प्रश्नोत्तर घ्या. नाना बोला. नाना. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, काल जी काही आपल्या पायऱ्यावर जी काही घटना घडली, असभ्य वर्तन त्या ठिकाणी झालं आणि त्या असभ्य वर्तनाच्या बाबतचं तुम्ही अशोभनीय आणि ते सत्ता पक्षाच्या आमदाराकडून झालं अध्यक्ष महाराज. आणि अध्यक्ष महाराज त्याच्यामध्ये तालिकेवर बसणारे सभापती पदावर असलेल्या त्याही व्यक्तीकडून झालेलं आहे, सन्माननीय सदस्याकडून. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक या ठिकाणी काल तुम्ही या ठिकाणी आम्हाला सांगितलं होतं की मी सगळं तपासून मी कारवाई करतोय. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की त्याचं समर्थन आम्ही करणार नाही. अध्यक्ष महाराज, आम्हाला इथं काही हे करायचं नाही. आपला निर्णय आम्हाला अपेक्षित आहे. निर्णय हा सकारात्मक असावा अशी आमची विनंती आहे. अध्यक्ष महाराज, कालच्या घटनेचं, कारण की काल त्यांनी केलं, उद्या आम्ही करू त्या पद्धतीचं. हा जो आपला कॅम्पस आहे अध्यक्ष महाराज, इथं या पद्धतीचं वर्तन करण्याचा अधिकार कोणालाच नाही अध्यक्ष महाराज. आणि अशा पद्धतीचं राष्ट्रीय नेत्यांच्या बद्दलचं, कारण की पवार साहेबांच्या बद्दलचं सुद्धा वक्तव्य सभागृहामध्ये सातत्यानं होते. अशा राष्ट्रीय पदावर असलेल्या नेत्यांच्या बद्दलचं अपमानजनक अशी भूमिका सातत्याने या सभागृहात होत राहील आणि ते सत्ता पक्षाकडून होत राहील. ती गोष्ट कधी मान्य होऊ शकत नाही. आपल्या विधानसभेला एक मोठी परंपरा अध्यक्ष महाराज, आणि या परंपरेला या सत्तेच्या गरमीमुळे आणि सत्तेची जी माज आहे त्या माजाच्या भरोशावर या पद्धतीने हे वागत असतील तर अध्यक्ष महाराज हे खपवून घेतले जाणार नाही. आपण आम्हाला न्याय द्या आणि याला तातडीनं जे कोणी त्याच्यामध्ये असतील अध्यक्ष महाराज त्यांना निलंबित करा, ही मागणी अध्यक्ष महाराज आमची या ठिकाणी आहे आणि तातडीने कारवाई ऐकूया. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये सन्मानाने विरोधी पक्ष नेत्यांनी काल हा विषय उपस्थित केला, आज यांनी उपस्थित केला, त्यांचा अधिकार आहे. कालही अध्यक्ष महोदय सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सदनामध्ये स्पष्ट केलं की या पद्धतीचं या आवारामध्ये कुठल्याही पद्धतीचं असभ्य आणि असंसदीय वर्तन हे आम्हाला मान्य नाही. अशा पद्धतीने सत्ताधारी पक्षाकडून याच्या पुढे होणार नाहीची काळजी घेतली जाईल, हे स्पष्ट केलं अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे आज हा विषय स्पष्ट झाल्यानंतर पुन्हा एकदा त्यांना मांडायचा मांडू द्या, पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री स्पष्ट करतील. पण अध्यक्ष महोदय, माझं म्हणणं असं आहे, मग याच आवारामध्ये याच सदनाच्या पायऱ्यांमध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांना खोके बोके बोलतात, त्यावेळेला काय होतं अध्यक्ष महोदय? का त्यावेळेला गप्प बसतात? ते संविधानिक पदावर मुख्यमंत्री पदावर आहेत का? खोके बोके हे ज्या वेळेला बोललं जातं ते कसं चालतं? बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. अहो मी उभा आहे, तुम्ही असं काय करता? मी उभा आहे ना, तुम्ही बसून द्या. घ्या, बसून घ्या, बसून घ्या. नाही हे चालणार नाही. बसून घ्या तुम्ही, बसून घ्या तुम्ही, बसून घ्या. बसा. नाही अजिबात नाही. बसा, खाली बसा. हे बघा, काल विधिमंडळाच्या आवारात जी घटना घडली त्या संदर्भातची माहिती आणि तो मुद्दा सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी सभागृहात मांडली. त्या विषयाचं खुलासा विरोधी पक्ष नेत्यांनी ज्या प्रकारे भूमिका घेतलेली तशीच भूमिका सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनीही घेतली. मी काल रुलिंग देताना असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या संपूर्ण घटनेचा अहवाल सुरक्षा यंत्रणेकडनं मी मागवून घेईन. थांबा, ऐकून घ्या. जो मी मागवलेला आहे त्या संदर्भातलं फुटेजही मी बघीन आणि ते झाल्यानंतर मी स्पष्ट ताकीदही दिलेली आहे, स्पष्ट असे निर्देशही दिलेले आहेत की यापुढे अशा प्रकारची घटना
जर का विधिमंडळाच्या आवारात विधान भवनाच्या आवारात घडली तर कठोर कारवाई केली जाईल. त्यामुळे बसा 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 त्यामुळे त्यामुळे आता मला ते संपूर्ण प्रकरणासंदर्भातला अहवाल येऊन त्याचा मला अभ्यास करू दे आणि आपण त्यानंतर योग्य निर्णय घेऊ. आता आपण प्रश्न उत्तर सुरू करू. चला बसून घ्या बसून घ्या बसून घ्या. असं नाही चालणार. बोला. सन्माननीय अध्यक्ष महाराज, कालच्या प्रकरणाबद्दल आपण आता सभागृहामध्ये सांगितलं, तुम्ही व्हिडिओ फुटेज पाहतो तो आपण सांगितलं, त्याच्यावर आमचं समाधान आहे. पण त्याच्या सगळ्याची चौकशी करत असताना अहवाल बघितल्याशिवाय निर्णय घेऊ का? अहवाल बघितल्याशिवाय निर्णय घेऊ का? एकतर्फी. सन्मान्य तुमचं काय, एक मिनिट, तुमचं काय, नाही नाही थांबा जरा. सन्मान्य नाना पटोलेजी, तुम्हाला मी सांगितलं, आत्ताच सांगितलं, काल सांगितलं, आज परत सांगतोय, माझ्याकडे अहवाल येतोय तो येऊ दे, काय घडलंय ते नेमका बघू दे, त्यानंतर आपण ठरवू. असं नाही चालणार, असं चालणार नाही. मी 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 प्रिन्सिपल्स ऑफ नॅचरल जस्टिसच्या विरुद्ध जाऊन कामकाज करणार नाही, अजिबात चालणार नाही. तुम्ही जागेवर बसा, तुम्ही जागेवर बसा, आपण कामकाज चालवूया. मी सभागृहात सांगितल्याप्रमाणे संपूर्ण घटनेची माहिती घेतल्यानंतर योग्य निर्णय घेईन. आपण जागेवर बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. महोदय, आपण या प्रकरणाची चौकशी करत असताना या संपूर्ण अधिवेशनाच्या कालावधीमध्ये या संपूर्ण विरोधी बाकांकडनं पायऱ्यांवर बसून माननीय मुख्यमंत्र्यांच्या बद्दल, आमच्याबद्दल खोके ठोके बोके बोके हे जे बोललं गेलं ते सुद्धा आपण तपासून बघा, त्याच्या सुद्धा व्हिडिओ क्लिप मागवा आणि या सगळ्याचा एकत्रपणाने आपण निर्णय द्या. अशा पद्धतीने आपण त्यांना सुद्धा समज द्या. अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महोदय, सन्माननीय नाना पटोले साहेबांनी इथं एक मुद्दा उपस्थित केला, त्याला काही आशिष शेलार साहेबांनी आणि सन्माननीय शंभूराज देसाई साहेबांनी पण काही मांडली. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की आपण हे बघा, निर्णय हे बघा, हे काही रेकॉर्डवर घेतलं जाणार नाही. जे आपली जागा सोडून वेलमध्ये उभे आहेत आणि बोलतायत त्यांनी बोललेला एकही शब्द रेकॉर्डवर घेतला जाणार नाही. रेकॉर्डवर मंत्री महोदय, आपण रेकॉर्डवर काही एक रेकॉर्डवर घेणार नाही आहोत. महाराज, देशाचे सन्माननीय पंतप्रधान आहे, 23 कोटी मतदारांनी निवडून दिलाय. कोणाच्या अवकातीमध्ये नाही, कोणाच्या भिक्यानी पंतप्रधान पद नाही, पलफुट्या माणसाच्या पक्षाने मोदींना चोर म्हणला. अध्यक्ष महाराज सांग देणार नाही, ते तर बाहेरची भूमिका होती. अध्यक्ष महाराज, तुमच्या समोर मोदी साहेबांना सभागृहाची बैठक 20 मिनिटाकरिता स्थगित केली जात आहे.
20 यांचे सन 2021 हे दुसरे पावसाळी अधिवेशन, सन 2022 हे चौथे हिवाळी अधिवेशन या कालावधीत रजेचे अर्ज प्राप्त झाले आहेत. उपरोक्त सन्माननीय सदस्यांनी विधानसभेच्या बैठकांना अनुपस्थित राहिल्याबाबत रजेच्या अर्जात नमूद केलेली कारणे विविध निकषांची पूर्तता करीत आहेत. अतः उपरोक्त सर्व सदस्यांना उक्त कालावधीत विधानसभेच्या बैठकांना अनुपस्थित राहण्याची अनुमती देण्याबाबतचा प्रस्ताव माननीय अध्यक्ष महोदयांच्या निर्देशानुसार मी सभागृहासमोर मांडतो. मग कुठच्या राहतात तेवढ्या बघा. ठीक आहे, आता लक्षवेधी घेऊ. ठीक आहे, एक मिनिट 2 मिनिटं. विधानसभा सदस्यांच्या अनुपस्थितीबाबत सर्वश्री अनिल देशमुख 49 दिवस, श्री नवाब मलिक 23 दिवस, प्रदीप जयस्वाल 17 दिवस, ॲडव्होकेट केसी पाडवी 21 दिवस, विधानसभा सदस्य यांच्या सन 2021 चे दुसरे पावसाळी अधिवेशन ते सन 2022 चे चौथे हिवाळी अधिवेशन या कालावधीत विधानसभेच्या बैठकांना अनुपस्थित राहण्याची अनुमती देण्यात यावी. काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. अनुमती दिल्याबाबत संबंधित सदस्यांना कळवण्यात येईल. विनंती अर्ज सादर करणे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भुसावळ नगरपालिका हद्दीतील अमृत योजनेचे काम पूर्ण करण्याबाबत या विषयावरील विनंती अर्ज सभागृहाला सादर करतो. उपरोक्त विनंती अर्ज सभागृहास सादर झाला. सदर विनंती अर्ज विधानसभा विनंती अर्ज समितीकडे सुपूर्द करण्यात येत आहे. स्थगन प्रस्ताव. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. उदय, आपला तो अधिकार आहे, त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. परंतु एक गोष्ट अतिशय महत्वाची आहे. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष जे पूर्वी केंद्रामध्ये मंत्री होते ते हंसराज अहिर यांचा पुतण्या महेश अहिर आणि त्यांचे मित्र हरीश धोटे यांचे मृतदेह चंदगड नजीकच्या जंगलात फासावर लटकवलेल्या अवस्थेत आढळलेले आहेत. त्या मृत्यूमुळे एकच अध्यक्ष महोदय खळबळ उडालेली आहे. ते आत्महत्या केली असल्याचा दावा पोलीस करतायत. अध्यक्ष महोदय, चंद्रपूर पासून 1,500 किलोमीटर अंतरावरील अनोळखी जंगलात या दोघांनी अशी कशी आत्महत्या केली असेल यावर स्थानिकांचा विश्वास अध्यक्ष महोदय नाहीये. दोघांच्या मृतदेहाजवळ काही गोष्टी आढळून आलेल्या आहेत, त्यामुळे या प्रकरणाची संदिग्धता वाढलेली आहे. अध्यक्ष महोदय, आणि या दोघांनी पण घरी सांगितलं कुटुंबियांना की आम्ही दोघं उज्जैनला जातो, आणि 15 मार्चला मात्र त्या दोघांचे दूरध्वनी अचानक बंद झाले आणि कुटुंबियांनी चंद्रपूर शहर पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्या दोघांचा ज्यावेळेस तपास करायला सुरुवात केली त्यावेळेस चंदीगड येथे कजेअडी गावाजवळ जंगलात फासावर लटकवलेल्या अवस्थेत त्यांचे मृतदेह आढळून आलेले आहेत. आधार कार्डवरून त्यांची ओळख पटलेली आहे. अध्यक्ष महोदय, चंदीगड येथील स्थानिक पोलिसांनी सुद्धा ही आत्महत्याचा आहे असा दावा केला असला तरी घटनास्थळी आढळलेल्या वस्तूंमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, घटनास्थळी मिळालेल्या ह्या सगळ्या गोष्टीचा महेश अहिरनं घरातनं बेपत्ता होण्यापूर्वी काही रक्कम नेल्याची स्थानिकांच्या मध्ये चर्चा आहे. त्याच्यामुळे महेश अहिर आणि हरीश धोटे या दोघांच्या मृत्यूची कारणे उघड होणे आवश्यक आहे. राज्याच्या बाहेर घडलेल्या परंतु राज्यातल्या 2 युवा तरुणांची ही अशा प्रकारची घटना घडती ह्याच्याबद्दल नक्की काय स्थानिक संदर्भ आहे का याचाही अध्यक्ष महोदय तपास होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळं ही मी स्थगन ह्याचा दिलेला होता, परंतु ठीक आहे तुम्ही नाकारला, पण ह्याची गंभीरतेने चौकशी तरी सरकारला करायला सांगा आणि काय नक्की घडलंय हे त्या तपासांती समजलं. सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी दिलेल्या माहितीची सरकारने गंभीरपणे नोंद घेऊन उचित कारवाई करावी. चला नंतर लक्षवेधी नंतर चला. लक्षवेधी सूचना क्रमांक 1. नाही नंतर दाखवा तुम्ही. वितरित केला. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी पहिली. ठीक आहे, नंतर दाखवा. चला. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. जितेंद्र आव्हाडजी, तुम्ही अशी फलक वगैरे सभागृहात दाखवू नका. तुम्ही पहिली ते 8 ठेवा.
मी तुम्हाला संधी देणार आहे लक्षवेधी झाल्यानंतर. तुम्हाला पाहिजे तसं सभागृह चालणार नाही. तुम्ही खाली बसा. अध्यक्ष महोदय, ही जी पहिली लक्षवेधी आहे ती लातूर नांदेड थेट रेल्वे मार्गासंदर्भातला हा विषय आहे आणि मी आभारी की सन्मान्य मुख्यमंत्री सभागृहामध्ये या विषयावर सरकारच्या वतीने उत्तर देण्याच्या करता या ठिकाणी उपस्थित याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला कल्पना आहे की हे वर्ष अतिशय महत्त्वाचं आहे कारण की मराठवाड्याचा मुक्तीसंग्रामाचा अमृत महोत्सव वर्ष आहे आणि म्हणून मला अपेक्षा आहे की मुख्यमंत्री याच्यामध्ये काही सकारात्मक भूमिका घेऊन हा विषय मराठवाड्याच्या दृष्टीने महत्त्वाचा असल्यामुळे आणि मुक्तीसंग्राम वर्ष असल्यामुळे या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घेऊन शासन हा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवण्याच्या बाबतीमध्ये काही भूमिका घ्यावी अशी सुरुवातीलाच मी या ठिकाणी विनंती मुख्यमंत्री करणार आहे. अध्यक्ष महोदय, नांदेड लातूर हा जो मार्ग आहे हे एक मिसिंग लिंक आहे. म्हणजे आज रेल्वे जी आहे ती लातूरहून नांदेडला यायचं असेल तर लातूर रोड, परळी, परभणी असा जवळपास 212 किलोमीटरचं अंतर फिरून रेल्वेला यावं लागतं आणि ते साधारण त्या गोष्टीला 6 ते 7 तास लागतात अशी अवस्था आहे. म्हणजे जी रेल्वे मुंबईहून लातूरला येते ती लातूरहून नांदेडला पोहोचेपर्यंत मधला अवधी जो आहे तो लातूर रोड, परळी, परभणी असं 212 किलोमीटर हे साधारण 6 ते 7 तास लागतात या गोष्टीला. आणि राष्ट्रीय महामार्ग बाय रोडनी जर आलो तर 144 किलोमीटरचं अंतर आहे आणि तेच जर आपण रेल्वेने हे मार्ग टाकला, नांदेड लातूर कनेक्टिव्हिटी रोड रेल्वेने जर केली तर 100 किलोमीटरचा हा अंतर होणार आहे आणि त्याला केवळ फक्त 1 तासाच्या वर हा मार्ग वेळ लागणार नाही. 1 तासाच्या आत हे अंतर ज्याला आज 6 तास लागतात ते 1 तासाच्या आत हे अंतर हे मार्गी लागणार आहे. अध्यक्ष महोदय, मला मुख्यमंत्र्यांना ही बाब मुद्दाम विशद करायची आहे की आजच्या परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की आम्हाला बुलेट ट्रेनचं आपण एकीकडे पाहतोय, महाराष्ट्राची बुलेट ट्रेन अहमदाबादला चालली आहे, दुसरी बुलेट ट्रेन नागपूरकडे चालली आहे. चांगली गोष्ट आहे, आम्हाला काही तक्रार नाही आहे. परंतु वंदे भारत सारख्या 2 नवीन रेल्वेज आपण हायस्पीड रेल्वे महाराष्ट्रामध्ये सुरू केलेल्या आहेत. आमचं म्हणणं मराठवाडा यातून पूर्णपणे वगळलेला आहे रेल्वे मंत्रालयाने आणि म्हणून हे मार्ग जास्तीत जास्त लोक पुण्याला शिक्षणाकरता जाणारा मोठा वर्ग आहे. त्याचबरोबर मुंबईकडे जाणार सुद्धा 12 तास लागतात. हा मार्ग जर लातूर मार्गे जर हा विषय जर 100 किलोमीटरचं अंतर 1 तासात गेलं तर पुण्याला जायला जेमतेम 6 ते 7 तासामध्ये अंतर हे पुण्यापर्यंत गाठता येईल आणि पुण्यात मुंबई 2-2.5 तासामध्ये म्हणजे थेट लातूर, नांदेड, लातूर, पुणे आणि पुढे मुंबई हा मार्ग अतिशय सोयीचा होणार आहे. विद्यार्थ्यांसाठी सोयीचा होणार आहे, लोक जी मुंबईला येतात त्यांच्यासाठी सोयीचा होणार आहे. पण मला मुद्दाम विशद करायचं आहे थोडं थोडक्यात की हे विषय सातत्याने लावून धरत असताना याकडे दुर्लक्ष होत आहे. आपण समृद्धी महामार्गाचा निर्णय मागच्या काळात घेतला, चांगली गोष्ट झाली. मराठवाड्यामध्ये समृद्धी आता जाणार आहे, त्याला भूसंपादन कारवाई झाली, पुढची कारवाई जर आपल्या स्तरावर झाली तर तो लवकर विषय मार्गी लागेल. पण रेल्वेचा हा जो मार्ग आहे, जी आपली हायस्पीड रेल्वे आपले जे कॉर्पोरेशन आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारचा समभाग आहे, ज्याच्यामध्ये आपल्याकडे ज्याला आपण आपल्या भागीदारीतून म्हणजे रेल्वे राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या एकंदरीत भागीदारीतून हे जे आपण समभाग धोरण स्वीकारून जे हायस्पीड रेल्वे कॉर्पोरेशन जे निर्माण केलेलं आहे त्याच्यातून आपल्याला हा विषय मार्गी लावता येईल. आणि म्हणून मला मुख्यमंत्र्यांना विनंती करायची आहे, हा प्रस्ताव तुमचं निवेदन मी पाहिलेलं आहे, हा प्रस्ताव माझ्या काळात मी 2-3 बैठका घेतल्या, पण तदनंतर हा प्रस्ताव केंद्राकडे जाण्याची कारवाई आहे ती अद्याप झालेली नाही आहे. तर मला आपल्याला विनंती करायची, हा प्रस्ताव तातडीने आपण केंद्राकडे केव्हा पाठवणार आहात हा त्यातला एक विषय आहे. आणि दुसरा विषय जो आहे खर्च जो आहे, म्हणजे आपणच निवेदनात म्हटलेलं आहे या प्रकल्पाला जास्तीत जास्त 3,000 कोटी रुपयाच्या आतच होणार आहे. साधारण 3,012 कोटीचा खर्च आज आहे. आज निर्णय नाही घेता 2 वर्षात 5,000 कोटीच्या वर जाईल ते. त्यामुळे 3,000 कोटी जर करायचं असलं तर केंद्र शासन, राज्य शासन आणि महारेल त्या तिघांच्या संयुक्त आता पाठवून तरी द्या. मग काय आपल्या त्या तिन्हीमध्ये कर्जाचं विभाजन कसं करायचंय. राज्य शासनाने म्हणजे राज्य शासन किमान 20% रक्कम जरी घातली तर केंद्र सरकारची रक्कम आणि महारेलची रक्कमचं कर्ज जरी घेतलं तर मोठा हा विषय सुखकर सोपा होणार आहे. तर मुख्यमंत्र्यांकडून मला अपेक्षा आहे की मुक्ती संग्रामाच्या वर्षामध्ये मराठवाड्यातील लातूर नांदेड कनेक्टिव्हिटी आणि पुढे
पुणे मुंबई कनेक्टिव्हिटी चांगली होणार आहे. म्हणून 100 किलोमीटरचा मार्ग जो 1 तासात नेणं सोपं होणार आहे, त्याकरता सरकार केंद्र सरकारकडे राज्य शासनाचा प्रस्ताव आपला वाटा उचलून केंद्र सरकारने लोनच्या माध्यमातून हे करण्यास तयार आहे का, नंबर 1. आणि प्रस्ताव आपला केव्हा पाठवणार आपण केंद्राकडे, हा माझा दुसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेबांनी रेल्वेचा विषय लक्षवेधी च्या माध्यमातून लातूर, वरळी, वैजनाथ, परभणी ते नांदेड या संदर्भातली लक्षवेधी अतिशय महत्त्वाची आहे, वस्तुस्थिती आहे. यामध्ये 212 किलोमीटरचं जे अंतर आहे ते 91 किलोमीटरवर येणार आहे रेल्वेचं, आणि रस्त्याचा तर आणखी जो काही वेळ लागतो तो जास्तीचा लागतो. आणि ज्याला 5-6 तास लागतात ते 1 तासावर ते अंतर येऊ शकतं. कारण शेवटी आपण या राज्यामध्ये अनेक प्रकल्प समृद्धीसारखे राबवतोय, ॲक्सेस कंट्रोल रस्ते, आणि त्याचबरोबर रेल्वेचे देखील जे प्रकल्प आहेत. चव्हाणसाहेब, आपल्याला माहीत आहे की मागच्या 2.5 वर्षामध्ये आपण हे सगळं बंद होतं, म्हणजे आपण जे बंद होतं ते होतं बंद. आता आपलं सरकार आल्यानंतर आम्ही तो तातडीने निर्णय घेतला की रेल्वेच्या प्रकल्पाला राज्य शासनाचा हिस्सा देखील देण्याचा निर्णय आपण घेतलेला. तर यामध्ये एवढंच आहे, दादा नाही माहिती आहे ते, त्याला किंमत आहे 3012 कोटी. आणि यामध्ये महाराष्ट्र शासन 50%, 10% रेल्वे, 40% कर्ज, असं 50-50% हे प्रस्ताव असतो. आणि त्याबरोबर आपण एक पॉलिसी देखील बनवली आहे की जे काही IRR जो असतो यामध्ये, म्हणजे इंटरनल रेट ऑफ रिटर्न, हे 10% जास्त असेल तर केंद्र शासन तो तातडीने राबवते. पण 10% IRR कमी असेल तर मग ते आपण राज्य शासनाला आपल्याला तो सहभाग देऊन तो प्रकल्प करायचा असतो. आणि यामध्ये खरं म्हणजे रेल्वेची बाब जी आहे ती केंद्र शासनाच्या सूचीतली आहे, तरी सुद्धा शेवटी आपल्या राज्यातल्या लोकांना फायदा होत असतो यामध्ये. त्यामुळे आपण अशा प्रकल्पांमध्ये राज्याचा सहभाग, लँड ॲक्विजिशन हे आपण करण्याची आवश्यकता असते. शेवटी केंद्र सरकार रेल्वेचे प्रकल्प राबवत असला तरी सुद्धा या ठिकाणी राज्यातल्या जनतेला त्याचा फायदा होत असतो. आणि त्यामुळे हा जो प्रस्ताव आहे तो आपण वित्त व नियोजनकडे पाठवला होता 8/3/22 आणि त्यानंतर वित्त व नियोजनचा अभिप्राय 7/6/2022 रोजी अशोकराव या ठिकाणी आला. आणि नियोजन आणि वित्त विभागाचं ओपिनियन आहे की राज्य शासनाने एक रेल्वेची पॉलिसी तयार करा. आता पॉलिसीप्रमाणे आपण या ठिकाणी 50-50% आहे, 60-40 पण आहे. पण आपण त्या उपर जर 10%च्या खाली IRR असेल तर मग 70-30, 80-20 अशा प्रकारची एक पॉलिसी तयार केली आहे. म्हणजे 50-50 तर आहेच, 60-40 आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो की हे वित्त व नियोजन चं आता आपण ओपिनियनला त्यांच्याकडे पाठवलेलं आहे. कॅबिनेटमध्ये आपण घेऊ आणि कॅबिनेटमध्ये घेतल्यानंतर या ठिकाणी अंतिम निर्णय आपण घेऊ. कारण याचा कारण आपल्याला मी सांगतो की आपल्याकडे जे प्रकल्प आहेत, आता जे सध्या चालू असलेले प्रकल्प तर 60-40, 50-50 वर सुरू आहे, परंतु मागणी असलेले देखील प्रकल्प जे आहेत हे मूर्तिजापूर, यवतमाळ, आर्वी, वर्धा, ब्रॉडगेज आहे, हातकणंगले, इचलकरंजी आहे, लातूर रोड, गुलबर्गा आहे, डहाणू नाशिक आहे, किनवट, सगळं मी वाचत नाही, असे 29 प्रकल्प अशोकराव आपल्या याच्यामध्ये यादीमध्ये आहेत. त्यामुळे आपण हा जो आपला लातूर, परळी, वैजनाथ, परभणी ते नांदेड याला आपण प्राथमिकता दिलेली आहे. आणि नक्की याच्यामध्ये आपण नाही परळी नाही, लातूर, वैजनाथ, परभणी ते नांदेड असा आहे ना, तो फिरून जातो. हा, तो आपण डायरेक्ट करतोय लातूर नांदेड, बरोबर ना. लातूर नांदेड हा डायरेक्ट केल्यामुळे हे अंतर वाचेल आणि लोकांना त्याच्यामध्ये फायदा होईल. त्यामुळे आपण हा पॉझिटिव्हली घेतलेला आहे आणि यामध्ये आपण कॅबिनेटमध्ये हा घेऊ आणि राज्य सरकारकडे आपण मंजुरीसाठी पाठवू. चव्हाण साहेब बोला ना.
अध्यक्ष महोदय, आता आपण जे म्हणाला की वित्त व नियोजन विभागाकडे प्रस्ताव किंवा ते म्हणतात धोरण ठरवावं लागेल, राज्यामध्ये एवढे प्रस्ताव प्रलंबित आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला अनेक वेळा आपण पाहतो की कुठल्याही नवीन कामं घ्यायचं झालं की वित्त नियोजन खोडा घालते त्याच्यामध्ये. अनेक वेळा आपण ओव्हररूल करतो ना, की म्हणून मगाशी आपल्याला म्हणालो की वित्त व नियोजनच्या भानगडीत गेला ते होणारच नाही. आणि म्हणून IRRचा उल्लेख जर आपण केला, माझं म्हणणं एवढंच आहे की मराठवाड्याचं यंदाचं वर्ष लक्षात घेता एक विशेष बाब म्हणून या गोष्टीला प्राधान्य द्या. वेळेचं आणि इंधनाची बचत होणार आहे याच्यामध्ये, हा महत्वाचा त्यातला भाग आहे. आणि म्हणून ते लक्षात घेता IRRच्या भानगडीत जास्त न जाता मग ते 50-50% प्रमाणात करायचंय, 70-30 मध्ये करायचंय, 20-20 आणि 60 मध्ये करायचं, हा जो प्रपोर्शन आहे एकदा केंद्राकडे प्रस्ताव गेल्यानंतर ती बैठक होते आणि त्या बैठकीमध्ये प्रपोर्शन किती असलं पाहिजे याच्यावर चर्चा होते. आणि म्हणून मला वाटतं 3000 कोटी हा फार मोठी गोष्ट नाही राज्य सरकारकरता. आणि म्हणून माझी विनंती आहे, इतर मार्गाशी कनेक्ट न करता एक विशेष बाब म्हणून हा प्रकल्प यंदाच्या वर्षामध्ये मराठवाड्या दृष्टीने महत्वाचा असल्यामुळे विशेष बाब म्हणून केंद्राकडे पाठवून तो मंजूर करून घेणार का, अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, अशोक चव्हाण साहेबांनी मराठवाडा या विभागासाठी हा अतिशय प्रकल्प महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच आपण नांदेड जालना पण केला, आपल्याला माहित आहे. त्यामुळे यामध्ये याच्यामध्ये वित्त आणि फायनान्सचं काही अडचण येणार नाही, कारण आपण याला आपण प्राधान्य देणार आहोत. आणि शेवटी हा जेवढं आपण आपलं पॉलिसीच आहे की जे अंतर आहे, मग रस्त्यावरचं अंतर असू द्या किंवा रेल्वेवरचं अंतर असू द्या, हे कमी जसं होईल, कमी केल्यामुळे वेळही वाचेल, लोकांना त्याचा फायदा होईल, हे आपलं सरकारचं धोरण आहे. मागच्या वेळेस मी काय बोलत नाही, पण आता यावेळेस आपण धोरण घेतलेलं आहे की हे जे काही लोकांना सोयीचं आहे तेच आपण करणार. त्यामुळे हा जो तुमचा नांदेड लातूर नांदेड हे डायरेक्ट जे अंतर कमी करण्याचा जो प्रस्ताव आहे अतिशय चांगला आहे आणि हा लोकांना दिलासा देणारा आहे. यामध्ये मुख्यमंत्री म्हणून जे काही तातडीने करायचं जे बाब आहे ती नक्की आपण केली जाईल. राजेश पवार. सन्माननीय अध्यक्ष महोदय, नांदेड हे मराठवाड्यातील एक प्रमुख शहर तर आहेच, परंतु या ठिकाणी जागतिक स्तरावरील प्रसिद्ध असा या ठिकाणी मोठा गुरुद्वारा देखील आहे. नांदेडला या गुरुद्वाराच्या दर्शनासाठी भारतातूनच नव्हे तर जगाच्या अनेक देशातून या ठिकाणी भाविक येत असतात. परंतु या ठिकाणची विमानसेवा सुद्धा मागील 2 वर्षापासून बंद आहे. त्याचप्रमाणे तरीसुद्धा या ठिकाणी मी केंद्र सरकारचे आभार व्यक्त करतो की त्यांनी नांदेड बिदर या नवीन रेल्वे मार्गासाठी भरीव तरतूद केली. त्याचबरोबर राज्य शासनाने सुद्धा जालना नांदेड या समृद्धी महामार्गासाठी भूसंपादनासाठी भरीव तरतूद केलेली आहे आणि एक नवीन महामार्ग त्या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग देखील राज्य सरकारने या ठिकाणी जाहीर केलेला आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे आदरणीय सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी यांचे आभार व्यक्त करतो. माझा स्पेसिफिक प्रश्न हा आहे की या ठिकाणी नांदेडचं हे सर्व महत्त्व पाहता या ठिकाणी आदरणीय चव्हाण साहेबांनी जी मागणी केली ती तर झालीच पाहिजे, परंतु त्याचबरोबर आता जो मार्ग आहे रेल्वेचा नांदेड मुंबईचा, या मार्गावरती आपण बुलेट ट्रेन किंवा वंदे मातरम ट्रेन चालू करण्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय राज्य शासनाच्या वतीने केंद्राकडे विनंती करतील का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो बुलेट ट्रेनच्या बद्दल मुद्दा उपस्थित केलाय, हो नाही असं काय हो म्हणून का परत उत्तर द्यायचं आहे, त्यामुळे तो तपासून घेऊ. शेवटी बुलेट ट्रेन आपल्या प्रधानमंत्री महोदयांचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. शेवटी आपल्या सरकारची पॉलिसीच आहे म्हणून तर आपण हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग केला. कारण रस्त्यावरून पण आपल्याला अंतर आपण MTHL पण करतोय. अशोकराव, MTHL म्हणजे काय? शिवडी नावाशिवा ट्रान्स हार्बर लिंक 4 शहरातून जायला लागतंय, 2-2.5 तास लागतात. हा MTHL या ऑक्टोबर-नोव्हेंबर मध्ये कंप्लीट होईल. फक्त 15 मिनिटात रायगडमध्ये माणूस पोहोचेल, फक्त 15 मिनिटात. हे सरकारची पॉलिसी आहे, धोरण आहे. त्यामुळे या बुलेट ट्रेनच्या बद्दल देखील आपण बाब तपासून घेऊ आणि त्याच्यावर मार्ग काढू. अध्यक्ष महोदय, बघा हा जो मार्ग आहे तो किमान 4 तासांनी कमी होणार आहे नांदेड लातूर. आणि त्याचबरोबरीने आजच आपण जर 2 लेन ट्रॅक जर टाकले मुख्यमंत्री महोदय, की काय होतं
एकदा ट्रेन जर निघाली, समजा आता अंकाईच्या पुढे गेलं तर संभाजीनगर येतं, त्यानंतर नांदेड पर्यंत 4 तासामध्ये जातो, परंतु मध्ये बरेच क्रॉसिंग येतात आणि या क्रॉसिंग मुळे एक्सप्रेस सारखे मोठ्या मोठ्या ट्रेन 1-1 तास 1.5 तास त्यांना थांबायला लागतं प्रत्येक ठिकाणी. तर माझी हंबल रिक्वेस्ट आहे, एक तर इलेक्ट्रिफिकेशन मध्येच हा पूर्ण प्रोजेक्ट झाला पाहिजे. लातूर आणि संभाजीनगर याचं सुद्धा कनेक्शन शॉर्ट मध्ये होणार आहे आणि 2 लेन मध्ये जर झालं तर कायमस्वरूपी आपल्याला त्यावेळेला 5 पटीनं खर्च वाढतो. तो न वाढण्याकरता आपण हे 2 लेन मध्ये आणि इलेक्ट्रिफिकेशन मध्ये करणार आहात का? बाकीचे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिले की केंद्र सरकारने आपण जाणार आहात. आपले आभार मुख्यमंत्री महोदय. आणि आपल्या सरकार आल्यापासून रेल्वेमध्ये आपण चांगलं जाळं विणतोय, पण इलेक्ट्रिफिकेशन आणि 2 लेन मध्ये ह्या ट्रॅक्स आपण करणार का? सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य प्रशांत बंब यांनी सूचना केलेली आहे. ही तपासून बघितली जाईल की शेवटी या तांत्रिक बाब आहे, त्यामुळे आपल्याला त्याची फिजिबिलिटी, व्हायबिलिटी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे आपल्याला तपासून घ्याव्या लागतील. शेवटी जे चांगलं आता ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेली आहे, जेवढं चांगल्यात चांगला प्रकल्प करण्याची भूमिका राज्य सरकारची आणि केंद्राची आहे. अशोक चव्हाण साहेब. आता या ठिकाणी बुलेट ट्रेनचा उल्लेख झाला म्हणून मुख्यमंत्र्यांना मला निदर्श जाणायचं आहे की मराठवाड्यातील अनुशेषाचा जो मुख्य मुद्दा आहे तो मुंबईपासून मराठवाड्याचं असलेलं अंतर आज जवळपास 600 किलोमीटर हा मुंबईपासून मराठवाडा 550 ते 600 किलोमीटर हा अंतर पडत आहे आणि त्याला पार करण्याकरता 12 ते 13 तासाचं अंतर आहे आणि 12-13 तास जात असताना माल वाहतूक असो किंवा पॅसेंजर ट्रॅफिक असो हे लक्षात जर घेतलं तर आता आपण समृद्धी घेतलेला आहे. आपण नागपूर करता समृद्धीला आपण नवीन लँड ॲक्विजिशनची गरज नाही, कारण की समृद्धीचं जे काही भूसंपादन होणार आहे तिथेच आपल्याला बुलेट ट्रेन आपण नेतोय. आता राजेश पवार यांनी उल्लेख केला त्याचप्रमाणे त्याच धर्तीवर मला तोच विषय आहे माझा. आता नितीन गडकरी यांनी नांदेड ते हैदराबादचं नवीन मार्ग देण्याचं मान्य केलेलं आहे. मधल्या काळात आपल्याच काळामध्ये आपण औरंगाबाद संभाजीनगर पासून ते पुण्यापर्यंत नवीन मार्ग आपण मान्य केलेला आहे. त्याची काम केंद्र शासन हायवेच्या माध्यमात नॅशनल हायवेच्या काम करण्याच्या बाबतीमध्ये तयारी करत आहे. मला एवढंच म्हणणं आहे की आज आपण विचार जरी केला तरी 4-5 वर्ष तरी होत नाही हे काम, कारण मोठं प्रकल्प आहे, पैसाही अधिक लागतो. हायस्पीड रेल्वे न्यायची असेल बुलेट ट्रेन तर त्याला खर्च अधिक आहे. त्यामुळे किमान आपल्याला डीपीआर तयार करण्याच्या बाबतीमध्ये आणि फिजिबिलिटी तयार करण्याच्या बाबतीमध्ये जी काही प्रक्रिया करावी लागते, आज सांगितलं उद्या होणार नाही, हे 2-3 वर्ष कमीत कमी लागणाऱ्या गोष्टीला, पण सुदैवाने भूसंपादन करायची गरज यासाठी पडणार नाही, कारण समृद्धीच्या बरोबरीच हा रेल्वे मार्ग राहणार आहे. नवीन करायची गरज नाही. आपण या बुलेट ट्रेनमध्ये सर्व खर्च जो आहे भूसंपादन राज्य शासनाने करावा असं अपेक्षित असतं. त्यामुळे या सगळ्या लाईन्सला आपल्याला भूसंपादन आपण ऑलरेडी करतोय, मग नॅशनल हायवेचा असो किंवा समृद्धीचा असो मराठवाड्यातल्या, हे करत असताना त्याच्याबरोबर बुलेट ट्रेनचाही प्रस्ताव तत्वता मान्य करून तो केंद्र शासन डीपीआर तयार करून MSRDC किंवा अन्य महारेलच्या माध्यमातून तयार करून आपण जर केंद्राकडे पाठवला तर किमान 2-3 वर्षानंतर किमान हा प्रकल्प मार्गी लागेल अशी अपेक्षा. तत्वता तरी मान्यता आपण द्याल का अशी माझी विनंती आपल्याला आहे. बोला साहेब. अध्यक्ष महोदय, अशोकराव चव्हाण साहेबांनी मुंबई नागपूर जसा समृद्धी हायवे झाला त्याला पॅरलल बुलेट ट्रेन करता येईल का या बाबतीमध्ये या ठिकाणी सूचना केलेली आहे. नक्कीच सूचना स्वागतार्ह आहे आणि चांगली आहे, कारण शेवटी आता आपण समृद्धी हायवेने जे 12, 13, 14 तास लागत होते ते आपण 6-7 तासावर हे अंतर आणणार आहोत. हे आता पुढच्या काही 6-7 महिन्यामध्ये 8 महिन्यामध्ये हे कंप्लीट तो शिर्डीच्या पुढचा देखील टप्पा होतोय. आता एक सिन्नरपर्यंत झाला आहे, पुढचा आणखी पुढे आपण येतोय. आणि हा होत असताना जर बुलेट ट्रेन आपल्याला या ठिकाणी जर केली पॅरलल मराठवाड्यासाठी तर नक्की त्याचा फायदा आपल्या मराठवाडा भागाला होईल. नक्की त्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक विचार केला जाईल. सगळ्या ज्या काही तांत्रिक ज्या बाबी आहेत नाही त्याच्या बाबतीमध्ये मी स्वतः बैठक घेतो, बोलवतो अधिकाऱ्यांना संबंधित, आणि आपल्याला त्याची फिजिबिलिटी, व्हायबिलिटी ज्या काही सगळ्या बाबी आहेत त्या आपण तपासून घेऊ. शेवटी प्रकल्प महत्त्वाचा आहे आणि तो विचार करण्यासारखा आहे, त्यामुळे याचा विचार आपल्याला नक्की करता येईल. बालाजी कल्याणकर. अध्यक्ष महोदय, ते माझं लक्षवेधीवर मी उभा आहे बोलण्यासाठी. अध्यक्ष महोदय,
जे लातूर नांदेड लातूर असं जे रेल्वे मार्ग ब्रॉडगेज आहे जे प्रकल्प, मला पेशीके प्रश्न आहे की हे विशेष मराठवाडा मुक्ती संग्राम दिन 75 आपल्याला करायचं आहे शासनाला, आणि या निमित्ताने मला मुख्यमंत्री साहेबाला विचारायचे की हे प्रकल्प किती दिवसात आणि किती वेळेत म्हणजे किती दिवसात होईल आणि तात्काळ किती दिवसात मार्ग लागल यानुसार. आणि आताच म्हणलं तसं राजेश पवारने सांगितले की नांदेड जिल्ह्यासाठी मोठं शैक्षणिक क्षेत्र आहे अध्यक्ष महोदय. विद्यार्थ्यांचं पूर्ण जिल्ह्यातून नांदेड जिल्ह्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थी तर राहतात आणि ते लातूर एक अगोदरचं शिक्षण क्षेत्र खूप मोठं होतं आणि तिथले सुद्धा विद्यार्थी त्या नांदेड जिल्ह्यात येतात. त्यासाठी आपल्याला मार्ग वेळ कमी लागण्यासाठी जे विद्यार्थ्यांना सोयी होण्यासाठी त्यासाठी कमी वेळात आपण रेल्वेनं जर लवकर गेलं तर एक बसनं गेलं तर 3 तास लागतात साहेब अध्यक्ष महोदय. आणि हे जर आपण हे प्रकल्प जर केला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन 75 वर्षे निमित्त तर शासनाचं खूप चांगलं होईल, एक विद्यार्थ्यांना सोयीस्कर होईल. मला मुख्यमंत्री साहेबांना विशेष विचार किती वेळात तात्काळ मार्ग लावसाल का म्हणून. अध्यक्ष महोदय, मी यापूर्वी देखील याच्यावर उत्तर दिलेलं आहे. बालाजी कल्याणकर सन्मान्य सदस्य यांनी जे अंतर आहे लातूर नांदेड ते कमी करण्यासंदर्भात लवकरात लवकर आपल्याला हा प्रकल्प कसा करता येईल, कधी करता येईल या बाबतीमध्ये प्रश्न उपस्थित केला आहे. तर मी मगाशी सांगितलेलं आहे की यामध्ये आपण कॅबिनेटमध्ये हा लवकर विषय घेऊन यामधून आपण केंद्र सरकारकडे पाठवू. आणि वैयक्तिक शेवटी हा जो काही आपण लातूर नांदेड हा सगळ्यांच्या दृष्टीने आणि मराठवाड्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे आणि मराठवाडा मुक्ती संग्रामाला देखील यावर्षी आपण सगळीकडे सादर करतोय आणि त्या दृष्टीने हे जे प्रकल्प आहेत हे मार्गी लागले पाहिजे. यासाठी आपल्याला लवकरात लवकर आपण निर्णय घेऊ. बालाजी, तुमचा तुम्हाला आधीच मी तुमच्या प्रश्नावर मी उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही मोठे नेते आहात, तो आपला एक छोटा कार्यकर्ता आहे, त्यामुळे तोही पाठपुरावा करतोय, आपणही करताय. त्यामुळे शेवटी लोकांना जनतेचा विषय आहे आणि तुम्हालाही धन्यवाद देतो बुलेट ट्रेनला आपण पाठिंबा दिल्याबद्दल. बुलेट ट्रेन पाठिंबा म्हणजे आपल्याला बाबा बोलतात नाही, पण शेवटी आपल्याला हे अंतर जे आहे मग ते रेल्वेचं असेल, रस्त्यावरचं असेल आणि या बुलेट ट्रेनच्या प्रवासाचं असेल, जेवढं लवकर करता येईल. शेवटी आपण ऍक्सेस कंट्रोल रस्ते का करतो? पुणे मुंबई केला त्याच्यामुळे फायदा झाला, समृद्धी केला त्याच्यामुळे फायदा होतोय. असे ऍक्सेस कंट्रोल रस्ते पण अशोकराव चव्हाण साहेब आपण राज्यामध्ये ऍक्सेस कंट्रोलचं ग्रीड पण करतोय आणि त्याच्यामुळे काय जे वळसा घालून जावं लागतं, जास्ती वेळ जातो आणि त्यामुळे या सगळ्या मधून लोकांना मोठा दिलासा मिळेल आणि हा देखील आपला लातूर नांदेड जो आहे हा देखील डायरेक्ट झाल्यामुळे याचा फायदा होईल. तर याला जास्तीत जास्त जेवढा गती देता येईल ते आपण देऊ आणि हा प्रश्न आपण मार्गी लावू. केंद्राकडे हा प्रस्ताव पाठवू आणि त्याचा पाठपुरावा देखील आम्ही करू. या लक्षवेधीच्या माध्यमातून आताच मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं अनेक प्रकल्प हाती घेतलेले आहेत, जसं मूर्तिजापूर, यवतमाळ. मी या निमित्तानं अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेल. प्रश्न हो ना ते सांगायला लागेल ना काय घटना आहे तर मूर्तिजापूर प्रश्न विचारा. मूर्तिजापूर, दर्यापूर, अचलपूर ही सुद्धा रेल्वे आहे आणि गेल्या 100 वर्षापासून ते आतापर्यंत सुरू होती. तर या निमित्तानं अध्यक्ष महोदय मी मुख्यमंत्री महोदयांना एवढंच विचारू इच्छितो की तो आहे तो अस्तित्वातला रेल्वे मार्ग सुरू करणार काय किंवा त्याचा ब्रँड मूर्तिजापूर, अचलपूर फार जुनी रेल्वे आहे आणि जवळपास 100 वर्ष झाले त्यांना. नॅरोगेज आहे, ब्रॉडगेज करायचं आहे. शकुंतला, आम्ही त्याला शकुंतला म्हणतो, ती सुरू करणार काय किंवा. अध्यक्ष महोदय, या मागणी असलेल्या यादीमध्ये हा तुमचा यवतमाळ, मूर्तिजापूर, अचलपूर, बैतूल असा हा जो काय रेल्वेचा जो मार्ग आहे हा आपल्या यादीमध्ये आहे
आणि नक्की त्याच्यावर सकारात्मक आपण विचार करू आणि त्याला देखील एक्सपिडाईट करू. लवकरात लवकर आपण कसा मार्ग पुढे जाईल त्याचा प्रयत्न करू. साहेब एक मिनिट मॅडम बोला. साहेब एक मिनिट. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय अतिशय वेगाने आणि गतिमान पद्धतीने काम करतात, त्यामुळे मुख्यमंत्री महोदय ह्या विषयावरती उत्तर देतात. त्यामुळे माझे 2 प्रश्न आहे सन्माननीय अध्यक्ष एकच महोदय, विचारा, एका थोडस स्कोपच्या बाहेर आहे पण रेल्वेच्याच विषयामध्ये आहे. एक तर नाशिक पुणे रेल्वेच्या बाबतीमध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपलं कुठपर्यंत काम चालू आहे आणि तो प्रकल्प आपण कधीपर्यंत सुरू करणार. आणि दुसरा महत्वाचा विषय म्हणजे उत्तर महाराष्ट्राला पश्चिम महाराष्ट्राशी जोडण्यासाठी दादा, म्हणजे जर कोल्हापूर सांगली भागामध्ये जर आम्हाला जायचं असेल तर कुठली रेल्वे नाहीये, अतिशय स्लो रेल्वे आणि कनेक्टिव्हिटी रेल्वेची नाहीये, तर आपण उत्तर महाराष्ट्राला पश्चिम महाराष्ट्राची जोडण्यासाठी आपण सुपर एक्सप्रेस सुरू करणार का? आणि आत्ताच्या ज्या ट्रेन आहेत त्या कुठल्याही वेळेमध्ये सुटतात, 4-4, 5-5 तास लेट असतात आणि त्यामुळे वेळेमध्ये लोक पोहोचू शकत नाहीये. आणि नाशिक पासून जळगाव पासून कोल्हापूरला प्रवास करायचा असेल तर 15 तास लागतो बाय रोड. सन्मान्य अध्यक्ष महोदय, या विषयात माझा प्रश्न आहे की उत्तर महाराष्ट्राला पश्चिम महाराष्ट्राची जोडण्याच्या दृष्टिकोनातून रेल्वेची कनेक्टिव्हिटी आणि रेल्वे चांगल्या उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारकडे शासन पाठपुरावा करणार का? आणि नाशिक रेल्वे पुणे रेल्वे जो आहे त्याही विषयाच्या बाबतीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर द्या. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, यामध्ये सन्माननीय सदस्य फरांदेताईंनी पुणे नाशिक रेल्वे आणि उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र संदर्भात या ठिकाणी हे केले प्रश्न मांडलेला आहे. तर पुणे नाशिकचं आपलं लँड ॲक्विजिशनवर जवळपास आपण 500 कोटी रुपये खर्च केलेला आहे आणि तो लवकरात लवकर एक्सपिडाईट करू, पुढे नेऊ. आणि त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र आता आपण हा या लक्षवेधीच्या बाहेरचा प्रश्न असला तरी सुद्धा या ठिकाणी आपण ते तपासून घेऊ, त्याची फिजिबिलिटी तपासू आणि शेवटी आपला धोरण आहे त्या धोरणाप्रमाणे आपल्याला जे जे काही लांब असलेले जे भाग आहेत, विभाग आहेत, रिजन आहेत, त्यांना आपण जवळ आणण्याचा प्रयत्न, जवळ आणण्याची पॉलिसी सरकारची आहे. त्यामुळे ही बाब देखील आपण तपासू. ठीक आहे. साहेब बोला. हो साहेब. अध्यक्ष महोदय, सन्माननीय दर्यापूरचे आमदार बळवंतराज यांनी जो प्रश्न विचारला अध्यक्ष महोदय की मूर्तिजापूर दर्यापूर अंजनगाव ही ब्रिटिशकालीन रेल्वे होती. 120 वर्षापेक्षा जास्त काळापासून ती रेल्वे चालू होती. ती एकाएक शकुंतला एक्सप्रेस नावाची, म्हणजे महाराष्ट्रातली सर्वात जुनी रेल्वे लाईन म्हणजे शकुंतला, मूर्तिजापूर दर्यापूर अंजनगाव, त्याच्याबद्दल त्यांनी प्रश्न विचारला. ही एकाएक बंद करण्यात आलेली आहे. त्यांचा प्रश्न असा आहे की ती पूर्ण तुम्ही चालू करणार का, त्याच्यासाठी प्रयत्न करणार का? खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, लक्षवेधी मराठवाड्याची आणि खूप आता याचा एवढा स्कोप वाढून टाकला की तरी सुद्धा मी मगाशी उत्तर दिलेलं आहे की मूर्तिजापूर अचलपूर हे जे काय आपण बैतूल, आर्वी, पुलगाव, दिवसा मोजरी हे माझ्याकडे माहिती आहे म्हणून मी देतो, नाही तर तो आउट ऑफ स्कोप असला तरी सुद्धा देशमुख साहेब याची नोंद घेतलेली आहे आणि हा गरजेचा आहे. ही जुनी मागणी आहे, त्यामुळे नक्की याच्यामध्ये आपण सकारात्मक आपण नक्की पुढे जाऊ. आता लक्षवेधी क्रमांक 2 आशिष शेलार. अध्यक्ष महोदय, मगाशी ठरलेलं होतं एवढीच 2च लक्षवेधी घ्यायच्यात, त्याच्यानंतर अंत्यपाठवडा प्रस्ताव आहे तो आमचा हक्काचा आहे, विरोधी पक्षाचा, आणि त्याला अध्यक्षांनी मान्यता दिली. शेलार साहेब बोला. लक्षवेधी क्रमांक 2 वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने ही लक्षवेधी म्हणजे मुंबईकरांच्या डोळ्यातील अश्रू आणि डोळ्यातील पाण्याची कहाणी आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेच्या अपयशाचा पाडा गेल्या कित्येक वर्षाचा म्हणजे या लक्षवेधीतली उत्तर आहेत. अध्यक्ष महोदय, गैरसमज आहे की मुंबईकर नागरिकांना त्यांना हवं तेवढा वेळ आणि आवश्यक तेवढं पाणी वेळेवर मिळतं, हा गैरसमज आहे. खरं तर तो एक स्वप्न आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून मी असं म्हटलं की
ही डोळ्यातल्या मुंबईकरांच्या पाण्याची कहाणी अध्यक्ष महोदय. अपयशाचा पाडा आहे म्हणजे काय अध्यक्ष महोदय? अहो तुम्ही मागाशी लक्षवेधी 45 मिनिटं चालवली आणि आता मी सुरू नाही केलं तर एवढं एवढं करताय. आणि मुंबईचे सगळे नामदार इथे बोलणार आहेत अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे तुम्ही अन्यायाने वागू नका अध्यक्ष महोदय अशी विनंती आहे. अध्यक्ष महोदय 3 गोष्टींचे इथे प्रारूप प्रश्नामध्ये आहे. नंबर 1 मे 2022 पासून मुंबईत सर्वांसाठी पाणी धोरण आलं. उत्तरामधला स्पष्ट होत आहे की ते पूर्ण मुंबई महापालिका करू शकली नाही. नंबर 2 24 तास 7 दिवस 2 वॉर्डांमध्ये आम्ही करून दाखवणार. मोठी घोषणा केली, बोर्ड बॅनर लागले, कन्सल्टंट नेमले, कॉन्ट्रॅक्टर नेमले. 24 तास 7 दिवस 24 तासाचं पाणी त्या दोन्ही वॉर्डात आम्ही करू शकलो नाही. अपयशाचा पाडा दुसरा आहे. अध्यक्ष महोदय बेहिशोबी पाणी जे वाया जात आहे ते आपण कुठेतरी थांबवू यासाठीचा प्रयत्न करणार अध्यक्ष महोदय. त्या बाबतीतले पण अध्यक्ष महोदय अपयश या लक्षवेधीच्या उत्तरामधनं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी येतं. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय पहिला मुद्दा जो आहे 24 तास पाणी. अध्यक्ष महोदय बीएमसी मध्ये मोठ्या घोषणा करण्यात आल्या की मुंबईमध्ये 2 वॉर्ड ज्यामध्ये एच वेस्ट वॉर्ड हा माझा मतदारसंघ आहे यामध्ये 24 तास 7 दिवस टॅप सुरू केलं की सोर्स मधनं पाणी येणार. आणि आम्हाला काय सांगितलं अध्यक्ष महोदय प्रेझेंटेशन करून? जनप्रतिनिधींना सांगितलं, नागरिकांना सांगितलं, स्वयंसेवी संस्थांना सांगितलं की आपण ही योजना केली तर मूळ पाणी वाचवणार आहोत. म्हणजे पाणी वाचवून सुद्धा लोकांना 24 तास पाणी मिळणार. अध्यक्ष महोदय म्हणून कन्सल्टंट अपॉइंट केला. तो विदेशातल्या कन्सल्टंटला 150 कोटी रुपये दिले. 150 कोटी रुपयाचा कन्सल्टंट, 1 वॉर्ड, 24 तास पाण्याचं आश्वासन. आणि अध्यक्ष महोदय उत्तरामध्ये काय लिहिलं आता? 24 तास पाणी पुरवठा करणे शक्य नाही असे निदर्शनास आले आहे. प्रश्न गुंतागुंतीचा होता तर मग अगोदर स्टडी का नाही केलं? जर स्तोत्र अपुरे होते तर अगोदर आश्वासन का दिलं? त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट काढून जवळजवळ 250 कोटीची कामं केली. वॉल बसवले, पाईप्स टाकले, प्रेशर गेज टाकले. 250 कोटीची कामं वर्षातही 150 कोटीचा कन्सल्टंट, 500 कोटी खर्च झाल्यावर आता काय उत्तर दिलं? 24 तास पाणी देणं शक्य नाही. मग कशाला 500 कोटी घालवले? हे 500 कोटी रुपये जे आहेत ते मुंबई आमच्या एचओएस मधल्या नागरिकांच्या प्रत्येकाच्या अकाउंटला दिले असते, त्याने बिस्लरी प्याले असते. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून अध्यक्ष महोदय पहिली माझी त्या ठिकाणी प्रश्न आहे प्रशासनाला की तुम्ही आता कंत्राटदारावर खर्च केलाय, कन्सल्टंटवर खर्च केलाय, पायाभूत सुविधांवर खर्च केलाय आणि त्यामुळे पाणी वाचवणार आहे असंही म्हटलंय. त्यामुळे 24 तास नाही तर किमान 18-20 तास तरी या पाण्याचं सर्क्युलेशन होईल अशा पद्धतीची योजना. आणि बरोबरीने आमच्याकडे येणारं पाणी 2 रिझर्व्हॉयर मधून येतं, वेरावली आणि माहीम टनेल. त्या दोन्हीमध्ये ज्या वेळा आहेत त्या 4:30 ते 8:30 असतात. त्या आता पाण्याच्या वेळा या बांद्रे, खार, सांताक्रूज परिसरामध्ये 4:30 ते 8:30 ऐवजी 6:30 ते 8:30 करण्यात आल्या. आणि ज्या पद्धतीचा दाब 21 पाऊंडाचा असतो तो वेरावलीचा 17-18 वर कमी केला. 11 पाऊंडाचा जो दाब आहे तो माहीमचा 8-9 वर कमी केला. आणि पाणी संपायला 15 मिनिटं अगोदर पण बंद केलं. या वेळापत्रक आणि दाबपत्रकावर सुद्धा 24 तासाच्या ऐवजी 18-20 तास पाणी देण्याच्या हिशोबाने आपण कारवाई करा असे महापालिकेला आदेश देणार का? पहिला प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या हातामध्ये पाणी हक्क परिषदेचं रिझोल्युशन आहे. यांनी कोर्टामध्ये दावा दाखल केला आणि म्हणून 1 मेला जे आलेलं सर्वांसाठी पाणी हे धोरण त्या ठिकाणी निश्चित झालं. आणि अध्यक्ष महोदय आकडेवारी काय सांगते? पाणी वितरण व्यवस्थेत 30% बेहिशोबी पाणी वाया जाते. याचा अर्थ 3850 दशलक्ष लिटरचे 30% म्हणजे तांत्रिक बिघाडामध्ये 500 दशलक्ष लिटर पाणी वाया जाते. एका धरणाची कॅपॅसिटी दादा असेल एवढं पाणी फक्त मुंबईत अंडरग्राऊंड पाणी शुद्ध हे वाया जात आहे. आणि त्यामुळे माझा दुसरा प्रश्न आहे की 500 दशलक्ष लिटर वाया म्हणजे बेहिशोबी आणि फुकट जात आहे ते परिपूर्णता वाचवण्यासाठीची योजना महानगरपालिकेने करावी असे आपण आदेश देणार का? दुसरा प्रश्न आहे. आणि शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय, मध्ये टँकर्सवाल्यांनी संप केला मुंबईमध्ये. अध्यक्ष महोदय 30-40% मुंबई पॅरालिटिक झाली.
सोसायट्यांच्या टँक्समध्ये पाणी नाही, पाण्याचा दाब नाही, लोकांचे हालोहाल झाले. अध्यक्ष महोदय 24 सप्टेंबर 2020 ला कलम 16 अंतर्गत केंद्रीय भूजल प्राधिकरणाने जी माहिती समोर आणली, केंद्रीय भूजल प्राधिकरणाने, त्यामध्ये मुंबई शहरात 19,000 वॉटरवेल्स आहेत, त्यापैकी 12,500 बोरवेल्स आहेत आणि कॉर्पोरेशनने तिथून जे पाणी उचललं जातं आणि मुंबईकरांना विकलं जातं त्याच्यापैकी फक्त 251 वॉटरवेल्सला त्या ठिकाणी नोटीस दिल्या आणि त्यातनं निष्पन्न झालं की 80 कोटी रुपयाची पाणी चोरी झाली आहे. एका वॉटरवेल मधनं एका वर्षाला 80 कोटी रुपयाची पाणी चोरी होते. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये 19,000 वॉटरवेल मध्ये जवळजवळ 10,000 कोटीचा वार्षिक व्यवसाय होतो आणि त्याचा सगळा पैसा हे पाणी चोर, पाणी टँकर कंत्राटदार किंवा अन्य लोक घेतात. महापालिकेला ना रेव्हेन्यू मिळत, मुंबईकरांना वेळेत पाणी पण मिळत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, तिसरी माझी मागणी आहे की या पद्धतीने पाणी माफिया, पाणी टँकरचा व्यवसाय, 10,000 कोटीचा असलेला व्यवहार, याच्यावर चौकशी समिती नेमणार का? हे माझे 3 प्रश्न आहेत. 24 तास पाण्याच्या बाबतीत एचवेस्ट मध्ये आणि दाब आणि वेळ वाढवण्याच्या बाबतीत आपण निर्देश 18 ते 20 तास पाणी मिळावं असे देणार का? दुसरा, 500 दशलक्ष लिटर वॉटर मुंबईतलं जे फुकट जातं ते वाचलं पाहिजे, यासाठी योजना करण्याचे निर्देश देणार का? आणि पाणी चोरी, पाणी टँकर आणि 10,000 कोटीचा व्यवहार करणाऱ्या या लॉबीच्या वर एक चौकशी समिती नेमणार का? हे 3 माझे प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आशिष शेलार साहेबांनी मुंबई महानगरपालिकेच्या पाण्यासंदर्भात अतिशय महत्वाची लक्षवेधी या ठिकाणी मांडलेली आहे. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबई शहराला जे पाणी मिळतं ते 3,850 MLD पाणी मिळतं आणि याच्यामध्ये तानसा असेल, भातसा असेल, अप्पर वैतरणा असेल, मध्य वैतरणा असेल, मोडक सागर असेल, या ठिकाणी हे पाणी येतं. आणि सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की 1/5/2022 ला सर्वांसाठी पाणी अशा पद्धतीचं एक धोरण महानगरपालिकेने केलं. आणि त्याच्या अगोदर जो उल्लेख सन्मान्य सदस्यांनी केला की वेस्ट आणि टी वॉर्ड मध्ये 24 तास पाणी हे पायलट प्रोजेक्टनं दिलं जाईल अशा पद्धतीची घोषणा झाली आणि कन्सल्टंट नेमून काम देखील सुरू झालं. हे काम सुरू झाल्यानंतर अचानक हे काम स्लो डाऊन का करण्यात आलं किंवा हळूवार का करण्यात आलं याची देखील माहिती घेतली जाईल. पण जो पायलट प्रोजेक्ट एच वेस्ट मध्ये करण्याचा निर्णय घेतला होता तो तातडीनं पूर्ण करण्याच्या संदर्भातल्या सूचना आणि निर्देश हे महानगरपालिकेला निर्गमित केले जातील. दुसरी एक महत्वाची गोष्ट, टँकर माफियांच्या बाबतीमध्ये सन्मान्य सदस्यांनी सांगितलं आणि त्याच्यासाठी एक समिती नेमा असं सांगितलं, चौकशी समिती. तर ती देखील चौकशी समिती ऍडिशनल कमिशनर यांच्या अध्यक्षतेखाली नेमली जाईल. आणि जे वाया जाणारं पाणी आहे, हे वाया जाणारं पाणी हे वाया न जाता त्याचं युटिलायझेशन मुंबईकरांसाठी कशा पद्धतीनं करता येईल यासाठी एक नियोजनबद्ध आराखडा तयार केला जाईल. गायकवाड अच्छा, मला ना सन्माननीय अध्यक्ष महोदय, खूप महत्त्वाच्या प्रश्नाला या ठिकाणी सन्माननीय आशिष शेलार साहेबांनी वाचा फोडलेली आहे. खरं तर आमच्या मुंबईकरांच्या तोंडचं पाणी पळालं असं म्हणायची वेळ या ठिकाणी आलेली आहे. मला सांगायला पाहिजे की संविधानाने मूलभूत अधिकार दिले आहेत, त्याच्यामध्ये पाणी देणं हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे. मानवी आयोग असेल, हक्क आयोग असेल किंवा आपल्याला माहिती आहे की माननीय न्यायालयाचे जर आपण निर्णय बघितले तर पाणी सर्वांसाठी दिलं पाहिजे ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महानगरपालिकेवर त्या संदर्भामध्ये ताशोरी पण ओढण्यात आली. पाणी सर्वांसाठी आम्ही त्या ठिकाणी का चर्चा आली की फुटपाथवर असेल, गलीमध्ये असेल, त्या ठिकाणी अशा कुठे जागे असेल ते पाणी पोचत नव्हतं. म्हणून पाणी सर्वांसाठी गेलं पाहिजे, कारण त्या ठिकाणची लोक पाणी घेत होती पण ती माफियांच्या माध्यमातून घेत होती. तिथे एक मोठी लॉबी चालते जी लोकांना इलिगल तऱ्हेने पाणी देते आणि त्यांच्याकडून पैसे चार्ज करत होती. आपला रेव्हेन्यू पण चाललाय, त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आपण लोकांना सुविधा पण देत नाही आहात. म्हणून सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही पाणी सर्वांसाठी आपण ठरवण्याचा निर्णय घेतला. परंतु बरोबर त्यांनी सांगितलं की याची अंमलबजावणी झाली का? अंमलबजावणी झालेली आहे हे आजच्या उत्तराच्या माध्यमातून त्या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. माझा स्पेसिफिक तुम्हाला प्रश्न आहे, कारण आम्ही जिथे येतो तिथे लोकांना सगळ्यात महत्वाचं जे कुठली गोष्ट असते तर ती पाणी असते. सकाळी महिला म्हणून तर त्या समजू शकतात माझ्या सदस्य महिला, कारण महिलांना सगळ्यात गरजेची गोष्ट असते पाणी. एक तर तुम्ही वेळा चेंज केल्या, सातत्याने आम्ही बघतो की एक लाईन फुटली की दुसरी लाईन फुटते, तिसरी लाईन फुटली की 2-2 दिवस आशिष भाऊ पाणी नसतं लोकांना आणि मग त्या वेळेची तारांबळ उडते. त्यामुळे एकदा एक शॉर्ट टर्म प्लॅन ठरवा आणि एक लॉंग टर्म प्लॅन ठरवा की जेणेकरून मुंबईच्या पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी सुटला जाईल. आणि 24 तास, आता मुंबई ही आर्थिक देशाची राजधानी आहे,
त्या ठिकाणी जर लोकांना 24 तास पाणी आपण उपलब्ध करू शकलो नाही तर ही खूप दुर्दैवाची गोष्ट होईल. त्यामुळे माझी पहिली विनंती आहे की आपण येणाऱ्या काळामध्ये आपण धोरणात्मक अशा काय गोष्टी करणार आहोत. एक योजना केली, कन्सल्टंट नेमला, त्यांना पैसे दिले, बाकीच्या गोष्टीसाठी पैसे दिले, पण त्याचं काही आम्हाला दिसत तर नाही जमिनीवरती काय झालेलं आहे. आज आमच्याकडचे कोळीवाडे आहेत, मी तुम्हाला सांगते 3-3 माळा लोकांनी घरं केली, त्यांच्याकडे पाणीच पोहोचत नाहीये. लोक रस्त्यावरती टँकरसाठी उभे आहेत. त्यामुळे याच्या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्हाला सांगा की या टाइम बाउंड पिरियडमध्ये आम्ही हा प्रश्न सोडवणार आहोत. हा आमचा प्रायोरिटीचा प्रश्न आहे. दुसरं माझं सांगणं की या काळामध्ये ज्या लोकांनी ह्या काळामध्ये काम केलं आणि एक जशी सांगितली ती बरोबर, एक माफिया मोठी टँकरची मोठी, तुम्हाला मागे पण आम्ही या संदर्भामध्ये बोललो होतो, तुम्हाला आठवत असेल मंत्री महोदय. या लॉबीला आपण थांबवायचं असेल कारण आता मोठ्या प्रमाणामध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय मुंबईमध्ये बिल्डिंग वाढतायत, पण आपल्या येणारे जी सोर्सेस आहेत तीच आहेत. ती सोर्सेस वाढवण्या संदर्भामध्ये कधीतरी विचार करा. आणि जे आपण देतो बिल्डिंगला परवानगी त्यावेळेला तिथे पाण्याची लाईन किती आहे. आशिष भाऊ, आमच्याकडे डीआरपीची बिल्डिंग बनली, एक शौचालय बनलं, तिथेच लाईन गेली. आता त्याच्या बाजूला असल्या झोपडपट्टीला पाणीच पोहोचत नाहीये. त्यामुळे कधीतरी याचा विचार केला पाहिजे. वॉर्ड लेवलला आपले एई असतात, आपले जेई असतात, आपले वरचे एचई असतात, यांनी कधीतरी मिटिंग घेतल्या पाहिजेत आणि त्यांनी ठरवलं पाहिजे की या विभागामधली गरज काय, किती पाईपलाईन दिली पाहिजे. त्या संदर्भामध्ये आपल्याकडे तरी आपण या संदर्भामध्ये आमदार लोकांशी एकदा बैठक घेऊन या संदर्भामध्ये आपण कारवाई करण्यासंदर्भामध्ये सांगणार आहात का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य वर्षाताईंनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला, मला फक्त या ठिकाणी एकच नमूद करायचं आहे की टँकर माफियांची लॉबी अशी काय एका दिवसामध्ये वर्षाताई वाढत नाही, आपल्याला देखील माहिती आहे. गेल्या 25 वर्षामध्ये ज्या ज्या काही गोष्टी घडल्या त्याच्यातनं देखील हे टँकर माफिया फार मोठ्या पद्धतीनं या मुंबईकरांच्या नागरिकांच्या समोर आले, हे देखील आपल्याला मान्य करावं लागेल. मी राजकारण म्हणून सांगत नाही. ज्यावेळी हे टँकर सुरू झाले किंवा पाणी चोरी सुरू झाली ही त्याच वेळी जर बंद केली असती, कारण 1888च्या कायद्याप्रमाणे मुंबई महानगरपालिका चालते, त्यांना स्वायत्त अधिकार आहेत. मग त्याच वेळी महानगरपालिकेनं जर निर्णय घेऊन टँकर माफियांचं नाक दाबलं असतं तर आज ही मुंबईकरांवर वेळ आली नसती. तरी देखील मगाशी मी सांगितलं की ऍडिशनल कमिशनरांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नेमली जाईल आणि टँकर माफियांची लॉबी कशा पद्धतीनं मुंबईकरांपासून रोखता येईल या संदर्भात महाराष्ट्र शासन योग्य ती कारवाई करेल. दिलीप लांडेजी. अध्यक्ष महोदय, अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आणि मुंबईकरांचा अध्यक्ष महोदय, आमच्या मुंबईचे अध्यक्ष आदरणीय आशिष शेलार साहेबांनी अतिशय मुंबईतील गोरगरिबांचा, झोपडपट्टीचा, जिव्हाळ्याचा प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे. अध्यक्ष महोदय, आज मुंबई शहरामध्ये फक्त लोकांसमोर दाखवलं जातं की 24 तास पाणी दिलं जाईल. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागातील काही नगरची नावं तुम्हाला सांगतो. संजय नगर आहे, नारायण नगर आहे, अंबिका नगर आहे, हिल नंबर 1 आणि 2 आहे, अशोक नगर आहे, वाल्मिकी नगर आहे, राजीव नगर आहे. अध्यक्ष महोदय, 24 तास बाजूला ठेवा, 24 मिनिटं पण पाणी नसतं. 24 मिनिटं, पहिले 5 मिनिटं पाणी तर गटारातलं येतं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये मुंबई शहरामध्ये राहणारी लोक रोज पाण्यापासून किती वंचित आहेत ही वस्तुस्थिती तुमच्या समोर मांडतोय. अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की या डोंगराळ भागातील झोपडपट्टीमध्ये पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर झालेला आहे. आज मुंबई शहरामध्ये मुस्लिम समाजाचा सण सुरू झालेला आहे. आजच सकाळी काही लोक नारायणनगर, संजय नगर या समतानगर भागामध्ये पाण्यासाठी रस्त्यावरती आले होते. गेले अनेक वर्ष या विभागातील लोक संबंधित विभागाकडे, त्या येल विभागातील अधिकाऱ्यांकडे हा प्रश्न मांडला जातो, परंतु अध्यक्ष महोदय कुठलाही अधिकारी त्या ठिकाणी लक्ष देत नाहीये. या ठिकाणी आपण पाहिलं असेल की सल्लागारांना 150 कोटी रुपये दिले. सल्ला घेण्यासाठी 150 कोटी रुपये पाण्यात गेले, वाहून त्या माहीमच्या खाडीत गेले. परंतु अध्यक्ष महोदय फक्त भ्रष्टाचार झाला काय त्याची चौकशी करतील अध्यक्ष. 4 कोटी 32 लाख रुपयाची एक पाण्याची टाकी बसवायची आहे. अध्यक्ष महोदय, हा प्रस्ताव गेले 2 वर्षापासून आहे. अंबिका नगरला पाण्याचा प्रश्न आहे, ती टाकी केली जात नाही. प्रश्न तोच सांगतोय अध्यक्ष महोदय की या ठिकाणी हा डेव्हलप झाले.
अध्यक्ष महोदय, डोंगराळ भागातील पाण्याकडे प्रशासन लक्ष देणार आहे का? आणि दुसरा प्रश्न माझा असा आहे की या अंबिकानगर असेल, नारायणनगर असेल, संजय नगर असेल, यासाठी भूमिगत टाकी बनवण्यासाठी प्रशासन जे दुर्लक्ष करतंय याच्याकडे जातीने लक्ष देईल का? तिसरा प्रश्न माझा असा आहे की या ठिकाणी शासनाच्या वतीने जे भूमिगत टाकीसाठी एनओसी याची बाकी आहे त्या आहे होमगार्डची टाकी, यासाठी शासन तातडीने त्या ठिकाणी एनओसी देईल का? या प्रश्नाकडे तातडीने लक्ष द्यावं ही विनंती. धन्यवाद. एनओसीच्या बाबतीमध्ये सविस्तर कागदपत्रांची तपासणी करून एनओसी दिली जाईल. आणि दुसरी सन्माननीय सदस्य वर्षाताईंनी मगाशी जी मागणी केली होती की पाण्याच्या प्रश्नासंदर्भात मुंबईच्या सगळ्याच लोकप्रतिनिधींबरोबर एक विस्तारित अशी बैठक घेण्यात येईल. सर्व मुंबईच्या सदस्यांना विनंती आहे, लक्षवेधी सर्वांनाच बोलायची इच्छा आहे, परंतु वेळेअभावी जास्त वेळ बोलू देता येणार नाही. पॉइंटेड एक एक प्रश्न जर सर्वांनी विचारलं तर सर्वांना संधी देता येईल. हा मॅडम, त्या महिलांना संधी देऊ द्या. चला महोदय, ते आता काय करावं, मुंबईवर बोललं नाही तर प्रॉब्लेम. मुंबईतील पाणी पुरवठा आणि त्यामध्ये माझा मतदारसंघ हा मुंबईतला शेवटचा मतदार भाग आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या मतदारसंघामध्ये रिझर्व्हायरचं पण पाणी येतं आणि टनेलचं पण पाणी येतं. रिझर्व्हायरच्या पाण्याची लेवल मेंटेन न केल्यामुळे शेवटपर्यंत पाण्याचा फोर्स कमी होतो. तर ही रिझर्व्हायरची लेवल मेंटेन करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, टनेलने पाणी येत असताना व्हॅक्यूम भरलेलं असतं टनेलमध्ये आणि ज्या वेळेला पाणी सोडतायत त्यावेळेला दहिसरला पोहोचेपर्यंत ते 50% तर रोजचाच आम्हाला कट असतो. तर त्यामुळे त्याचं प्रेशर पण मेंटेन केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, पाणी गळती आणि पाणी चोरी आणि त्याचबरोबर मुंबईतल्या ज्या जुन्या सोसायटी आहेत ह्याच्यामध्ये ज्या विहिरी होत्या त्या दिवसेंदिवस बुजवल्या जात आहेत. तर बिल्डिंग प्रपोजलने ज्या वेळेला त्यांना IODCC देत आहेत त्या वेळेला त्या प्लॅन मध्ये असलेल्या विहिरी ह्या आहेत की नाही, आणि तर ज्या सोसायटीने बुजवल्या असतील तर त्या सोसायटीवर कारवाई करणं हे गरजेचं आहे आणि ते महापालिका करणार का, दुसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सर्वात मोठा प्रश्न म्हणजे मुंबईमध्ये सर्वच माणसं राहतात, मग झोपडपट्टीवाल्यांना वेगळं नाही, म्हाडा कॉलनीला वेगळं नाही आणि सोसायटीला वेगळं नाही. अध्यक्ष महोदय, ज्या झोपडपट्टीमध्ये लोक राहतात एकेका रूम मध्ये 10-10, 12-12 लोक राहतात. त्याचबरोबर म्हाडा कॉलनीमध्ये राहतात त्यांना सुद्धा 5-5, 6-6 लोक एका फ्लॅटमध्ये राहत आहेत. म्हाडा कॉलनीमध्ये प्रत्येकी फक्त 90 लिटर पर हेड पाणी दिलं जातं. झोपडपट्टीवाल्यांना 45 लिटर पर हेड पाणी दिलं जातं आणि सोसायटीमध्ये राहणाऱ्यांना 135 लिटर पर हेड पाणी दिलं जातं. तर मी आज आपल्या मार्फत मागणी करते की जर 24/7 सर्वांना पाणी आहे तर माझ्या म्हाडा कॉलनीमध्ये राहणाऱ्या लोकांना 135 लिटर पर हेड पाणी दिलं पाहिजे आणि झोपडपट्टीवाल्यांना 45 लिटर पर हेड आहे ते 90 लिटर करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या भागामध्ये अनेक गावठण आणि कोळीवाडे आहेत आणि ह्या कोळीवाड्यामध्ये 70 वर्ष जुन्या जलवाहिन्या आहेत आणि ह्या जलवाहिनीच्या बाजूला स्ट्रॉंग वॉटर ड्रेन गेलेले आहे आणि त्यामुळे प्रत्येक वेळेला त्यांना दूषित पाण्याचा पुरवठा होतो. कारण की कुठेतरी एक छोटं मायनर असं होल झालेलं असेल तर तो गॅस खेचून घेतला जातो आणि ज्या वेळेला पाणी पुरवठा होतो त्यावेळेला दूषित पाणी येतं. त्यामुळे माझी विनंती आहे की सर्व जीर्ण झालेल्या जुन्या जलवाहिन्या ह्या तातडीने बदलाव्या पाहिजेत आणि त्यासाठी महानगरपालिकेने एक प्लान बनवायला पाहिजे की ज्या जुन्या जलवाहिन्या आहेत त्या बदलायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, शेवटचा प्रश्न आहे. आता मुंबईमध्ये कॉन्क्रीट रोड होत आहेत आणि हे कॉन्क्रीट रोड होत असताना रोड ओपन करायची परमिशन मिळत नाही, तर मुंबई महापालिका आपल्या रोडच्या दोन्ही बाजूला जलवाहिनीसाठी कॉरिडॉर करणार का, हा माझा तिसरा प्रश्न आहे. धन्यवाद. धन्यवाद. अरे सगळ्याला बोलायचं. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी
तीन महत्वाचे प्रश्न या ठिकाणी मांडले. गळतीच्या संदर्भातला त्यांचा एक प्रश्न आहे. 96,400 लिकेजेस काढलेली आहेत. 110 किलोमीटरची जीर्ण जलवाहिनी बदललेली आहे आणि अनधिकृत 9,824 या जोडण्या खंडित केलेल्या आहेत. आणि दुसरा जो सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी मुद्दा मांडला की एखादी विंधन विहीर असेल किंवा विहीर असेल आणि त्या ठिकाणी विकासक काम करणार असेल तर तशा पद्धतीची रिंगवेल किंवा विंधन विहीर त्याला तिथे मारून तेवढ्या पाण्याचा स्रोत उपलब्ध करून देणं हे बंधनकारक आहे. वायकर महोदय वायकरच्या नंतर वायकर माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. एक तर लिकेजच्या बाबतीमध्ये 2 मिनिटांमध्ये मुंबई शहरामध्ये स्पष्ट करू. MBRच्या माध्यमातून मास्टर रिझर्व्हर बॅलन्सिंग टँक मधून आपण पाणी आणतो, रिझर्व्हायर मध्ये आणतो. हे रिझर्व्हायर्स लिकेज झालेले आहेत. प्रामुख्याने वेरावळी रिझर्व्हायर मध्ये 50 वर्षापूर्वी बांधलेले हे रिझर्व्हायर लिकेज झाले आहेत. हे तात्काळ दुरुस्तीला घेणार का? वेरावळीला एक दुसरं रिझर्व्हायर बांधण्याचं एक प्रपोजल होतं, ते तात्काळ चालू बांधायला घेणार का? आणि दुसरा प्रश्न, आरे कॉलनीमध्ये माझ्या रॉयल पाम म्हणून वसाहत आहे, त्यांना SRD मध्ये बांधकाम केलं आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी आतमध्ये बिल्डिंग्स बांधल्या. ह्या बिल्डिंग्स बांधल्यानंतर SRDच्या माध्यमातून SRA झाली आणि SRA झाल्यानंतर त्या SRAच्या पाण्यामधून तो 17 बिल्डिंगना ते पाणी दिलं जातं. पाणी पुरत नाही, त्यांना टाकी नाही. एक टाकीमध्ये त्यांनी कधीतरी लिहून दिलेलं आहे याच्या पुढे आम्ही टाकी मागणार नाही किंवा काय नाही. परंतु ज्या लोकांना तुम्ही OC दिलेली आहे, 17 बिल्डिंग मध्ये जवळजवळ 15 ते 16 बिल्डिंग्सना OC दिलेली आहे, त्यांना डायरेक्ट पाणी देणं हे आपलं कर्तव्य आहे. जर OC देता, बांधकाम करायला देता, त्यांची चुकी काय? ज्या लोकांनी त्या रॉयल पाम मध्ये अध्यक्ष महोदय, रॉयल पाम मध्ये ज्या लोकांनी खरेदी केलेल्या बिल्डिंगचा घर आहेत त्यांना OC मिळालेली आहे आणि त्यांना त्यांची चूक काय? त्यांनी खरेदी केली का? त्यांना तात्काळ पाण्याची लाईन टाकून देणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य रवींद्र वायकर साहेबांनी ज्या सूचना या ठिकाणी केल्या त्याची तपासणी केली जाईल आणि ते योग्य असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. प्रकाश सुर्वेजी. अध्यक्ष महोदय, मी तुमचा अत्यंत आभारी आहे. अध्यक्ष महोदय, मी तुमचा अत्यंत आभारी. मी तुमचा अत्यंत आभारी आहे. बोलायला होतं. कोणच मला संधी देत नाही, आपण दिल्याबद्दल मी तुमचा अत्यंत आभारी आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात माझ्यानंतर सुनील राणेला पण साहेब द्यावं बोलायला, त्याचा गोरेगावचा प्रश्न आहे. झालं तुमचं? अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये वन खात्यामध्ये केतकीपाडा, सावित्रीबाई फुले नगर, रामनगर आणि दामूनगर मध्ये सुद्धा तसाच प्रश्न आहे. अजिबात नल जोडणी करूनच देत नाही. मी 2 मिनिटात संपवतो साहेब, मी जास्त उशीर घेणार नाही. सर, अध्यक्ष महोदय, आज सुद्धा परिस्थिती अशी आहे की महिला खाली येऊन मुंबई शहरामध्ये डोक्यावर हांडे पाणी भरून घेऊन जातात. त्यांच्या डोक्याचे केस पण गेले. अध्यक्ष महोदय, बिचारा टकल्या झाल्या महिला आमच्या. अशी परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही ते तेल पण त्यांना पुरवतो पण त्यांनी पण काही फरक पडत नाही. अशी परिस्थिती झाली आहे अध्यक्ष महोदय. तर माझी विनंती आहे, वन खात्यामध्ये पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे घर घर जल, आणि इथे मात्र वन खातं समजून वन खात्यामध्ये बंगले बांधायला त्यांना पाणी द्यायला तुमच्याकडे पाणी आहे. आणि आम्ही एक पाण्याची लाईन जोडायला गेलो की लगेच आमच्यावर गुन्हे दाखल होतात. तर समुद्रावरच्या बंगल्यांना पाणी नाही ते तुझा विषय, माझा नाही मित्रा. तर साहेब, मला माझा विषय मांडू द्या, नंतर बोलायला दिलं संधी. डिस्टर्ब करू नका. अध्यक्ष महोदय, अशा आमच्या वन खात्यामध्ये पाण्याची लाईन टाकायला छोटी गेली तरी लगेच गुन्हे दाखल करतात. तर मी मंत्री महोदयांना आपल्याला विनंती करतो की आम्हाला इथे आम्हाला पाण्याचा पुरवठा देण्यासाठी वन खात्याला एनओसी देण्यासाठी जरूर सांगावं. पाणी पंतप्रधान मोदींची घोषणा आहे, घर घर नळ. तर मला विनंती केली. अध्यक्ष महोदय, वन खात्याला विनंती केली जाईल. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, वन खात्याला विनंती केली जाईल. ठीक आहे. योगेश सागरजी. तत्कालीन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजींनी या सभागृहामध्ये माझा एका प्रश्नावर उत्तर देताना मुंबई महानगरपालिकामध्ये समान पाणी वितरणाच्या संदर्भात एक समितीची नेमणूक केली होती. अध्यक्ष महोदय, मी स्वतः त्या समितीसमोर गेलो होतो आणि त्या पाण्याच्या संदर्भामध्ये त्या समितीने अध्यक्ष महोदय सगळी शहानिशा केली आणि अहवाल तयार केला. आजपर्यंत तो अहवाल महापालिकांनी टेबल केलेला नाही. अध्यक्ष महोदय, 3,850 दशलक्ष लिटर पाणी येतो. 3,850 दशलक्ष लिटर पाणी 1,30,00,000 लोकांना जर वाटलं अध्यक्ष महोदय तर प्रत्येक व्यक्तीला 300 लिटर पाणी मिळतो रोज. 300 लिटर.
अध्यक्ष महोदय, आज पाणी मिळत नाही. माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदय. समान पाणी वितरणासाठी नेमलेला समितीचा अहवाल आपण कधी टेबल करणार आणि महापालिकेला तो अहवाल प्रसिद्ध करण्यासाठी कधी सांगणार आणि किती दिवसात ते प्रसिद्ध करणार? एक. दुसरा अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये फ्लो मीटर लावायची आवश्यकता आहे. 30% पाणी लिकेज, 30% पाणी लिकेज. अध्यक्ष महोदय, हे कॉन्ट्रॅक्टरची भाषा आहे, अधिकाऱ्यांची आणि कॉन्ट्रॅक्टरची. 30% जर पाणी लिकेज होत असेल अध्यक्ष महोदय तर प्रश्न विचारा. आता अंतिम आठवडा चालू करायचा आहे आपल्याला. म्हणून प्रत्येक झोन मध्ये फ्लो मीटर लावलं तर लगेच कळेल कुठल्या फ्लो मीटर मध्ये किती पाणी येतो आणि किती पाण्याचा बिलिंग होतो. तर फ्लो मीटर कधी लावणार हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये जवळजवळ 222-223 झोन केलेत पाण्याचे सप्लायचे. अध्यक्ष महोदय, 1995-96 साली झोन केलेत. 2006ला त्याचा रिव्ह्यू घेतला. मंत्री महोदय, आज जवळजवळ 17-18 वर्ष झाल्यानंतर पॉप्युलेशनची वाढ झाली आहे. आपण त्या झोनिंगच्या संदर्भामध्ये महापालिकेला झोनिंगचा पुनर्विचार करण्यासाठी, पुनर्विलोकन करण्यासाठी आपण त्याला आदेश देणार का? असे 3 प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, सन्माननीय योगेश सागर साहेबांनी 3 प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. समान पाणी वाटपाच्या संदर्भामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी जे आदेश दिलेले होते त्या आदेशानुसार जो अहवाल तयार झालेला आहे तो तातडीनं सादर करावा ह्या सूचना आयुक्तांना दिल्या जातील. फ्लो मीटर जे लावायचे आहेत ते उर्वरित फ्लो मीटर देखील लावण्याच्या सूचना दिल्या जातील आणि 223 झोनचा रिव्ह्यू घेण्याचे देखील आदेश दिले जातील. ठीक आहे. 30 सेकंद अतुल बातकळकरजी. 30 सेकंद. अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये म्हटले 1 मे 2022ला सर्वांसाठी पाणी धोरण अंमलात आणलं. 3204 परवानग्या देण्यात आल्या आणि त्यातल्या 50% पेक्षा कमी म्हणजे 1468 जल जोडण्या या फक्त करण्यात आल्या. किती सावळा गोंधळ आहे आणि किती भ्रष्टाचार आहे. माझा पहिला प्रश्न की मागेल त्याला पाणी या धोरणाच्या अंतर्गत अर्ज केल्यानंतर 1 महिन्यामध्ये जलजोडण्या देण्याचा धोरणात्मक निर्णय करणार का आणि तो राबवणार का? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, माझ्या मतदारसंघासह मुंबईमध्ये आजही अशी स्थिती आहे की तुम्ही उंचावर राहता त्यामुळे खालच्या टाकीपर्यंत पाणी महापालिका आणेल आणि त्याच्यावर 2 मिनिटं त्याच्यावरचे पैसे पाणी पोहोचवण्याचे हे तुम्हाला एक्स्ट्रा भरावे लागतील. अधिकृत घरातल्या लोकांना सुद्धा हा निर्णय बदलून माझ्या घरापर्यंत पाणी देण्याचा निर्णय त्याला वेगळा चार्ज महापालिका घेणार नाही का? हा दुसरा निर्णय. आणि आधीच्या सरकारने गारगई धरण हे रद्द करण्याचा निर्णय घेतला होता पर्यावरणाच्या नावाखाली. ते गारगई धरण ज्याच्यामुळे मुंबईची पुढच्या 25 वर्षाची पाण्याची तहान भागणार आहे ते धरण बांधण्याचा धोरणात्मक निर्णय मुंबई महानगरपालिकेला घेण्याचे निर्देश देणार का? आणि चौथा प्रश्न, डिसॅलिनेशनचा प्रोजेक्ट जो पांढरा हत्ती आहे तो या सरकारने आधीच्या सरकारने घेतला होता तो निर्णय रद्द करणार का? असे माझे 4 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला तो गारगाई असेल, पिंजाळ असेल किंवा दमणगंगा असेल, हे तिन्ही मोठे वॉटर सप्लायचे प्रोजेक्ट सुरू करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये गारगाई 3000 कोटीचा आहे, पिंजाळ 15000 कोटीचा आहे आणि दमणगंगा 5500 कोटीचा आहे. तर या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय आपण घेतोय आणि उर्वरित जे 3 मुद्दे पातळकर साहेबांनी सांगितलेले आहेत त्याचा देखील सकारात्मक योग्य निर्णय केला जाईल. अध्यक्ष महोदय, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये बोरिवली मतदारसंघामध्ये समुद्राच्या पलीकडे असलेल्या गोराई गावामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. आणि अध्यक्ष महोदय, उच्च न्यायालयाने फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये एक नवीन आदेश दिला ज्याच्या माध्यमातून तिथे पूर्वी प्रश्न तोच आहे. अध्यक्ष महोदय, प्रश्न आहे की गोराई गावामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी हायकोर्टाने आदेश दिल्यानंतर सुद्धा महानगरपालिकेने अजून कारवाई केलेली नाही. तर महानगरपालिका येणाऱ्या 2 महिन्यामध्ये कारवाई करून पिण्याचं पाणी गोराई गावातील रहिवाशांना देणार का? माझा प्रश्न आहे. ठीक आहे. सन्माननीय सदस्य सुनीलजी राणे यांच्या प्रश्नाचा योग्य तो विचार केला जाईल. ठीक है कैप्टन. अध्यक्ष महोदय, कोई भी गरीब आदमी स्लम एरिया में नया पाइपलाइन डालने के लिए लाइसेंस प्लम्बर का जरूरी है, उसमें खर्चा करना पड़ता है.
सम्मानीय मंत्री महोदय का विनंती है, वो लाइसेंस प्लम्बर कैंसिल कर सकता है क्या, पहले विषय। दूसरा विषय, मुंबई महानगर पालिका नया लाइन के लिए रोड कटिंग का पैसा मांग रहा है, वो पैसा गरीब दे नहीं सकता है, वो कैंसिल कर सकता है, दूसरा विषय। तीसरा विषय, अध्यक्ष महोदय, मेरा विभाग में 2 बजे मिडनाइट 3 बजे कोई आदमी काम में नहीं जा सकता है, जा सकता है 3 बजे कौन उठ के पानी पकड़ेगा? ऐसा पारदी कमला नगर, संगम नगर, वार्ड नंबर 181, अलमड़ा कांपाउंड, ये इलाका में 2 बजे का पानी सुबह अर्ली मॉर्निंग आ सकता है, नहीं तो 8 बजे का पहले आ सकता है, वो व्यवस्था कर सकता है क्या अध्यक्ष महोदय? 3 प्रश्न है मेरा। सन्मान्य अध्यक्ष महोदय, मगाशी हाच प्रश्न वेगळा फक्त योगेश सागर साहेबांनी विचारलेला होता की 223 झोनचं आपण रिव्ह्यू घेणार का? तो रिव्ह्यू घेतल्यानंतर हे सगळे प्रश्न त्याच्यामध्ये इन्क्लूड होते. व्हेरी गुड. चला सरवणकर साहेब. अध्यक्ष महाशय, मुंबई शहराला मिळणारा पाणी पुरवठा हा टनेल मार्फत आणि येणारे जी काही धरणं आहेत त्यांच्या मार्फत येतो. मुंबई शहरामध्ये ज्या विहिरी, एकच मिनिटात, मुंबई शहरामध्ये ज्या विहिरी आहेत या सगळ्याच विहिरींना नॅचरल पाणी नाही, तर मुंबई महानगरपालिकेचं जे पाणी आहे हे पाणी त्या विहिरींमध्ये सोडलं जातं, म्हणजेच त्या पाण्याची चोरी होते. ही चोरी झालेली आणि विहिरीमध्ये मुंबई महानगरपालिकेचं जे पाणी सोडलं जातं ही चोरी थांबवण्यासाठी शासनाच्या वतीने मुंबई महानगरपालिकेला कडक कारवाईचे आदेश दिले जातील का? एक. दुसरं, आमच्याकडे साधारणतः 100 वर्षाच्या जुन्या इमारती आहेत. या इमारतींच्या सर्वच पाईपलाईन या सडलेल्या आहेत. या सडलेल्या पाईपलाईन दुरुस्तीसाठी मुंबई महानगरपालिका आणि शासन नेमकं काय धोरण हाती घेणार आहेत? आणि तिसरं, माझ्या इथे माहीममध्ये टनेलद्वारे पाणी दिलं जातं, ते बँड्रा वगैरे या बाजूला जातं, मात्र ज्या ठिकाणी तो टनेल आहे त्या ठिकाणच्या लोकांना पाणी मिळत नाही. त्यासाठी त्या टनेलमधनं माहीम, फिशरमन कॉलनी आणि कोळीवाड्यांना पाणी देण्यासाठी शासन आदेश देईल का? सन्मान्य सदस्यांनी 3 प्रश्न जे विचारले तशा सूचना आयुक्तांना दिल्या जातील. चला झालं आता. भारतीताई समारोप करा. चला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझे स्पेसिफिक 2च प्रश्न आहेत. पहिला प्रश्न असा आहे की जे मुंबई शहरामधले जेवढे म्हाडाचे लेआउट आहेत, 56 लेआउट, त्या लेआउटच्या बाबतीमध्ये महानगरपालिकेला म्हाडाने 893 कोटी वर्ग केलेले आहेत. पाईपलाईन जीर्ण झालेत, पाण्याच्या पाणी गळतं आणि माती मिश्रित पाणी येतं, म्हणून त्या ठिकाणी 893 कोटी वर्ग केलेले आहेत. परंतु तरीही महापालिका काम करत नाहीये. त्यामुळे माझा पर्टिक्युलर प्रश्न असा आहे की म्हाडाने एवढे पैसे वर्ग केलेले असतानाही महानगरपालिका म्हाडाच्या लेआउटवरती काम कधीपासून सुरू करणार आहे? आणि दुसरा प्रश्न, माझ्या वर्सोवा मतदारसंघामध्ये वर्सोवा कोळीवाडा या ठिकाणी पाण्याचा इतका त्रास आहे की ते लोक अतिशय कंटाळले. त्या ठिकाणी पाण्याची सोय लवकरात लवकर होण्याच्या दृष्टीने आपण काय उपाययोजना का करणार? अध्यक्ष महोदय, म्हाडानं जर पैसे वर्ग केले असतील आणि ते जर खर्च झाले नसतील, ते का खर्च झाले नाही त्याची देखील माहिती घेतली जाईल आणि लवकरात लवकर पैसे खर्च करण्याचे निर्देश दिले जातील. आणि पाण्याच्या संदर्भामध्ये मगाशी मी उत्तरं दिलेली आहेत, तर त्या संदर्भात ते पण योग्य ते निर्णय होतील पुढच्या टर्मला. या ठिकाणी देतो भांडूप विभागामध्ये दाटीवाटीने बसलेली झोपडपट्टी आहे आणि विकास या ठिकाणी होतोय. विकासकांमार्फत त्या ठिकाणी इमारती उभ्या राहत आहेत, परंतु जमिनीखालून जाणारी जी पाईपलाईन आहे ती त्याच व्यासाची आहे. ती व्यासाचं व्यास वाढवणार का? कारण आता पाणी टंचाई प्रत्येक ठिकाणी बेसवतोय. हा पहिला प्रश्न माझा आहे. दुसरा प्रश्न आहे फुले नगर, महात्मा फुले नगर या ठिकाणी झोपडपट्टी त्या ठिकाणी आहे, तर ते पाण्याची टंचाई फार प्रमाणात भासवते, पूर्वी नव्हती आणि आता तिथे टँकरने पाणी आणावं लागतंय आणि पाणी पुरवठा करावा लागतोय. हे 2 माझे प्रश्न आहेत, त्याच्याबद्दल उत्तर द्यावा की जलवाहिनी या व्यासाच्या. आता उत्तर घेऊ. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर पहिलं मी असं दिलेलं आहे की या सगळ्या संदर्भामध्ये अनेकांच्या तीव्र भावना आहेत. त्याच्यामुळं मुंबई महानगरपालिकेचा पाणी पुरवठा या विषयावर सगळ्या मुंबईच्या लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन एका बैठकीचं आयोजन केलं जाईल. कोमकर साहेब, उत्तर समाधानकारक नसेल तरच प्रश्न विचारा. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाचा हा पाण्याचा इश्यू आहे. मी आशिष शेलारांचे मनापासून अंतकरणापासून मी आभार मानतो. दिल्ली गव्हर्नमेंटने दिल्ली कॉर्पोरेशन मध्ये 3000 कोटीची जनता आहे. या 3000 कोटी जनतेला
तसं पाहिलं तर त्या ऍडमिनिस्ट्रेशन एकदम नवीन आहे साहेब. साहेब महत्वाचा विषय आहे. इन्फॉर्मेशन अध्यक्ष महोदय मांडा. अध्यक्ष महोदय महत्वाचा विषय आहे की दिवे कॉर्पोरेशनचं ऍडमिनिस्ट्रेशन अत्यंत नवीन आहे आणि ह्या लोकांनी 3 कोटी जनतेला मोफत पाणी दिलं आहे. तर मुंबई ती नाही म्हणते तर 2 कोटी जनता आहे आणि ह्या मुंबईच्या जनतेला कमर्शियल सोडून सामान्य जनतेला मोफत पाणी देता येईल का आणि गरिबांना? ठीक आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये पूर्ण अभ्यास करूनच उत्तर द्यावं लागेल, अभ्यास करावा लागेल. वेळ पडल्यास यासाठी अभ्यास गट निर्माण करू. ठीक आहे. चला, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घ्या. कोणाचा होता? बालदी साहेब बोला. नाही बोला, आता इकडनं बोला. एक छोट सिडकोनी ॲक्वायर केलेली, मी अध्यक्षांनी परवानगी दिली आहे. सिडकोनी ॲक्वायर केलेल्या एका जागेवर एक भूमाफिया कंटेनर यार्ड चालवत होता. त्याच्याबद्दल एका सदस्याने, तिथल्या ग्रामपंचायत सदस्यांनी तक्रार केली उपमुख्यमंत्र्यांकडे आणि गृहमंत्र्यांकडे. ठीक आहे. गृहमंत्र्यांनी त्याला ईओडब्ल्यूचं निर्देश दिले. ईओडब्ल्यूनी चेक केलं आणि त्यांनी नवी मुंबई पोलिसांना पत्र पाठवलं. नवी मुंबई पोलिसांनी त्याचा पूर्ण तपास केला आणि सिडको संचालकांना, व्यवस्थापकीय संचालकांना सांगितलं की याच्यावर गुन्हा दाखल करा. पण सिडको याबाबत टाळाटाळ करते आणि अशामुळे शासनाने ॲक्वायर केलेल्या सिडकोच्या जमिनीवर बेकायदेशीर कंटेनर यार्ड भूमाफिया चालवत आहेत. माझी आपल्या मार्फत एक विनंती आहे की व्यवस्थापकीय संचालकांना पोलिसांनी दिलेल्या पत्रानुसार त्यांनी कारवाई करावी, ही माझी आपल्याकडे विनंती आहे. सन्मान्य सदस्य महेश बालदीजींनी जी माहिती सभागृहाला दिली आहे त्याची शासनाने त्वरित नोंद घेऊन सिडकोच्या महाव्यवस्थापकांना, संबंधित अधिकाऱ्यांना योग्य ते आदेश देण्यात यावेत. महोदय, आता आपण अंतिम आठवडा प्रस्ताव सुरू करू. सन्माननीय विरोधी पक्षनेते, अध्यक्ष महोदय, चालू करूया ना. देतो थोड्या वेळाने देतो थोड्या वेळाने. यांचं झाल्यावर देतो. विरोधी पक्ष नेत्यांचं झाल्यावर अध्यक्ष देतो. महोदय, आपलं अधिवेशन सोमवारी 27 तारखेला सुरू झालं आणि जवळपास कामकाजाचे 18 दिवस अध्यक्ष महोदय झाले. आज 17वा दिवस त्या ठिकाणी चाललेला आहे. अध्यक्ष महोदय, तसं बघितलं तर 4 आठवड्याचं अधिवेशन होतं, परंतु त्याच्यामध्ये 10 सुट्ट्या आल्या शनिवार रविवारच्या धरून आणि एक पाडव्याची, अशा प्रकारच्या 10 सुट्ट्या आल्या. अध्यक्ष महोदय, एकंदरीतच अधिवेशन भरवत असताना आम्ही अनेक जण अनेक वर्ष इथं प्रतिनिधित्व करतो, परंतु मी पहिल्यांदा बघतोय की 293चे 3 प्रस्ताव अजूनपर्यंत त्याला उत्तर मिळालेले नाहीत आणि आता 292चा अंतिम आठवडा प्रस्ताव सुरू होतोय. त्याला आता उद्या उत्तर मिळेल. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे विधिमंडळाच्या इतिहासामध्ये तुम्ही नोंद काढून बघा, कधी पण अशा प्रकारे त्या आठवड्यातल्या प्रस्तावाला त्या आठवड्यातच उत्तर दिलं जात होतं. पण याच्यात दोष कुणाचा आहे, काय आहे? आपण विधानसभाचे अध्यक्ष आहात, आपण पण ही गोष्ट गांभीर्याने त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय घेतली पाहिजे. दादा, एक रेकॉर्डवर चुकीचं जाऊ नये म्हणून मी केवळ सभागृहाला ही माहिती देऊ इच्छितो की कालच ठरल्याप्रमाणे आपण 293चे 2 प्रस्ताव जे पेंडिंग आहेत त्याचं उत्तर आणि आजच्या अंतिम आठवड्याचं उत्तर हे उद्या सन्मान्य मुख्यमंत्री महोदय देणार आहेत. एक, आणि मी आज कामकाज संपण्यापूर्वी सभागृहासमोर यादी मांडतो किती प्रस्तावांची उत्तरं एकत्र यापूर्वी दिली गेली होती. त्यामुळे चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये. अध्यक्ष महोदय, तुम्हाला काय रेकॉर्डवर आणायचं आहे तो तुमचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल मला काही टीका टिप्पणी करण्याचा काहीचा अधिकार नाही. पण अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्ताव असेल किंवा 293ची प्रस्ताव असेल, ह्याच्यामध्ये किती विषय आणायचे ह्या विषयाच्या संदर्भामध्ये स्वतः अध्यक्ष देखील त्या ठिकाणी निर्णय घेऊ शकतात की बाबा एवढेच. पाठीमागे आम्ही पण सरकारमध्ये असताना सांगायचो की 2 किंवा 3 विषय घ्या आणि 2 किंवा 3 विषय घेतले जायचे. पण उत्तर ज्या त्या वेळेस आल्यानंतर एक आम्ही विचारलेल्या प्रश्नांना देखील कुठंतरी न्याय मिळायचा, एवढंच मला रेकॉर्डवर देखील आणायचं. अध्यक्ष महोदय, या 292च्या अन्वये विरोधी पक्षाने दिलेला
आठवडा प्रस्तावावर मी बोलण्याच्या करता उभा आहे. सरकार अध्यक्ष महोदय कुणाचाही असू द्या, कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे ज्या त्या सरकारच्या समोर मोठं आव्हान असतं. परंतु हे शिंदे फडणवीस साहेबांचं सरकार आलं, हे एकमेव सरकार आहे की या सरकारचं अस्तित्वच कायदा आणि सुव्यवस्थेच्या पुढचं आव्हान ठरत आहे. अध्यक्ष महोदय, सरकारशी संबंधित नेत्यांचं आपण 9 महिन्यातलं वागणं बघा, लोकप्रतिनिधींचं बोलणं त्या ठिकाणी बघितलं तर यांच्यामुळेच कायदा सुव्यवस्था धोक्यात आल्याचं चित्र आज राज्यामध्ये वेगवेगळ्या मान्यवरांच्या वक्तव्यामुळे निर्माण झालेलं आहे. राज्यात डबल इंजिनचं सरकार आहे, विकासाचा वेग डबल होईल म्हणून सांगितलं गेलं, पण विकासाचा वेग डबल होण्याच्या ऐवजी अध्यक्ष महोदय गुन्ह्याचा वेग मात्र डबल झालेला मी तुम्हाला आकडेवारीनं त्या ठिकाणी दाखवून देतो. अध्यक्ष महोदय, आम्हाला वाटलं होतं की जे राज्याचे 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं ते देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांच्याकडे पुन्हा गृह मंत्रालय आलं, ते स्वतः उपमुख्यमंत्री झाले, त्यांना चांगला अनुभव पाठीमागचा होता, तरी राज्याची कायदा सुव्यवस्थेची घडी परिस्थिती ही कोलमडलेली आहे. अध्यक्ष महोदय, दिवसा ढवळ्या गुंड गोळ्या घालून हत्या करतात. इथं शंभूराज देसाई बसलेले, त्यांच्या स्वतःच्या पाटण तालुक्यामध्ये अशा प्रकारची घटना घडली का नाही घडली हेही आपण त्याची माहिती घ्या. अध्यक्ष महोदय, त्याच्या संदर्भामध्ये कोणतरी बाहेरच्या जिल्ह्यातनं येतात आणि तिथं येऊन धडाधड गोळ्या घालतात आणि लोकांचा जीव घेतात. असं एकाच ठिकाणी अध्यक्ष महोदय घडलेलं नाहीये. तलवारी नाचवत रस्त्यावर फिरत असतानाच पण अनेक उदाहरणं अध्यक्ष महोदय गेल्या 8-9 महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये खून असतील, दरोडे असतील, अपहरण असेल, हत्या असतील, घरफोड्या असतील, ह्याच्यातून नागरिक अक्षरशः हवालदिल झालेला आहे. अध्यक्ष महोदय, तेवढंच नाही तर जुगार असेल, मटका असेल, गुटखा असेल, डान्सबार असेल, हे अवैध धंदे अध्यक्ष महोदय खुलेआम त्या ठिकाणी सुरू झालेले. राजकीय कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी किंवा अध्यक्ष महोदय महिला आमदारांच्यावर देखील हल्ले या काळामध्ये झालेले, धार्मिक वाद निर्माण करून सामाजिक अशांतता निर्माण करण्याचं काम देखील अध्यक्ष महोदय केलं जात आहे. अध्यक्ष महोदय, गँगस्टारनी देखील डोकं वर काढलेलं आहे, व्यावसायिकांच्या हत्या होत आहेत, सत्तारूढ पक्षाच्या कार्यकर्त्यांकडनं विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांची डोकी फोडली जात आहेत. अध्यक्ष महोदय, मध्ये एक मी मुद्दा उपस्थित केलेला होता, खुद्द गृहमंत्र्यांच्या पत्नीला आंतरराष्ट्रीय बुकी व त्यांची मुलगी लाच देण्याचा आणि ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करते. ही कायदा राज्याची आणि सुव्यवस्था आहे का, हाही प्रश्न विचारला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, कणखर गृहमंत्र्यांच्याकडून आळा का घातला जात नाही, सत्ता टिकवण्याच्या करता कायदा आणि सुव्यवस्थेची तडजोड केली जाते का काय, अशा प्रकारची शंका अध्यक्ष महोदय उपस्थित होते. अध्यक्ष महोदय, मला आठवतंय ज्यावेळेस एकनाथराव खडसे साहेबांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारलं त्याच्यानंतरच्या काळामध्ये किती मंत्र्यांना Y+चा दर्जा अध्यक्ष महोदय दिला. जवळपास आज जर अध्यक्ष महोदय तुम्ही बघितलं तर अनेक सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या भागामध्ये एसपींना निरोप जातात आणि त्यांना पोलीस बंदोबस्त दिला जातो. अध्यक्ष महोदय, मंत्र्यांना तर बंदोबस्त असतो परंतु आमदारांनाही बंदोबस्त दिला गेला. कुणाला बंदोबस्त द्यावा हा राज्याच्या प्रमुखाचा आणि गृह मंत्रालयाचा अधिकार आहे. पण अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे राज्यामध्ये एक पोलिसांची संख्या कमी आहे, अधिकाऱ्यांची संख्या कमी आहे. टोटली आपल्या महाराष्ट्रामध्ये पॉप्युलेशन वाढलेलं आहे, महत्वाची शहरं, त्याच्यामध्ये बंदोबस्त देण्याच्या करता जेवढे पोलीस असायला पाहिजे त्याच्यातले बरेचसे पोलीस तुम्ही जर गृहमंत्र्यांनी याचं उत्तर माझ्या अंतिम आठवड्या प्रस्तावाचं देत असताना त्यांनी सांगावं की एकंदरीत आजच्या घडीला या महाराष्ट्रामध्ये वरपासून खालपर्यंत सगळ्यांना किती मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त आहे. जरूर महत्वाच्या लोकांना बंदोबस्त दिला पाहिजे, परंतु त्याचबरोबर ह्या महाराष्ट्रामध्ये राहत असणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं संरक्षण करणं त्यांचं त्या बाबतीतली जबाबदारी गृह विभागाची. आमच्या वरच्या सभागृहाच्या आमदार सातवताई यांच्यावर अध्यक्ष महोदय हल्ला झालेला आपण त्या ठिकाणी बघितलं. म्हणजे महिलांच्यावर देखील हल्ले. आपला शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, महापुरुषांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, आणि अशा महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे महिलांच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत.
अशा प्रकारे मुलींच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत. ह्या घटना आपण काही डोळेझाक करणार आहोत का अध्यक्ष महोदय? गेल्या काही महिन्यात घटना बघितल्या तर राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे धिंडावडे उडालेले अध्यक्ष महोदय निघालेले. पुण्यामध्ये कायदा गँगचा बंदोबस्त त्या ठिकाणी झाला, अजून पुरता बंदोबस्त झाला नाही. आम्हीच प्रश्न उपस्थित केला. आजही वेगवेगळ्या भागात राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेच्या निमित्तानं कोयता गँग हे त्या ठिकाणी कोयते घेऊन अध्यक्ष महोदय फिरतायत. अध्यक्ष महोदय, झालं काय? तलवारी किंवा वेपन अशा काही गोष्टी असल्या तर त्याला कायदा आहे की हे तुम्हाला तशा पद्धतीने घेऊन फिरता येणार नाही. इवन आम्ही राजकीय लोक, आम्हाला कुणी तलवार दिली आणि ती तलवार आम्ही बाहेर काढली तर तो देखील गुन्हा आहे. मधल्या काळामध्ये त्या घटना घडल्या, त्याच्यामुळे आता तलवार दिली तर ती आम्ही अशीच घेतो ना अशीच ठेवून देतोय, तिला पाहत देखील नाही की बाबा कायद्याने तो गुन्हा आहे. आणि जो गुन्हा असेल सगळ्यांना नियम सारखा, त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. पण अध्यक्ष महोदय, कोयता हा महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी ऊसतोड कामगार वापरतात आणि त्याच्यामुळे त्याच्यावर काही बंधनं नाही. तलवारी असल्या तर पोलीस ताबडतोब उचलतात, जप्त करतात. त्याच्यामुळे हे कोयता घेऊन अध्यक्ष महोदय ही कोयता गँग राजरोसपणे फिरायला लागलेली आहे. आता तर छत्रपती संभाजीनगर मध्ये देखील कोयता गँगनी हातपाय पसरलेले आहेत. स्वतः इथं हरिभाऊ वागडे साहेब पण आहेत. छत्रपती संभाजीनगर मध्ये प्रतिनिधित्व करणारे काही मान्यवर सभागृहामध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, मुंबईतल्या नाहूर मध्ये तर राजरोस गुंड तलवारी नाचवत हल्ले करतायत. अध्यक्ष महोदय, तशा प्रकारचे नंग्या तलवारी नाचवत पाडणुपला गुंडांची दहशत. नाहूर स्थानक परिसरात तरुणावर प्राणघातक हल्ला. अध्यक्ष महोदय, विशेष पोलीस आयुक्तांची नवीन पद मिळाल्याने मुंबईत गुंडगिरी कमी होईल असं वाटलं होतं, परंतु तेही झालं नाही. 6-7 गुंडांची टोळी तलवारी घेऊन मुंबईत त्या ठिकाणी 7 फेब्रुवारी 2023 एका तरुणावर भर रस्त्यात प्राणघातक हल्ला करते आणि नुसता हल्ला नाही केला अध्यक्ष महोदय, त्यांनी आजूबाजूच्या दुकानांची तोडफोड केली आणि त्याच्यातनं दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. सर्वसामान्यांना सुरक्षित वाटेल, आपले व्यवसाय करू शकतील अशी परिस्थिती आज मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरामध्ये आहे का? काही गुंडांना नुसती अटक करून उपयोग नाही. अध्यक्ष महोदय, माझं तर स्पष्ट गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना सरकारला सांगणं आहे की यांची पाळंमुळं खणून काढण्याची गरज आहे. ते भले कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित असू द्या, आमच्याशी संबंधित असू द्या, आम्हाला त्याच्याबद्दल काही त्यांना पाठीशी घालण्याचं काही कारण नाही. शेवटी नियम कायदा हा सर्वश्रेष्ठ असला पाहिजे. परंतु अध्यक्ष महोदय, तसं काही घडत नाही. भ्रष्टाचाराला तर अध्यक्ष महोदय भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. भ्रष्टाचाराला आळा घालण्याची घोषणा या सरकारने आतापर्यंत अनेक वेळा केली, परंतु उपमुख्यमंत्री महोदयांच्या नागपूरमध्ये खुलेआम हप्ताखोरी त्या ठिकाणी सुरू आहे. मोका दाखल असलेल्या 2 गुन्हेगारांना बाहेर काढण्यासाठी पोलीस उपायुक्तांच्या विशेष पथकातील कर्मचाऱ्यांनी 1.5 पेटीची म्हणजे 1.5 लाखाची मागणी केलेली अध्यक्ष महोदय रेकॉर्डवर आलेली आहे. पोलीस कर्मचारी आणि गुन्हेगारांच्या संभाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. तू तुझं काम कर, मला महिन्याला 20 तारखेला 15,000 रुपये आणून दे. माझ्या पथकात उपनिरीक्षक अरवेल्लीसह एकूण 6 जण आहेत. मी सर्व सांभाळून घेईन. संबंधित पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांनाही मॅनेज करीन. कुविख्यात गुंड मोदू व त्याच्या भावाविरुद्ध मोकाचा गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्यातून दोघांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी 1.5 लाख रुपये दे. याबाबत तू प्रत्यक्ष भेटून मध्यस्थांशी बोलणी कर आणि मला सांग, मी काम करून देईल. आणि हो, ही बाब गोपनीय ठेव. पोलीस आयुक्तांनी एवढी जर धास्ती घेतली की विशेष पथकाच म्हणजे त्याच्यातनं मुख्यमंत्री महोदय मार्ग काढायला पाहिजे होता, परंतु तिथल्या पोलीस आयुक्तांनी इतकी ह्याची धास्ती घेतली की विशेष पथकाच बरखास्त करून टाकलं आणि काही कर्मचाऱ्यांच्या तिथल्या बदल्या केल्या. व्हिडिओ जो पोलीस कर्मचारी होता त्याला निलंबित केलं. अध्यक्ष महोदय, ती तर कारवाई करा, परंतु तुम्ही जर विशेष पथकच बरखास्त करायला लागला तर मग बाकीच्या बाबतीमध्ये जर काही घटना घडल्या तर बघणार कोण? या विशेष पथकाने यापूर्वी गुटख्यातील आरोपीला सोडण्यासाठी पण पैशाचा व्यवहार केला होता. अध्यक्ष महोदय, खुलेआम हप्तेबाजी या राज्यामध्ये सुरू आहे. सरकार याची दखल घेणार आहे का नाही? अध्यक्ष महोदय, तपास यंत्रणांचं काम देशभरात कसं सुरू आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये. याचाच फायदा अध्यक्ष महोदय सध्या राज्यामध्ये गुन्हेगारी घेते. आता तोतैया केंद्रीय अधिकारी बनून
व्यापाऱ्यांना लुटलं जातंय. आत्ताच अलीकडच्या काळात त्या घटना घडल्या. झवेरी बाजारात दिवसा ढवळ्यात 6 जणांनी ईडी अधिकारी बनून बुलियन व्यावसायिकाच्या कार्यालयात घुसून कर्मचाऱ्यांना मारहाण केली आणि 2.25 कोटी रुपये रोकड आणि 3 किलो सोनं चोरून नेलं. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात घाटकोपरला एका लॉजमध्ये सीबीआयचे अधिकारी असल्याची सांगून धाड टाकली आणि ग्राहकाला संशय आल्याने त्याने पोलिसांना बोलवलं म्हणून तो अध्यक्ष महोदय वाचला. कालच्या 26 जुलैला आयकर विभागाचे अधिकारी बनून 5 जणांच्या टोळीनं विक्रोळीत एका व्यावसायिकाला लुटलं. अध्यक्ष महोदय कुठं आहेत कायदा सुव्यवस्था, कोण त्या ठिकाणी सुरक्षित आहे याबद्दलचं पण उत्तर सभागृहाला मिळालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मिरज येथे गुंडगिरी करून दुकानं उद्ध्वस्त करणाऱ्यांविरुद्ध सरकारने कोणती कारवाई केली याच्याबद्दलचा पण मुद्दा उपस्थित झालेला होता. अनधिकृत बांधकाम पाडण्याचं काम शासकीय यंत्रणांकडनं केलं जातं, पण सत्तेची मस्ती आल्यावर हे काम काही लोकांनी आपल्याच हातामध्ये घेतले. आणि राज्यातलं पहिलं उदाहरण असेल, एका लोकप्रतिनिधीकडनं मिरजला जेसीबीनं पहाटे 4:50 4ला 50 वर्ष जुनी असणारी दुकानं उद्ध्वस्त केली. अध्यक्ष महोदय, छोटे छोटे दुकानदार होते, त्यांच्याजवळ जवळपास 1.5 कोटी रुपयाचं नुकसान झालं आणि त्याचे सगळे बातम्या प्रसिद्ध झाल्या. अध्यक्ष महोदय, एवढा मोठा प्रकार होऊन देखील आजपर्यंत कुणाला अटक केली नाही. पाठीशी घालण्याचे असले प्रकार बंद केले पाहिजे. कायदा हातात घेणाऱ्यांना गजाआड करण्याच्या बद्दलची मागणी मी या निमित्तानं करतो. अध्यक्ष महोदय, अवैध धंदे करण्याचं सरकार काय करणार आहे? आता राज्यात मटका, जुगार, डान्स बार, त्याच्यामध्ये गुटखा, हे सगळं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी चाललेलं आहे राजरोसपणे. उदाहरण म्हणून मी अंमळनेरची एक घटना सांगतो. अध्यक्ष महोदय, लोकांनी माहिती दिल्यानंतर पोलिसांनी एका जुगार अड्ड्यावर धाड टाकली. किती मोठ्या प्रमाणावर हे धंदे सुरू आहेत हे पहा. या धाडीत 3,07,600 ची रोकड, 25 चेक, गावच्या जमिनींचे लाखो रुपयांचे उतारे, बखळ प्लॉटच्या जागांचे उतारे, सौद्या केलेल्या पावत्या, नोटा मोजण्याचं मशीन. अंमळनेरमध्ये नंतर दुसरी धाड टाकली, तिथं 28,18,760 रुपये पोलिसांना मिळाले. अध्यक्ष महोदय, याचा अर्थ असा होतो की या जुगारीतनं शेतकरी आणि ग्रामीण भागातील लोकांचं शोषण केलं जात आहे. त्यांना नादी लावून त्यांच्या जमिनी अध्यक्ष महोदय हडप केल्या जात आहे. अध्यक्ष महोदय, मला आठवतं ह्याच सभागृहामध्ये स्वर्गीय R.R. पाटील गृहमंत्री असताना त्यांनी सभागृहाच्या दोन्ही बाजूच्या सहकाऱ्यांना विश्वासात घेतलं आणि डान्स बार बंदीचा बिल आणलं आणि मंजूर केलं. का केलं तर अक्षरशः घरातल्या पत्नींचे दागिने डान्स बारला काही मुलांना सवय लागली, काही तरुणांना सवय लागली आणि घराच्या घर अध्यक्ष महोदय उद्ध्वस्त झाली. आणि तो निर्णय R.R. पाटलांनी घेतलेला महाराष्ट्रातल्या जनतेने एवढं कौतुक केलं, स्वागत केलं की त्याच्यातनं R.R. पाटलांची पण प्रतिमा निश्चितपणे उज्ज्वल झाली, उजळली गेली. आणि अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये सगळ्यांनी समाधान व्यक्त केलं. परंतु R.R. पाटीलांनी त्याच्यामध्ये नंतर डान्स बार सुरू होऊन दिले नाही. अध्यक्ष महोदय, आता मुंबई, ठाणे, नवी मुंबई इतर ठिकाणी ऑर्केस्ट्रा बारच्या नावाखाली डान्स बार सुरू आहेत. अधूनमधून दाखवण्याच्या करता फक्त समाजसेवा शाखेकडनं धाडी घातल्या जातात, परंतु अध्यक्ष महोदय ते काही थांबत नाही. अशा प्रकारची अध्यक्ष महोदय वस्तुस्थिती आहे. मला एक विचारायचं आहे इथं मुख्यमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांना, आपण ह्यामध्ये लक्ष घाला. सध्या ऑनलाईन सुरू असलेले जुगाराचे ऍप हे बंद करण्याची मागणी मी विरोधी पक्षाच्या वतीनं करतो. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब आणि टीव्ही चॅनल यावरती सुरू असलेली जुगाराची ऍपची जाहिरात बंद करण्यात यावी. विजयाची खोटी आमिष देवेंद्रजी दाखवली जात आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील युवकांना चुकीच्या दिशेनं नेण्याचं काम सध्या या निमित्तानं चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्र आपल्याकडनं वेगळ्या अपेक्षा करतोय. आपण महाराष्ट्राच्या दिशा देण्यासाठी काही ठोस पावलं उचलण्याची गरज आहे. एक तर युवकांच्या हातात काम नसल्याने अध्यक्ष महोदय बेरोजगारी, महागाई वाढली आहे. युवक बक्षिसांच्या लालसेपोटी जुगार खेळायला लागलेत. आणि अध्यक्ष महोदय, दुर्दैव असं आहे की महाराष्ट्रातील नामांकित सिने अभिनेते या अशा खोट्या जुगारी ऍपची जाहिरात करतायत. निदान महाराष्ट्रापुरती तरी अशा
जुगारी ॲपची बंदी असली पाहिजे. याकरता कदाचित केंद्राशी तुम्हाला बोलावं लागेल, कारण कायदा केंद्राशी बोलल्याशिवाय करता येईल का नाही मला माहिती नाही. तुम्ही विधी व न्याय पण तुमच्याकडेच आहे. याची जाहिरात करणाऱ्या लोकांवर अध्यक्ष महोदय गुन्हे दाखल झाले पाहिजे, कारण स्वतःच्या फायद्याच्या करता ही लोक कशाची जाहिरात करतायत. जवळपास 100 जुगाराचे ॲप दररोज लाखो लोकांचे करोडो रुपये बळकावतायत. हे ॲप चालवणारे कोण आहेत याची सखोल चौकशी अध्यक्ष महोदय झाली पाहिजे. उपमुख्यमंत्री महोदय, चेन्नईमध्ये या जुगारामुळे 42 जणांनी आत्महत्या केली आणि नागरिकांच्या मध्ये असंतोष आहे. मग आपल्या महाराष्ट्रामधल्या लोकांनी आत्महत्या करण्याच्या पर्यंत आपण वेळ घालवणार आहात का? आपली तरुण पिढी ह्याच्यातनं आपण बर्बाद करणार आहोत का? आपल्याला पुढची लोक माफ करणार नाही आणि त्याच्यामुळं ह्याबद्दल आपण अतिशय गांभीर्याने ही गोष्ट घ्यावी. आम्ही तर हे ऑनलाईन रमी खेळणाऱ्या प्रोत्साहित करणाऱ्या कलाकारांवर देखील गुन्हे दाखल व्हावेत. अध्यक्ष महोदय, ह्या राज्यपालांच्या विरोधात तिथं चेन्नईमध्ये नागरिकांनी आंदोलन केलं, नागरिक त्याच्यामध्ये आक्रमक झाले. हे परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, ह्या सर्व बाबतीमध्ये हे जे काही वेगवेगळे प्रकारच्या गोष्टी चाललेल्या आहेत, ह्या गोष्टी थांबवण्याच्या करता शासनाने तातडीनं पावलं उचलली पाहिजे. अध्यक्ष महोदय, उत्तर प्रदेश कायद्याच्या धर्तीवर लव जिहाद विरोधी कायदा करणार अशा प्रकारची वक्तव्य लोकप्रतिनिधी करतात. कोणी काय वक्तव्य करावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, लोकशाही आहे. परंतु अध्यक्ष महोदय, याबद्दलचा कोणताही निर्णय घेत असताना माझी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे, सभागृहातल्या सर्व गटनेत्यांना सर्व सहकाऱ्यांना थोडंसं विश्वासामध्ये घेऊन ह्याच्यातनं धार्मिक द्वेष पसरला जाणार नाही. ह्याच्यामध्ये प्रत्येकाने आपापल्या जातीचा, आपापल्या धर्माचा, आपापल्या पंथाचा आदर केला पाहिजे. ही आपली महाराष्ट्राची, ही आपली भारताची संस्कृती अध्यक्ष महोदय. परंतु त्याच्यातून वेगळं काही घडू नये. महाराष्ट्रामध्ये जो जातीय सलोखा आहे, जातीय एकोप आहे, त्याला कुठं धक्का लागू नये. आपण ज्यावेळेस शाहू फुले आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्यावेळेस या महापुरुषांच्या नावाला कुठंतरी कमीपणा येईल अशा प्रकारचं देखील काम कुणाच्याच कडनं घडता कामा नये. याबद्दल पण अध्यक्ष महोदय आपण अतिशय गांभीर्याने नोंद घ्यावी, एवढीच माझी आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आंतरधर्मीय विवाह समन्वय समिती ह्याच्याबद्दल पण आम्हाला ऐकायला मिळतं. माझी जी माहिती आहे अध्यक्ष महोदय, कदाचित त्याच्यामध्ये काही वेगळं असेल तर जरूर आपण उत्तरामध्ये सांगा, पण सरकारने घटनाविरोधी आंतरधर्मीय विवाह समन्वय समिती स्थापन केली असं बोललं जातं. जनतेचा मूलभूत हक्क डावलण्याचा हा प्रकार आहे का? ह्याच्यामध्ये सरकारचा GR हाच मुळात भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 14 ज्याला समानतेचा हक्क आहे, अनुच्छेद 15 ज्याच्यात भेदभाव करण्यास मज्जाव आहे, अनुच्छेद 21 ज्याच्यात खासगी आयुष्याचा हक्क अंतर्भूत असलेल्या जीवन जगण्याचा हक्क त्यांना दिलाय, आणि अनुच्छेद 25 धर्म आचरणाचा हक्क याचे उल्लंघन करणार आहे. लोकांच्या खासगी आयुष्यात ढवळाढवळ करण्याचा कुणालाही अध्यक्ष महोदय अधिकार नाही. विशिष्ट कुठल्याही धर्माला लक्ष्य करण्याचा प्रयत्न होऊ नये अशा प्रकारे आम्हा लोकांचं मत आहे. घटना विरोधी कुठलंही काम त्या बाबतीमध्ये होता कामा नये अशी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदय आमची आपल्याला आणि आपल्या सरकारला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये गोळीबाराची पण काही घटना घडल्या. त्या बाबतीमध्ये सत्तारूढ पक्षाचे दादर मधील आमदार गोळीबार केल्याचं प्रकरण राज्यात घडलं असं आम्ही पेपरला वाचलं. बॅलिस्टिक रिपोर्ट आला, ती गोळी आमदार महोदयांच्या बंदुकीतूनच सुटल्याचे स्पष्ट झाले. 15 नोव्हेंबरला गुन्हा दाखल झाला. परंतु अध्यक्ष महोदय, आता नवीन पण माहिती आम्हाला मिळाली की अज्ञात व्यक्तीने हा गोळीबार केला. अज्ञात इस्मानी गोळी झाडली असेल तर तो कोण होता? पोलिसांनी त्याचा तपास केला का? सरळ सरळ आपल्या त्याच्यामध्ये जर अध्यक्ष महोदय उद्या माझ्याकडे रिव्हॉल्वर आहे आणि माझी रिव्हॉल्वर यांनी घेऊन गोळी झाडली तर मी काय करत होतो? माझी रिव्हॉल्वर मला सांभाळायचं काम होतं. त्याच्यामध्ये रिपोर्ट तर वेगळा आलेला आहे. सरकारमधील लोकप्रतिनिधी जर गोळीबार करता म्हटल्यानंतर गुंड प्रवृत्तीच्या लोकांचं धाडस अध्यक्ष महोदय वाढतं आणि गोळीबाराची एक नाही तर अनेक घटना अशा प्रकारच्या राज्यात घडलेल्या आहे. मागच्या काळात गँगस्टरला मुसक्या आवळण्याचं काम मुंबई आणि महाराष्ट्र पोलिसांनी केलेलं आहे.
नेरूळमध्ये देखील बांधकाम व्यावसायिकाची दिवसाढवळ्या अध्यक्ष महोदय गोळ्या झाडून हत्या केली गेलेली आहे. त्याच्यामध्ये ह्याही त्या हल्ल्यात सावजी पटेल या बांधकाम व्यावसायिकाचा मृत्यू झालेला आहे. अध्यक्ष महोदय, ठाण्यामध्ये देखील माजी नगरसेवकाच्या साताऱ्यात स्थानिक गोळीबार झाला आणि त्याच्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला, ज्याचा उल्लेख मी मगाशी शंभूराज देसाई केलेला होता. कुर्ला येथे कंत्राटदारावर गोळीबार झाला. एक कंत्राटदार सूरज प्रताप सिंग देवडा यांच्यावर जानेवारी महिन्यात कुर्ला येथे गोळीबार झाला. त्यांना घटनेपूर्वी धमकीचे फोन आले. काही राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी यात सहभाग असल्याची माहिती पुढे आली. राज्यात जर अध्यक्ष महोदय अशा प्रकारचे गोळीबाराच्या घटना घडणार असतील तर सामान्य नागरिकांनी न्याय कुणाला मागायचा, कुणाकडे बघायचं? अध्यक्ष महोदय, त्याचंही उत्तर मिळालं पाहिजे. वेठ बिगारासाठी मुलांची विक्री प्रकरणात जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षकांना अटक वॉरंट निघालं. अध्यक्ष महोदय, आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरी तालुक्यामध्ये वेठबिगारी प्रकरणाचा मुद्दा मी नागपूरच्या अधिवेशनामध्ये मांडलेला होता. अध्यक्ष महोदय, ही एक गंभीर बाब आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष त्याच्यामध्ये घातलं पाहिजे, परंतु शासकीय यंत्रणा मात्र गंभीर नाही. केंद्रीय अनुसूचित जमाती आयोगापुढे अधिकारी हजर राहिले नाहीत. त्यामुळे नाशिक आणि नगरच्या जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षकांच्या विरुद्ध अटक वॉरंट काढण्यात आलं. अध्यक्ष महोदय, एक अतिशय महत्वाच्या गुन्ह्यात अशा प्रकारे जर चालढकल होत असेल तर ते गंभीर आहे. याबाबत देखील सभागृहाला खुलासा झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, अजून एक चीड आणणारी बाब म्हणजे अत्यंत एका मुद्द्याकडे मी सरकारचं लक्ष वेधतोय. देशातील गरजू महिलांना अखादी देशामध्ये चांगल्या पगाराची नोकरी लावण्याचं आमिष दाखवलं जातं अध्यक्ष महोदय, आणि त्यांची अखाती देशात विशेषतः ओमान मध्ये तस्करी केली जाते. राज्यातीलच नाही तर देशातील हजारो महिलांची तस्करी आतापर्यंत झालेली आहे आणि या महिलांचं परदेशात शोषण केलं जातं अध्यक्ष महोदय. त्यांच्याकडनं देह व्यापार करून घेतला जातो, त्यांची कागदपत्र नष्ट केली जातात, त्यांना भारतात परत येण्याचा मार्ग अध्यक्ष महोदय बंद केला जातो. हा फक्त आपल्या राज्य सरकारशी संबंधित नाही, ह्याच्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना केंद्राशी पण बोलावं लागेल. अजूनही शेकडो मुली महिला ह्या ओमानमध्ये अत्याचार सहन करतायत. त्यांनी त्या देशातील आपल्या दूतावासांना अनेक वेळा संपर्क साधला परंतु प्रतिसाद मिळत नाही, अशा प्रकारची माहिती मिळते. मी रुपालीताई चाकणकरांना धन्यवाद देईल. त्यांनी राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून परदेशी अत्याचार सहन करणाऱ्या महिलांची माहिती गावोगावी जाऊन गोळा केली आणि अडकलेल्या महिलांची माहिती चार्ट देखील सोबत अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये दिलेला आहे. माझी सरकारला विनंती आहे की केंद्र सरकारच्या माध्यमातून ओमान आणि इतर आखाती देशामध्ये परराष्ट्र मंत्रालयाशी संपर्क साधून त्या भागातल्या मुलींचं, महिलांचं, ज्या आपल्या भारतातल्या आहेत, आपल्या महाराष्ट्रातल्या आहेत, त्यांच्या सुटकेच्या करता प्रयत्न करावा. महिलांचं फसवणूक करून त्यांची तस्करी करणारे एजंटचं जाळं हे देखील उपमुख्यमंत्री महोदय उद्ध्वस्त झालं पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. हा विषय गांभीर्याने आपण घेतला पाहिजे. हे एजंट शोधले पाहिजे आणि ओमान आणि अन्य आखाती देशात अडकलेल्या महिलांची सुटका केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, टॉप 10 मध्ये मुंबई 197, ठाणे 99, पुणे 96, अहमदनगर 83, पुणे रुरल 82, पिंपरी चिंचवड 81, नाशिक 81, सातारा 76, कोल्हापूर 68, नागपूर 65, अशा पद्धतीनं ओमान मधून सुटकेचा थरार ह्या गोष्टी घडतायत आणि म्हणून त्यांनाही कुठेतरी आधार देण्याचं काम सरकारने केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, कॉपी मुक्त महाराष्ट्र करण्याची घोषणा झाली, परंतु परीक्षेच्या काळामध्ये कशा प्रकारे कॉपी चालते आणि कशा प्रकारे मेरिटच्या मुलांचं नुकसान होतं आणि जे अभ्यास करत नाही ते मात्र कॉपी करून मेरिटमध्ये जातात, त्याच्यामुळं हे काही पेपर फुटण्याच्या घटना घडतायत. ह्याही गोष्टीला कुठेतरी 10वीचा गणिताचा पेपर फुटला, विज्ञान तंत्रज्ञानाचा पेपर फुटला, 1500ला अध्यक्ष महोदय पेपर मिळत आहेत. कॉपी पुरवणाऱ्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली जाते, तिथं गँग नेली जाते आणि संस्था चालकांना पण मारलं जातं. अध्यक्ष महोदय, कृपया केवळ घोषणा करून चालणार नाही, ह्याच्यामध्ये कोणी असेल त्याला जबरदस्त शासन झालं पाहिजे की परत कुणाचं धाडस देखील अशा प्रकारे होता कामा नये. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न वारंवार पुढे येतोय. वेगवेगळ्या प्रकारे महिलांना अत्याचाराला सामोरं जावं लागतंय. सरकार गांभीर्याने उपाययोजना होत नसल्याने खरं तर आपण मागे त्याच्याबद्दलचा अनिल देशमुख साहेब आणि दिलीप वळसे पाटील साहेब मंत्री असताना, गृहमंत्री असताना कायदाही केलेला होता, परंतु अध्यक्ष महोदय त्याच्यात पण म्हणावं असं ज्या काही गोष्टी घडायला पाहिजे होत्या त्या घडल्या नाही, काही अडचणी आलेल्या आहेत. एक
ते 28 फेब्रुवारी या 28 दिवसात 25 वर्षाच्या आतल्या 1893 तरुणी बेपत्ता झालेल्या आहेत. उपमुख्यमंत्री महोदय, फक्त फेब्रुवारीच्या 28 दिवसामध्ये 1893 तरुणी बेपत्ता झालेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक दिवशी 68 मुली बेपत्ता होत आहेत. ही बाब अतिशय गंभीर आहे. एकट्या मुंबईमध्ये वर्षभरात 6133 गुन्हे नोंद केलेले आहेत आणि त्याच्यात अध्यक्ष महोदय 614 कच्च्या बच्च्या अल्पवयीन मुले आहेत आणि 984 महिला विकृत वासनेच्या शिकार झालेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये माझ्या 686 प्रकरणात आरोपी सापडलेले नाहीयेत आणि हे मुली अजून पोलिसांना सापडलेले नाहीत. ही मुंबईची परिस्थिती आहे. तीच परिस्थिती रायगडची आहे आणि त्याच्यावर तिथं पण 533 बेपत्ता आहेत. यापैकी 33 महिला ह्या अजूनही त्याचा तपास लागलेला नाही. अशा प्रकारची अध्यक्ष महोदय परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, जसं महिलांच्यावर अत्याचार होत आहेत, त्यांना किडनॅप केलं जातं, तशा प्रकारे बलात्काराने लैंगिक अत्याचार ह्याही केसेस गोरेगावमध्ये 14 वर्षाच्या विद्यार्थिनीवर मुख्याध्यापकाने अत्याचार केला. आता हे असले मुख्याध्यापक कशाला ठेवायचे? कराला काय शिक्षा करायची? ती फाशीची शिक्षा करा अध्यक्ष महोदय. एकदा मेसेज जाऊ द्या यांचा. ह्याच्यामध्ये 14 वर्षाची जी म्हणजे मुख्याध्यापक तिथं अत्याचार करतोय. गावदेवी परिसरात 15 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केले जात आहेत. मानखूर परिसरात 6 वर्षाच्या मुलीवर नराधमाने बलात्कार केला. भिवंडीत बंदुकीचा धाक दाखवून एका महिलेवर अत्याचार केला. पुण्यात मुंडवा भागात बलात्काराची केस मागे घेण्यासाठी भर दिवसा रॉकेल टाकून एका महिलेला जाळण्याचा प्रयत्न केला. लग्नाच्या आमिष दाखवून मुलींवर वेळोवेळी अत्याचार केल्याच्या घटना धुळ्यामध्ये अध्यक्ष महोदय घडल्या. धक्कादायक म्हणजे गरोदर राहिलेल्या मुलीचा गर्भपातानंतर मृत्यू झाला. छत्रपती संभाजीनगर मध्ये पोलीस दलातील गुन्हे शाखेचे सहाय्यक आयुक्त विशाल डुमे यानेच दारूच्या नशेमध्ये एका महिलेशी अश्लील चाळे केले. आता जर कायदा ज्याच्या हातामध्ये तोच कायद्याचा रक्षकच भक्षक बदला तर अध्यक्ष महोदय न्याय कुणाला मागायचा? लिव्ह इन रिलेशनशिपला नकार देणाऱ्या दुर्दैवी गीता गिरकर या महिलेवर ऍसिड हल्ला केला. 18 दिवस ही महिला मृत्यूशी झुंज दिली. अखेर तिचा मृत्यू झाला. ठाकुर्लीला रेल्वे स्टेशनवर 17 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला. केजमध्ये एका नायब तहसीलदार महिला अधिकाऱ्याला जाळण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय झाला. नाशिक जिल्ह्यात विधवा महिलेला तोंडाला काळं फासून चपलांचा हार घालून गावातनं धिंड काढली. अशा इतक्या घटना अध्यक्ष महोदय होतात. ह्या सर्व घटनांचा मी उल्लेख करणार नाही, परंतु सोलापूर मधल्या घटना आहेत, इतर वेगवेगळ्या भागातल्या घटना आहेत. आमची मागणी आहे की या नराधमांना लवकरात लवकर फाशीवर लटकवावं. फास्ट ट्रॅकवर त्यांचं केस घ्या. पोलीस स्टेशनला एका पोलीस अधिकाऱ्याला फक्त निलंबित केलं. पोलीस स्टेशन इन्चार्ज आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना निलंबित करा. शक्ती कायद्याला अजून केंद्र सरकारची का मंजुरी मिळत नाही? जर अध्यक्ष महोदय शेजारच्या आंध्र प्रदेश राज्याला मिळते तर आपल्याला का मिळत नाही? काय अडचण आहे? ते पण आपण एकनाथराव शिंदे साहेबांना आपण दिल्लीला गेल्यानंतर त्याची मंजुरी लवकरात लवकर त्या ठिकाणी आणा. म्हणजे काहीतरी एक भीती ह्या नराधमांच्या मनामध्ये निर्माण होईल आणि आपल्या आया बहिणींच्यावर, आपल्या मुलींच्यावर अशा प्रकारचे अन्याय अत्याचार त्या ठिकाणी होणार नाही. म्हणून अध्यक्ष महोदय ती पण मागणी करतो. अध्यक्ष महोदय, अलीकड तर धमक्यांचं पेवच फुटलेलं आहे. अध्यक्ष महोदय, नितीन गडकरी साहेबांना पण धमकीचे फोन आले. त्याच्यामध्ये पवार साहेबांना धमक्या आल्या. अंबानी हॉस्पिटलला धमक्या आल्या. मुंबईमध्ये बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी आली. त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे मुख्यमंत्री महोदयांना पण धमक्या आल्या. मला विश्वास आहे अध्यक्ष महोदय की ह्या संदर्भामध्ये आलेल्या धमक्यांबाबत सरकार योग्य दिशेने तपास करेल आणि धमक्या देणाऱ्यांना जाब बसेल अशी कारवाई सरकारकडनं त्या ठिकाणी केली जाईल. जर अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री तसंच राष्ट्रीय नेते पवार साहेब, राष्ट्रीय नेते गडकरी साहेब, त्याच्यामध्ये आपलं अंबानी हॉस्पिटल ह्या सगळीकडे अशा घटना घडायला लागल्या तर सर्वसामान्य माणसांचं काय अवस्था राहणार आहे? धाडस यांचं कसं काय एवढं वाढलेलं आहे धमक्यांचे फोन येणाऱ्यांचं? अध्यक्ष महोदय, जसं हे सगळ्यांच्या बाबतीत घडलं त्याच्यामध्ये पत्रकार देखील मागे त्यांनाही सुरक्षित राहिलेले नाहीये. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे वारिशे कुटुंबियाला भूमाफियांकडनं आज धमकावलं जातंय. ते भीतीच्या छायेमध्ये राहतात. त्यांना संरक्षण सरकार कसं करणार आहे? महाराष्ट्र टाइम्सचे पत्रकार शशिकांत वारिशेंच्यावर भ्याड हल्ला झाला. एक पत्रकार त्याच्यामध्ये शहीद झाला.
अध्यक्ष महोदय, नाणार रिफायनरी होणारच का, कोण अडवतंय ते पाहू, हे गृहमंत्री महोदयांचं वक्तव्य होतं. त्यांच्या दुसऱ्याच दिवशी वारिसेचा खून झाला. हा योगायोग असू शकतो, माझा त्याच्यातनं मी वेगळा अर्थ काढू शकत नाही, परंतु यामुळं आरोपीचं धाडस वाढतंय. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये त्यांची आई तर इतकी अक्षरशः तिचा म्हणजे व्याकुळतीला आलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये एक नाही तर दुसराही पत्रकार संजय कंदारकर याचा 2 महिन्यामध्ये 2 पत्रकारांची हत्या झाली. अवैध मुरमाची वाहतूक करणाऱ्या ट्रकनी कंदारकरांच्या गाडीला धडक दिली, त्यामुळे अपघात नाही तर हत्याच आहे. त्या दृष्टीने तपास झाला पाहिजे, कुणी का असेना त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. कंदारकर कुटुंबियांचा आधार गेलेला आहे, सरकारनं कोणती मदत त्यांना जाहीर केली नाही, त्यांनाही वारिसे कुटुंबियाप्रमाणे मदत जाहीर करावी अशा प्रकारची मागणी अध्यक्ष महोदय करतो. आणि हे इथंच नाही, त्या खनिजच्या बाबतीमध्ये आपल्या तहसीलदारांच्यावर हल्ले होत आहेत, तलाठ्यांच्यावर हल्ले होत आहेत, अनेकांच्यावर हल्ले होत आहेत. अशा प्रकारचं काम अध्यक्ष महोदय चाललेलं आहे. अध्यक्ष महोदय, फोडा नाही तर झोडा अशा प्रकारची राजनीती सध्या जास्त काळ टिकणार नाही. अध्यक्ष महोदय, विरोधकांचा आवाज दाबण्याचा आणि कायदा सुव्यवस्थेला सुरुंग लावण्याचा प्रयत्न सध्या सत्ताधारी पक्षाच्याकडनं काहींच्याकडनं केला जातो. आमच्या इथं पूर्वी आमच्या पक्षात होता, पूर्वी शिवसेनेत होता, नंतर आमच्या पक्षात राष्ट्रवादीत होता, नंतर पुन्हा शिवसेनेत गेला. दापोलीचे माजी आमदार संजय कदमांना आपल्याकडे खेचण्यासाठी भरपूर प्रयत्न झाले, त्यांनी मग शिवसेनेत प्रवेश केला. संजय कदमांना लगेचच एसीबीची नोटीस गेली. त्याच्यामध्ये एकनाथराव खडसे यांच्याबाबत क्लोजर रिपोर्ट दाखल झाला. आता क्लोजर रिपोर्ट मागे घेण्याचा प्रयत्न एसीबी करतंय. कोकणातील राजापूर मतदारसंघाचे आमदार राजन साळवी यांनाही एसीबीने नोटीस दिली, त्यांच्या पीएलाही सोडलं नाही, त्यांना नोटीस पाठवली. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आमदार वैभव नाईक यांना एसीबीच्या फेऱ्यात अडकवलं. बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांची एसीबी कडनं चौकशी सुरू आहे, त्यांच्या पीएला देखील एसीबीने नोटीस दिली. खोट्या तक्रारीवरून ठाण्यातले माजी नगरसेवक नरेश मनेरा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला आहे. सन्माननीय माजी मंत्री आणि सदस्य हसन मुश्रीफ यांच्या विरुद्ध कारवाई त्या ठिकाणी चाललेली आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये मुश्रीफ साहेबांच्या तर पत्नीनं अक्षरशः एक वक्तव्य फार वेदना देणारं केलं. त्या म्हणाल्या, किती वेळा यायचं त्या या, किती त्रास द्यायचा तो द्या, काही आहे की नाही, रोज उठून तेच सुरू आहे. एवढं काम करणारा माणूस आहे, रात्रंदिवस जनतेसाठी राबवणारा माणूस आहे, असं का करता, आम्ही करायचं तरी काय, यांना आम्हाला एकदा गोळ्या घाला आणि खलास करून टाका. अध्यक्ष महोदय, एक भगिनी अशा पद्धतीने म्हणती. अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचंय, आपण विचारांची लढाई विचारांनी त्या ठिकाणी करू ना. निवडणुकीत कधी तुमचा विजय होईल, कधी आमचा विजय होईल, जनतेच्या मनामध्ये आता 2014ला तुमचा विजय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झाला, 2019ला झाला, तसं 2004ला सोनीजींच्या नेतृत्वाखाली युपीएचा विजय झाला, 2009ला त्या ठिकाणी झाला. शेवटी जनता जनार्दन ज्यांना मतदान करायचं ते करते, परंतु कधी कोण सत्तेवर असेल त्याच्यामध्ये कुणी सत्तेचा ताम्रपट घेऊन जन्माला आलेलं नाही, परंतु कुरकोडीचं राजकारण थांबलं पाहिजे. मधल्या काळामध्ये मी ऐकलं, आमचंही सरकार असताना काही बाबतीमध्ये देवेंद्रजींच्या बद्दल आणि गिरीश महाजनांच्या बद्दल आम्हाला ऐकायला मिळालं. देवेंद्रजी, गिरीश महाजनजी, मी खरंच सांगतो, मी जोपर्यंत वेगवेगळ्या मिटिंगला होता, माझ्या देखत तरी तशा प्रकारच्या कुठलीही मिटिंग झाली नाही. परंतु त्याच्या संदर्भामध्ये कुणाचंही, आमचं सरकार असू तुमचं सरकार असू, कुणी राजकीय सूडबुद्धीने कुणालाही त्रास देण्याचं काम करता कामा नये. चुका असतील तर जरूर कायदा हा सर्वात श्रेष्ठ, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. पण अध्यक्ष महोदय, एका बाजूला अशा पद्धतीनं पक्षामध्ये ओढण्याच्या करता साम दाम दंड भेद याचा वापर केला जातोय, तपास यंत्रणेचा ससेमिरा लावला जातोय, आणि आता विरोधकांच्यावर हल्ले त्या ठिकाणी होत आहेत. इव्हन काही सत्ताधारी पक्षाच्या पण आमदारांचं, भारतीय जनता पक्षाच्या पण आमदारांचं काही काही जिल्ह्यामध्ये वेगळ्या प्रकारचं वक्तव्य मी माझ्या वाचनामध्ये अध्यक्ष महोदय आलेलं आहे. मधी भास्करराव जाधव यांच्या घरावर पेट्रोल आणि हॉकी स्टिकने हल्ला केलेला आपण सगळ्यांनी पाहिला. अध्यक्ष महोदय, स्वर्गीय राजीव सातव यांची पत्नी महिला आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव यांच्यावर हल्ला करण्यात आला. अध्यक्ष महोदय, मागच्या अधिवेशनात देखील आम्ही सांगितलेलं होतं
की कुठल्याही पक्षाचा आमदार खासदार असू द्या, एकदा सुरक्षेचा आढावा घ्या अशी मी सरकारला विनंती केलेली होती. किमान आता तरी गृहमंत्री महोदय तुम्ही तो आढावा घ्यावा आणि ज्यांना Y+ दर्जाची सुरक्षा आहे त्याच्यामध्ये काहींची तुम्ही सुरक्षा काढून टाकली, कुणाला काय सुरक्षा द्यावी हा सर्वस्वी तुमचा अधिकार आहे, पण भेदभाव करू नका. सगळ्यांना सारखा न्याय द्या. तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, पूर्ण राज्याचे. अध्यक्ष महोदय, राजकीय गुंडगिरीला आळा घातला पाहिजे. हे सरकार आल्यापासून विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांची डोकी फोडली जात आहेत. आता तर भाजप कार्यकर्त्यांना पण काही भागात प्रसाद मिळायला लागलेला. ठाण्यात कशिश पार्क भागात भाजपच्या एका पदाधिकाऱ्याला बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये कोण नावं पुढे आली, वागळे इस्टेट पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतली असा जाहीर आरोप ह्याच पक्षाच्या आमदारांनी संजय केळकर साहेबांनी आणि ॲडव्होकेट निरंजन डावकरे साहेबांनी केला. 2 दिवस उलटून गेले तरी पोलीस गुन्हा दाखल करायला तयार नाही. उपमुख्यमंत्री महोदय, तुमच्या आमदारांनी पोलीस यंत्रणांवर जाहीर आरोप केलेले आहेत, त्याची दखल आपण घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, दहशत मला स्थानिक आमदाराच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या बिभीषण वारे या कार्यकर्त्याला बेदम मारहाण केली. लाठा, काठ्या, सळ्या, तलवारी याचा वापर केला. त्याच्यामध्ये आशिष नायर सारखा सराईत गुन्हेगारही होते. अध्यक्ष महोदय, आम्ही आमचं सांगून तर काही झालं नाही, किमान आता तुमच्याच पक्षातल्या लोकांवरही हल्ले व्हायला लागले. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकवता कामा नये एवढं तरी सरकारने पाहावं. अध्यक्ष महोदय, मागे मी मागणी केलेली होती, मला वाटतं CM साहेबांना का DCM साहेबांना, की राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाच्या चर्चेच्या वेळेस की मध्ये शेतकऱ्यांनी जे आंदोलन केलं होतं त्याच्यामध्ये रविकांत तुपकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर गंभीर गुन्हे दाखल केले होते, तर ते सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत संवेदनशील दाखवलं पाहिजे, संवेदनशीलता. आणि अशा प्रकारचे जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत ते सरकारने मागे घ्यावेत अशी माझी ह्या चर्चेच्या निमित्तानं मागणी आहे. अध्यक्ष महोदय, पदोन्नत्या बदल्या होत नसल्याने पोलीस दलामध्ये अस्वस्थता बघायला मिळते. राज्यातले पोलीस दिवस रात्र कर्तव्य बजावतात. अध्यक्ष महोदय, पोलिसांवर फार ताण येतोय, पण आज याच अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झालेली आहे. कोणतीही गरज नसताना मुंबई पोलीस दलात विशेष पोलीस आयुक्त पद निर्माण केलं गेलेलं आहे. अध्यक्ष महोदय, 4 महासंचालकांची पदं अनेक महिने रिक्त ठेवलेली आहेत. मार्च 2022 ला पोलीस महासंचालकांनी सुधारित आकृतीबंध शासनाला पाठवला. मार्च 2022 अजून त्याला मान्यता मिळालेली नाही. अनेक कर्मचाऱ्यांना पदोन्नती मिळू शकली नाही. पोलीस निरीक्षक पदावरून सहाय्यक पोलीस आयुक्त पदावर पदोन्नतीचा निर्णय झालेला नाही. मार्च 2022 ला पाठवलं त्यावेळेस मार्च, एप्रिल, मे, जून पर्यंत आम्ही होतो 3 महिने, परंतु नंतरचा काळ मात्र आपण दोघं सरकारमध्ये आल्यानंतरचा आहे. विनंती बदल्यांबाबत वेळेत निर्णय होत नाही. आजही लाखो पोलिसांना घरं नाहीयेत, तोही प्रश्न सोडवला गेला पाहिजे. ST महामंडळाच्या जागांवर पोलिसांना घरे बांधून देण्याची लोकप्रिय घोषणा सरकारने केली, त्या प्रस्ताव अजून मंजुरी मिळालेली नाहीये. अध्यक्ष महोदय, पोलिसांच्या प्रश्नाच्या करता राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी वेळ दिला पाहिजे आणि हे प्रश्न तातडीने निकाली त्या ठिकाणी लावले पाहिजे. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये एक गोष्ट, माननीय उपमुख्यमंत्र्यांना त्यांच्या पत्नीला 1 कोटी रुपयाची लाच मागितल्याचं प्रकरण सविस्तर सांगितलं. मीच हा मुद्दा उपस्थित केलेला होता की काय वस्तुस्थिती आहे. त्यांनी सांगितलं ते सत्य आहे असं आम्ही समजतो. अध्यक्ष महोदय, आमची त्याबद्दल कसली तक्रार नाही, पण उपमुख्यमंत्री महोदय, या प्रकरणातील मुलगी आंतरराष्ट्रीय बुकी अनिल जयसिंगानाची मुलगी आहे. मागील कितीतरी वर्ष आपण गृहमंत्री होता. हे प्रकरण 2-3 वर्षापासून सुरू आहे. आंतरराष्ट्रीय गुन्हेगाराची मुलगी आपल्या स्वतःच्या घरामध्ये थेट कशी येऊ शकते, असे अनेक प्रश्न सर्वसामान्यांना आम्हाला पडू शकतात. जयसिंगानाचे अंडरवर्ल्डशी संबंध असं बोललं जातं, याचा अर्थ काय काढायचा, ह्या संदर्भामध्ये खरं तर आता इथून पुढच्या काळामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या प्रत्येकाने, आमच्या सहित प्रत्येकाने, आपल्या घरात कोण येतंय, काय येतंय, आता तुम्ही सरकारमध्ये आहेत, तुम्ही काय पोलिसांना सांगितलं की संध्याकाळपर्यंत त्याचं पूर्णपणे कुंडली. आमची तुम्हाला विनंती आहे, आम्ही पण काही राजकीय पक्ष विरोधात असलो तरी एक नेते म्हणून काम करतोय,
त्याच्यामुळं आम्हाला जरी कधी शंका आली आणि आम्ही तुम्हाला विनंती केली किंवा पोलीस खात्यालाही सांगा, आमच्याकडे पण येणाऱ्यांच्या बद्दलची माहिती आम्हाला द्या, नाहीतर तुमच्यावर जो प्रसंग आला तो आमच्यावर पुढे येऊ शकतो. त्याच्यामध्ये ही लोक कुठेही जायला कमी करत नाही. यांच्या अनेकांची फोटो बिटो काही काहींच्या बरोबर काढलेले आहेत, मलाही माहिती आहे. त्याच्या संदर्भात अनेकांना त्यांनी फोन केलेले आहेत. अलीकडे तर एक पद्धत निघाली, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री फोन करायचा आणि तो व्हिडिओ कॉल असतो आणि समोरनं तर असं का चित्र दिसतं की काय करायचं बोलताच येत नाही. त्याच्यामुळे सगळ्या सभागृहातल्या विशेषतः पुरुष मंडळींनी, दोन्ही आमदारांनी, दोन्ही बाजूच्या, फोन व्हिडिओ आला ना तर स्वतःचा चेहराच दिसून देऊ नका. पहिल्यांदा बघा की ती कुणाचा आहे, तिकडेच कुठंतरी दाखवा. खोटं नाही सांगत, ही अतिशयोक्ती नाही, ही फॅक्ट आहे. त्याच्यामध्ये काय होतं, आपण बघायला लागलो की तिकडनं फोटो काढतात आणि म्हणतात हो का आम्ही यांच्याशी बोलत होतो. हा स्क्रीनशॉट, ही पद्धत आहे अध्यक्ष महोदय. म्हणजे ह्याच्यातनं कुणीच, म्हणजे सत्ताधारी पक्षाचाही आमदार कुठं बळी पडू नये, विरोधी पक्षाचा पण आमदार बळी पडू नये, मी चांगल्या भावनेने सांगतो. परंतु अध्यक्ष महोदय, ह्या घटना आजकाल आपल्यासारख्या राजकारण्यांना कोणत्याही गोष्टीची खरं तर चूक राहिलेली नाही. अध्यक्ष महोदय, चुकून डोळा आपण जरी बंद केला तरी डोळा मारला. अध्यक्ष महोदय, काय डोळा, आता मगाशी बोलताना मी उपमुख्यमंत्री तिथं होतो, सहज उपमुख्यमंत्री महोदय काय तिथं घटना घडली, मी बोलत नाही पण घडली की नाही मार तेव्हा का, म्हणजे ही फॅक्ट आहे. आणि सहज काही कारण नव्हतं, आम्हीच 5-7 जण बसलो होतो, नानांना त्यांनी डोळा मारला, आता काय म्हणायचं. पण तिथं कॅमेरे नव्हते म्हणून बरं झालं. ते बाकीचा कॅमेरा मी बर, त्याच्यातनं अर्थ काही निघतो. काय झालं, उद्धवजी आले आणि ते आल्यावर मी डोळा मारला, म्हणजे मग मी काय यांच्याबद्दलच डोळा मारला का, हे बरोबर नाही. अध्यक्ष महोदय, खरोखरीच राज ठाकरेंनी पण नोंद घेतली माझ्या डोळा मारल्याची. काय म्हणजे कशाला बेळ नाही. अध्यक्ष महोदय, खरोखरच एखादी महिला भगिनी उभी असती तर बदनामीकारक पोस्ट त्या ठिकाणी केले जातात. नाही ते सागरला टीव्ही चॅनलचं नाही का सागर, तर त्याला मारलं होतं. पण ठीक आहे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र हे सुसंस्कृत राज्य म्हणून ओळखलं जातं. दक्षिणेकडील राज्याप्रमाणे विरोधकांना जेलमध्ये टाकण्याची प्रथा इथे कधीच नव्हती, मात्र आपल्या काळात ती सुरू झालेली आहे. छगन भुजबळ साहेबांना जेलमध्ये टाकलं, अनिल देशमुख साहेबांना जेलमध्ये टाकलं, संजय राऊतांना जेलमध्ये टाकलं, अनिल परब, हसन मुश्रीफ असे अनेक विरोधी आमदारांना सर्वांच्या मागे चौकशा त्या ठिकाणी चालू आहे. पण विचार करा, भुजबळ साहेब असतील, नवाब मलिक असतील, संजय राऊत असतील, अनिल देशमुख असतील, हसन मुश्रीफ असतील, जितेंद्र आव्हाड असतील, यांच्या कुटुंबियांच्यावर काय वेळ आली असेल. उपमुख्यमंत्री महोदय, तुमच्याच घरामध्ये जी घटना घडली त्यावेळेस तुमचं मनाला काय वेदना झाल्या असतील. अक्षरशः घरातली माणसं घरात राहत नाही अध्यक्ष महोदय, आणि हे सगळ्यांनी काय सहन केलंय ते त्या ठिकाणी माहिती आहे. अध्यक्ष महोदय, गृहमंत्री हा कणखर असला पाहिजे. अध्यक्ष महोदय, हाच कणखरपणा आपण दाखवा. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब म्हणायचे, मी दाऊदला फरफटत आणि अशा पद्धतीनं ते वेगवेगळ्या पद्धतीने तपास करायचे, परंतु विरोधकांकडे आज बोट दाखवून अशा पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये नवीन पायंडे कृपा करून कोणी पाडू नका. अध्यक्ष महोदय, आपल्या राजकारण करण्यासाठी खूप काही मोठं मैदान आहे, त्यामुळे व्यक्तिगत पातळीवर, कौटुंबिक पातळीवर उतरण्याची आवश्यकता नाही. चला पुन्हा एकदा नवीन एक चांगली संस्कृती या निमित्तानं पुरोगामी महाराष्ट्रामध्ये तुमच्यापासून सुरुवात करू. आम्ही त्याला प्रतिसाद देऊ, त्याबद्दल कुठेही नाही. आपण पण 18 दिवस अधिवेशन सुरू झालंय, ज्या दिवसापासून अधिवेशन सुरू झालंय 27 तारखेपासून थोडंसं काल आणि आज थोडंसं तंग वातावरण होतं, परंतु तरी आपण बसून समंजस भूमिका घेऊन मार्ग काढला. त्याच्याबद्दल अध्यक्ष महोदय उद्या काहीतरी नियमावली ठरवतील. आपण सगळेच जण सागर साहेब तुम्ही असाल, अतुलजी तुम्ही असाल, रामजी आहेत का, रामजी असतील किंवा आमच्यातले पण कुणी असतील, नाहीतर तुमचीच तिघांची नावं का घेतली तसं काही मनात आणू नका. तर आमच्यातले पण कुणी काही चुकत असतील तर आपण सगळेच जण त्याच्याबद्दलची गंभीरतेने नोंद घेऊ. जरूर वेगवेगळ्या आयुधाचा वापर करू, वेगवेगळ्या प्रश्न त्या ठिकाणी मांडू, पण त्याच्यातनं आपल्यामध्ये कारण नसताना फूट पडणार नाही, धुई माजणार नाही,
आपण एकमेकाचे शत्रू नाही. आपण एकमेकाचे जरूर विचारधारा वेगवेगळी असू शकते, परंतु आपण फार समंजसपणे भूमिका घेतली पाहिजे. आपल्याकडे सगळ्या महाराष्ट्राचं त्या ठिकाणी लक्ष असतं आणि त्याच्यातनं एक चांगलं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न आपण सगळेजण मिळून त्या निमित्तानं करूया, अशा प्रकारची मी अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, याच्या संदर्भामध्ये एक तर समृद्धी महामार्गाच्या बद्दल खूप काही बोललं जातं. चांगला मार्ग, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचं पंतप्रधानांनीच डिसेंबर 22 मध्ये उद्घाटन केलं. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे जी माहिती आलेली आहे, या महामार्गाचं उद्घाटन झाल्यापासून 100 दिवस पूर्ण झाले आणि या 100 दिवसामध्ये अनेक अपघात, म्हणजे उपमुख्यमंत्री महोदय ते सांगतायत 900 अपघात लहान मोठे सगळ्या प्रकारचे झालेत आणि 31 जणांचा मृत्यू झालाय फक्त 100 दिवसामध्ये. 55,000 कोटी खर्च केले. 701 किलोमीटर लांब आहे. पहिला टप्पा 520 किलोमीटरचा आहे आणि त्याच्यामध्ये मी माहिती काढली तर हे का घडतंय, तर त्यामध्ये असंही सांगितलं जातं की ह्याच्या संदर्भामध्ये साधारण दिशादर्शक फलक तिथं कमी पडतात, लेनची शिस्त पाळली जात नाही, टायर बाबतची माहिती देण्यासाठी चालकांच्यासाठी समुपदेशन केंद्र सुरू केली पाहिजेत, ट्रक चालकांच्यासाठी विश्रांती साठी व पार्किंगसाठी व्यवस्था करणं, त्याच्यामध्ये महामार्गावर दुचाकी स्वारांना बंदी असली तरी देखील मोठ्या प्रमाणावर मुख्यमंत्री महोदय दुचाकी स्वार इथनं प्रवास करतायत, त्याच्यामुळे अपघाताची संख्या वाढलेली आहे. ते अचानक दुचाकी स्वार समोर आल्यानंतर गाडीचा स्पीड असतो जास्त. एकंदरीत समृद्धी महामार्गावरील अपघाताची पालिका सुरूच राहिल्याने अनेकांचे जीव जात आहेत आणि त्याच्यामुळे हे अपघात पूर्णपणे थांबवण्याच्या करता याच अधिवेशनामध्ये आश्वासन दिलं असलं तरी त्याची तातडीनं कार्यवाही त्या ठिकाणी झाली पाहिजे. याच्यामध्ये वन्य प्राण्यांचाही वावर मुख्यमंत्री महोदय मोठ्या प्रमाणावर तिथं पाहायला मिळतोय. वाहनांचं इंधन संपल्यानंतर, वाहन साईडला उभं केल्यानंतर त्याच्यामध्ये पेट्रोल पंप नाहीयेत, त्याच्यामध्ये कुठं काही स्नॅक्स वगैरे घ्यायचं म्हटलं तरी काही नाहीये. अशा प्रकारचं हे सगळं घडतंय आणि त्याच्यामुळं कुठंही त्या समृद्धी महामार्गाची बदनामी होऊ नये त्याकरता हे अपघात थांबवण्याकरता सरकारला जी काही तातडीनं पावलं उचलायची असतील ती सरकारने उचलली पाहिजे. अध्यक्ष महोदय, कालच्या 12 तारखेला समृद्धी महामार्गावर भीषण अपघात झाला. 13 पैकी 6 प्रवासी ऑन दी स्पॉट गेले आणि गाडीतील उर्वरित प्रवासी गंभीर जखमी झालेले. ह्या अशा प्रकारच्या घटना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी घडतायत. समृद्धी महामार्गाच्या 1238 कोटीचा गौण खनिज रॉयल्टी घोटाळा, अध्यक्ष महोदय, आम्ही गृह खातं नंतर भ्रष्टाचार हे जे काही मुद्दे घेतलेले तर त्याच्या संदर्भामध्ये या समृद्धी महामार्गात गौण खनिज दंड माफ करण्याचा एक मोठा आर्थिक घोटाळा मी आपल्या माध्यमातून सरकारच्या पुढे त्या ठिकाणी मांडतोय. अध्यक्ष महोदय, त्याच्याही संदर्भामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने आता 17 नोव्हेंबरला मंत्रिमंडळासमोर एक प्रस्ताव ठेवलेला आहे की सर्व ही अपील रद्द करून कंत्राटदारांना सर्व दंड एका फटक्यात माफ करून टाकावा. विशेष मध्ये अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये महसूल आणि वित्त विभागाचा प्रस्तावाला ठाम विरोध आहे. त्यामुळे 1238 कोटीचं नुकसान झालेलं आहे. शासन निर्णय कायद्याला सुपरसीड करू शकतं का? कायदा मोठा की शासन निर्णय महत्वाचा? हजारो कोटी रुपयाचा हा घोटाळा आहे. राज्याचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. समृद्धी महामार्गातनं सरकार जनतेची समृद्धी साधतंय का कंत्राटदाराची, याचंही उत्तर सरकारने दिलं पाहिजे. आणि म्हणून माझी मागणी आहे की ह्या आर्थिक घोटाळ्याची निवृत्त न्यायाधीशामार्फत चौकशी करण्यात यावी आणि तशा प्रकारची घोषणा करावी. कारण एक उदाहरण सांगतो, मेसर्स NCC लिमिटेड विरुद्ध तहसीलदार नांदगाव खंडेश्वर या प्रकरणात महसूल मंत्री यांनी थेट दंड रद्द करण्याचे आदेश त्या बाबतीमध्ये दिले. या निर्णयात महसूल मंत्री महोदयांनी एक महत्वाचा मुद्दा नमूद केलेला आहे. सदर आदेश प्रस्तुत प्रकरणातील विवक्षित पार्श्वभूमी विचारात घेऊन पारित करण्यात येत असलेल्या सदर आदेशाचे पूर्व उदाहरण म्हणून देण्यात येऊ नये व या आदेशाद्वारे इतर प्रकरणात कारवाई करण्यास प्रतिबंध करण्यात येतो. एखादा GR काढून सरसकट सर्व दंडाचे आदेश रद्द करता येणार नाहीत. अध्यक्ष महोदय, ते नियमात बसत नाही. समृद्धी महामार्गाच्या काम करणाऱ्या कंत्राटदाराकडनं परिपत्रकाचा भंग झालेला आहे आणि त्याच्यामुळे ते दंड भरण्याचे आदेश जे दिलेले आहेत ते अध्यक्ष महोदय वसूल झाले पाहिजे, ते वसूल केले पाहिजेत आणि त्याच्यामुळं
या सगळ्याच्या संदर्भातली कागदपत्र आहेत अध्यक्ष महोदय, ती माहिती करता मी आपल्याला पाठवतो आणि ह्याच्यातला भ्रष्टाचार हा जनतेच्या समोर आलाच पाहिजे. अध्यक्ष महोदय, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची मोक्याच्या ठिकाणी नियुक्ती जी होतीये, विशेषतः आदिवासी विकास विभागामध्ये जात पडताळणी समिती भ्रष्टाचाराचं कुरण झाल्याचं उपमुख्यमंत्री महोदयांनी एका बाजूला मान्य करतायत, परंतु तिथं किरण माळी हे आदिवासी विकास विभागाच्या ठाण्यात उपायुक्त म्हणून कार्यरत आहे. आश्रमशाळेच्या वॉर्डातनं 12 लाख रुपयाची लाच आंब्याच्या पेट्यातनं लपवून घेत असताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलं. या प्रकरणी किरण माळी आणि अतिरिक्त आयुक्त मिलिंद गावडे यांना निलंबित करण्यात आले. त्यांच्या विरुद्ध चौकशी चालू आहे. आता मिलिंद गावडेंना पुन्हा सेवेत घेतले. त्यांची नियुक्ती उपसंचालक म्हणून जात पडताळणी समितीवर केलेली आहे. माझी मागणी आहे, सरकारने याही गोष्टीचे तातडीनं आदेश मागे घ्यावेत आणि या अधिकाऱ्यांची चौकशी करून पूर्ण करण्याच्या सूचना द्याव्यात. त्यांना अकार्यकारी पदावर त्या ठिकाणी पाठवावं. अध्यक्ष महोदय, धुळे शहरामध्ये देखील अशाच प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत. तिथलेही गुन्हे मागे घेण्याच्या करता मी माहिती देतो, ती आपण सरकारने मागे घ्यावी. उद्योग विभागाच्या तसंच वस्त्रोद्योग विभागाच्या कार्यालयाच्या बद्दल स्वतः जयंतरावांनी तो मुद्दा काढलेला असल्यामुळे मी त्याच्यामध्ये जास्त जात नाही. अध्यक्ष महोदय, अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे दिलीप वळसे पाटील साहेब, बाळासाहेब थोरात, जयंतराव, तुम्हाला आठवत असेल आपण सरकार उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये असताना एकनाथराव शिंदे साहेब पण होते त्या मंत्रिमंडळात. 7,700 कोटीचा आपत्कालीन कामातून नेमकं कुणाचं पुनर्वसन चाललेलं आहे. त्या काळामध्ये 5 वर्षामध्ये 4 वेळेला सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, पालघर, ठाणे इथं वादळ आलं आणि म्हणून शिंदे साहेब आपण वादळ येतं म्हणून तिथं काहीतरी परमनंट उपाययोजना करण्याच्या करता मदत कार्य आणि पुनर्वसन विभागाने 7,700 कोटी रुपयाचं सागरी किनाऱ्यावर तटबंध बांधणे, आश्रय भवनाची निर्मिती करणं, किनाऱ्यावर जवळील भागासाठी कायमस्वरूपी विद्युत सुविधा देण्याचा निर्णय घेणं. कोणतं काम सरकार करणार हे आता बघा. अध्यक्ष महोदय, 2,000 कोटीचं काम आहे पॅकिंग स्टोन, ते सलाईन कॅबमेंट ह्या कंपनीला दिलंय. 3,000 कोटीचं एपीसीएमचं काम एपीसीएम बिल्ड या कंपनीला, एलटी आणि एचटी इलेक्ट्रिक केबलिंगचं काम 1,600 कोटी रुपयाचं सायक्लॉन ह्याच्याकरता, सेफ सेफ्टी 97 कोटीचं काम, रिव्हॅम्प उभारणी पुण्याचं काम आहे. सेफ सेफ्टी ह्या कामाचा तपशील 120 कोटीचं, रिव्हॅम्प उभारणी, सेफ सेफ्टी 350 कोटीचं, रिव्हॅम्प उभारणी व नदी स्वच्छता, हॉस्पिटल उभारणी 350 कोटीचं, हे बांधकाम विभाग, हॉस्पिटल उभारणं 350 कोटीचं, हे बांधकाम विभाग. 7,867 कोटी रुपयाची कामं आहेत. अध्यक्ष महोदय, कदाचित उत्तरामध्ये हा महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळातला प्रस्ताव होता असं सांगितलं जाईल, परंतु त्या काळामध्ये तो प्रस्ताव आम्ही मंजूर केला नाही. ही कामं करण्यासाठी कंत्राटदारांचं पॅनल तयार केलं जाणार आहे. त्यासाठी EO1 एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट हे मागवण्यात आलं 9/12/2022 पात्र अटी निश्चित करून CVC गाईड लाईन उल्लंघन झाल्याची तक्रार अनेक कंपन्यांनी अध्यक्ष महोदय केली. त्या सगळ्या कंपन्यांचे कॉपीज माझ्याकडे त्या ठिकाणी आहेत. मिनीरत्न, महारत्न, नवरत्न कंपन्या पात्र ठरतील अशी बेसिक अट जाणीवपूर्वक घातली, पण या कंपन्यांमध्ये सरकारी भागभांडवल 100% असलं पाहिजे अशी अट टाकली गेली. बहुतेक शासकीय कंपन्यांमध्ये सरकारी भागभांडवल 51% असतं, हे आपल्यालाही अध्यक्ष महोदय माहिती आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यात ही कामं केली जाणार आहेत. एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट ऐवजी कामानुसार आंतरराष्ट्रीय स्तरावर निविदा का मागवल्या नाही, हाही अध्यक्ष महोदय आमचा आक्षेप आहे. कारण 7,700 कोटीचं काम आहे. केंद्र सरकारच्या सार्वजनिक उपक्रमांना संधी देत असताना राज्यातील सार्वजनिक उपक्रमांना का डावललं, याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. आपत्कालीन कामाचा अनुभव असण्याची अट घालण्यात आलेली नाही, त्यामुळे ज्यांना पात्र केलं ते सब कॉन्ट्रॅक्ट देऊन कामं करतील हे उघड आहे. अध्यक्ष महोदय, या प्रक्रिया रेलटेल, ITI सारख्या मोठ्या कंपन्यांनी आक्षेप घेतलेला आहे. हा प्रचंड मोठा घोटाळा आहे. शिंदे साहेब, तो नियम धाब्यावर बसून 7,700 कोटी रुपयांची कामं केली जाणार आहेत. त्यामुळे तातडीने या संपूर्ण प्रक्रियेची चौकशी व्हावी, या प्रस्तावाला स्थगिती द्यावी.
त्याच्यामध्ये एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट पद्धतीने कामे न करता नियमित निविदा काढून कामं करावीत अशा प्रकारची अध्यक्ष महोदय मागणी आहे. ह्या संदर्भामध्ये आम्ही पण सरकारमध्ये असताना काही लोक मार्केटमध्ये फिरत होते. शिंदे साहेब, मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगतो, त्यावेळेस काही जणांनी आमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न केला आणि हीच लोक आता टेंडर मिळवण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे ही गोष्ट आपण गांभीर्याने घ्या. मुद्दाम मी सभागृहामध्ये ही गोष्ट ह्या भ्रष्टाचाराच्या मुद्द्याच्या निमित्तानं लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, मी आता शेवट करतो. अध्यक्ष महोदय, नैसर्गिक आपत्तीनं आज आपल्या महाराष्ट्रातला शेतकरी त्रस्त आहे, महागाईनं सर्वसामान्य जनता त्रस्त आहे, बेरोजगारीनं युवा पिढी निराश आहे, जनतेचे आणखी खूप प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये पुण्यामध्ये अवैध धंदे जोरात चाललेले आहेत. पुणेकरांना दिसतंय पण पोलिसांना दिसेना. महिन्याभरात 120 फोन पुणेकरांनी पोलिसांना केले, परंतु अध्यक्ष महोदय, वानवडी पोलीस स्टेशनला 12 कॉल, विश्रांतीवाडी येरवडा पोलीस स्टेशनला 10 कॉल, चंदननगरला 8 कॉल, लवणी काळभरला 8 कॉल, स्वारगेटला 8 कॉल. अध्यक्ष महोदय, महिन्याभरामध्ये पुणेकरांना एवढे तक्रारी करतात, परंतु पोलीस विभाग मात्र त्या बाबतीमध्ये फोन जरी वाजला तरी त्या ठिकाणी लक्ष द्यायला तयार नाहीये. ह्या संदर्भामध्ये देखील सरकारने अतिशय गांभीर्याने घेण्याची गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, हे प्रश्न सोडवण्यासाठी सरकारची इच्छाशक्ती आम्हाला दिसत नाहीये. सत्तेचा राहिलेला काळ पूर्ण करू हा आत्मविश्वास सरकारला दिसत नाहीये. अर्थसंकल्पाचं भाषण अध्यक्ष महोदय आपण पाहिलं, घोषणा करण्याची सरकारची एवढी घाई झाली आहे की संकल्प कमी आणि घोषणांचा पाऊस जास्त पडला. अध्यक्ष महोदय, प्रत्येक बाबतीमध्ये कसली तरी घाई, आम्ही काहीतरी करून दाखवण्याचा आव दिसतो. मुंबई महानगरपालिकेत सत्ता नसताना प्रशासकाच्या काळामध्ये कोट्यवधी रुपयांची कामं काढली गेली. किमान कायदा सुव्यवस्था राखण्याच्या बाबतीत तरी असला प्रकार करू नका. राजकारणासाठी विरोधकांच्या मुस्कटदाबीची एवढी प्रकरणं घडली की इतिहासात त्याची अध्यक्ष महोदय नोंद होईल. आमच्यात सामील व्हा, नाहीतर चौकशीला सामोरं जा. नुसतं विरोधी बोललं तरी गुन्हा, दुसरीकडे आपल्या लोकांनी किती मोठा गुन्हा केला तरी त्याला पाठीशी घातलं जातं. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण वरच्या सभागृहातल्या एक सन्मान्य भाजपच्या आमदारांनी सांगितलं की आमच्यात घेतल्यानंतर आम्ही गुजरातमधून निरमा आणतो, तो निर्मांनी त्याला धुतो आणि तो स्वच्छ होतो. अशा पद्धती पवित्र करून टाकतो. अशा पद्धतीनं गिरीश महाजन साहेब तिथं वरचे आमदार बोलतात, आपण लक्ष घाला. अध्यक्ष महोदय, नुसतं विरोधी बोललं तरी ह्या गोष्टी घडतात. त्याच्या संदर्भामध्ये खरं तर कुणी काय कपडे घालायचे, काय बोलायचं, कसं वागायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आपली जे काही संविधान आहे, आपली घटना आहे, आपला कायदा आहे, आपले नियम आहे, त्या नियमाच्या अधीन राहून सगळ्यांनी वागलं पाहिजे, ह्याबद्दल दुमत नाही. परंतु अध्यक्ष महोदय, ह्या सरकारच्या काळामध्ये मुली, महिला, इतर सहकारी कुणीच त्या ठिकाणी सुरक्षित नाहीये. छोटे दुकानदार सुरक्षित नाहीये, सर्वसामान्य सुरक्षित नाही. सुरक्षित कोण आहे तर फक्त सत्ताधारी सुरक्षित आहे. मी पुन्हा सरकारला बजावतो, राजकारणासाठी अनेक विषय आहेत, परंतु राजकारणाच्या वेळी राजकारण करू, परंतु राज्यात गुंडगिरी वाढलेली आहे, धार्मिक तेढ निर्माण झालेली आहे, कार्यकर्त्यांची डोकी फुटायला लागलेली आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आटोक्यात आणलं पाहिजे. भेदभाव न करता कृपा करून कायदा राबवा, कुरघोडीच्या राजकारणाला आळा घाला आणि सर्वांसाठी हे राज्य सुरक्षित आहे अशी परिस्थिती निर्माण करा. यातच राज्याचं आणि आपल्या सगळ्यांचं भलं आहे, कल्याण आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. अध्यक्ष महाराज, जी काही आज आपण परिस्थिती पाहतोय, एक हुकुमशाही व्यवस्थेकडे आपण चाललेलो आहोत. आमचे नेते राहुल गांधींची खासदारकी आज रद्द करण्याचा निर्णय माननीय लोकसभेच्या अध्यक्षाच्या माध्यमातून झालेला आहे. अध्यक्ष महाराज, हे दुर्दैवी घटना आहे. अध्यक्ष महाराज, लोकशाहीच्या विरोधातली अध्यक्ष महाराज, या घटनेचा आम्ही निषेध करतो अध्यक्ष महाराज, आणि आम्ही सभागृहाचा बहिष्कार करतो. अध्यक्ष महाराज, ज्ञानराज चौगुले. हा भातकळकर साहेब. अध्यक्ष महोदय,
विरोधी पक्षाच्या लोकांनी त्यांचे नेते राहुल गांधी ज्यांना 2 वर्षाची शिक्षा झाली त्यांचं लोकसभा सदस्यत्व रद्द झालं, या नावाखाली त्यांनी सभात्याग केलाय. मला कळत नाहीये की त्यांच्याच काळामध्ये 2013ला हा कायदा देशाच्या सर्वोच्च सदनाने पास केलेला आहे. कुठल्याही आमदार किंवा खासदाराला 2 किंवा 2 वर्षापेक्षा जास्ती शिक्षा झाली तर ऑटोमॅटिक त्यांची सदस्यत्व रद्द होण्याचा कायदा भारतीय जनता पार्टीच्या आग्रहामुळे पण त्यांच्या काळात झाला आणि त्या नावाखाली आज त्यांच्या नेत्याला शिक्षा झाली आणि त्याचा रद्द कायदा पाळलाय. या नावाखाली सभात्याग करणं हा केवळ आणि केवळ ढोंगीपणा आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगेन. हा साहेब. अध्यक्ष महोदय, एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघात सकाळी घडलेली घटना, एक गाडी आणि टिप्परचा अपघात होऊन त्याच्यामध्ये 18 लोक जखमी झाल्याने 3-4 लोक त्याच्यामध्ये गंभीर आहेत. मेखर डेपोमध्ये 17 गाड्याचं लाईफ संपलेलं आहे. त्या एक तर नवीन गाड्या देणं आणि जुन्या गाड्या स्क्रॅप करणं या प्रकरणाची दखल घेऊन जे काही नवीन गाड्याची मागणी माझ्या डेपोमध्ये केलेली आहे आणि अशा अपघात घालण्यासाठी त्या गाड्या तात्काळ स्क्रॅप करून नवीन गाड्या द्याव्या अशी मागणी मी या आपल्या इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपल्या निदर्शनात आणून देतोय. संजय गायकवाड साहेब. संजय गायकवाड साहेब नाही. दिलीप लांडे साहेब. लांडे साहेब. नाही का. यामिनी जाधव ताई. रवींद्र वायकर साहेब. सुनील प्रभू. ऋतुजा लटके. राजेश कोरगावकर. बच्चू कडू साहेब. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवड्या प्रस्तावावर खरं तर विरोधक निघून गेले, त्यांच्यासाठीच खरं तर बोलायचं होतं अध्यक्ष महोदय, पण आता आपल्यासाठी बोलतोय. हा साहेब बोला. आपण पाहतोय का पोलीस आणि एकंदरीत राज्य याचं फार समीकरण आहे अध्यक्ष महोदय. जेवढे जेवढे अवैध धंदे आहे त्याला त्याला आपण प्रत्येक वेळेस पोलिसांना जबाबदार धरतोय. आज जर राज्यामध्ये काहीच प्रमाणात स्थिती जर पाहिली तर माझ्या गावात 2 जण दारू विक्रेते आहे अध्यक्ष महोदय. त्याची 3 मजली बिल्डिंग बनलेली आहे. गावात याचा परिणाम मुख्यमंत्री महोदय असा होतं का 2 नंबरच्या धंद्यानं कमावलं तर मग शेतात जाऊन राबवल्यापेक्षा आता हल्ली लोक ट्रॅक्टर जमिनीसाठी कमी घेते आणि रेतीसाठी जास्त घेतं. ट्रॅक्टर पहिले घ्यायचा तर तो जमिनीसाठीच घ्यायचा आपण, पण आता जर एक नवीन खाली चळवळ सुरू झाली, ट्रॅक्टर घेतला का तो रेतीवर लावून टाकतं आणि मग तिकडे तलाट्यापासून तर पोलीस अधिकाऱ्यापासून तर तहसीलदारापर्यंत सगळ्यांना हप्ते द्यावं लागतं. म्हणजे प्रत्यक्षात जर आपण पाहिलं तर या एका जणाच्या मुळे अख्खी गुंडगर्दी अध्यक्ष महोदय पूर्ण राज्यभर वाढत चालली आहे. आता दारू विक्रेत्याची संघटना झाली अध्यक्ष महोदय. अवैध दारू विक्रेत्याचे आता शाखा प्रमुख झाले, विभाग प्रमुख झाले, तालुका प्रमुख झाले. तालुका प्रमुखांना विभाग प्रमुखाला सांगायचं जशा आपल्या राजकीय पक्षाच्या शाखा असतं तशा आता अवैध विक्रेत्याच्या शाखा व्हायला लागल्या आणि जबरदस्त पैसा आणि त्याच्यातून राजकारण व्हायला लागलं. पहिले सेवेतून राजकारण व्हायला होत होतं, आता अवैध धंद्यातून पैसे कमवायचे, मस्त बलदंड व्हायचं, हातात कळं लावायचं, सोन्याच्या चैना गळ्यात ठेवायच्या आणि असं एक राजकारणाची नवीन आम्ही पाहतोय एकंदरीत चित्र उभं राहताना दिसत आहे. आणि याचं मूळ कारण मी जेव्हा शोधलं अध्यक्ष महोदय तर थोडक्या लोकांसाठी ज्याला पूर्ण पगार आहे
ते फक्त 5,000 2,000 रुपये हप्ता घेऊन हे सगळा धंदा चालू ठेवते. म्हणजे पोटाशी असणारे तुपाशी असणारे लोक या उपाशी लोकांकडून हप्ते घेऊन आम्ही पाहतोय पूर्ण वातावरण राज्याचं विचित्र करण्याचा चित्र आपण एकंदरीत दिसत आहे. तुम्ही जर आजही पाहिलं तालुक्यावर जिल्ह्यावर जर आपण व्यवस्था पाहिली तर पोलीस प्रशासनावर एक वेगळा ताण आहे. सगळेच पोलीस याला जबाबदार असं नाही म्हणत, पण वाळू माफिया असेल, अवैध धंदे असेल, दारू विक्री असेल, अवैध दारू विक्री असणार. म्हणजे पहिले असं वाटत होतं का दारूचं दुकान गावात असलं तर बरं असतं, पण आता दारूचं दुकान ज्या गावात नाही तिथं 4 भट्ट्या तयार झाल्या, 4 विक्रेते तयार झाले. तालुक्याहून दारू आणतं आणि तालुक्यावर दारू आणल्यानंतर तो गावात 10 जण विकतं. आणि ते दारू इतक्या लवकर उपलब्ध व्हायला लागले का त्याच्यामुळे एका इकडे आपण पाहतो का त्याचे परिणाम जनजीवनावर पडत चालले आहे. यावर कुठेतरी सामूहिक धोरण आपल्याला अध्यक्ष महोदय घ्यावं लागणार. एकंदरीत जर पाहिलं तर आम्ही एखादा गुन्हा जेव्हा दाखल होतं तर ते पोलीस स्टेशन मध्ये आजकाल असं ब्रीद बनलेलं आहे का पैशाशिवाय तो बीड जमदार ते समोर सरकतच नाही. मला वाटतं सीसीटीव्ही असल्या पाहिजे तिथं. त्याचा डायरेक्ट पोझिशन मध्ये गेल्यानंतर त्याचा व्हॉइस रेकॉर्ड करून त्याचा गुन्हा नोंद करण्याचा वेगळा आपण जर पद्धत आणली तर त्याच्यातलं काही करप्शन काय होतंय का पीएम मध्ये सुद्धा पैसे मागतात काही लोक. एखादा गरीब मेला आत्महत्या करून का तिथं सुद्धा पैसे मागणारे लोक तयार झाले. म्हणजे ज्याच्या घरी दुःखाचं संकट मार आभाळ कोसळलं असतं आणि अशा वेळेस पैसे मागणारी जर काही लोक असन तर त्याचा परिणाम अध्यक्ष महोदय सामान्य माणसावर पडतो. इथं तुम्ही आम्ही भरडल्या नाही जात. आम्ही आमदार गेलो, आमदाराच्या घरचा गेला तर लगेच फाईल पुटअप होते अध्यक्ष महोदय. एखादा अधिकारी गेला त्याला हा त्रास नाही होत. जो गाव खेड्यातला आहे, गावात राहणार आहे, प्रचंड मेहनत करणार आहे, ज्यानं कधीही आम्ही पाहतोय पोलीस स्टेशन कधीही पाहिलं नाही, कुठल्या एखाद्या ऑफिस मधला जी काही व्यवस्था आम्ही पाहतोय अशा वेळेस गेला तर त्याला जे काही यातना त्रास दिला जातं त्याचे परिणाम लोक सरकारला शिव्या देतात. कोणाचं सरकार आहे तर शिंदे साहेबांचं सरकार आहे. परिणाम काय होतोय का त्या या सगळ्या लहान लहान चिरीमिरीमुळं सामान्य माणसाचा आक्रोश आता गावखेड्यातून वाढत चाललेला आहे अध्यक्ष महोदय. त्याला थांबवणं फार महत्वाचं आहे. एखाद्या 2, 3, 4 हजार रुपयासाठी जर आमचं सरकार बदनाम होत असेल तर त्याच्यावर उपाययोजना फार महत्वाची आहे. ते करप्शन खालचं 10-15 हजाराचं आता कशा पद्धतीनं थांबवता येईल तो निर्णय खऱ्या अर्थानं सरकारनं घ्यावा. आणि त्याच्यामध्ये आता लाऊडस्पीकरचा विषय निघाला. मस्जिदीवरचे फौज लाऊडस्पीकर काढा. मग मस्जिदवाले म्हणते मंदिरावरचे कोण वाजवता. मंदिरवाले म्हणतात, मस्जिदवाले म्हणतात तुमचा राजकारणी रोखायचा कसा लाऊडस्पीकर चालतं. आपणही भोंगे वाजवतो अध्यक्ष महोदय. आपले भोंगे तर एवढे असतं का एका गावात 10 ऑटो जाते, यांना निवडून द्या, भारतीय जनता पार्टीचे हे उमेदवार उभे आहे, प्रहारचे उभे आहे, यांचं हे भोट चिन्ह आहे, 10 सांगितलं जातं. याच्यावर काही बंधन आता काय गरज आहे का. आता याची गरज नाही आहे. भोंगा मस्जिदवरचा, मंदिरवरचा किंवा बुद्ध विहाराचाच नाही तर त्याला धार्मिक स्वरूप दिल्यापेक्षा आता साधं एका मंगल कार्यालयाच्या जवळ गेलो, तिथं आमचा आतोभाऊ राहत. आता त्या मंगल कार्यालयाजवळ त्याचं घर होतं, काहीच ऐकायला येत नाही. तो सत्यानाश आहे त्याचा. मंगल कार्यालयाजवळ जर घर असेल तर त्याचं जगणं कठीण झालंय. एकतर त्या पंक्तीच्या पत्राया सगळ्या येतंय आणि भोंगा एवढ्या जोरानं वाजवतात आणि ते रात्रीचे डीजे वाजतात. आजकाल सगळी जवानी नाचण्यामध्येच अर्धे आम्ही पाहतोय परिस्थिती अशीच आहे. हा नाईट लाईफ. तर याच्यावरही बंधनं घालावं लागेल. त्या मंगल कार्यालयानं किती त्याचा आवाज असला पाहिजे याचं काही धोरण आहे का नाही असल्यावरही आमचा पोलीसवाला तिथं काही जात नाही. आणि त्याचे परिणाम आता आजूबाजूच्या राहणाऱ्या लोकांवर लागले. मी जिथं भाड्यानं होतोय
त्याच्या बाजूनं बौद्ध विहार होता, समोर मस्जिद होती आणि इकडल्या साईडनं मंदिर होतं. सकाळी आमच्या मस्जिदवरचा भोंगा झाला का दुपारचा आमच्या मंदिरावरचा भोंगा सुरू होत जाय आणि संध्याकाळचा बौद्ध विहारावरचा व्हायचा. म्हणजे चारही एकूण चपल्या जाते. म्हणून ही भोंग्याची व्यवस्था ही एका धर्मापुरती मर्यादित नाही. अध्यक्ष महोदय, आपल्याला सार्वत्रिकतेने घ्यावं लागेल, सगळ्यांवर ते बंदी आणावं लागेल. तुमचा देव धर्म असेल ते 4 दिवाळीच्या आत करा. मी इथं प्रार्थना करून आलो त्याचं 4 लोकांना गावाला महत्वाचं कारण नाही आहे ना. तुम्ही 2 तास कर, दिवसभर प्रार्थना कर, पण वरते भोंगा कशाला लावायचा हा मूळ प्रश्न आहे. त्यांना आपल्या गावात आपल्या घरी लागण तेवढी पूजा करावी, चांगल्या पद्धतीनं राहावं, पण बाहेर भोंगा लावायची काही गरज नाही. अध्यक्ष महोदय, सप्ताह असतं, अधिक काही असतं, 12वीच्या परीक्षा असतं आणि 10वीच्या परीक्षेमध्ये हे सगळे भोंगे चालू होतं आणि मग त्याचे परिणाम त्या विद्यार्थ्यावर, गरीब घरच्या विद्यार्थ्यावर तर अधिक जास्त पडतात. आणि मग याच्यासाठी काही धोरण आपल्याला नव्यानं आणता येईल का, हेही खरं तर आपल्याकडून अपेक्षा आहे. इथं विद्युतच्या बाबतीत अध्यक्ष महोदय एक विषय आलेला आहे. आता आपण रात्रीचीच विद्युत देतोय शेतकऱ्याला. मला वाटतं शिंदे सरकारकडून फार अपेक्षा आहे का रात्री 2-2, 3-3 वाजता हा शेतकरी उठून जावं लागतं. मग तिथं शेतात लाईट नाही. एक अकोटचा 2 शेतकरी बाप लेकं दोघे जण एकत्रित मरण पावले. रात्री गेल्यामुळं काय झालं का ते तार दुसऱ्या शेतकऱ्यानं डुकरं येऊ नये म्हणून तार लावले होते आणि ते जिवंत तार याच्या हाताला लागले. ते तर बरं झालं का त्या तिसरा जो पाहायला गेला त्यानं पहिले तिकडलं जे तार लावलं होतं ते कापलं. नाही तर 50-60 लोक रात्री एकाच घटनेत 50-60 शेतकरी मरण पावले असते. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून आपल्याकडून अपेक्षा आहे का रात्रीची विद्युत देण्याऐवजी दिवसा 1 तास कमी द्या, पण ते दिवसा देण्याची गरज मला वाटते फार आहे. कारण तुम्ही, आम्ही अध्यक्ष महोदय, उपाध्यक्ष महोदय, तुम्ही सुद्धा गावखेड्यातून आलेले आहे, गावातून आलेले आहे. आणि मग लोक काय म्हणतं, तुम्ही विधानसभेत जाता, आता इथं एवढी लाईट लागले का इथलं चित्र पाहिल्यानंतर गावचा माणूस शिव्यात देतो आपल्याला. म्हणजे नको तेवढे लाईट लावलेले आहे इथे. एवढ्या लाईटची गरज आहे का उपाध्यक्ष साहेब? याच्यातला एक जरी बंद केला तरी 4-5 दिवे आमच्या गावखेड्यातल्या लोकांचे लागन ना. म्हणजे इथं तुम्ही विद्युतची नासाडी करायची आणि तिकडे मात्र तुम्ही शेतकऱ्यांना विद्युत द्यायची नाही. तर ही जी विषमता आहे, आमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सामान्य माणसाचा का बदलतं का तिकडे आम्हाला सांगायचं विद्युताची बचत करा आणि आपल्या सगळे लाईट चालू असते. हाय मास्ट आले, चांगलं शहर दिसलं पाहिजे, लाइटिंग आली. हा जो विरोधाभास आहे हा थांबवला पाहिजे. याच्यावर कुठेतरी नियंत्रण अध्यक्ष महोदय आणणं गरजेचं आहे. आणि हे जेपर्यंत तुम्ही विषमता थांबवणार नाही. अध्यक्ष महोदय, मी गाव खेड्यातून आलेलो आहो. आमच्या आई वडिलांना सगळ्यांना शेती केली, मी पण शेती केली. आम्ही सुद्धा खत टाकण्याचं काम केलं, फवारणी मारण्याचं काम आम्ही अध्यक्ष महोदय केलं. आणि त्याच्या ज्या यातना आहे अध्यक्ष महोदय, ह्या यातना खूप जास्त आहे. आणि जेव्हा तो ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये भरडल्या जातं तेव्हा आशेचं किरण सागर साहेब तालिका अध्यक्ष साहेब दिसत नाही. या सभागृहातून आशेचं किरण दिसलं पाहिजे. प्रकाश कमी असला तरी चालन, पण आमच्या अशा अपेक्षा, जो गाव खेड्यात राहणारा आमचा शेतकरी शेतमजूर आहे त्याची अवस्था काय अध्यक्ष महोदय? त्याच्यावर आमची कधी नजर जाणार का नाही जाणार आहे? त्याकडे आम्ही पाहणार आहोत का नाही पाहणार आहोत? इतकी लुबळणूक होते. आता जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय, वीट भट्टीवर काम करणारा मजूर आहे, एवढा अत्याचार होतं. ऊसतोड कामगार आहे, मग तिथं पोलीस यंत्रणा कामच करत नाही. ते एकूण तिकून स्थानांतरित होऊन कुठेतरी एका भागात जातं, त्यांना तो ठेकेदार लुटल्या जाते. या सगळ्या व्यवस्थेमध्ये कष्ट करणाऱ्याजवळूनच पैसे घेतं. भ्रष्टाचाराचं स्वरूप कसं आहे माहिती आहे का? एखाद्या गावचा कंट्रोलवाला किंवा स्वस्त धान्य दुकानदारवाल्याला विचारलं, तो त्या स्वस्त धान्य दुकानदार जवळून कोण धान्य घेते अध्यक्ष महोदय? ज्याचं रोजचं पोट रोज कमावल्याशिवाय भरत नाही, तो प्रचंड उपाशी आहे अध्यक्ष महोदय. आणि मग त्याच्याजवळून 50 पैसे जास्त घेतल्या जातं.
कुठं कुठं 1 रुपये 2 रुपये जास्त घेतलं जातं आणि तेव्हा आम्ही कंट्रोलवाल्याला विचारतोय तू हे 2 रुपये कशासाठी घेतले, तो म्हणते पुरवठा निरीक्षकला द्यावं लागतं. बच्चे भाऊ 2 रुपये इथं घेतले का 50 पैसे मला उरते, 1.5 रुपये पुरवठा निरीक्षकाकडे जातं, मग तो कलेक्टरकडे जातो आणि कलेक्टर म्हणतो मंत्रालय द्यावं लागतं. पैसे कोणाच्या खिशातले काढले? जो 200 रुपये रोजही कमावू शकत नाही त्याच्या खिशातले पैसे जाऊन तो कंट्रोलवाला 2 रुपये खात असन आणि आम्ही इथं मोठ्या फुशारक्या मारत असणार, मार जोरजोरानं बोंबलत असणार. तर मग हा जो भ्रष्टाचार आहे तो कोणाच्या खिशातून आलेला आहे? ज्याच्या अंगात रक्त नाही त्याचं रक्त काढणारी व्यवस्था आहे. मग तुम्ही आम्ही पाहत बसायचं फक्त? त्या व्यवस्थेला आपण विरोध करणार का नाही करणार? कधी थांबणार आहे? सत्ता बदलली पण भ्रष्टाचार थांबला का? आम्हाला असं वाटायचं पहिले मोदी साहेब आले म्हणजे आता सपा होऊन जाते सगळं, योजना चांगल्या आल्या, सगळं आलं, पण करप्शन थांबत नाही आहे. फाईल पुढे सरकत नाही अध्यक्ष महोदय. आणि फाईल समोर सरकले 1995चा अपंगाचा कायदा होता, 1995चा 6 देशानं तो मांडला, तो आम्ही स्वीकारला आणि स्वीकारल्यानंतर आपण हिंदुस्थानानं तो 95 नंतर 98 मध्ये स्वीकारला. आता 98 नंतर आपण राज्याने स्वीकारला. राज्यानं 98 नंतर एकही GR काढला नाही, एकही शासन निर्णय केला नाही. फाईल कायदा येऊन पडला, पण कायदा केव्हा चालण्यात येतं का? एका इकडे कायदा आल्यानंतर त्याच्या योजना तयार करावं लागेल, त्या कायद्यावर आधारित त्याच्यावर शासन निर्णय करावा लागेल अध्यक्ष महोदय, तेव्हा त्या 2 पाय न चालणाऱ्या माणसाला फायदा होईल अध्यक्ष महोदय. पण असं होत नाही. मग आम्ही 81 शासन निर्णय काढले, आम्ही आंदोलन केलं. 81 शासन निर्णय काढल्यानंतर 5 साधी गोष्ट आहे. ही 353चा गैरवापर कसा होतो त्याचं एक उदाहरण मी सांगतोय. आता आपण काय झालंय का, आम्ही त्यांना निवेदन दिलं, आम्ही नाशिकच्या इकडे गेलोय आणि तिथे आपण निवेदन दिल्यानंतर अध्यक्ष महोदय शासन निर्णय होता का 5-3% खर्च करावा लागल, मार्च महिन्याच्या आत करावं लागल. पण अर्ध्या अधिक नगरपालिका महानगरपालिकेनं जिल्हा परिषदेनं तो खर्चच केला नाही अध्यक्ष महोदय. आणि मग आम्ही प्रत्येक जिल्ह्यात जायचं, त्या शिओला भेटायचं. खरं तर ग्रामविकास मंत्र्यांनी याचा आढावा घेतला पाहिजे. गिरीश भाऊ, तुम्ही हा आढावा घेणं फार गरजेचं आहे. खालचा अधिकारी तुम्ही अंदरच्या लॉबीत मध्ये तुम्ही बोलले ऐकत नाही. प्रत्येक मंत्री त्या दिवशी तानाजी सावंत साहेबांकडे गेलो, मिटिंग लावली, पण त्यांच्या मिटिंगला सचिवच येत नाही. त्यामुळे हे 5वी मिटिंग आहे, सचिव येतच नाही. म्हटलं आम्ही तुमच्याकडे तक्रार करायला, तुम्ही आम्हाला तक्रार करताय, ही काय उलटी गंगा आहे? आता आम्ही तिथं तेव्हा अर्ज दिला, शासन निर्णय दिला, खर्च करत नाही, तेव्हा आपण थोडासा जोरानं बोललो तर मला 504 आणि 506 लावला, मग 186 लावला. मग मी थोडासा उठून उभा राहिलो, जोरानं अधिक बोललो, 353 लावून टाकला आणि 2 वर्षाची सजा सुनावली. आता अध्यक्ष महोदय विषय काय आहे का, माझ्यावर गुन्हा दाखल झाला मान्य आहे, मी कदाचित आवाज वाढवून बोललो असेल, पण त्यांनी 2 कायद्यानुसार खर्च करायला पाहिजे, तो केला नाही. तर 2013चा कायदा आहे ना आपला, विलंबनाचा कायदा आहे ना अध्यक्ष महोदय, जर विलंब झाला तर त्याचा शिस्तभंग झाला पाहिजे. शिस्तभंग होत नाही गिरीश भाऊ. तुम्ही सांगा, 353 हजारो दाखल झाले, एक शिस्तभंग नाही आहे राज्यात, एक शिस्तभंग नाही आहे. फाईल उशिरा आली. आपण सेवा आम्ही कायदा आणला अध्यक्ष महोदय का 7 दिवसात एखाद्या सामान्य माणसाचा अधिकार आहे, 7 दिवसात पत्र दिलं तर 7व्या दिवशी उत्तर दिलं पाहिजे आणि 15व्या दिवशी सांगितलं पाहिजे तुझं काम होते का नाही होत, ते कोणत्या डिपार्टमेंटच्या संबंधित आहे अध्यक्ष महोदय. आता हा जो विषय असा आहे का कारवाई करणारा आम्ही पाहतोय तो अधिकारीच आहे. अधिकारी अधिकाऱ्याच्या बाजूने उभा राहतं आणि मग आम्ही आमदार असून सुद्धा फेल होतो अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी नेहमी म्हणत असतोय का सरकार मंत्रालय हे विधानसभेतून चाललं पाहिजे, पण या राज्यामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून मंत्रालयातून विधानसभा चालायला लागली काय अशी अवस्था आहे. तुम्ही 353चा गुन्हा नॉन अवेलेबल केला, 2 वर्षाची सजा होती, 3 वर्ष केला, आपणच पास केला.
काय असं तुमच्यावर वजन आलं होतं? काय प्रेशर आलं होतं सांगा ना तुम्ही आम्हाला. असं काय तुम्हाला वाटलं? आता त्याचा गैरफायदा होतं. आवाज जास्त केला म्हणजे मी ते पाहिलं 200-504 मध्ये जोऱ्यानं आवाज केला म्हणून 1 वर्ष सजा. मला सजा कशी दिली माहित आहे? 353 ची 1 वर्षाची आणि 504 आणि 506 मध्ये 6 महिन्याची. आवाज जोरानं केला, न सांगता तुम्ही ऑफिसमध्ये आले. कमाल आहे. अरे लोकसेवकामध्ये आम्ही येतो ना. हा नियम कसा आहे का 353 हा लोकसेवकाच्या विरोधातला आहे. एखाद्या लोकसेवकाच्या विरोधात जर कोणी काही केलं तर आम्ही लोकसेवक आणि तो अधिकारी लोकसेवक, मग गुन्हा कसा दाखल होईल? काही चिंतन मंथन करत नाही. सगळे आमदार अंदर बोलते 353 चे गुन्हे ते शिक्षा कमी झाली पाहिजे, तो बेलेबल ऑफेन्स केला पाहिजे. पण गिरीश भाऊ, आमची तुमची हिंमत होत नाही. तुम्ही अधिकारी कर्मचाऱ्याला एवढे घाबरता का त्याचा काही हद नाही. म्हणजे 10 कोटी जनता एका इकडे आणि एखाद्या कोटी आजी माजी कर्मचारी अधिकारी एका इकडे. तुम्ही एवढे घबरावता का काय माहित? मी पाठिंबा देतो ना तुम्हाला, आम्ही पाठिंबा देऊ ना. पण एवढं घाबराचं कारण काय अध्यक्ष महोदय? मग माझं म्हणणं 353 4 वर्षाचा करा. आपण पाहतोय उपोषणाची वेळ, एखादा सामान्य माणूस जेव्हा उपोषणाची नोटीस देतं तो 15 दिवस देतो का उद्या इथून 15 दिवसांना मी आमच्या कार्यालयात उपोषणाला बसणार आहे. मग उपोषणाला बसणारा असं म्हटलं अध्यक्ष महोदय तर त्या संबंधित त्या अधिकाऱ्यानं कमसे कम त्याची बैठक उदर घेतली तर उपोषणाची वेळ येत नाही. हा धोरणात्मक असेल तर गोष्ट अलग आहे अध्यक्ष महोदय. पण साधं हेही काम अधिकारी करत नसल तर मग आमदाराला फोन लावावं लागते, साहेब उपोषणाला बसलाय आहे, तुम्ही थोडे 2 चिठ्ठ्या द्या आणि सोडून द्या. काय लाचारी आहे आमदाराची? साहेब म्हणून त्याच्या दाढीला हात लावावं लागतं तर उपोषणाला बसला असतं. आणि ही जर लाचारी घेऊन जर आमचा लोकप्रतिनिधी या राज्यात राज्य करत असेल अध्यक्ष महोदय तर हे फार वाईट आहे. तुम्ही तालिका अध्यक्ष आहे, तुम्ही आदेश केला पाहिजे. अनायशे योगायोग आहे. आणि तुम्ही आता असं म्हटलं पाहिजे का आपण तातडीनं 353 वर पुनर्विचार करून दुरुस्तीचं विधेयक आपण आणलं पाहिजे, असे आदेश करणं फार महत्वाचं आहे. एकही आमदार नाही म्हणत नाही. हा तुम्हाला नाही पाहिजे 353, पण तुमचं तालिका अध्यक्ष ऐकत नाही. विषय हा मोठा गंभीर होत चाललेला आहे दिवसांदिवस. याचा गैरवापर खूप वाढत चाललेला आहे. आणि जिथं जिथं गैरवापर झाला असेल त्या अधिकाऱ्यावर कारवाई नाही व्हायला पाहिजे काय गिरीश भाऊ? तुम्ही पहा ना, तपास ना तुम्ही. पण ते तपासणं मला वाटतं गरजेचं आहे. आणि आपल्याकडून या चर्चेच्या दरम्यान तेच अपेक्षा आहे का अखेर कोणाचंही काही असो कायद्यानं हे सरकार चालणं फार गरजेचं आहे. कायद्याचा गैरवापर कोणी करत असेल आणि कायदा तोडत असेल अध्यक्ष महोदय त्याच्यावर सजा झालीच पाहिजे, काही विषय नाही. पण कायद्याचा गैरवापर करणं, आम्हाला म्हणतात आम्ही 2 मारल्या कानपडीत तर तुम्ही म्हणता कायदा तोडला आणि तू कायद्याचा गैरवापर करतो तर त्याचं काय? त्याच्यावर काहीच कारवाई होत नाही. म्हणून याचं गिरीश भाऊ तुम्ही थोडं मनावर घ्या. एक समिती स्थापित करा. तुम्ही एक आदेश जर दिले खरोखरच 353 चा गैरवापर होतं का, तो झाला तर त्याच्या 3 वर्ष सजेची गरज आहे का, तो बेलेबल असणं गरजेचं आहे का, नॉन बेलेबल असणं गरजेचं आहे. यावर मला वाटतं एक समिती तयार करून, आणि बाजूनं आहे पण कोणीच ऐकून नाही राहिलं ना, त्यांचाही काही मला विचार दिसून नाही राहिला. गिरीश भाऊ ना ते कमसे कम उत्तरीन तेव्हा उत्तरीन, पण तुम्ही त्यावर विचार करून पुढच्या अधिवेशनात दुरुस्ती करून हे एक विधेयक आणलं पाहिजे. सगळ्या आमदाराची मानसिकता आहे, सर्व पक्षीय आमदार याच्यासाठी तयार आहे. तर एवढीच आम्ही विनंती करतो. आपण सुद्धा तसे आदेश द्यावे अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला संजय गायकवाड. जागेवर बसा. देतोय ना. भारतीय जनता पक्षातर्फे कोणाची नावं आली नाहीयेत अध्यक्ष महोदय. भारतीय जनता पक्षातर्फे एकही नाव आलेलं नाहीये. बोलू की नको?
चला संजयजी बोला. अध्यक्ष महोदय, दुर्दैवाने या ठिकाणी अनेक गोष्टींवर चर्चा करणारे किंवा सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय यांच्या सरकारवर टीका करणारे आता या सभागृहामध्ये उपस्थित नाहीयेत. अध्यक्ष महोदय, मागच्या 2-3 अधिवेशनामध्ये मी महाराष्ट्रातल्या किती मुली बेपत्ता झाल्या याची आकडेवारी सभागृहात दिली होती आणि त्या आकडेवारीवर राष्ट्रवादीच्या एका जितेंद्र आव्हाड सन्मानित सदस्यांनी आक्षेप घेतला. ज्यावेळेला मी सांगितलं की एका वर्षाला 1.25 लाख मुली बेपत्ता होतात, त्यावेळेला त्यांनी पोलिसांचा दाखला दिला की केवळ 3,337 गुन्हे पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. आणि आज स्वतः विरोधी पक्ष नेत्यांनी जी आकडेवारी आपल्याला दिली की किती मुली कुठल्या राज्यातल्या कुठल्या देशात गेल्या, त्यांना कसा तिथे वेश्या व्यवसाय करायला भाग पाडलं जातं, त्यांच्यावर किती मरण यातना त्या ठिकाणी त्यांना करायला भाग पाडलं जातं, राज्यामध्ये किती बेपत्ता आहेत हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. म्हणजे एकीकडे ज्या वेळेला अशा प्रकारची राज्यामध्ये मुली बेपत्ता होतात त्यावर चर्चा होते, तर त्याची टिंगलटवाळी करायची, लव जिहाद सारख्या गंभीर विषयाला प्रेमाची व्याख्या द्यायची. लव जिहादमध्ये ज्या लोकांनी 4-4 मुलांचा बाप असणारा हा काही प्रेम करू शकत नाही, प्रेम करायला काही आपल्या प्रेमाच्या मुलीचे 50 तुकडे करू शकत नाही, अशा प्रकारे हजारो मुली या ठिकाणी ज्यांनी वाटवल्या, ज्या लव ज्याच्यामधून ज्यांचं जीवन उद्ध्वस्त केलं, अशांचं समर्थन करणारे देखील या सभागृहात आपल्याला पाहायला या ठिकाणी अध्यक्ष महोदय मिळतात. अध्यक्ष महोदय, आर्म ऍक्टच्या कायद्याअंतर्गत जर कोणाला तलवार भेट दिली किंवा एखाद्या तरुणाने जर त्या तलवारीने केक कापला तर त्यावर आर्म ऍक्टचा गुन्हा दाखल केला जातो. अध्यक्ष महोदय, त्याचा हेतू तपासला जात नाही. जर समजा अशा प्रकारे जर कोणी तलवारीने केक कापला, कोणाला जर गिफ्ट दिलं असेल अध्यक्ष महोदय, तर त्याचा तो हेतू त्याला भेट देण्याचा असतो. मग असं असेल तर मग पोलीस कवायतीच्या मध्ये जो डीवायएसपी तलवार पब्लिकला दाखवत त्या ठिकाणी त्याचं ते कर्तव्य बजावतो, मग तो का तो जनतेला मारा करता तलवार उचलतो का? मग ऑलिम्पिकच्या गेम मध्ये आणि एशियनच्या गेम मध्ये जी तलवारबाजी केली जाते, मग तुम्ही उद्या त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहेत का? एखाद्या नेत्याला पण भेट दिली, त्यांनी जर वर दाखवली म्हणजे त्यांनी काही ती तलवार लोकांना मारा करता काढली का? भाला फेकणं तसंच आहे, रिव्हॉल्वरचे तसंच आहे. या सगळ्या खेळाला राष्ट्रीय खेळामध्ये समावेश करून त्याला मान्यता दिलेली अध्यक्ष महोदय. आणि मग अशा प्रकारे जे या मुलांवर गुन्हे दाखल करतात अध्यक्ष महोदय, हे अतिशय चुकीचं या ठिकाणी होते अध्यक्ष महोदय. आणि खास करून आपल्या मध्य प्रदेशातली अवैध दारू आणि आपल्या गावामध्ये असणाऱ्या हातभट्ट्या अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये 18 वर्षाचे तरुण पोरं आपल्या आईच्या काखेमध्ये तडफडताना मरताना आम्ही लोक पाहून राहिलो अध्यक्ष महोदय. त्यांचे संसार उद्ध्वस्त होऊन राहिलेत. एक आमच्याकडे मोयगाव गाव आहे, त्या गावामध्ये 60% महिला विधवा आहेत. 60%. ही परिस्थिती जेमतेम सगळीकडेच आहे. आणि जर गावातल्या काही महिलांनी ज्या बाईचे मुलं मेले, जिचा नवरा मेला, अशा 10-15 बायांनी जर पुढाकार घेतला की आपल्या गावातली दारू बंद करायची, त्या शहरामध्ये जातात, एसपीना भेटतात, गाडी घेऊन जातात. अध्यक्ष महोदय, बीड जमादार त्या दारूवाल्यांना सांगतो की यांच्यावर अटॅक करा. प्रत्येक भट्टीचा हप्ता असते आणि मग त्यामध्ये त्या दोघांची मारामारी होते आणि 307 सारखे गुन्हे जे दारूबंदी करायला महिला पुढे येतात त्यांच्यावर दाखल होतात. अशा अनेक घटना राज्यामध्ये. म्हणजे पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांना वाटतच नाही की हे जे काही चाललंय थांबलं पाहिजे म्हणून. आणि याच माध्यमातून अनेक संसार उद्ध्वस्त होताना आम्ही पाहतो. सरकारने कोणताही कायदा काढला अध्यक्ष महोदय, शासन कायदा जनतेच्या सोयीकरता काढतं, सुरक्षेकरता काढतं, त्या ठिकाणी नियमाने काम व्हायच्या करता जातं. अध्यक्ष महोदय, मागच्या काळामध्ये गुटखा बंदीचा कायदा आणला, सगळ्या डिपार्टमेंटचा एक हप्ता वाढला. तुम्ही हेल्मेटचा कायदा आणा, लगेच पोलिसांचा हप्ता वाढला. जेवढे कायदे सरकार आणतं अध्यक्ष महोदय, तेवढा एक हप्ता प्रत्येक डिपार्टमेंटचा वाढतो आणि त्याच्यामुळे त्या कायद्याचा वचक राहत नाही आणि त्या कायद्याची अंमलबजावणी पण होत नाही. आणि हे वास्तव आहे की 353 सारख्या गुन्ह्याचा अतिरेक हा सगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय. उद्या हे लोकप्रतिनिधी किंवा चळवळीतले कार्यकर्ते जे जनतेकरता लढतात, जनतेकरता पुढे जातात, अध्यक्ष महोदय जाणंच बंद होणार आहे. कारण अधिकारावर कुठलाच वचक नाहीये.
त्याची मर्जी येईल तेव्हा तो काम करेल, मर्जी येईल तेव्हा त्याचं लोकांना मदत करेल, मनात आलं तर काम करेल तर करणार नाही. आणि हे सगळं झालं अध्यक्ष महोदय की येऊन ठकतं आमच्या आमदार खासदारांवर. पण एक एक आमदार आपलं आमदार होण्याकरता त्याचं किती आयुष्य वेचतो, किती दिवस त्याचे जातात याचा विचार कधी केला जात नाही. खासदार किती आयुष्य आपलं त्याच्यात गमावतो त्याचा विचार होत जात नाही. अध्यक्ष महोदय, आमदार 365 दिवस काम करतात, अधिकारी 125-150 सुट्ट्या घेतात. अध्यक्ष महोदय, आमदार रिटायरमेंट झाला म्हणजे तो जर समजा पडला तरी मरेपर्यंत काम करतो, पण कुठला अधिकारी एकदा रिटायर झाला तर तो पुढे काम करत नाही. अध्यक्ष महोदय, तो मरेपर्यंत काम करत राहतो, कारण त्याची नाळ ही जनतेशी जोडलेली. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून अगदी लहानपणापासून तर मरेपर्यंत समाजाकरता जगणारे, समाजाकरता लढणारे, त्यांच्याकरता संपूर्ण आयुष्य बर्बाद करणारे अनेक पक्षातले आमदार खासदार या सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय पोहोचलेले आहेत. आणि म्हणून आमदार खासदारांना टार्गेट करायचं, त्यांचं सगळं दाखवायचं आणि स्वतःचं मात्र सगळं झाकून ठेवायचं, ही देखील परिस्थिती आपण संपूर्ण राज्यभर या ठिकाणी पाहायला अध्यक्ष महोदय आपण पाहतोय. आणि म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये जनावरांची तस्करी असेल, मुलींची तस्करी असेल, प्रत्येक गावाच्या एंट्रीवर आपण जर थर्मल स्कॅनर जर बसवले अध्यक्ष महोदय, तर त्या ठिकाणून जाणारे जनावर असतील किंवा जो काही घडणारा प्रकार आहे हा सगळे आपल्याला या ठिकाणी थांबवता येऊ शकतो. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये हे जे गतिमान सरकार आहे अध्यक्ष महोदय, झालं 1 मिनिट अध्यक्ष महोदय, जास्त बोलत नाही. विरोधी पक्षांनी मला वाटतं परवा दिवशी कोणीतरी त्या अरबी समुद्रातली मंजार त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय प्रशासनाने काढली आणि आरोप झाला. नाना पटोले त्या ठिकाणी बोलले की हे सरकार फक्त जाहिरातबाजी करणारं सरकार आहे. अध्यक्ष महोदय, त्या दिवशी रात्री राजसाहेब ठाकरेंनी भाषणात सांगितलं, प्रशासनाने दखल घेतली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते सगळं मंजार उद्ध्वस्त झाली. हे सरकार किती वेगवान आणि गतिवान आहे, म्हणजे रात्रीला मागणी होते आणि सकाळी सूर्य पृथ्वीला स्पर्श करण्यापूर्वीच, त्याची किरण पृथ्वीचा स्पर्श करण्यापूर्वीच त्या ठिकाणी ऍक्शन घेते. इतकं गतिमान सरकार हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं अध्यक्ष महोदय. आणि म्हणून जे लोक या सरकारला नाव ठेवतात, जे लोक आमच्या सरकारला त्या ठिकाणी वाईट म्हणतात, जे पायऱ्यावर बसून आमच्या सगळ्या आमदारांच्या मंत्र्यांची बदनामी करतात, अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने याचा देखील विचार करण्याची आवश्यकता आहे. एवढंच या ठिकाणी मी माझ्या या 293च्या विषयामध्ये विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर बोलताना या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. विनय कोरे. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या वतीनं 292च्या आधारे अंतिम आठवडा प्रस्ताव आज या सभागृहात आणलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असणारा कायदा आणि सुव्यवस्था या विषयाची चर्चा आज या सभागृहात ह्या प्रस्तावाच्या माध्यमातून होते आहे. खरं तर अंतिम आठवडा प्रस्ताव आहे, अजून आपण लक्षवेधी घेतलेल्या नाहीत. संध्याकाळी महाराष्ट्र भूषणच्या कार्यक्रमाला अनेक आमदारांना जावायचं आहे आणि म्हणून जास्त वेळ न घेता प्रामुख्यानं काही प्रमुख सूचना कायदा आणि सुव्यवस्थेवरच्या करून मी माझं मनोगत ह्या विषयावरचं त्या ठिकाणी थांबवणार आहे. मला प्रामुख्यानं सांगितलं पाहिजे की काळ जसा बदलतोय, तंत्रज्ञान जसं बदलतंय, त्या पद्धतीनं गुन्ह्यातली सुद्धा नवी नवी आव्हानं आज आपल्या समोर आल्याचा एक काळ आपण त्या ठिकाणी बघतोय. या सभागृहाला मला सांगितलं पाहिजे की 10-15 वर्षापूर्वी कधी सायबर गुन्हेगारी हा शब्द आपण विचारात घेतला असता तर त्याची व्याप्ती आपल्या लक्षात आली नसती. पण बघता बघता या सायबर गुन्हेगारीच्या माध्यमातून प्रत्येक माणसाच्या जीवनावर कशा पद्धतीचं एक थ्रेट निर्माण झालंय, अशा प्रकारच्या एका काळात आपण जाऊन पोचल्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. मागच्या काळामध्ये मुंबईमध्ये अचानक लाईट गायब झाली आणि लाईट का गेली हे कुणाला कळेना, MSCBच्या अधिकाऱ्यांना कळेना, व्हेंटिलेटरवर असलेल्या पेशंटचा प्रश्न तयार झाला, लिफ्टमध्ये असणाऱ्या लोकांचा लिफ्टमध्ये प्रश्न तयार झाला आणि ज्या वेळेला ही लाईट अचानक का गेली याच्या खोलात ज्या वेळेला तपासाच्या माध्यमातून आपण जाण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला एक वेगळं सत्य आपल्या समोर आलं
की चीनमध्ये बसलेल्या काही हॅकर्सनी खरं तर ट्रोजन हॉर्सच्या नावानं आपल्या MSCBच्या वेबसाईटमध्ये केलेला प्रवेश आणि त्या प्रवेशाच्या माध्यमातून आपली डिस्ट्रीब्युशनची सिस्टीम हॅक करण्याचा केलेला प्रयोग आणि तिथून सगळ्या महाराष्ट्राची नव्हे तर त्या काळात मुंबईमधली लाईट बंद करायचा आणि लाईटच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सुरक्षतेवर हल्ला करण्याचा केलेला प्रयोग, अशा प्रकारचा खरं तर प्रामुख्यानं त्यावेळेला एक गुन्हा आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आला. मला ह्या माध्यमातून सांगितलं पाहिजे की रोज अशा प्रकारच्या अनेक घटना खरं तर हे मुंबई शहरामध्ये घडलं, MSCBच्या बाबतीमध्ये घडलं, त्याची व्याप्ती आपल्या सगळ्यांच्या समोर आली, बऱ्याच गोष्टीत ह्या तपास झाला, परंतु प्रामुख्यानं सर्वसामान्य माणसाच्या जीवनात अशा अनेक घटना रोज त्या ठिकाणी घडतायत. अनेक लोक या हल्ल्यांच्या माध्यमातून कसं सामोरं जायचं ह्याच्याबद्दल अनभिज्ञ आहेत. जिल्हा पातळीवर काम करणाऱ्या यंत्रणांच्याकडे यातलं पुरेसं ज्ञान त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. आज राज्याच्या पातळीवर अशा प्रकारचं ज्ञान उपलब्ध करून खरं तर त्या गुन्ह्याची सोडवणूक करूपर्यंत काळ पुढे जातोय आणि अनेक कुटुंब त्या ठिकाणी अडचणीत येत आहेत. या प्रस्तावाच्या माध्यमातून मला राज्य शासनाला सांगितलं पाहिजे की काळ जसा बदलतोय तसं या बाबतीतलं सुद्धा आपलं पोलीस दल सक्षम करणं, काळाच्या पुढे नेणं, गुन्हेगारांच्या पेक्षा जास्त त्याला बळकटी देणं, यासाठी शासनानं काही उपाययोजना त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. मला प्रामुख्यानं दुसऱ्या काही गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे. मी अनेक वेळेला महाराष्ट्राचं पोलिसिंग आणि आपल्या देशातल्या इतर राज्यांचं पोलिसिंग किंवा गृह विभाग याची कार्यक्षमता तपासायचा प्रयत्न करतो. काही वेळेला आपल्यापेक्षा प्रगत असणारे जे जगातले देश आहेत त्यांच्यामधल्या गृह विभागाचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो आणि मला प्रामुख्यानं सांगितलं पाहिजे की ह्या सगळ्याला प्रामुख्यानं एक मापक त्या ठिकाणी ठेवलं जातं की कुठल्या विभागात किती गुन्हे दाखल केले जातात आणि हे दाखल केलेल्या एकूण गुन्ह्यांच्या मध्ये ज्याला कन्व्हिक्शन रेट आपण म्हणतो, प्रामुख्यानं गुन्हे सिद्ध होण्याचं प्रमाण ज्याला आपण म्हणतो, हे प्रमाण कुठल्या राज्यात किती जास्त आहे याच्यावर खरं तर त्या राज्याचा पोलीस विभाग किती कार्यक्षमपणानं काम करतो ह्याच्याबाबतचा विचार आपण त्या ठिकाणी मांडला जातो. मला आठवतंय याच सभागृहात मागच्या काळामध्ये मी महाराष्ट्राची आणि उत्तर प्रदेशची तुलना करून उत्तर प्रदेशमध्ये आपल्यापेक्षा कन्व्हिक्शन रेट जास्त आहे अशा प्रकारचा अभ्यास मांडायचा प्रयत्न केला होता आणि मी काही त्याच्यात पुढे जाऊन ज्यावेळेला माहिती घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला असं लक्षात आलं की काही पोलीस स्टेशन किंवा काही राज्यात त्यावेळेला उत्तर प्रदेशचा जो अभ्यास माझ्या समोर आला होता त्यात गुन्हे दाखलच मुळात कमी करून घेतले जातात. शक्यतो गुन्हे कमी दाखल करायचे आणि मग कन्व्हिक्शन रेट आपला जास्त आहे अशा प्रकारचा खरं तर त्या ठिकाणी प्रयत्न करायच्या. अशा सुद्धा काही त्रुटी ह्या प्रामुख्यानं आपल्या गृह विभागाचं जे मोजमाप आपण शासनाच्या पातळीवर करतो की कुठल्या ठिकाणी आपण कशा पद्धतीनं काम करतोय याच्या सुद्धा काही मापन यंत्रणा बदलण्याची गरज या निमित्तानं आजच्या काळामध्ये आपल्या समोर आलेली आहे असं मला वाटतं. परदेशातल्या अनेक चांगल्या गोष्टी आज आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा एक अतिशय मोठा विषय सगळ्या जगामध्ये आज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आज काम करतोय आणि म्हणून या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आज जग काय काय करतंय आणि आज महाराष्ट्र पोलीसला या माध्यमातून काही करणं शक्य आहे का? आज गुन्ह्यांचा वाढता आलेख थांबवत असताना या तंत्रज्ञानाचा उपयोग करून पोलिसांच्या वरचा ताण कमी करणं शक्य आहे का? आणि आज गृह विभागाबद्दल जे अनेक आरोप प्रत्यारोप केले जातात तर गृह विभाग हा किती पारदर्शकपणानं काम करतोय याच्याबद्दलची एक नवी स्थिती महाराष्ट्रासमोर आणणं शक्य आहे का याचा विचार प्रामुख्यानं आजच्या गृह विभागानं त्या ठिकाणी केला पाहिजे अशी मला आपल्या निमित्तानं या ठिकाणी गृह विभागाला विनंती करायची आहे. अनेक वेळेला आपण अनेक ठिकाणी नाकाबंदी केलेले बघतो. आता नाकाबंदी करणं हे आजच्या काळात योग्य आहे का? मला आपल्याला सांगितलं पाहिजे की परदेशामध्ये एक मोबाईल व्हॅन येते ज्या व्हॅनमध्ये एक मोठे स्कॅनर बसवले असतात आणि त्या व्हॅनच्या शेजारून कितीही वाहनं कितीही वेगानं जर जात असतील आणि त्या व्हॅनमध्ये जो सर्व्हर आहे त्या सर्व्हरच्या माध्यमातून जे सॉफ्टवेअर डेव्हलप केलेलं आहे की कुठल्या वाहनात एखादं हत्यार लपवलेलं आहे का, बॉम्ब सदृश्य वस्तू लपवलेली आहे का, जे आपल्याला चेक करायचं आहे अशा प्रकारच्या कुठल्या वस्तू लपवलेल्या आहेत का, त्याचं ट्रॅकिंग वेगानं जाणाऱ्या वाहनांच्या मध्ये सुद्धा करणारी यंत्रणा आज तंत्रज्ञानानं जगाच्या पातळीवर त्या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. आज अशा प्रकारची यंत्रणा आपण महाराष्ट्र पोलीसमध्ये आणणार आहे का? अनेक वर्षे आपल्या पोलिसांना रस्त्यावर उभा राहून
वाहनं तपासण्याचं काम लावत असताना अनेक नागरिकांना ट्रॅफिक जॅममध्ये आपण त्या ठिकाणी अडकवणार आहे का, अशा प्रकारचा सुद्धा विचार प्रामुख्यानं तुम्हाला आणि मला आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून गृह विभाग चालवत असताना त्या ठिकाणी केला पाहिजे. आज ह्या सभागृहाच्या माध्यमातून एक मोठा धोका जो मला वाटतोय, जो अनेक ठिकाणी मी ऐकतोय की ड्रोनचं तंत्रज्ञान हे फार मोठ्या वेगानं त्या ठिकाणी विकसित होतंय. ज्या वेळेला 9/11चा हल्ला झाला, अतिरेकी खाडीतनं आले, कुठनं अतिरेकी आले आपल्याला कळलं नाही. ताज, ओबेरॉय, नरिमन हाऊस सारख्या ठिकाणी अटॅक झाला, टॅक्सीमध्ये अनेक ठिकाणी बॉम्ब फुटले, वेगवेगळ्या परिसरात बॉम्ब उडाल्यामुळं कुठल्या कुठल्या परिसरात अतिरेक्यांची व्याप्ती आहे आपल्याला कळलं नाही. पण प्रामुख्यानं त्याच्यापेक्षा सुद्धा मोठं तंत्रज्ञान आज ह्या ड्रोनच्या माध्यमातून काही केमिकल टाकणं, काही विषारी गॅस पसरवणं आणि एखाद्या विभागामध्ये हल्ला करणं, अशा प्रकारचं तंत्रज्ञान जर प्रामुख्यानं आज जगाच्या पातळीवर हे छुपे हल्ले कसे केले जातात ह्याच्याबद्दलच्या जर आपण काही माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला ते बघायला मिळतं. आज मुंबई सारख्या शहरावर अशा प्रकारचा जर हल्ला कोणी केला तर त्या हल्ल्यापासून मुंबईला वाचवायची नेमकी कुठली यंत्रणा आपल्या पोलिसिंगकडे आहे, अशा प्रकारच्या ड्रोनच्या विरोधात अँटी ड्रोनच्या काही फॅसिलिटीज आपल्याकडे आहेत का, अशा प्रकारचे काही विषारी गॅस जर काही ठिकाणी पसरवले गेले तर त्या विषारी गॅसचा अँटीडोटचे गॅस आपल्याकडे उपलब्ध आहेत का, एवढ्या ॲडव्हान्स पद्धतीचं पोलिसिंग आपण महाराष्ट्राच्या जनतेला आधार देत असताना कधी देणार आहोत. आज UPIच्या माध्यमातून बँकिंग एका वेगळ्या पातळीवर गेल्याचं, जर्मनीपेक्षा जास्त UPIचे व्यवहार भारतात केल्याचं उदाहरण आपण त्या ठिकाणी ज्या वेळेला सांगतो त्याच वेळेला हे व्यवहार करणाऱ्या महाराष्ट्रातलं सामान्य माणसाला सुद्धा हे व्यवहार तो चांगल्या सुरक्षितपणे करू शकतो. त्याला सुरक्षा देण्याची ताकद महाराष्ट्र पोलीसमध्ये आहे. हा विचार महाराष्ट्राच्या गृह विभागाच्या माध्यमातून आपण मांडणार आहोत का, या सगळ्या विषयांचा विचार या नव्या काळाच्या आव्हानांना सामोरं जात असताना आणि महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेला एका दर्जेदार पद्धतीने राबवत असताना आपण करावा, एवढीच सूचना ह्या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावाच्या निमित्तानं मी करतो. धन्यवाद. गीता जैन. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपण सगळ्यांनी वेगवेगळे कायदे 353, 354 बद्दल बोलले, पण एक अशी वस्तू जे माझ्या शहरात माझ्या लक्षात आली आहे आणि त्याच्यासाठी अजूनपर्यंत आपण काय कायदाच केलं नाहीये, ते आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या आठवड्यात मला 3 फोन वेगवेगळे आले. दुर्गेश, राजेश आणि असलम शेख, तिघांचा विषय एकच होता. आम्हाला कुठला तरी बेनामी कॉल येतात, कॉल येऊन ते वारंवार आम्हाला सांगतात तुम्हाला काही दुःख आहे का, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का, आम्ही ते सोडवू. आणि त्यानंतर जेव्हा ते सांगतात कसे सोडवणार, तर तेव्हा ते सांगतात की आमच्याकडे बायबल आहे, आमच्याकडे येशू आहे आणि आम्ही तुमचे लगेचच हे प्रश्न सोडवू, तुम्ही आम्हाला इथे भेटा. जेव्हा 2-3 असे इरादापूर्वक यस सांगून ते त्यांना भेटायला जातात, तेव्हा एक सेकंड लेअर त्यांच्याकडे एक माणसांचं असते जे त्यांना सांगतात की तुम्ही या दिवशी इथे आल्यास आपण सगळ्यांनी बसून तुमची समस्या कशी सोडवायची त्यावर काम करू. आणि अल्टिमेटली इट बिकम्स टू चेंज ऑफ their religion. त्या मोठ्या हॉलमध्ये काय असते तर ते चेंज ऑफ रिलीजन. आणि ते जेव्हा बोलवतात तेव्हा ते चर्चाचं वगैरे नाव घेत नाही, कारण मी त्यानंतर 2-3 चर्चचे मिशनरी सगळ्यांना विचारला. उत्तन आमच्याकडे खूप मोठा असा मिशनरी आहे, त्यांनाही विचारलं डू यू सपोर्ट दिस सिस्टम, अँड एव्हरीबडी सेड I was under the impression कारण ते सपोर्ट करतच असाल जर ते त्या धर्माचे असेल तर. पण टू माय हॅपीनेस आय शुड से आय वॉज हॅपी टू हिअर दॅट की त्यांचा सपोर्ट त्यांना नाही आहे, पण तरी कुठेतरी एक मोठ्या हॉलमध्ये ते धर्मांतर मोठी संख्येने होत आहे. आणि अजून जेव्हा डीप मध्ये गेली तेव्हा आय केम टू नो 2 persons, one from UK, one from USA. One person's name was Tom. He was here. त्यांनी काय केलं, इथे येऊन हे पूर्ण आपलं जाळ बसवलं आणि त्या जाळात
हे काम चालू आहे आणि त्यात टू माय नॉलेज local missionaries are not supporting them for all this, but still it is happening every month, a particular date and a particular place. पण त्यासाठी आपण कुठे काय सांगायचं, पोलिसांना सांगायचं का काय कायदा आहे, अजून आपल्याकडे ते कायदा नाही आहे. म्हणून अ बिग प्रॉब्लेम इज त्या वस्तूचं करायचं काय. तर अध्यक्ष महोदय, माझी आपल्यातर्फे विनंती राहणार की यासाठी नक्कीच काय असं कायदा करावा किंवा असं काय या गीताताई आपण बोला. हे एक खूप मोठा विषय होता. दुसरा आताच सांगितलं त्याप्रमाणे सायबर क्राईम. माझ्या शहरात मी जेवढी मोठी संख्येत सायबर क्राईम बघितलंय, काही रिझन असेल, काही खरेदी आता तर खरेदीसाठी म्हणजे आपण जर खरेदी ऑनलाईन करायला गेल्यात तरी त्यात पण एवढी मोठी फसवणूक असते. एक माझ्याकडचे एक माझे राहणारे तिथे त्यांनी एक फोन ऑर्डर केला, चांगली वेबसाईट वगैरे वरून फोन ऑर्डर केला आणि जेव्हा ते फोन मिळाला तेव्हा ते फोन नव्हतंच, म्हणजे काहीतरी ते एक छोटासा खिलौना टाईप फोन. आणि त्यानंतर म्हणजे तेवढं एक ट्रान्झॅक्शन केला आणि त्यानंतर त्याच्या खात्यातून 2 ते 2.5 लाख रुपये गेले. वारंवार सायबर क्राईमला आपण काहीच अजूनपर्यंत तेवढं सक्सेसफुली वी कुडंट डू एनिथिंग विथ सायबर क्राईम. तर मला वाटते महत्वाचा मुद्दा आज सगळंच जेव्हा आपण ऑनलाईन बोलतोय, जेव्हा UPI इज द हायेस्ट पीक इन इंडिया, देन इवन सायबर क्राईम इज ऑन द हायेस्ट पीक, आय शुड से दॅट. तर त्यासाठी आपण जरूर काहीतरी एक खूप चांगला आणि स्ट्रिक्ट कायदा आणायची गरज आहे. आपल्याकडे बालविवाह म्हणजे माझी कम्युनिटी अजून राजस्थानमध्ये आम्ही अक्षय तृतीयाला गेल्यात तर ते बालविवाह आमच्याकडे खूप कॉमन सीन आहे. पण कुठेतरी या शहरात पण अजून ते बंद झालेले नाही आहे. आणि अध्यक्ष महोदय, बालविवाहावर आपण अजून काय असं कडक कायदा केलेला नाही आहे. म्हणून बालविवाह हेही एक कारण. माझ्याकडे बरेच विषय होते पण त्यामधून खूप सारे विषय घेतले गेले आहे, म्हणून 2-3 जे मोजके विषय आहेत तेच मी आपल्यासाठी बोलणार आहे. तर त्यासाठीही एक बालविवाहाची त्यासाठी एक कायदा अधिक कडक करणं खूप गरजेचं आहे. कारण स्पेशली female or a girl child is facing too much for this because she is not allowed to study further because of this. तर मला असं वाटते बालविवाहासाठी एक कडक कायदा असणं खूप गरजेचं आहे. आपण हे सगळं करताना आपलं नेहमी एक लक्ष असते का पोलिसांनी हे मदत करावी, पोलिसांनी ते मदत करावी. पोलिसांनी सतत अलर्ट राहून आपल्याला हे मदत करायलाच पाहिजे किंवा गुन्हेखोरी वाढली तर आपले ताशेरे पोलीसवरच फुटत असते. पण कधीतरी मला असं वाटते की पोलीस, आपण वारंवार सांगत असतो की आपण एक ठराविक वेळ पोलीससाठी ठेवू की एवढेच आवर्सचे तुम्हाला ड्युटी करावी लागेल, पण तसं काही अजून होत नाहीये. पोलिसांचे वर्किंग आवर्स आर नॉट येट फिक्स्ड, दे हॅव टू वर्क अनलिमिटेड आवर्स. त्यामुळे त्यांच्या कुटुंबावर, त्यांचे हेल्थवर जे परिणाम होते त्यासाठीही पोलीस संख्या वाढवायची खूप गरज आहे. या राज्यातील, माझ्या शहरातील सगळीकडे एकच समस्या आहे, पोलीस संख्या जे आपल्याला वाढवायची खूप गरज आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यासाठीही झडपी ते काम करायला पाहिजे असं मला वाटते. आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे पोलिसांची एक ठिकाणावरून दुसरी ठिकाणी जेव्हा बदली होत असते तेव्हा महत्वाचा प्रश्न असते त्यांचं राहण्याचं घर. मग पोलीस वसाहती अशी प्रत्येक जिल्ह्यात असावी आणि अजून जिथे जिथे नाही आहे ते लवकरात लवकर तिथे पोलीस वसाहती करून पोलिसांना ते सोयी द्यावी, जेणेकरून जेव्हा त्यांची बदली होते तेव्हा त्यांना लगेचच येऊन राहण्याचा प्रश्न निर्माण होणार नाही. तर तेही एक लक्षात घेऊन आपण लवकरात लवकर तसं करावं हे आपल्यातर्फे माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, माझा सगळ्यात मोठा म्हणजे नशा हे प्रकार जे झाला आहे, ड्रग्ज, त्याला थांबवायची खूपच गरज आहे. कारण आत्ताची तरुण पिढी ड्रग्ज मध्ये तेवढी सापडलेली आहे अध्यक्ष महोदय का जेव्हा जेव्हा आपण त्या ड्रग्ज माफियाला पकडतो तेव्हा ठराविक क्वांटिटी पेक्षा जास्त ड्रग्ज त्यांच्याकडे भेटत नाही आणि म्हणून ते सुटून जातात. तर त्या कायद्यात पण बदल होऊन त्याच्यासाठी एक कडक कायदा करायची खूप गरज आहे, जेणेकरून आताची तरुण पिढीला ड्रग्ज पासून आपण मुक्त करू शकू. धन्यवाद अध्यक्ष महोदय, मला बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
अध्यक्ष महाराज, अंतिम आठवडा प्रस्ताव जो विरोधकांचा हक्काचा आणि अधिकाराचा हा ठराव असतो आणि याच्यावर सरकारचं प्रामाणिक उत्तर याच्यामध्ये यावं अशी अपेक्षा असते. अध्यक्ष महाराज, या ठरावामध्ये राज्यातली ढासळलेली कायदा सुव्यवस्था असेल, महिलांवर होणारे अत्याचार असतील, मोठ्या प्रमाणात माफिया, वाळू माफिया असेल, सट्टा माफिया असेल, दारू माफिया असेल, अशा पद्धतीच्या दादागिरी आणि गँगस्टरचे मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये निर्माण होणारी व्यवस्था असेल, अशा विविध व्यवस्थेवर चर्चा या ठिकाणी होते. अध्यक्ष महाराज, मी अध्यक्ष महाराज आपण मुंबईतलंच एक उदाहरण घेऊ की आपल्या सभागृहातल्या एका आमदारांनी गोळीबार केला गणपतीच्या काळात, आणि गणपतीच्या काळात गोळीबार झाल्यानंतर अध्यक्ष महाराज त्याचा रिपोर्ट आला. तो रिपोर्ट आश्चर्यचकित आहे. अध्यक्ष महाराज, त्यांनी सांगितलं पोलिसांच्या रिपोर्टमध्ये की बंदूक त्यांचीच होती, संबंधित आमदारांची, पण गोळी त्यांनी नाही झाडली. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की अखेरी सरकारला काय अपेक्षित आहे. जे काय आता अलीकडचं आपण एक आता टीव्ही चॅनलच्या बातम्या असतात तेही आजकाल लोक बघत नाही, कारण त्याच्यातही ऍड फार असतं. हास्य कल्लोळ म्हणून एक अध्यक्ष महाराज एक सिरियल येतं, तिचं नावच हास्य कल्लोळ आहे. त्या हास्य कल्लोळमध्ये सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची याड येते. अध्यक्ष महाराज, वेगवान सरकार. तर लोकांना वाटतं की हास्य कल्लोळच्या याच्यामध्ये हे काय वेगवान काहीतरी हास्य कल्लोळ आलं काय, म्हणजे त्या रिपोर्टचा आधार आपण घेतला. अध्यक्ष महाराज, हे पोलीसवाले म्हणतात की बंदूक त्यांची, मग बंदुकाची गोळी चालवली कोणी, कारवाई कोणावरच नाही झाली. अध्यक्ष महाराज, म्हणजे दिवसाढवळ्या या मुंबई शहरामध्ये, ज्या शहरामध्ये आपलं सरकार आहे, या सरकार इथं आपलं डीजी आहेत, पोलीस कमिशनर आहेत, सगळे मोठे मोठे IPS अधिकारी असतात, आणि इथं दिवसाढवळ्या गोळी आमचा एक लोकप्रतिनिधी चालवतो, आणि त्याच्यामध्ये पोलीस या पद्धतीनं सांगतात की आमचं त्या आमदाराच्या बंदुकीने गोळी निघाली पण त्या आमदारांनी चालवली नाही. अध्यक्ष महाराज, अशा पद्धतीची फसवी व्यवस्था या सरकारच्या माध्यमात होत असेल तर कायदा सुव्यवस्थेचा काय प्रश्न या ठिकाणी, तर कायदा सुव्यवस्था सांभाळण्याचे काही कारणच नाही. मग या राज्यामध्ये सरकारच गुंडगिरीला आणि या अशा लोकांना संरक्षण देत असेल तर या राज्यातल्या सामान्य लोकांच्या आता या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. अध्यक्ष महाराज, त्याचं उत्तर खऱ्या अर्थानं कोण नोट करते मला माहिती नाही. इथं मंत्री तर आपले एक आहेत ते बंदुकीची गोळीचं प्रश्न, त्याचं उत्तरात आलं पाहिजे. हा नाही, तुमच्या जवळची नाही. अध्यक्ष महाराज, एक दुसरा महत्वाचा प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज, की अदानी समूहाला आपण धारावीच्या पुनर्वसनाचं कंत्राट दिला. अध्यक्ष महाराज, पहिले ते काम आपण एका विदेशी कंपनीला दिलेलं होतं, आपल्याच सरकारने दिलं होतं. ज्यावेळेस 2014 ते 19 मध्ये सरकार होतं फडणवीस साहेबांचं, त्यावेळेस त्याचं काम त्यांना दिलं होतं. 7,500 कोटीमध्ये ते काम त्यांना दिलं. पण जेव्हा हे सरकार आलं, हे सरकार आल्याने कुठलीही टेंडर प्रक्रिया नाही, काही नाही, त्याला 5,500 कोटीमध्ये ते पुनर्वसनाचं काम त्या ठिकाणी दिलं. अध्यक्ष महाराज, एकीकडे अदानी समूहाचं आपण पाहतोय की LICचे पैसे असतील किंवा SBIतले पैसे असतील, जे लोकांच्या घामाचे मेहनतीचे पैसे खोटे कागद देऊन त्यातलं कर्ज घेऊन लाखो कोटी रुपयाचं कर्ज घेऊन विदेशामध्ये, आता लंडनमध्ये ते प्रस्थापित होत आहेत अशा चर्चा आपण पाहतोय. या देशातला पैसा, सर्वसामान्याचा पैसा लुटून चालले. अशा अदानीला हा कॉन्ट्रॅक्ट देण्याची कारण काय? काय खऱ्या अर्थानं उद्या तिथं गोरगरिबाचे घर संपवून टाकायचे, गोरगरिबांना तिथं राहू द्यायचं नाही, जे काही जागा रेल्वे विभागाकडून मिळणार होती त्या जागेचंही खऱ्या अर्थानं अजूनपर्यंत पाहिजे त्या पद्धतीचं पत्र केंद्र सरकारने रेल्वे मंत्र्यांना मिळालं नाही. पण कुठल्या आधारावर अदानीला कॉन्ट्रॅक्ट दिला याचंही उत्तर त्या ठिकाणी दिलं पाहिजे. अध्यक्ष महाराज, गोरगरिबांना उघड्यावर टाकण्याचं हे सरकारचं निर्णय असेल तर त्याचा आम्हाला निषेध करावा लागेल. अध्यक्ष महाराज, त्यांना जनतेला गरिबांना न्याय मिळाला पाहिजे. सांगतात की आम्ही गरिबाचं सरकार आहे,
गरिबाचं सरकार असतं तर अदानीला काम देत असताना त्याचे सगळे नियम आपण पाळले असते अध्यक्ष महाराज, पण नियम पाळले गेले नाही. आणि जी कंपनीला, जुन्या कंपनीला आपण कॉन्ट्रॅक्ट दिला होता ती कंपनी आता कोर्टात गेली अध्यक्ष महाराज. आणि कोर्टाने उद्या काही निकाल दिला तर त्या कंपनीला तुम्हाला राज्याच्या तिजोरीमधून जनतेचा घामाचा पैसा आहे, उद्या कोर्टाने आदेश दिले की यांना तुम्ही त्यांचा दंडरूपी तुम्ही मोबदला द्या, तर हजारो कोटी रुपये आपल्या राज्याच्या तिजोरीतून तेही घेऊन जातील आणि अदानी वेगळ्या पद्धतीने घेऊन जातील, अदानी समूह घेऊन जातील. आणि म्हणून याच्यावरही आपण गांभीर्याने लक्ष करण्याची गरज आहे अध्यक्ष महाराज. खरं तर आपलं हे सरकार गतिमान आहे, वेगवान आहे. खरं तर अध्यक्ष महाराज आपण पाहिलं की एकीकडे दिल्लीमध्ये अदानीला सपोर्ट आहे आणि राज्यामध्ये अजयला सपोर्ट आहे. अजय असं अध्यक्ष महोदय, आता आमचे मित्र नाही आहेत आशिष शेलार साहेब इथं. अजय सर माहिती आहे ना आपल्याला. तर अजय अध्यक्ष महाराज या अजय सरला याच्यामध्ये काय चमत्कार आहे मला माहित नाही अध्यक्ष महाराज. या अजय सरला आमच्या मित्रांनी त्यावेळेस सांगितलं होतं की नगर विकास मध्ये हे कोण व्यक्ती आहे अजय सर. असर आहे ना, आसर. हा, ते करेक्शन बरोबर केलं ताई तुम्ही. हा, तिकडे अदानी आणि इकडे अजय आसर म्हणजे डबल ए. अध्यक्ष महाराज या अजय आसरला तुम्ही राज्याच्या तिजोरीवर मैत्री काय या संस्थेचं त्यांना सदस्य केलं म्हणजे तिजोरी दिवसा ढवळ्या लुटता येईल अशी व्यवस्था केली काय, त्याचं उत्तर दिलं पाहिजे. आता सध्या त्यांचं आम्हाला कळलं की ते सध्या लंडन मध्ये गेले की कुठे अमेरिकेत गेले, मधात गायब झाले होते. काय झालं होतं, 2 उद्योगपत्यांच्या पोरांना त्या ठिकाणी ठेवलं. कशासाठी ठेवलं, कारण की राज्याच्या जनतेच्या घामाचा पैसा राज्याच्या तिजोरीत येतो. सरकार आहे तर सरकार आपल्या घरून पैसे देत नाही, राज्याच्या जनतेचा पैसा त्या ठिकाणी आहे, त्या पैशाचा हिशोब यांना द्यावा लागेल. पण अजय आसर सारख्या व्यक्तीला त्या ठिकाणी बसवून फुटाप्रमाणे काही व्यवस्था निर्माण करायचं काम त्या ठिकाणी केलं काय, याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल अध्यक्ष महाराज. कारण की ज्या ठिकाणी ही व्यवस्था ठिकाणी निर्माण होतं त्याच व्यवस्थेच्या माध्यमातून मग आपण माफिया हा शब्द वापरतो, त्या माफियाच्या दृष्टिकोनातून आपल्याला या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात अध्यक्ष महाराज. त्या काळामध्ये आताचे मुख्यमंत्री त्यावेळेचे नगरविकास मंत्री होते, त्यावेळेस अजय आसरच त्यांचं खातं चालवत होतं, असंच भाजपच्याकडून त्या पद्धतीचं वक्तव्य येत होतं अध्यक्ष महाराज. अजय आसरवर एवढं प्रेम का यावं याचंही उत्तर आपल्याला या ठिकाणी द्यावं लागेल अध्यक्ष महाराज. जसं नीरव मोदी, ललित मोदी यांनी या देशाचा पैसा घेऊन भगोळे म्हणून त्यांना आपण जाहीर केलं, ते आता विदेशात आहेत अध्यक्ष महाराज. हजारो कोटी लाखो कोटी रुपये घेऊन पळालेत अध्यक्ष महाराज ते. तसा अजय आसर उद्या राज्याची तिजोरीच घेऊन पळालेत तर पुन्हा त्याला आपल्याला शोधायला जावं लागेल. आपले पैसे कसे वापस येतील हे प्रश्न राज्याच्या जनतेच्या समोर निर्माण झाले अध्यक्ष महाराज. आणि म्हणून या अजय आसरच्या बाबतचं राज्य सरकारने स्पष्टीकरण दिलं पाहिजे. नेमकं यांच्यामधली कोणती बुद्धिमत्ता आहे, त्या बुद्धिमत्तेच्या आधारावर तुम्ही या मैत्री या आयोगावर आपण त्याला बसवलं आणि राज्याची तिजोरी त्यांच्या हातात दिली, त्याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी दिलं पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि खऱ्या अर्थानं आपण पाहिलं की अध्यक्ष महाराज मागच्या काळामध्ये चंद्रपूर जिल्हा बँकेच्या याच्यात नोकर भरतीच्या याच्यामध्ये सहकार मंत्र्यांनी त्या ठिकाणी एक निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर स्थगिती दिली आणि चंद्रपूर बँकेचे त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी हायकोर्टात गेले अध्यक्ष महाराज. हायकोर्टाने निर्णय काय दिला, हायकोर्टाने आपल्या मुख्यमंत्र्यांवर ताशेरे ओढले अध्यक्ष महाराज. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आपण पाहिलं मग तुले साहेब असतील, निलंगेकर साहेब असतील, भोसले साहेब असतील, ज्या ज्या वेळेस अशा पद्धतीचे ताशेरे मान्य कोर्टाचे आलेत त्यावेळेस त्या ठिकाणी नाना आपल्याला मुख्यमंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. इतके कडक ताशेरे या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या विरोधात माननीय उच्च न्यायालयाने टाकले. मग आपल्याला नैतिकता तर आपल्याला त्या ठिकाणी ठेवायला पाहिजे होती, पण राज्याचं सरकार आम्ही लुटायसाठी आलो अशा पद्धतीची काही भूमिका घेऊन चालत असेल तर मला वाटत नाही अध्यक्ष महाराज. आपण पाहिलं अध्यक्ष महाराज एक घटना पुन्हा अशीच झाली हे सरकार आल्यानंतर
पुण्याचे पालकमंत्री आमच्या गिरीश महाजनचे खास, त्यांच्यावर शाई फेकली गेली अध्यक्ष महाराज, त्यांच्यावर शाई फेकली गेली अध्यक्ष महाराज तोंडावर. पोलिसांना आपण निलंबित केलं, आपण त्या ठिकाणी पत्रकारावर कारवाई केली अध्यक्ष महाराज, आणि शाई फेकण्यावाल्यावर गुन्हे असे दाखल केले अध्यक्ष महाराज, ते सरकारच्या दबावाने गुन्हे दाखल केले आणि ते गुन्हे क्रॅश करावे म्हणून मग ते हायकोर्टात गेले आणि हायकोर्टाने पोलिसावर दंड ठोकावला अध्यक्ष महाराज 10,000 रुपयाचा. हे पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये झालं की खोटे गुन्हे दाखल केलेत. आता तुम्ही कोणाला दाबायसाठी तुम्ही चुकी करायची, तुम्ही महापुरुषाचा अवमान करायचा, तुम्हाला महापुरुषाचा अवमान करायचा काय अधिकार दिला तुम्ही मंत्री झाले म्हणून? तुम्हाला कोणी अधिकार दिला? मग महात्मा ज्योतिबा फुल्यांचा अवमान करणार, सावित्रीबाई फुल्यांचा अवमान करणार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणार, कर्मवीर भाऊराव पाटीलांचा अवमान करणार, कोणी अधिकार तुम्हाला दिला? आणि त्या आधारावर चिडून त्या तरुणांनी पुण्याच्या पालकमंत्र्याच्या तोंडावर शाई फेकली अध्यक्ष महाराज, काळं पोतलं. आणि अध्यक्ष महाराज दबावामध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आणि ते गुन्हे इतके खतरनाक होते अध्यक्ष महाराज, तो व्यक्ती हायकोर्टात गेला आणि हायकोर्टाने सांगितलं तुम्ही गुन्हे वापस घ्या. पण सरकारचा दबाव त्या डीसीपीवर एवढा होता की ते गुन्हे वापस घ्यायचे नाही. ज्यावेळेस ताशेरे कोर्टाने ओढलेत आणि त्याच्यात सांगितलं की त्यांनी क्रॅश केलं अध्यक्ष महाराज मान्य हायकोर्टाने, पण सरकारवर 10,000 रुपयाचा दंड ठोकावला. हे सरकारला राहायचा अधिकार आहे अध्यक्ष महाराज खुर्चीवर. सत्तेचा दुरुपयोग करायचं काम हे सरकार करते अध्यक्ष महाराज, ईडीचं सरकार करते अध्यक्ष महाराज. एकीकडे केंद्र सरकार ईडीचा दुरुपयोग करतं आणि महाराष्ट्रातलं ईडीचं सरकार हे सत्तेचा दुरुपयोग करताय आणि म्हणून या सरकारला उत्तर द्यावं लागेल. या निमित्तानं अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज या ठिकाणी विशेष करून आपण सगळेजण समृद्धी मार्गाचं आपण आपलीच पाठ आपण नेहमी ठोपवतो. मगाशी विरोधी पक्ष नेत्यांनी सांगितलं अध्यक्ष महाराज, परवा पण आम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून ती भूमिका मांडली. अध्यक्ष महाराज निरपराध लोकांचा जीव चालला अध्यक्ष महाराज. तुम्ही टोल वसूल करणाऱ्यासाठी तो रस्ता तयार केला की लोकांच्या जीवितासाठी रस्ता तयार केला. त्या जीविताचं रक्षण व्हावं असं तुम्हाला वाटत नाही का अध्यक्ष महाराज? म्हणजे या 100 दिवसामध्ये 100 ऍक्सिडेंट झालेत अध्यक्ष महाराज, रोज एक ऍक्सिडेंट होत आहे. अनेक लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत आणि ज्या हॉस्पिटलमध्ये गेलेत त्यांची अवस्था भयानक आहे अध्यक्ष महाराज. कोणाचा पाय राहिला नाही, कोणाचा हात राहिला नाही, अनेक कुटुंब बर्बाद झाले अध्यक्ष महाराज. आणि सरकार सांगतं की आम्ही 100 दिवसामध्ये एवढा टोल वसूल केला. काय हे सरकार टोल वसूल करण्यासाठी आलेलं आहे का जनतेच्या जीवनाचं सुरक्षा ठेवण्यासाठी आलेलं आहे? पण सरकारला काही चिंता नाही अध्यक्ष महाराज. मी परवा पण पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सांगितलं की आपण टोल बंद, ते रस्ता बंद करा. रस्त्याचं जे काही ज्या स्ट्रक्चरमध्ये रस्ता व्हायला पाहिजे त्या स्ट्रक्चरमध्ये रस्ता तयार झाला नाही अध्यक्ष महाराज. आपणही पाहतोय मुंबई पुणे रस्ता जातो ना आपण, 120चं स्पीड तिथेही राहतो अध्यक्ष महाराज, आणि तिथं टायर फुटत नाही, तिथं ऍक्सिडेंटचं प्रमाण कमी आहे. इथं रोजचा ऍक्सिडेंट होतो अध्यक्ष महाराज. तो रस्ता डिफिकल्ट आहे, तो डिफॉल्ट आहे अध्यक्ष महाराज त्या रस्त्याचं. खरं तर हे सरकार इमानदार असेल अध्यक्ष महाराज, त्याचं ऑडिट स्ट्रक्चर आजकाल अध्यक्ष महाराज आपल्याला ते खोदून बघायची गरज नाही. आता ड्रोन निर्माण झालेत अध्यक्ष महाराज, आणि त्या ड्रोनच्या माध्यमातून तिथं टाकलेलं मटेरियल हे बरोबर होतं की नाही हे आपल्याला पाहता येतं अध्यक्ष महाराज. मी सांगतो अध्यक्ष महाराज, आता म्हणजे आरोप नाही, ही वस्तुस्थिती आहे. या रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला अध्यक्ष महाराज. लोकांचा जीव घेण्यासाठी सांगताय की आम्ही महाराष्ट्राचं चित्र बदलवतोय, महाराष्ट्राची दिशा बदलणार आहे. लोकांचा जीव घेऊन तुम्हाला दिशा बदलवला त्याच्यात आनंद तुम्हाला असेल तर तो तुमच्याजवळ राहू द्या. पण त्या रस्त्यामधले जिथपर्यंत तुम्ही त्याच्यातलं जे डिफॉल्ट आहे ते जिथपर्यंत चांगलं करत नाही तिथपर्यंत तो रस्ता बंद केला पाहिजे. आणि लोकांच्या जीवनाशी खेळू नका अध्यक्ष महाराज. तुम्हाला सत्तेत बसवलं याचा अर्थ तुम्हाला लोकांच्या जीवनाशी खेळायला नाही बसवलं. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून सरकारला सांगतो की समृद्धी मार्गाचं नावच समृद्धी ठेवलं अध्यक्ष महाराज. काय ठेवलं ते? समृद्धी मार्ग ते बाळासाहेबाचं नाव नंतर ठेवलंय आपण, तुमचा गैरसमज आहे. त्याचं नाव समृद्धी.
अतुल प्लीज. ज्याची समृद्धी झाली, समृद्धी कोणाची झाली? तिथं आजूबाजूला जमिनी कोणाच्या आहेत? त्या जमिनी कोणी घेतल्या होत्या? सातबारे काढा ना. चला डिस्टर्ब करू नका. त्यांनी नाव नाही घेतले, नाव घेतले नाही. चला डिस्टर्ब करू नका. नाना बोला. चला नाना बोला. अध्यक्ष नाना बोला. चला बोला. काय अध्यक्ष महाराज? दोन्ही बाजूने. अध्यक्ष महाराज, आता कोणाचं नाव घेतलं तर सदस्यत्व जाते अध्यक्ष महाराज. आपण बोला नाना. सदस्यत्व जाते अध्यक्ष महाराज. आपण बोला नाना. म्हणजे आता तुम्हाला चोराला चोर नाही म्हणता येत अध्यक्ष महाराज, त्याला डाकू म्हणा. ते राहुल गांधींनी जे म्हटलं चोर म्हटलं, त्यांनी डाकू म्हटलं असतं तर त्यांना काही झालं नसतं. आमचा दर्जा का कमी केला? बोला नाना बोला. काय आहे मग? तू कशाला मदत बोलला? बोला. विषयावर बोला. विषयावर. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज बोलू द्या ना. संरक्षण खाली बसून बोलू नका. तुम्ही बोलू नका. मी शांत आहे. तुम्ही बोलू नका ना. कोणी बोलू नका. चला चला. आता ईडीचं इथे लक्ष द्या. इथे लक्ष द्या. अध्यक्ष महाराज, ईडी म्हटलं माझ्याकडे त्यांनी. लक्ष ईडीवर बोलू का अध्यक्ष महाराज? अध्यक्षांच्या आसनकडे बघून बोला तुम्ही. हो, ईडीवर बोलतो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, ईडीची कारवाई अनिल देशमुख, मी त्याच्यावर जाणार नव्हतो, पण आता आमच्या मित्रांनी मला बोलायला. जाऊ. नाही ना, आपण नाही, प्रस्ताव मला जाऊ दे आता ईडीवर. प्रस्तावावर बोला. अध्यक्ष महाराज, अनिल देशमुखावर जी कारवाई झाली, अनिल देशमुखावर जी कारवाई झाली अध्यक्ष महाराज, राजकीय जीवनामध्ये अशा पद्धतीचं हुकुमशाही प्रवृत्ती जी चाललेली आहे आपल्या देशामध्ये, त्याचं एक सगळ्यात मोठं उदाहरण आहे अध्यक्ष महाराज अनिल देशमुख. तुम्ही हायकोर्टाचा आदेश वाचा, सुप्रीम कोर्टाचा आदेश वाचा, हायकोर्टाचे सुप्रीम कोर्टाचा आदेश वाचा. हा बोला. कशावर हरकत आहे? सन्माननीय सदस्य नाना पटोले रेकॉर्डवर चुकीचं सांगतायत. सन्माननीय सदस्य अनिल देशमुख यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याचे आदेश कुठल्याही सरकारने दिले नव्हते, मुंबई उच्च न्यायालयाने दिले होते. मुंबई उच्च न्यायालयाने सीबीआयची इन्क्वायरी सांगितली होती. त्याचा कुठल्याही राजकीय पक्षाशी किंवा नेत्याशी संबंध नाहीये. आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाला हे दादागिरी म्हणतात. आणि त्यामुळे ते रेकॉर्डवरनं काढून टाका. हा, आणि बेल ऑर्डर वाचा. हा, अध्यक्ष महाराज, एक मिनिट. विरोधी पक्षाचा प्रस्ताव आहे. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, आमचे मित्र अतुलचं मी धन्यवादच करतो, त्यांनी मला मुद्दा अजून दिला. अध्यक्ष विरोधी पक्षाचा प्रस्ताव. अध्यक्ष महाराज, आपल्याला लक्षात असेल अध्यक्ष महाराज, जे IPS अधिकारी होते परमवीर सिंग, मला त्या परमवीर सिंगने 100 कोटीचा आरोप लावला, ऍफिडेव्हिट करून दिला अध्यक्ष महाराज, कोर्टामध्ये ऍफिडेव्हिट करून दिला अध्यक्ष महाराज. ज्या चौकशी झाली पाहिजे हे माननीय हायकोर्टाने सांगितलं, बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये अध्यक्ष महाराज चौकशी कोणाची व्हायला पाहिजे अध्यक्ष महाराज? ज्यांनी 100 कोटी रुपये दिले, त्यांनी 100 कोटी रुपये कुठून आणले त्याचा पहिले प्रश्न केला नव्हता पाहिजे अध्यक्ष महाराज? त्याला अजूनही IPS अधिकारी परमवीर सिंग हे मस्त मजा करतात अध्यक्ष महाराज, आणि खोटे आरोप लावून अनिल देशमुखांना त्यावेळेस जेलमध्ये टाकलं. 1.5 वर्ष 2 वर्ष अनिल देशमुख. काळे रिबीन बांधू नका सभागृहामध्ये, असे काळे रिबीन बांधू नका. आपण आजच सन्माननीय अध्यक्ष महोदयांनी उद्या SOP सांगायची आहेत, आज आपण पालन केलं पाहिजे त्याचं. प्लीज सहकार्य करा. हा नाना बोला. नाना, त्या विषयावर बोलू नका. अध्यक्ष महाराज, खरं तर माझ्या मित्रांनी मगाशी मी मुद्दाम त्यांना त्याचा धन्यवाद केला. काळे रिबीन काढा पहिला. कुठे काळे रिबीन काढा. नाही सुनील केदार, आपण काळे रिबीन बांधू नका असे. सुनील केदार, असे काळे रिबीन बांधू नका. काळे रिबीन बांधू नका.
अध्यक्ष महाराज, तुम्ही तिकडे लक्ष, माझ्याकडे लक्ष करा, मी तुमच्याकडे करतोय. अध्यक्ष महाराज, नाना बोला. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की हायकोर्टामध्ये आदेश दिलेला ते बरोबर आहे, पण अध्यक्ष महाराज हायकोर्टाने काय म्हटलेलं होतं? हायकोर्टाने ज्या एजन्सीला ती काही जबाबदारी दिलेली होती विषयावर बोला ना, कशाला त्याच्यावरच बोलतो ना आता. कायदा सुव्यवस्थेचा आहे, कारण की अध्यक्ष महाराज हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये हायकोर्टाने जे काही आदेश दिलेत, ज्या संस्थेने ही चौकशी केली त्याच्यामध्ये ज्यांनी अॅफिडेव्हिट करून दिलेलं होतं त्यांनीच हायकोर्टामध्ये सांगितलं की मला दबावाच्या आधाराखाली मी लिहून दिलेलं होतं. आणि अनिल देशमुखावर जे आरोप लावलेले होते 100 कोटीचे ते निरर्थक ठरले. अध्यक्ष महाराज, दबाव तंत्र कसा वापरला जातो अध्यक्ष महाराज? जसं आमचे मित्र गिरीश महाजनच्या बद्दलचा उल्लेख होतो, आम्ही त्याचं समर्थन करत नाही की त्यांच्यावर कारवाई करायचं वगैरे जे काही चाललं होतं ते काही या पद्धतीचं हे जे काही महाराष्ट्रामध्ये टोळी युद्ध राजकारणामध्ये सुरू झालं याचं कोणी समर्थन करणार नाही अध्यक्ष महाराज. एक मिनिट, त्याचा कोणी समर्थन नाही करणार अध्यक्ष महाराज. पण माझा एक मुद्दा या ठिकाणी अध्यक्ष महाराज की कोणी अगर या गोष्टीचा अनिल देशमुखच्या केसमध्ये कोणी त्याचं समर्थन करत असेल तर त्याला कसं समर्थन करता येईल अध्यक्ष महाराज? खरं तर यांनी हिशोब दिला पाहिजे अनिल देशमुखला जो त्रास झाला त्याचा, पण त्याचा हिशोब हे काही देणार नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, हायकोर्टाने ज्या संस्थेला ते तपासाचा अधिकार दिला होता त्याच्यातले सगळे पेपर आपण तपासा आणि त्याच्यानंतर हायकोर्टाने दिलेला निकाल जो आहे त्याच्यामध्ये काय म्हटलं ते वाचून घ्या. अहो ऐका, नाना इकडे बघा, आपलं काय ठरलंय नाना, तुम्ही माझ्याकडे बघा. मेरेज मुर्दे की एक टांग. चला असू दे. चला अध्यक्ष महाराज, या पद्धतीचं दबाव तंत्र आणि हुकुमशाही प्रवृत्ती महाराष्ट्राने कधीच पाहिली नाही अध्यक्ष महाराज. या पद्धतीची परिस्थिती अगर राहील आणि एकीकडे गुंडांना सोडलं जाईल. आता तर खरं तर अध्यक्ष महाराज आपल्याला कसब्याची निवडणूक आणि चिचवडची निवडणूक आपल्याला लक्षात येईल अध्यक्ष महाराज. आपण पाहिलं काही मंत्री तर अध्यक्ष महाराज वॉन्टेड लोक घेऊन फिरत होते. वॉन्टेड लोक जे तडीपार होते ते घेऊन फिरत होते. आणि अध्यक्ष महाराज असा दबाव तयार करायचं काम सुरू झालं होतं लोकांवर आपल्या महाराष्ट्र, आणि तेही पुण्यामध्ये अध्यक्ष महाराज. पुणे तर आपलं हे सांस्कृतिक शहर आहे आणि या शहरामध्ये जे निवडणूक होती त्यावेळेस ज्या पद्धतीनं पोलिसांचा वापर करून पैसे वाटपायचा कार्यक्रम, 2000चं नोट तर गायब झाला अध्यक्ष महाराज, पण 2000ची नोट त्या ठिकाणी वाटताना आपण पाहिली, ज्या टीव्हीवर आपण पाहत होतो अध्यक्ष महाराज. आले कुठून 2000चे नोट, कोणाजवळ आहेत? म्हणजे ज्या पद्धतीनं पोलिसांच्या संरक्षणामध्ये, मंत्र्यांच्या संरक्षणामध्ये, या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये लोकांना विकत घेण्याची भाषा हे जे चाललेली आहे अध्यक्ष महाराज, याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल. कारण की आपला महाराष्ट्राबद्दलचं देशभरामध्ये आगळी वेगळी प्रतिमा आहे अध्यक्ष महाराज. पण पुण्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून, कसब्याच्या आणि चिचवडच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही ज्या कुठल्या राज्याची जेव्हा चर्चा करत होतो, काही सिनेमे आपण बिहार वगैरेचे पाहत होतो, ती परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचं काम सत्तेच्या जोरावर हे सरकार करत असेल. आणि या सरकारकडून आम्ही कायदा सुव्यवस्थेची भूमिका मांडत असताना यांच्याकडून आम्ही अपेक्षा कराव्यात. हे कसं होईल अध्यक्ष महाराज? आणि म्हणून सरकार म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण महाराष्ट्राला, जो महाराष्ट्राचं जे संस्कार आहे, संस्कृती आहे, ती पुन्हा कायम राहिली पाहिजे. त्यासाठी या सरकारने काम करावं आणि हेव्या दाव्याचं, दबावाचं, हुकुमशाहीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये त्यांनी करू नये असं आवाहन मी या ठिकाणी करतोय अध्यक्ष महाराज. खूप सारं बोलायचं आहे पण आमच्या मित्रांना काही त्रास होतो त्यामुळे मी जास्त बोलत नाही अध्यक्ष. त्याच्यामुळे मित्र म्हटलं अध्यक्ष महाराज, मी काही मित्र आता सध्या आपण अजय असर आहेच ना सर, मित्रामध्येच आहे आपण दोघे मित्र समोर. हा अजय असर नाही, मुद्दे आहे, बोलू ना. मी तुम्ही मला तासभर देत असेल तासभर बोलतो मी, खूप सारं बोलता येईल. अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं की आज जसं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे तसं मगाशी विरोधी पक्ष नेत्यांनी सांगितलं की आज आपल्या इथं जी काही परिस्थिती आहे आज अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये असे अनेक शहर आहेत अध्यक्ष महाराज की काही लोक समजा काही दिवसांसाठी बाहेर फिरायला गेलेत तर त्याच्या घरात घुसून त्याचं कुलूप तोडून आम्हीच आता या घराचे मालक आहोत, अशी परिस्थिती काही शहरामध्ये आज आहे. त्याच्या तक्रारी पोलीस स्टेशनमध्ये आल्या तर पोलीस आणि तो गुंड
यांच्या समन्वयाने हे सगळं चालत आहे अध्यक्ष. महाराष्ट्रामध्ये ही स्थिती व्हायचं कारण नाही अध्यक्ष महाराज, पण महाराष्ट्रामध्ये ईडीचं सरकार आल्यापासून, म्हणजे ईडी म्हटलं तर काय चुकीचं नाही ना, ईडीचं सरकार आल्यापासून अध्यक्ष महाराज महाराष्ट्रामध्ये या पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. लोक भयभीत आहे अध्यक्ष महाराज, आणि लोक भयभीत असेल, ज्या राज्यामध्ये लोक भयभीत असतात अध्यक्ष महाराज, तिथलं लोकशाहीवरून जनतेचा विश्वास उडतो अध्यक्ष महाराज. या सभागृहाच्या माध्यमातून आपण सगळ्यांचंच आपण प्रतिज्ञा करतोय की ही लोकशाही कायम ठेवली गेली पाहिजे, लोकांना न्याय देण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. पण आज महाराष्ट्रातील लोक भयभीत असतील, लोकांच्या मनात भीतीचं वातावरण असेल, महिला सुरक्षित नसतील, जसं मगाशी आमच्या महिला सदस्यांनी पण त्याबद्दलची भूमिका मांडली अध्यक्ष महाराज. आज आपण मुंबई शहरामध्ये पाहतोय की मुंबई शहर नाही अध्यक्ष महाराज, ग्रामीण भागातही आज नशेच्या वस्तू मोठ्या प्रमाणात येतात. ड्रग्स अध्यक्ष महाराज, जे आपण कधी त्यांचं नाव ऐकलं नाही ते आज कॉलेज आणि शाळेमध्ये मिळत आहे अध्यक्ष महाराज. हे कुठून येतं अध्यक्ष महाराज? कोण आणतोय महाराष्ट्रामध्ये? कोणाचा आशीर्वाद त्याच्या मागे आहे? मुंद्र्याच्या पोर्टवर मोठ्या प्रमाणात ड्रग्ज आपल्याला मिळत आहे. मुंद्र्याचा पोर्ट कोणाचा आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्या मुंद्र्यातून या पद्धतीचं ड्रग्ज येऊन आमच्या तरुण पिढीला बर्बाद केलं जात असेल तर हे कसं चालणार अध्यक्ष महाराज? आणि म्हणून माझं आपल्याला या निमित्तानं विनंती आहे अध्यक्ष महाराज, या राज्याच्या जनतेला सुरक्षित ठेवण्यासाठी सरकारने पावलं उचलली पाहिजेत. राजकारणाच्या जागी ठेवा, निवडणुकीच्या वेळेस आपण पुढे जाऊ, पण आज जी काही परिस्थिती आज राज्याची आहे ती परिस्थिती भयावह आहे, आणि या परिस्थितीला सरकारने सामोरं जाऊन त्याला न्याय द्यावा एवढीच माझी विनंती आहे. आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. चला रवी राणा. अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी कायदा सुव्यवस्था च्या संदर्भामध्ये 292 या प्रस्तावावर मी बोलणार आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेबद्दल ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं ज्ञान देण्याचं काम चालू आहे, मला असं वाटतं अध्यक्ष महोदय, महाविकास आघाडी सरकार असताना यांचा जर एक पन्ना जर उघडला तर याच्यामध्ये कायद्याची धज्जा उडवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर उद्धव ठाकरेंच्या सरकारने केलं आहे. आणि या ठिकाणी अध्यक्ष महोदय तुम्ही बघितलंय, या ठिकाणी अवैध रेती असू द्या, वरली मटका असू द्या, या कुठल्याही विरोधी पक्षाचा माणूस जर आवाज उचलत आहे त्याच्या घरामध्ये कोणने त्याच्यावर 307, 353 त्याच्या कार्यकर्त्यांना दडपशाही करणे, कोणी बाहेर जर असलं त्याचंही नाव त्यामध्ये टाकणे, त्याच्या संबंधित नातेवाईकाची नावं टाकणे, आणि सगळ्यांना एकत्र करून त्या ठिकाणी कुठंतरी पोलीस अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन मोठ्या प्रमाणात त्यावर दडपशाहीचं काम जर कोणी केलं असं अध्यक्ष महोदय तर महाविकास आघाडी सरकारमध्ये हे महाराष्ट्राने पूर्ण पाहिलं आहे अध्यक्ष महोदय. या ठिकाणी अध्यक्ष महोदय आज या 7-8 महिन्यामध्ये अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये कधी आजपर्यंत दंगे झाले नव्हते. महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय कधी दंगे झाले नव्हते, कधी कोणाच्या अशा खुल्या हत्या झाल्या नव्हत्या, दरोडा पडत नव्हता. पण अध्यक्ष महोदय महाविकास आघाडी सरकार असताना अमरावतीमध्ये दंगे झाले, मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय तिथे हानी झाली, नुकसान झालं. आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय कोल्हे हत्याकांड, जे हत्याकांड भर चौकामध्ये अध्यक्ष महोदय जर हिंदू विचाराचा जर कोणी आवाज उचलला त्याला भर चौकामध्ये छाटल्या जाईल अशा प्रकारचा जर संदेश कोणी दिला असेल अध्यक्ष महोदय ते महाविकास आघाडी सरकारमध्ये दिला अध्यक्ष महोदय. या ठिकाणी अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं हे बोलणं चालू आहे की कायदा सुव्यवस्था सुरळीत राहिली पाहिजे, अरे 8 महिन्यामध्ये, या 7-8 महिन्यामध्ये राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे, त्यांच्या काळामध्ये कुठली अशी घटना दाखवा की ते महाराष्ट्राला काळी माफ असेल. तुमच्या सरकारमध्ये तुम्ही तर महिलांनाही जेलमध्ये टाकलं, हनुमान चालीसा वाचतो म्हणून 14 दिवस जेल, राजद्रोहाचा गुन्हा. अरे ज्या ठिकाणी तुम्ही एखाद्या कसायासारखी कारवाई प्रत्येक बेगुन्हा लोकांवर केलेली आहे
ते तुम्हाला भोगा लागणार आहे. या ठिकाणी कोल्हे हत्याकांड झालं अमरावतीला, ते दाबण्याचा तुम्ही प्रयत्न केला. अरे पोलिसांना तुम्ही एक स्टेप प्रमोशन सुद्धा देता की हे गुन्हे दाबा, हे कारवाई करा, त्याच्यामुळे तुम्हाला प्रमोशन देऊ. मला हे विचारायचं अध्यक्ष महोदय, या ठिकाणी गिरीश भाऊ महाजन बसले आहे, यांच्यावर मोका खोट्या व्हिडिओ तयार करणे, पेनड्राईव्ह देणे, खोट्या प्रकारचं या ठिकाणी वळसे पाटील साहेब बसले, सगळं माहिती त्यांना की उद्धव ठाकरेंनी कसा फोन केला त्यांना, अंदर टाका, राजद्रोह दाखल करा, 14 दिवस जेलमध्ये टाका. आणि तो अनिल परब त्या ठिकाणी जेलमध्ये असल्यानंतर अध्यक्ष महोदय जेलरला फोन लावते, यांना पाणी देऊ नका, सतरंजी देऊ नका. मला अध्यक्ष महोदय या ठिकाणी जेव्हा जेलमध्ये टाकलं, लॉकअपमध्ये टाकलं, तेव्हा अध्यक्ष महोदय 4 लोक गुन्हेगार त्या लॉकअपमध्ये होते. त्या गुन्हेगारांसोबत मला टाकलं, रात्रभर लॉकअपमध्ये ठेवलं. खासदार नवनीत राणाला त्या ठिकाणी गुन्हेगारांना तिथे लॉकअपमध्ये टाकलं. अरे अध्यक्ष महोदय, यांनी डुबून मरायला पाहिजे चुल्लीवर पाणीमध्ये. तुमची कवडीची पण याच्या बोलण्याची ताकद नाही आहे की एका महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या राज्यामध्ये आपण सगळे एकत्र काम करतो, त्या राज्यामध्ये जर त्या ठिकाणी एक खासदार महिला म्हणून तुम्ही जर त्यांना लॉकअपमध्ये टाकता, सतरंजी देऊ शकत नाही, त्या ठिकाणी जर मानेचा त्रास होतो, खुर्ची बसायला देऊ शकत नाही, पाणी देत नाही अध्यक्ष महोदय. अरे हे कायदा व्यवस्थेवर भाषण द्या तुम्ही कायदा व्यवस्था तुमची मातोश्रीवर नेऊन ठेवली होती, त्या मातोश्रीवर कायदा व्यवस्था चालत होती. गृहमंत्री आहे का पता नाही, मुख्यमंत्र्याचा फोन आला ते कारवाई होतात. गृहमंत्र्याला विचारलं, माझ्या हातात काही नाही. अरे गृहमंत्री कशासाठी झाले तुम्ही? गृहमंत्री पाहिजे देवेंद्र फडणवीस सारखाचे, की ज्या पद्धतीनं गृहमंत्री म्हणजे कसा आहे या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की देवेंद्र फडणवीस सारखा गृहमंत्री ज्यांच्या इशाऱ्यावर समजलं पाहिजे की या ठिकाणी कायदा व्यवस्था कशी चालली पाहिजे. अरे त्या ठिकाणी आज 8 महिन्याचा रेकॉर्ड पहा, 8 महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही अशा प्रकारची दुर्घटना झाली नाही. आणि तुमच्या सरकारमध्ये हर महिन्यामध्ये या कायद्याच्या धज्जा उडवण्याचं काम केलं तुम्ही. या पूर्ण महाराष्ट्राला जर शर्मेनं खाली पाहायची वेळ आली असेल तर या महाविकास आघाडी सरकारमध्ये आली. कारण की ज्या ठिकाणी राज्याचा मुख्यमंत्री हा नाकाम होते, त्या राज्याची परिस्थिती काय होते हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि या राज्याचा नाकाम मुख्यमंत्री आहे उद्धव ठाकरेजी, ज्यांनी महाराष्ट्राला डुबवण्याचं काम केलं. मी अध्यक्षमध्ये एवढंच सांगतो की या ठिकाणी ज्या पद्धतीनं गेल्या रेतीच्या अवैध धंद्याच्या माध्यमातून बघा, तुम्ही वर्ली मटक्याचे काम बघा, कुठल्या प्रकारचे 2 नंबरचे कामं पहा. यांना जर खरकड्यांना शिवबंधन बांधायचं काम केलं असेल तर मातोश्रीवर केलेलं आहे. आज अनेक जे प्रकरण बाहेर निघतात, त्या प्रकरणामध्ये जर तुम्ही आज फोटो पाहिले मागचे, त्या प्रकरणामध्ये सगळे जर कार्यकर्ते पाहिले तुम्ही, ते खऱ्या अर्थानं शिवबंधन बांधून गुन्हेगारी करायला मोकाट सोडले होते. आणि त्या ठिकाणी गुन्हेगारीला वाढवण्यासाठी त्यांनी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राचं नाव खराब करण्याचं काम केलं. अध्यक्ष महोदय या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी आपल्याला सांगतो, विषय झालाय, रिपिटेशन होतं. या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्याला माहित आहे की या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये पोलिसांवर जो तणाव आला होता मागच्या सरकारमध्ये, तो मोकळा करण्याचं काम या सरकारने केलं. खुल्या मनाने, स्वच्छ मनाने आज पोलीस काम करत आहे. आज कुठल्याही प्रकारचा कोणा दबावामध्ये नाही आहे, कुठल्याही प्रकारचं अवैध कामाला संरक्षण देत नाही आहे. आणि हे गरजेचं होतं खऱ्या अर्थानं. ते आज खऱ्या अर्थानं या सरकारने, एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री आहे, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री यांनी पोलिसांना ताकद दिली की या कायदा व्यवस्थेला कंट्रोलमध्ये ठेवून या राज्याला सुरक्षित ठेवा. आणि त्याप्रमाणे खऱ्या अर्थाने या ठिकाणी अध्यक्ष महोदय आज पोलीस काम करत आहे. म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी, अरे बोलू द्या ना अध्यक्ष महोदय, एवढं रामायण ऐकलं, एवढं रामायण ऐकलं, बोलू द्या ना, एवढं रामायण ऐकलं, वेळ आहे त्याच्यापेक्षा बरंच जास्त बोलले आपण. अरे हे एवढं रामायण ऐकलं, एवढं तुम्ही ऐकलं, आम्ही ऐकलं, बाकीचे सदस्य खरं ऐका ना, खरं बोलू दे ना. खरं हे खोटं ऐकून काय करता? हे खोटं ऐकून काही भलं नाही आहे. महाराष्ट्राच्या जनतेला माहिती होतं खरं काय, यांनी कशा प्रकारचे पाप केले. अरे आम्ही त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अडवला, यांनी त्या ठिकाणी उठवल्यानंतर मी दिल्लीला होतो, माझ्यावर 307 दाखल केला, माझ्या 50 कार्यकर्त्यावर 307 दाखल केला. गृहमंत्री वळसे पाटील होते, फोन केला तर मला माहित नाही. आणि तिथे सीपीला विचारलं तर मुख्यमंत्र्याचा फोन.
अरे अशा पद्धतीचा कार्यक्रम तुम्ही वाजवला, एका सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जेलामध्ये टाकण्याचं काम केलं, त्यांच्यासोबत जुळलेल्या लोकांना जेलामध्ये टाकण्याचं काम केलं. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्ही दर्यापूरचा हटवला, रातोरात अमरावतीचा हटवला, त्या ठिकाणी 307 सारखे खोटे गुन्हे दाखल केले, बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे हटवले. ज्या संतांच्या विचारावर तुम्ही बोलता त्या संतांची विटंबना करण्याचं काम तुम्ही केलं, त्यावर तुम्ही खोटे गुन्हे दाखल केले. तर हे महाराष्ट्र जनतेला माहित आहे ना. तुम्ही जर आज कितीही बोलले आम्ही किती सत्य आहे, पण त्यावेळेस तुमची सत्यता पूर्ण डोळ्यासमोर होती जनतेच्या, म्हणून तुम्हाला हे भोगावं लागलं, तुम्हाला इथे बसावं लागलं. आणि जेव्हा माणसाची अति होऊन जाते तेव्हा त्याची माती होते, आणि ती माती तुमची झालेली, आणि ती माती तुमची झालेली आहे. जेव्हा अहंकार जेव्हा तुमचा होता, रवी राणा, अध्यक्ष महोदय मी सत्यता सांगून आलो, ही सत्यता आहे. आणि ही जर सत्यता तुम्ही नाही ऐकली अध्यक्ष महोदय, तर मला सांगा हे खोटं ऐकून काय करणार. चला पुढे आणखी. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, ज्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी जी परिस्थिती मागच्या काळामध्ये आपण भोगली ते सुद्धा अध्यक्ष डोळ्यासमोर ठेवली पाहिजे. आणि त्या परिस्थितीला डोळ्यासमोर ठेवून आज खऱ्या अर्थानं राज्याची सरकार ज्या पद्धतीनं काम करत आहे, आज तुम्ही पाहिलं रेतीचे अवैध धंदे बंद झाल्यामुळं पंतप्रधान आवास योजनेच्या घराला रेती मिळत आहे. आज सर्वसामान्य गरीब लोकांच्या घराला रेती मिळत आहे. आज ठेकेदारांचे धंदे बंद झाले तर सर्वसामान्य लोकांना न्याय मिळत आहे. आज तुम्ही बघितलेलं आहे वरली मटक्याचे धंदे म्हणा, अवैध दारू म्हणा, अनेक प्रकारचे आपण अवैध पार्ट्या होतात, त्या सुद्धा महाराष्ट्रामध्ये ऐकायला भेटत नाही. कारण की कुठे ना कुठे त्याच्यावर आळा बसला. अध्यक्ष महोदय, राज्याचा गृहमंत्री जर मजबूत असला, तर राज्याची कायदा सुव्यवस्था अध्यक्ष चांगली चालते. ते मोठं उदाहरण देवेंद्र फडणवीसच्या रूपामध्ये महाराष्ट्रामध्ये बघत आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे अध्यक्ष महोदय मी एकच मिनिट कन्क्लूड करा. अध्यक्ष महोदय कन्क्लूड करा. मला अध्यक्ष महोदय एवढंच सांगणं आहे की पोलीस हे लोकांच्या संरक्षणासाठी असतात, आणि पोलिसांचं मनोबल वाढवणे हे सरकारचं काम असते. कुठेतरी चुकीचं काम करणाऱ्यांना अवॉर्ड देणे, त्याचं प्रमोशन करून देणे, पोस्टिंग देणे, हे जेव्हा सरकार सुरू करते तेव्हा ते सरकार कुठेतरी पार्शियलिटी सरकार किंवा मोठ्या प्रमाणात ते चुकीचं काम घडवण्यासाठी हे सगळे धंदे अध्यक्ष महोदय करत राहतात. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की या ठिकाणी ज्या सरकारच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये अनेकांना न्याय देण्याचं काम ही सरकार करत आहे. आणि ज्या ठिकाणी अनेक लोक आरोप करतात, कोणी कोणावर काही आरोप करतात, कोणी कोणावर काही आरोप करतात, पण हे लक्षात ठेवा की तुम्ही तुमचा अहंकार जो होता, रावणाचाही अहंकार रामाने पूर्ण मोडून काढला होता. आणि या ठिकाणी तुम्ही एका घरामध्ये बसून ज्या अहंकाराने महाराष्ट्र चालवत होते, ज्या अहंकाराने तुम्ही दाखवत होते की मैं हूं तो सब कुछ है, अरे तुम है तो सब कुछ है, पण तुम्हारे साथ जो थे वो तुम्हारे साथ नहीं रहे, क्योंकि तुम्हारा अहंकार तुमको डुबा है. जितेंद्र आव्हाड. इसलिए याच्यामुळं आज अध्यक्ष महोदय यांच्या अहंकाराला चूरचूर करण्याचं काम अध्यक्ष महोदय या महाराष्ट्राच्या जनतेने केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय या अहंकाराला मोठ्या प्रमाणात तडा पोचेल. आणि जे यांनी केलेले पाप आहे अध्यक्ष महोदय, त्या पापाचा घडा भरल्यामुळं आज यांची परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय या पापाचा अध्यक्ष महोदय, जितेंद्र आव्हाड. कुठल्याही राज्याची राजकीय परिस्थिती मोजण्याचा मापदंड हा नेहमी कायदा आणि सुव्यवस्था असतो. राज्य कसं चालू आहे, त्याची दिशा कशी आहे, याचं जेव्हा मोजमाप होतं तेव्हा कायदा आणि सुव्यवस्था हा त्याच्यातला महत्वाचा मापदंड मानला जातो. आज जेव्हा महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्थेची जेव्हा आपण चर्चा करतो तेव्हा इतिहासामध्ये जमा झालेले वरळी मटका, कल्याण मटका हे परत एकदा नाक्यावर मटके सुरू झालेले दिसत आहेत. नाक्यावर सुरू झालेल्या मटक्याच्या चिठ्ठ्या बघताना इथे सांगितलं गेलं होतं की मटक्याचा अड्डा हा ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येईल त्या इन्स्पेक्टरला सस्पेंड करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, असा विचार केला तर महाराष्ट्राच्या तालुका पातळीवरचे सगळे इन्स्पेक्टर तुम्हाला सस्पेंड करावे लागतील, इतका जोरात वरळी आणि कल्याण मटका चालू आहे.
बंद झालं होतं. कल्याण शेठ गेला होता, रतन खत्री गेला होता. त्याच्यामुळे मटका चालवणारी जी जोडगोळी होती ती जोडगोळीच गायब झाली होती. कल्याण चालवणारा भगत होता, त्याची मर्डर झाली होती. हे सगळं कोसळल्यानंतर एक नवीन यंत्रणा तयार झाली आणि ती यंत्रणा व्यवस्थितपणाने आता मटका चालवते. आज गेम्सच्या माध्यमातून जुगार चालतोय, कुठलंही बंधन नाही. आपण युट्यूबवर गेलात किंवा फेसबुकवर गेलात की रमीची जाहिरात येते, खेलो रमी, आणि रात को 2 बजे, आणि 2 लहान पोरं असतात एवढीशी, आणि ते सांगतात अरे कल रात को मेरे दोस्त को 1.5 करोड मिला. हे लोक शाळा सोडून आता रमीच्या नादाला लागणार आहेत. ह्याच्यावर काय बंदल घालणार की नाही सागर साहेब? मला माहिती आहे तुम्हाला सामाजिक जाणीवेबद्दल खूप प्रेम आहे. ही जाणीव कधी होणार की महाराष्ट्रातली एक पिढी बिघडते? आपण केदार साहेब नागपूरच्या गल्ली बोळातून आपण फिरत असाल, गुटखा आणि पानपराग मसाला सगळीकडे बिनबोभाट मिळतोय. काही ठिकाणी तर तुम्ही थंडाई मागितली, थंडाई एक नवीन शब्द आहे. मुंबईच्या धरमपेठ, मला नाही माहित धरमपेठ कुठे ते तुम्हाला माहित. आजकाल मला मुंबईचं माहिती आहे. मुंबईमध्ये थंडाई नावाचा एक शब्द आलाय. तो थंडाई मागितला काही पानवाल्यांकडे जाऊन की रईसभाई एक पाकिट मिलता है पान पराग का, रजनीगंधा का, और दूसरा पाकिट मिलता है कोकेन का. वो कोकेन रजनीगंधा में डाल के खाओ, पूरे मुंह को ठंडाई. तो ठंडाई शब्द आ गया. पर इतना ओपनली एमडी, इतना ओपनली कोकेन ये बाजार में आता कैसा है? अंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कोकेनचा व्यापार करणारे आहेत कोण? असं हास्य विनोद करून आपल्यावरचे आळ टाळता येत नाहीत. असा हास्य विनोद करून टाळ टाकता येत नाहीत. ते बोलतायत, बोलू द्या त्यांना, बोलू द्या. वर्षाताई बोलू द्या. अरे हरकत घेतली. चला जितेंद्र आव्हाड माझ्या समोर बघून बोला. नाही मी नेहमी सागर साहेब असले की मी सागर साहेबांकडे बघूनच बोलत असतो. पण सागर साहेब मी बोलत असताना मला डिस्टर्ब करण्याचं जे सूड षडयंत्र चालू असतं त्याला तुम्ही अटकाव घालणार आहात का? सिरियसली बोलताय आपण, विषय चालू ठेवा. मी सिरियसलीच बोलतोय साहेब. चला प्लीज खाली बसून अध्यक्ष महोदय, कोणी डिस्टर्ब या शहरामध्ये खाली बसून कोणी बोलू नका प्लीज. या शहरामध्ये ज्या पद्धतीने अंमली पदार्थांचा व्यापार सुरू झालाय, ज्या पद्धतीने हे व्यापारी कॉलेजेसच्या बाहेर जाऊन उभे राहतात, तरुण पोरापोरींना ते अंमली पदार्थ देतात, त्याच्यातनं एक संपूर्ण पिढी उद्ध्वस्त होते. महाजन साहेब आपण टिंगल करतात, पण हेच कोकेन तुमच्या आणि माझ्या घरात आलं तर आपल्याला काय वाटेल? ते जोपर्यंत दुसऱ्याच्या घरात आहे तोपर्यंत आपल्याला हसू येईल, पण रिहॅब मध्ये टाकण्यासाठी पैसे नसलेले आईबाप काय अश्रू ढाळतात हे माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी माझ्या मतदारसंघात बघतोय. रिहॅब नाही आहेत, पोरं ऐकत नाहीत, व्हायलेंट होत आहेत, आई वडिलांना मारतायत. इतकी घाणेरडी सवय लागली आहे. सरकारने पावलं उचलावी. कोणाच्या काळात कोकेन विकले गेलं हे काय फार महत्वाचं नाहीये, पण विकलं जात आहे महत्वाचं आहे, आणि तेच थांबवण्यासाठी आम्ही बोलतो. मी ह्या सभागृहातला पहिला माणूस होतो ज्यांनी ह्या सभागृहात 1 किलो एमडी आणून ठेवलं होतं. जेव्हा एमडी हे ड्रग्ज म्हणून ओळखलं जात नव्हतं. एमडी मध्ये मिक्स्ड केमिकल्स हे अमेरिकेमध्ये ओबेसिटीसाठी वापरले जातात, आणि त्याच्यातनं एमडीची उत्पत्ती झाली. एमडीला ड्रग्ज मध्ये घ्यावं ह्याच्यासाठी मी ते आणून समोर ठेवलं होतं, आणि मला आनंदाने सांगावं असं वाटतं की तेव्हाचे मुख्यमंत्री यांनी तात्काळ तो निर्णय घेतला आणि एमडी ड्रग्ज मध्ये आलं. त्याच्यामुळे खूप जणांचे जीव वाचले. पण अध्यक्ष महोदय, जिथे जिथे ही ड्रग्सची दुकान आहेत किंवा ड्रग्स पकडले जातात
तिथे इन्स्पेक्टरला जबाबदार धरायचा की नाही? आणि जे आमदार आहेत त्या आमदारांना विचारा, ते आमदार तुम्हाला असे बोटाने सांगतील, हा अड्डा इथे, हा अड्डा इथे, हा अड्डा इथे, हा अड्डा इथे. आम्हाला माहिती आहे आणि पोलिसांना माहिती नाही. पोलिसांना काहीच माहित नाही. अध्यक्ष महोदय, जो महाराष्ट्र समाज सुधारकांसाठी ओळखला जातो, जिथे विधवा विवाह आपण बंद के म्हणजे सुरू करण्याची पद्धत सुरू केली, जिथे स्त्री शिक्षणासाठी दरवाजे आपण उघडले, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र मानला जातो, तिथे अजूनही ऑनर किलिंग होतं. एका पोरीची तिचा मामा, तिचा बाप, तिचा भाऊ मिळून तुकडे तुकडे करून हत्या करतात. हे महाराष्ट्रात जे महात्मा फुलेंनी पहिल्यांदा आश्रम काढलं आणि पहिल्यांदा दत्तक घेतला, त्यांना सर्वात जास्त विरोध करणाऱ्या जोशी नावाच्या कुटुंबातला पोरगा दत्तक घेतला. त्याचं नाव यशवंता. त्याला शिकवलं, त्याला डॉक्टर केलं. ही या महाराष्ट्राने परंपरा बघितली आहे. त्याच परंपरेला काळीमा फासणार मानवत हत्याकांड या महाराष्ट्र घडलं होतं. मला वाटतं मानवत हत्याकांड असं आठवत असणारे फक्त आपले माजी सभापती इथे आहेत, बागडे साहेब. मानवतची आठवण झाली साहेब नांदेडचं ते प्रकरण बघून. आपल्या सख्या पोटच्या गोळ्याला अशा पद्धतीने मारणं, केवळ तिचं प्रेम कोणावर तरी इतरांवर आहे, हे फार वेदनादायी आहे. अध्यक्ष मध्ये काय चालू आहे? सरकार शिंदे फडणवीसांचं, केंद्रात सरकार मोदींचं, पोलीस तुमचे, सगळ्या एजन्सीज तुमच्या, आणि बाहेर जाऊन तुमचे आमदार रडगाणं गात आहेत. हिंदू खतरे में. हिंदू एवढा कमजोर नाही आहे. हिंदू एवढा कमजोर नाही आहे. आणि जर तुमच्या राज्यामध्ये हिंदू कमजोर असेल तर तुम्ही राज्यात राहता कशाला? आमच्या काळात कधी मोर्चे निघाले नव्हते हिंदू कमजोर आहे म्हणून, हिंदू आक्रोश मोर्चे. हे केवळ वाढलेली बेरोजगारी, वाढलेली गुन्हेगारी, जनतेमध्ये कमी झालेली पत, यामुळे अस्वस्थ झालेल्या एका राजकीय प्रवाहाला ह्या वाटा चुकवायच्या आहेत. आणि म्हणून हा हिंदू आक्रोश मोर्चा काढून समाजामध्ये दुफळी माजवण्याचं काम केलं. अध्यक्ष महोदय, कोण तो राजा? तेलंगणावरनं येतो, काय भाषा त्याची? अध्यक्ष महोदय, मी आज इथनं जाहीररित्या सांगतो की सुप्रीम कोर्टाचं सायटेशन आहे. सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिलेला आहे की हेट स्पीच कॅटेगरीमध्ये तुम्ही काय काय पकडायचं आहे. हे त्यांनी सगळ्या मुख्य सचिवांना पाठवलं आणि त्या मुख्य सचिवांना सांगितलं हे तुम्ही सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना द्या. अध्यक्ष महोदय, हा राजा हा ठाणा कमिशनरेट मध्ये आला होता. ज्या पद्धतीने तो बोलला ती पद्धत फक्त दंगल माजवण्यासाठी होती. अध्यक्ष महोदय, मी स्वतः आयुक्तांना फोन केला. मी आयुक्तांना विचारलं, म्हणलं आयुक्त महोदय, डज ही कम म्हणजे इज ही नॉट कमिंग अंडर द सुप्रीम कोर्ट डायरेक्टिव्ह ऑफ हेट स्पीच? कमिशनर म्हणाले, मी तपासून बघतो, आय विल जस्ट गेट इट चेक्ड. हे म्हणून 1 महिना झाला. दोंडाईचाचे महाराज रावळ साहेब, 1 महिना झाला, काही कारवाई नाही. अध्यक्ष महाराज, बागेश्वर बाबा आले, तुकारामाबद्दल बोलून गेले. आम्ही ओरडत राहिलो. आणि ज्या महाराष्ट्राच्या मातीला आजही तुकारामांच्या अभंगांचा सुगंध आहे, त्या सुगंधाबद्दल बोलताना या बागेश्वरला काहीच वाटलं नाही. मी इतक्या धाडसाने बोलतोय, मला माहितीये बागेश्वरला बघायला लाखोनी लोक जातात, पण माझा तुकाराम इथे आहे. आणि त्यामुळे माझ्या तुकारामावर जेव्हा बोललो जातं, जेव्हा मराठी माणसाचं जर हृदय पिळवटलं नाही तर तो मराठी माणूसच नाही.
तो माणूस इतक्या घाणेरड्या पद्धतीने तुकाराम महाराजांबद्दल बोलला. माझं तर स्पष्ट मत आहे, जे जे लोक बागेश्वरला आपल्या कार्यक्रमासाठी स्टेजवर बोलून त्याला सन्मानित करतायत, ते लोक महाराष्ट्राला अपमानित करतायत, मराठी माणसाचं मन दुखवतायत आणि मराठी माणूस यांना सोडणार नाही. अध्यक्ष महाराज, कोणी शिवाजी महाराजांबद्दल बोलतो, कोणी म्हणतं की शाळेसाठी भीक मागत होते, फुले, आंबेडकर, शाहू भीक मागत होते. अहो तुम्ही बोललात ना सावरकरांबद्दल, मी तुम्हाला बोललो का काही? मी तुम्हाला तुम्ही बोललात ना, मी काही बोललो का? अहो तुम्हाला मी काही बोललो का? तुम्ही बोलत असताना मला बोलू द्या. बोला, आवाज बोला. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या समाज सुधारकांबद्दल राज्यपाल बोलले, राजकारणी बोलले, मराठी माणसांनी शांत राहून सहन केलं. पण मराठी माणूस इतकाही शोषिक नाही की प्रत्येक अन्याय आणि अत्याचार सहन करत बसेल. अध्यक्ष महोदय, दिवसाढवळ्या गोळीबार होत आहेत. अध्यक्ष महोदय, खोट्या गुन्ह्यांकडे लोकांना गुंतवलं जात आहे. आमच्या इथे फायरिंग झालं, क्रॉस फायरिंग, फडके आणि एक पाटील नावाच्या कुटुंबांमध्ये. फडकेचे 20च्या 20 जण आतमध्ये, त्याच्यातले 10 ओरिजिनल, 10 डुप्लिकेट. गुन्हा काय लावला सागर साहेब? मोका. आता त्या व्हिडिओ मध्ये बघाल तर तो दोन्ही गाड्यातनं गोळीबार होतोय. गोळीबार करणं व्हायलन्स मान्य नाही. पण अध्यक्ष महोदय, फडकेंविरुद्ध गुन्हा दाखल होतो, मग तो जो पाटील होता समोरचा फायरिंग करणारा, त्याच्या विरुद्ध गुन्हा का नाही दाखल केला? तो कसा अजूनही पोस्टर लावतो सत्ताधारी पक्षाच्या सगळ्या मोठ्या नेत्यांचं? आजही तो कल्याणमध्ये दहशत पसरवतो. कसं काय पसरवतो? अध्यक्ष महोदय, हे योग्य नाही. राष्ट्रवादीचा एक कार्यकर्त्याला पोलीस उचलून घेऊन जातात, त्याचे वडील त्याला मागणं सोडवायला जातात. त्याच्या वडिलांना तुम्ही का आलात म्हणून एक हवालदार कानफडात मारतो. 3ऱ्या मिनिटाला तो माणूस जागच्या जागी मरण पावतो. गरीब घरातल्या त्या माणसाला विचारायलाही पोलीस गेले नाहीत आणि सांगितलं की त्याला जुना आजार होता, काय ते हात आवळले जातात ना, क्या बोलते, मिरगीचा रोग होता आणि त्यामुळे मिरगीच्या रोगाने तो मेला. मला आठवत नाही कुठल्याही मेडिकल सायन्स मध्ये असं आहे की मिरगी आल्याने कोणी मरतं. हे पोलिसांनी नवीन शोध घेतला होता. मी रात्री 3 वाजता डीसीपीला फोन केला की हे प्रकरण दाबू नका. त्याच्या अंत्यसंस्कार करायला पोलिसांनी जबरदस्ती केली आणि त्याचे अंत्यसंस्कार करून घेतले. त्याच्या विधवा बायकोला बोलूही दिलं नाही. ते कुटुंब हे बौद्ध समाजाचं आहे. म्हणजे आजही तुम्ही शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब यांना बोलू पण देणार नाही. दिवसा ढवळ्या तुम्ही त्यांच्या जमिनी खातायत. मालाड असो, गोरेगाव असो, कांदिवली असो, जे पूर्वीचे आदिवासी पाडे होते तिथे 2.5-3 एकरच्या जमिनी त्यांच्याकडनं काढून घेऊन त्यांना मुसक्या बांधून गप्पा बसवून तिथे 13 मजली, 14 मजली इमारती तयार झाल्या. सागर साहेब, तुम्ही म्युन्सिपाल्टीमध्ये नगरसेवक होतात. 7-12 वरती नाव असताना दुसऱ्याचं प्लॅन पास कसा होतो? प्लॅन पास झाले सागर साहेब. काय हो, अध्यक्ष होते पण त्यांना महापालिकेचा अनुभव आहे. हा अध्यक्ष साहेब, हा पण तुम्ही बसून बोलू नका, उभं राहून बोला, वाटल्यास त्यांच्याकडनं परवानगी. अध्यक्ष महोदय, म्हणजे करोडो रुपयाच्या जमिनी अध्यक्ष महोदय, तो अजून आदिवासी बांबूच्या झोपडीमध्ये राहतो आणि त्याच्या जीवावर मोठा झालेला मेहता आणि शहा मेबॅकच्या गाड्या घेऊन फिरतो 10 कोटीच्या, आणि त्या आदिवासीला सायकलही घेता येत नाही. अध्यक्ष महोदय, हा जो डिस्क्रिमिनेशन आहे, जो बाबासाहेब आंबेडकरांनी कधीच मान्य केला नव्हता, तो डिस्क्रिमिनेशन कमी झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज पाणवठ्यावर गेले म्हणून बळी घेतले जात आहेत. अध्यक्ष महोदय, भेदभाव, वर्ण व्यवस्था ही आता परत एकदा मोठ्याने सुरू झालेली आहे.
अध्यक्ष महोदय खुलेआम जाती व्यवस्था म्हणजे तू नीचे बैठो, तू नीच धर्म के हो असं म्हणण्याचं धाडस एक बाबा दाखवतो. हे बाबा लोक कुठे देऊन जाणार आहेत महाराष्ट्राला, ह्याच्याकडे जरा बघूया डोळे उघडून. नाही कोण गिरीश बाबा गेले? तुमचा माणूस म्हणाला गिरीश बाबा, तो तिथे बसलाय. म्हणजे आहे बाबा खूप जणांचे, ते मला माहिती आहे, पण कुठले अध्यक्ष महोदय, जाता जाता मी फक्त अध्यक्ष महोदय जाता जाता मी प्लीज कन्क्लूड करा. अजून मराठी माणसाच्या मनाला किती चिमटा काढणार. कन्क्लूड करा प्लीज. अध्यक्ष महोदय, हा माझ्या हातात एक पिक्चर आहे, हा फोटो आहे. काय लिहिलंय फोटोवर? कर्नाटक नव्याने बघूया, आणि बोंबईचा फोटो आहे, मी आपल्याकडे पाठवतो, द्या. अध्यक्ष महोदय, बेस्ट वरती मुंबई हा केंद्रबिंदू आहे. 1960 साली संयुक्त महाराष्ट्र आम्हाला मिळाला, पण रक्त व्हायला होतं रस्त्यांवरनं. अध्यक्ष महोदय, रक्त व्हायला होतं, तेव्हा कुठे संयुक्त महाराष्ट्र आम्हाला मिळाला. त्या मुंबईमध्ये एकीकडे कर्नाटकामध्ये 865 गावामध्ये मराठी माणसांना आरोग्य व्यवस्था देऊ नका असा हुकुमशाही पद्धतीने आदेश करणारा मुंबई, त्याचा फोटो बीएसटी आपल्या बसेसवर लावण्यासाठी परवानगी देते. तुम्ही मराठी माणसाच्या हृदयाला चिमटा काढता. आमचा मराठी माणूस तिथे अपमानित होतोय, मारला जातोय, अत्याचार सहन करतोय, आणि तुम्ही सांगता चला नव्याने कर्नाटक बघूया. मुंबई बघूया, सांगा मुंबई. मुंबईला दैत्यपमान इतिहास आहे. आम्हाला नाही बघायचा कर्नाटकचा इतिहास, ज्यांनी मराठी माणसावर अत्याचार आणि नानाचार केलेत. तुम्ही राजकारण तुमच्या बाजूला राहू द्या, ह्यांना बँगलोरला जायची खूप सवय आहे, आमचं काही म्हणणं नाही. पण अध्यक्ष महोदय, मला तमाम सदस्यांना विचारायचं आहे, चला धन्यवाद. एकीकडे कर्नाटक अपमान करत असताना ही जाहिरात तुम्हाला मान्य आहे? चला नव्याने कर्नाटक बघूया. तेव्हा तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार जाऊन सांगा की या बसेसला आग लागण्याच्या आधी या जाहिराती काढल्या गेल्या पाहिजेत. आम्हाला कर्नाटकचा उदो करणारा सरकार चालणार नाही, असं मराठी माणसांचं मत आहे. आणि मराठी माणसांचं मन दुखवणारं हे सरकार जर असेल तर तेही मला मंजूर नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. रवींद्र वायकर. बोलायचं ना मला. काय बोलायचं आहे? तयारी नाही? मी मगातपासून तुम्हाला विचारतोय की मला मला आहे ना तुमचा. अच्छा, हरकत नाही. नसेल तरी मी देऊ शकतो तुम्हाला. थँक्यू, धन्यवाद. अतिशय ओतू जातंय. अध्यक्ष महोदय, नियम 292च्या अन्वये अंतिम प्रस्तावावरती कायदा आणि सुव्यवस्था याच्यावरती बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, प्रामुख्याने कायदा आणि सुव्यवस्था ही राखणं शासनाचं आणि प्रामुख्याने प्रत्येक नागरिकाचं काम आहे. मी विषयाच्या अनुषंगाने सांगेन की या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने मुंबईमध्ये अनेकविधी अपराध प्रत्येक सेकंदाला मिनिटाला घडत असतात. याच्यामध्ये प्रामुख्याने ज्येष्ठ नागरिकांवरती हल्ले. जोगेश्वरीमध्ये, मी माझ्या एरियापासून मी महाराष्ट्रापर्यंत येईन, पण जोगेश्वरीमध्ये 2 ज्येष्ठ नागरिक म्हणजे पती पत्नी सुधीर चिपळूणकर वय वर्ष 70 व पत्नी सुप्रिया वय वर्ष 69 यांची दोन्ही मुलं ही बाहेरगावी होती. आणि ही दोन्ही मुलं बाहेरगावी असल्या कारणाने आई वडिलांची काळजी घेण्यासाठी त्यांनी केअरटेकर मागवलं. आणि या केअरटेकर मागवल्यानंतर एका एजन्सीकडनं तो केअरटेकर 15 दिवस त्या घरामध्ये राहिला. आणि 15व्या दिवशी त्याने एका संध्याकाळच्या वेळेला त्यांच्या घरातनं वरून त्यांच्या खिडकीतनं रक्ताचे असे ड्रॉप खाली मुलं खेळत होती संध्याकाळी 6-7च्या वेळेला.
खिडकीतनं ड्रॉप पडायला लागले आणि वरून भांडी फेकल्याचा आवाज आला. भांडी फेकल्यानंतर खाली खेळत असलेली मुलं ही घरामध्ये गेली, धावत गेली, कुठून येते, रक्त कुठून पडते, भांडी कुठून पडली जातात. आणि अशा पद्धतीने मुलं आणि मोठी माणसं धावत वर गेली तर एक व्यक्ती की ज्या व्यक्तीला त्यांनी केअरटेकर म्हणून ठेवला होता तो हातामध्ये हत्यार घेऊन बाहेर पडत होता. तो त्यांना घाबरून शिडीच्या वाटेने बाहेर पडला आणि मग ही माणसं गेली. त्यावेळेला ती मृत व्यक्ती सुधीर चिपळूणकर हे रक्ताच्या थरोळ्यात पडले होते आणि ती बाई त्याची पत्नी तिचा अर्धा गळा कापला गेला होता आणि तरी ती जीवित होती. तिला तात्काळ हॉस्पिटलला नेण्यात आलं, ती व्यक्तीला देखील हॉस्पिटलला नेण्यात आलं, परंतु मृत घोषित करण्यात आलं. माझा प्रश्न इथे असा येतोय की अशा पद्धतीने जर ज्येष्ठ नागरिकांवरती हल्ले होणार असतील आणि ज्या काही एजन्सी असतील, मुंबईमध्ये महाराष्ट्रात अशा प्रकारे एजन्सी चालवण्याचे प्रमाण किती आहे याचं सरकारने उत्तर द्यावं. या एजन्सी नोंदणीकृत असतात का? या एजन्सीमध्ये नोकरीला ठेवताना कुठले निकष लावले जातात? अद्यापपर्यंत राज्य सरकारने अशा एजन्सीचा शोध घेतला आहे का? असेल ती एजन्सी अधिकृत आहेत अनधिकृत आहेत याची माहिती सरकारने घ्यावी. की अशा जर अनधिकृत एजन्सी असतील आणि अशी माणसं जर पुरवत असतील आणि ते घेऊन अशा पद्धतीच्या घटना जर करणार असतील तर ते अत्यंत चुकीचं होईल. याच्यामध्ये आणि त्या व्यक्तीचं नाव होतं गवळी म्हणून कोणतरी व्यक्ती होती, ती जालिंदर गवळी, 28 वर्षाचा तो होता आणि मेघवाडी पोलीस स्टेशनने ती केस घेतली होती. ते करत असताना त्यांच्यावरती हल्ला झाल्यानंतर त्या बाईने त्यांच्याकडे त्याचे फोटो होते, आधार कार्ड होता, तो त्यांनी दिल्यानंतर मला वाटते सकाळी 4 वाजता त्याला दादर स्टेशनवरून पकडलं, परंतु एकाचा जीव गेला हे त्याच्यामध्ये आणि दुसऱ्या हॉस्पिटलाइज आहेत. तर त्यामुळे सरकारने या बाबतीमध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीमध्ये वाढणारे हल्ले असतील याच्यावरती सकसपणे निर्णय घेणं, संवेदनापूर्वक निर्णय घेणं की अशा प्रत्येक सोसायटीमध्ये जर अशी व्यक्ती राहत असतील, वयोवृद्ध, त्यांची मुलं बाहेर असतील किंवा काही ना मुलं पण नसतील, तर अशांची काळजी घेणं त्या सोसायटीचं तसंच आपल्या प्रत्येक बाजूंच्यांचं किंवा शासनाच्या पोलीस डिपार्टमेंटचं हे गरजेचं आहे. याची नोंद होणं हे अत्यंत गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, त्याच बाबतीमध्ये घरफोड्यांच्या बाबतीमध्ये मागील 2 महिन्यामध्ये मुंबईत 225 घरफोड्या तर 946 चोरीच्या घटना घडलेल्या आहेत. यांचा काहींचा शोध लागला, परंतु अशा जर घरफोड्या होत असतील, मुंबईत गेल्या वर्षभरात 64,656 गुन्ह्याची अशी नोंद झाली आहे. यामध्ये दरोडा, जबरी चोरी, सोनचाकरी चोर, घरफोडी, चोरी, वाहन चोरीच्या गुन्ह्यात एकूण 122 कोटी 31,24,447 मालमत्ता देखील चोरीला गेली. यापैकी 53 कोटी मालमत्ता हस्तगत केली, परंतु बाकीची तशीच आहे. आणि असे गुन्हे जर घडत असतील तर पोलीस मित्र ही संकल्पना जी विभागात राबवण्यात येत होती ती अधिक प्रभावीपणे राबवण्याची आवश्यकता आहे. या पोलीस मित्रांसमवेत दर 2-3 महिन्यात ते बैठका घेणं देखील अत्यंत गरजेचं आहे. आणि या घरफोड्या कधी होतात अध्यक्ष महोदय? सर्वात जास्तीत जास्त तर मे महिन्यामध्ये आपण बाहेरगावी जातो किंवा घरातल्या व्यक्ती कुठेतरी बाहेर जातात, अशा वेळेला ती घरातले ते लोक जे क्राईम करणारी लोक असतात ती घर फोडतात, आतमध्ये जातात आणि हे घर फोडून लुटून निघून जातात. आणि ज्यांनी पुंजी कमवलेली असते ते देशोडीला लागतात. आणि याच्यासाठी प्रत्येक सोसायटीमध्ये अशा पद्धतीने सीसी कॅमेरे बसवणे अत्यंत गरजेचे आहेत. पोलिसांच्या माध्यमातून देखील विभागामध्ये अध्यक्ष महोदय, पोलिसांच्या माध्यमातून देखील विभागामध्ये अनेक ठिकाणी जंक्शनला सीसी कॅमेरे बसवणे गरजेचं असतं, परंतु हे सीसी कॅमेरे बसवतात पण याची देखभाल होत नाही. शासनाच्या माध्यमातून आम्ही पाहिलंय की ज्या वेळेला या ठिकाणी त्या पद्धतीने सीसी कॅमेरे बसवण्याचा प्रस्ताव आला होता आणि त्यावेळेचे गृहमंत्री यांनी चांगल्या प्रकारचे सीसी कॅमेरे बसवावे म्हणून केलं होतं. त्यावेळेला झालं नाही, नंतर पुन्हा त्याच पद्धतीने प्रस्ताव आला, परंतु तो प्रस्ताव अजूनपर्यंत परिपूर्ण नाही आहे. सर्व ठिकाणी सीसीटीव्ही नाही आहेत. आणि मग त्या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आमदारांना विचारलं जातं की तुमच्या फंडातनं, तुमच्या
निधीतून आम्हाला सीसी कॅमेरे बसवून द्या. तर माझी विनंती आहे शासनाच्या आपल्या माध्यमातून शासनाला की मुंबईच्या ठिकाणी मुंबईमध्ये ज्या ठिकाणी जो एरिया त्या पोलीस स्टेशनमध्ये येतो त्या पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्या मागणीनुसार तशा पद्धतीचे सीसीटीव्ही बसवण्यात यावे ही माझी मागणी आहे. काय हरकत आहे, साधा बोलतोय तो एकदम, त्याने काय आक्षेपात्मक बोललेलं नाहीये. चुकीचं रेकॉर्ड वरती येत आहे म्हणून मी हरकत घेतली आहे. 2008 साली ज्या वेळेला गेटवे ऑफ इंडियाचा अटॅक झाला होता त्यावेळेला तत्कालीन शासनाने मुंबई शहरामध्ये 5000 सीसीटीव्ही कॅमेराज लावू अशा प्रकारचे आदेश दिले होते. 2008 ते 2014 साधी वर्क ऑर्डरही दिली नाही, काही काम झालं नाही. 2014 साली आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी त्याला कार्यान्वित केलं. 2016 ला 5000 सीसीटीव्ही कॅमेराज हे पूर्ण कनेक्टेड झाले, कनेक्टेड टू पोलीस कंट्रोल रूम. त्याच्यानंतर 2000 कॅमेराज कनेक्ट झाले आणि आता मग मधल्या 2.5 वर्षामध्ये सुद्धा काही सीसीटीव्ही कॅमेरा लावले नाही, फक्त 100 कोटीची वसुली केली. आणि आता शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर पुन्हा 3000 ऍडिशनल सीसीटीव्ही कॅमेराज लावण्यासाठी बजेटमध्ये प्रोव्हिजन करण्यात आलेलं आहे, याची नोंद घ्यावी. अध्यक्ष महोदय यांना माहित नाही अजून, मग तुम्हाला अजून माहित नाही, मी तेच सांगतो आता. आपल्याला जी माहिती आहे ती सांगा. प्रामुख्याने ज्या वेळेला पहिला सीसी कॅमेरा बसवण्यात आला 2007 आणि 8 साली मुंबई महानगरपालिकेच्या वतीने पोलीस डिपार्टमेंटला तो बसवून देण्यात आला. तो देण्यात आला सैना भवनच्या समोर. हे माहित नसेल मुंबई महानगरपालिकेने पहिले, म्हणून माहित नाही, मी सांगतो, बोलतोय ना, चला बसा. सांगतो ना, मी पहिली सुरुवात कोणी केली ते ऐका ना. लावला तिथे ज्या वेळेला पहिली. आपण मुंबई जोगेश्वरीवर बोला, बाकी ऐकू नका कोणाचा. चला. अध्यक्ष महोदय, जी सुरुवात केली त्या आस्वाद हॉटेलच्या समोर पहिला त्यावेळेला सीसी कॅमेरा बसवण्यात आला आणि त्या कॅमेऱ्याच्या अनुषंगाने रात्री 1:30 वाजता प्रभादेवी येथे रात्री 1-1:30 वाजता ऍक्सिडेंट झाला होता. एका माणसाला उडवून गाडी चालली होती आणि ते त्या ठिकाणी झाले आणि त्याच्या अनुषंगाने मग आपण ते बाकीच्या मुंबई शहराला सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचं, मला माहितीये आपल्या वेळेला आपण बसवले, त्यावेळेला आम्ही देखील सत्तेत होतो. मी तेच सांगतोय, मी तेच पुढे मी येतोय, पण तुम्ही बोलून देत नाही, मदत बोलता. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, वायकर साहेबांना डिस्टर्ब करायची माझी इच्छा नाही, पण ते म्हणतायत याच्यात पूर्ण सत्य नाही. माझा हरकतीचा मुद्दा आहे. मुंबई शहरामध्ये जे सीसीटीव्ही कॅमेरे लावले 26/11 नंतर सन्मान्य देशमुख साहेब इथे अमित साटमनीच नाही, त्याच्या पुढे येतो मी. 26/11 नंतर असलेल्या रिपोर्टच्या आधारावर लावले. त्याच्या पलीकडे मुंबईच्या पोलीस दलाकडून पूर्ण मुंबई शहरातल्या आवश्यक ते स्पॉट्स याचा निर्णय झाला. त्याच्यावर पब्लिक हिअरिंग झाली. त्याच्यानंतर उरलेल्या स्पॉट्स पुन्हा कुठले असले पाहिजेत ते ठरवले गेले आणि त्यानंतर सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा कंत्राट LNT ला देऊन ते लावण्यात आले. ते 2014 ते 19 मध्ये लावण्यात आले. सन्माननीय सदस्य त्यांच्या भाषणामधून असं इम्प्रेशन करू पाहतायत की BMCने लावलेल्या एका कॅमेऱ्याच्या आधारावर सर्व मुंबईतले कॅमेरा लावण्यात आले. हे अर्धसत्य होईल, म्हणून माझी हरकत आहे. चला. आशिष शेलार आपण देखील अर्धवट माहिती देता. अध्यक्षांचं नाव घेऊन बोला. मी आपल्याला व्यक्तीचं नाव घेऊ नका, परत ते खुलासा करतील. आपण बोला. त्यांनी माझं नाव घेतलं, ते खुलासा करतील. त्यांनी माझं नाव घेतलेलं आहे. अध्यक्ष महोदय, त्यांना माहिती नसेल की त्यांनी विनंती केल्यानंतर पोलीस डिपार्टमेंटने विनंती वायकरनं दिलंय, प्रभूंना नाही. आता नंतर अध्यक्ष महोदय, त्यावेळेला पहिला कॅमेरा लावला गेला आणि तशा पद्धतीने ते गुन्हा तिथून उघडकीला आला की रात्री हे केल्यानंतर त्या कॅमेऱ्यामध्ये सापडल्यानंतर बाकीची मग त्या पोलिसांनी आणखी मागणी केली. पोलीस डिपार्टमेंटला हे गेलं. 2014 साली आपण ते आणलं. माझं मत हे पुढचं तुम्ही ऐकलंच नाही की ज्या ठिकाणी आता गरजेचं आहे, परिपूर्ण ठिकाणी लागलेले नाहीये, ज्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटला पाहिजे की त्या जंक्शनवरती लागले पाहिजे, त्याची मागणी मी करतोय आपल्या माध्यमातून शासनाला करतोय. मग मी तेच बोलतोय ना, पण मध्ये बोलायची काही लोकांना सवय झालेली आहे. चला आता कन्क्लूड करा. वायकरजी कन्क्लूड. अध्यक्ष महोदय, बनावट कॉल सेंटर व सायबर गुन्ह्याच्या बाबतीमध्ये देखील अशाच पद्धतीने विदेशी चलनाच्या नावाखाली बनावट कॉल सेंटर हे असे आपल्या मुंबई शहरामध्ये चालू आहे.
यामध्ये मालाड पश्चिम बागुनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बेकायदा सुरू असलेले कॉल सेंटर पोलिसांनी छापे टाकून काही जणांना अटक केलेली आहे. असं मुंबईच्या कॉल सेंटरमध्ये मुंबईच्या विविध भागामध्ये अशा प्रकारे अजून किती कॉल सेंटर सुरू आहेत. माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की मुंबईच्या विविध भागामध्ये अशा प्रकारे अजून किती कॉल सेंटर सुरू आहेत याचा पोलिसांनी शोध घेतला आहे का, यात किती कॉल सेंटर बोगस आढळून आलीत, पोलिसांनी शोध घेतला असेल नसेल तर ते कधी घेणार आहेत आणि त्यांनी तात्काळ घ्यावं ही आपल्या माध्यमातून विनंती आहे. कारण गेल्या काही वर्षामध्ये सायबर गुन्ह्यामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. ऑनलाईनच्या माध्यमातून व्यवहार करणाऱ्यांमध्ये फसवणूक झाल्याच्या घटना हे प्रत्येक मिनिटाला या अशा घटना घडत आहेत आणि इंस्टाग्राम फेसबुक करून याचा दुरुपयोग करण्यात आल्याच्या तक्रारी देखील वाढलेल्या आहेत. तर शासनाने याच्यावरती देखील लक्ष देणं हे प्रामुख्याने महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, लग्नासाठी काही लाखांमध्ये मुलींचे सौदे होत आहेत. मुंबईसह वेगवेगळ्या भागामधून गरीब मुलींच्या राजस्थान अहमदाबाद मधील काही गावांमध्ये लग्नासाठी 1 ते 2 लाख रुपयाचा सौदा होत असल्याचे धक्कादायक वास्तव पोलिसांच्याकडून कारवाईमध्ये उघडकीला आले आणि याचं कनेक्शन राजस्थान कनेक्शन असं उघडकीला आलेलं आहे. धन्यवाद. प्लीज काय म्हणता? आपण 3 तासाच्या वर चर्चा झाली ऑलरेडी. मी 2 मिनिटच झाली आता. दोघं 2 मिनिटं बोलले. आपण 12 मिनिटं बोललेत. 12. अध्यक्ष महोदय, काँग्रेस भाजप अपक्ष आणि नंतर अध्यक्ष महोदय, काल रात्रीची एक घटना सांगतो. काल रात्री जे मी पॉइंट ऑफ ऑर्डरच्या माध्यमातून घेणार होतो की 11:15च्या सुमाराला पूनमनगर या विभागामध्ये मी ज्या ठिकाणी मी राहतो त्या पूनमनगर या विभागामध्ये 11:15 वाजता आग लागली. मी नाही म्हणाले ना, म्हणून नाव काढलं. आणि अध्यक्ष महोदय, हा बोला बोला. आग लागली म्हणून सर्व ओरडाओरड झाला. सर्व मी देखील खाली आलो, पाहत होतो एका गाडीला आग लागली होती. त्या ठिकाणी आग लागल्यानंतर बाजूच्या आमच्याच बिल्डिंग मधून पाण्याचा पाईप घेतला आणि ती गाडीची जळणारी गाडी आहे ती गाडी विझवण्याचा किंवा जळती गाडी विझवण्याचा प्रयत्न झाला. आणि त्यावेळेला माझ्या माध्यमातून बिल्डिंग मधून फोन गेले फायर ब्रिगेडला आणि पोलीस स्टेशनला. मी पाऊण तास त्या ठिकाणी उभा आहे. 3 टायर जळून खाक झाले होते. पाण्याने ते विझवण्याचा प्रयत्न केला. 25% गाडी भिजवायची होती. त्याच्यानंतर फायर ब्रिगेडची गाडी आली. त्यांनी अंधेरीवरनं, मी तेच पुढे येऊन सांगतो, अंधेरीवरनं आली. अंधेरीवरनं गाडी आल्यानंतर मी त्यांनी विझवल्यानंतर त्यांना विचारलं तुम्ही एवढा वेळ का केला. जर 11:15 वाजता ती गाडी तुम्हाला जर कॉल गेलेला असेल तर बोलतो 11:22ला आम्हाला कॉल गेला आणि त्यांना एवढा वेळ होतोय. याच्या मागचं कारण की जी ट्रॅफिक जी वाढलेली आहे मुंबई शहरामध्ये, जी ट्रॅफिक वाढलेली आहे ती 11:15 पर्यंत ट्रॅफिक वाढलेली आहे. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे. धन्यवाद. आणि त्या 2 मिनिटात मी संपवतो. अध्यक्ष महोदय, त्या रोडला Please, अनेक conclude गाड्या करा. अशा बाहेर राहतात. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड ट्रॉमा तिथे 2 आता आपल्या इथे स्टेशन होत आहेत मेट्रोचे. अशा ठिकाणी 35 माळ्याच्या बिल्डिंग्स आहेत. तर अशा वेळेला मिनी फायर स्टेशन जोगेश्वरीसाठी, कारण इतक्या ट्रॅफिक मध्ये गाडी लवकर पोहोचणार नाही, त्यामुळे मिनी धन्यवाद. फायर स्टेशनची उपलब्धता व्हावी आपल्या प्रतिभा माध्यमातून आणि दानोरकर त्याचं उत्तर माननीय मंत्री महोदयाने द्याव्या. अध्यक्ष महोदय, दानोरकर ताई. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवड्याच्या प्रस्तावावर बोलण्याकरता मी आपणासमोर उभी आहे आणि आता 5-5 मिनिटात सगळ्यांनी बोलावा हा, आणि बिलं घ्यायची आहेत. 5-5 मिनिटात आता अध्यक्ष महोदय 5 मिनिटात कसं आटोपणार आहे. तुम्ही सुरुवातीला सगळे बोला ज्येष्ठ बोला. 5 मिनिटात बोला. बोला ताई बोला. प्लीज बोला. आपण बघितलं की शिंदे फडणवीस सरकार जेव्हापासून या राज्यात अस्तित्वात आहे तेव्हापासून खऱ्या अर्थानं अर्थव्यवस्था ही ढासळलेली आपल्याला दिसत आहे आणि त्यात खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सुद्धा स्वतः सुरक्षित नाही अशी भावना आमच्या मनात निर्माण होत आहे. अध्यक्ष महोदय, हे सभागृह या महाराष्ट्राचं सर्वोच्च सभागृह म्हणून आपण या सभागृहाकडे पाहतो. शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या विचारावर चालणारे लोक या महाराष्ट्रात आहे. पण आपण बघत आहोत अनेक ऐतिहासिक निर्णय या सभागृहाच्या माध्यमातून घेण्यात आले. अनेक निर्णय झाले सुद्धा, पण आपण या सभागृहात काम करत असताना बघत आहोत की आज एक महिला प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मला खेदानं सांगावं असं वाटते की आमच्या काही महिला आमदारांच्या बाबतीत सन्माननीय विरोधी पक्षाच्या अनेक आमदाराकडून वारंवार त्यांच्याकडे हातवारे करून बोलणं आणि
या ठिकाणी तर आवर्जून मी राम सातपुतेचा उल्लेख या ठिकाणी करेल, तर त्यांनी तर आमच्या वर्षाताईला अक्षरशः ये बाई तू खाली बस अशा पद्धतीचं वक्तव्य या ठिकाणी केलं, तर ही अपमानजनक बाब या ठिकाणी झाली. आणि ठीक आहे, राम सातपुते सारख्या 3 दिवसाच्या आमदाराला आम्ही सुद्धा गिनत नाही, पण आदरणीय अतुलजी सारखे सिनियर सदस्य सुद्धा या ठिकाणी महिलांच्या बाबतीत चुकीचं वक्तव्य त्यांनी या ठिकाणी केलं. असं नाही, वारंवार हातवारे करून या ठिकाणी बोलले तर नक्कीच असं नका करू. नाही असं कोणी बोलत असताना नाही, हा महिलांना विषय- सन्मानजनक वागणूक या सभागृहात मिळावी अशी नाही. मागणी मी या ठिकाणी करते. हे रेकॉर्डवर येणार नाही. ज्या सभागृहात नाहीये त्यांच्या बाबतीत असं बोलणं हे ते अध्यक्ष महोदय, रेकॉर्डवर येणार नाही. रेकॉर्डवर नाही. आपल्याला माहित आहे की आज यशोमतीताई असतील, वर्षाताई असतील किंवा आमच्या प्रणिती शिंदे असतील, आज 3-3, 4-4 टर्मवाल्या सिनियर महिला सदस्याच्या बाबतीत जर का अशी वागणूक विरोधी पक्षाच्या सदस्याकडून होत असेल तर हा महिलांचा खऱ्या अर्थानं अपमान या ठिकाणी आहे आणि हा महाराष्ट्र कदापिही सहन करणार नाही. आणि महिला या फक्त 8 मार्चला जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं बोलण्यापुरता विषय नाही, तर त्यांना सुद्धा या सभागृहात सन्मानजनक वागणूक मिळावी अशी अपेक्षा मी या ठिकाणी करते. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बोलत असताना आमच्या भगिनी आदरणीय दादा सुद्धा या ठिकाणी बोलले की प्रज्ञाताई सातव यांच्यावरती झालेला हल्ला या सरकारची कायदा व सुव्यवस्था खऱ्या अर्थानं चव्हाट्यावर आणणारा आहे. माननीय आमदारावर हल्ला झालेल्या आरोपीच्या मास्टर माइंडला अद्यापही त्या ठिकाणी अटक झाली नाही आणि आम्हा महिला आमदारासाठी ही अतिशय चिंतेची अशी बाब या ठिकाणी आहे. लोकांमध्ये जाऊन आम्ही कामच करायचे नाही का अशी भावना सुद्धा या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करते. माननीय महोदय, देशात अलीकडे विचार स्वातंत्र्यावर गदा आणण्याचे काम या सरकारकडून केले जात आहे. याचे जिवंत उदाहरण आपण बघितलं की आदरणीय राहुलजीवर 2019 मध्ये केलेल्या वक्तव्यावर सुद्धा गुन्हा या ठिकाणी दाखल झाला. माननीय महोदय, संविधानातील स्वातंत्र्याचा कुठेतरी देशातील व राज्यातील सरकार गैरवापर करत आहे आणि देशाच्या अधीनस्थ असलेल्या व ज्यांच्यावर कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी असणाऱ्या स्वायत्त संस्थांचा वापर देखील या सरकारच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने होत आहे. माननीय अध्यक्ष महोदय, विरोधकावर हे सरकार चुकीच्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप करून तुरुंगात डांबण्याचे काम त्यांना करत आहे, म्हणजे मिळालेल्या अधिकाराचा चुकीचा वापर या ठिकाणी होत आहे. अध्यक्ष महोदय, हे पण सर्व आपण बघितलं की 2014च्या नंतरच का होता याचा सुद्धा विचार आपण या ठिकाणी केला पाहिजे. राज्यात अनेक अल्पवयीन मुली व महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनेत देखील वाढ होताना आपल्याला दिसत आहे. नागपूर जिल्ह्यात 15 वर्षीय मुलीवर झालेला अत्याचार, चंद्रपूर जिल्ह्यात 13 वर्षीय मुलीवर झालेला अत्याचार, त्यामुळे राज्य पूर्णपणे हादरून गेलेले आहे. अध्यक्ष महोदय, 2019च्या हिवाळी अधिवेशनात महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या संदर्भात कायद्याची मागणी या ठिकाणी झाली होती आणि मागील सरकारने शक्ती कायदा अस्तित्वात देखील आणला. त्या कायद्याची तातडीनं अंमलबजावणी होणं एका अर्थानं महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि बळकटी करण्यासाठी महत्वाची अशी बाब आहे. अध्यक्ष महोदय, अलीकडेच राज्यात सायबर गुन्हेगारी वाढत चालली आहे, याला शासन जबाबदार आहे का असा प्रश्न निर्माण झाला आहे. ऑनलाईन खेळामुळे तरुण पिढी व्यसनीन झालेली आपल्याला दिसत आहे. यावर पैशाचा जुगार खेळण्याची परवानगी शासनाने दिली, त्यामुळे सर्व ऑनलाईन खेळांच्या जाहिराती या प्रसार माध्यमात दाखवल्या जात आहे. अध्यक्ष महोदय, माझी आपणास विनंती आहे की अशा प्रकारच्या ऑनलाईन खेळावरती तामिळनाडू सरकारने जो निर्णय घेतला त्या आधारावर महाराष्ट्र सरकारनं सुद्धा बंदी घालावी अशी मागणी मी आपणासमोर करत आहे. अध्यक्ष महोदय, 2च मिनिटं. चला कन्क्लूड करा. अलीकडेच मोबाईलवर अश्लील जाहिराती देखील त्या जाहिरातींचे प्रमाण वाढताना आपल्याला दिसत आहे, त्यामुळे अल्पवयीन मुले गुन्हेगारी प्रवृत्तीत वळत आहे, तर या जाहिरातीवर सुद्धा आपण बंदी या ठिकाणी घातली पाहिजे. अध्यक्ष महोदय, कायदा व सुव्यवस्था हाताळताना पोलिसांकडे देखील शासनाने लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यात सोयी सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी पोलिसांच्या बदल्यात देखील आपण बघतो की चुकीच्या पद्धतीने बदल्यात या ठिकाणी होत आहे, तर याकडे सुद्धा शासनाने लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. या बदल्या शैक्षणिक सत्र सुरू व्हायच्या आधी जर का झाल्या तर त्याचा फायदा नक्कीच सामान्य माणसाला होईल अशी मागणी मी या ठिकाणी करते आणि थांबते. धन्यवाद. धन्यवाद. अध्यक्ष महाराज, 5-5 मिनिटं आता सगळ्यांना मिळणार आहे. 292च्या विरोधी पक्षाच्या
मंत्री येत आहेत 2 मिनिटं. अंतिम आठवडा नॅचरल कॉल आहेत. प्रस्तावाला विरोध करण्यासाठी आणि माझे मत मांडण्यासाठी मी इथे उभा आहे अध्यक्ष महाराज. सत्यकथन करण्यासाठी. अध्यक्ष महाराज, या प्रस्तावामध्ये सर्वप्रथम राज्यामध्ये ढासळलेली कायदा व सुव्यवस्था, लोकप्रतिनिधींवर होणारे हल्ले, सूडबुद्धींनी होणारी कारवाई, राज्यात संचार आणि विचार स्वातंत्र्याचा होत असलेला संकोच, अशा प्रकारच्या वाक्यांनी या अंतिम आठवड्या प्रस्तावाची सुरुवात झालेली आहे अध्यक्ष महाराज. आणि ही वाक्य वाचत असताना खर तर मला सर्वप्रथम आठवला तो हिरामन तिवारी. हिरामन तिवारी हा वडाळा भागातील एक उत्तर भारतीय, ज्याने तत्कालीन सरकारच्या विरोधामध्ये एक व्हॉट्सअपचा मेसेज फक्त फिरवला होता अध्यक्ष महाराज. त्याच्या घरामध्ये त्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जाऊन त्याला बाहेर ओढत आणून त्याचं जाहीररित्या मुंडन केलं, त्याला मारलं आणि त्याचा व्हॉट्सअप व्हिडिओ हा सगळीकडे व्हायरल केला. आणि अशा प्रकारची कृत्य ही 2019 ते 2022 या कालावधीमध्ये झाली होती अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे सूडबुद्धीने होणारी कारवाई याच्यामध्ये हे सुद्धा एक आठवलं. केतकी चितळे, समीर ठक्कर, अर्नब गोस्वामी, कंगना रनौत, रिटायर्ड नेव्ही ऑफिसर कॅप्टन शर्मा, रवी राणा, नवनीत राणा, त्याच्यावरती येतो ना पुढे, तो वेगळा चॅप्टर आहे महाजन साहेब. हा, आणि त्यामुळे ह्या ज्या कारवाया होत्या अध्यक्ष महाराज, माझा सवाल आहे की हे काय होतं अध्यक्ष महाराज? या सूडबुद्धीने केलेल्या कारवाया नव्हत्या का? हा विचार स्वातंत्र्यावरती आणलेली ही गदा नव्हती का अध्यक्ष महाराज? याचं उत्तर खरं तर सर्वप्रथम विरोधी पक्षांनी, हा प्रस्ताव आणणाऱ्यांनी, याच्यावरती भाषण करणाऱ्यांनी या सवालाचा जबाब पहिला दिला पाहिजे अध्यक्ष महाराज. सूडबुद्धीने करणाऱ्या कारवाया, आपले महाजन साहेब बसलेत, देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या बजेटच्या अधिवेशनामध्ये ती अख्खी क्लिपचा ट्रान्सक्रिप्ट तिथे ठेवला होता आणि तो ट्रान्सक्रिप्ट वाचून सुद्धा दाखवला होता. आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारे यांच्यावरती मोकाची कारवाई केली गेली पाहिजे किंवा मोकाची कारवाई कशी करू शकतो, याच्यामध्ये त्यांना कसं फ्रेम करू शकतो, अशा प्रकारचं रेकॉर्डिंग त्यावेळेला रेकॉर्डवरती देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणलेलं होतं. त्यामुळे ती काय होती अध्यक्ष महाराज? ती सूडबुद्धीने केलेली कारवाई नव्हती का अध्यक्ष महाराज? आणि त्याच्यानंतर स्वतः देवेंद्रजींनी सांगितलं, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मला आणि माझ्या कुटुंबियांना सुद्धा फ्रेम करण्याचा प्रयत्न हा तत्कालीन सरकारने केला होता अध्यक्ष महाराज. मग ही काही सूडबुद्धीने केलेली कारवाई नव्हती का अध्यक्ष महाराज? गेल्या एप्रिल महिन्यामध्ये आम्ही विसरू शकतो का किरीट सोमय्यांवरती कशा प्रकारे प्राणघातक खार पोलीस स्टेशन मध्ये रात्री हल्ला झाला होता अध्यक्ष महाराज? त्यावेळेला त्या सरकारमध्ये असलेल्या एका मंत्र्यांनी तो हल्ला प्लॅन केला होता, ऑर्डर केला होता, त्याची रेकॉर्डिंग आहेत अध्यक्ष महाराज. मग ती कसली कारवाई होती अध्यक्ष महाराज? हा आमचा सवाल आहे, ती कसली कारवाई होती अध्यक्ष महाराज? मोहित कंबोजवरती हमला झाला होता, वांद्र्याला कलानगरच्या बाहेर त्यांच्या गाडीला घेरून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोहित कंबोज यांना सुद्धा जीवानिशी मारण्याचा हमला झाला होता अध्यक्ष महाराज. मग ती कसली कारवाई होती अध्यक्ष महाराज? प्रवीण दरेकर साहेबांना फ्रेम करण्यासाठी, त्यांना खोट्या केसेस मध्ये गोवण्यासाठी प्रयत्न झाले नव्हते का अध्यक्ष महाराज? आणि त्यामुळे इथे अगदी बेंबीच्या डेटापासून ओरडून हे जे काही विचार स्वातंत्र्य, सूडबुद्धीने केलेल्या कारवाया वगैरे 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 जे काही बोलतायत, खर तर त्यांना 2019 ते 2022 या 2-2.5 वर्षाचा आरसा दाखवला पाहिजे अध्यक्ष महाराज, आरसा. आणि मग शेवटी इथे काही घोटाळ्यांबद्दल माहिती दिली अध्यक्ष महाराज. काही इकडे घोटाळा झाला, तिकडे घोटाळा झाला.
त्यामुळे मला काही परत परत तेच मुद्दे रिपीट करायचे नाहीयेत. त्यामुळे 100 कोटीच्या घोटाळ्यावरती मला बोलायचं नाहीये. त्यावेळेला कशा प्रकारे पोलिसांना आदेश देऊन मुंबईतल्या 1750 बार आणि रेस्टॉरंट्स कडनं प्रत्येकी 2-2, 3-3 लाख रुपये वसूल करून महिन्याचे 100 कोटी रुपये वसूल करून मला देण्यात यावे असं त्याच वेळेच्या सीपीनी, त्याच सरकारने नेमलेल्या त्याच वेळेच्या सीपीनी त्यावेळेला पत्र दिलं होतं. अध्यक्ष महाराज, साहेब तुम्ही बोला ना तुमच्या भाषणाच्या वेळेला, बोला ना साहेब, नाव नाही घेतलंय मी. बोला अनिल देशमुख साहेब बोला. अध्यक्ष अनिल देशमुख साहेब बोला. अध्यक्ष महोदय जे सन्मान्य सदस्य बोलतायत त्याच्याबद्दल अध्यक्ष महोदय सविस्तर कोर्टामध्ये याची बेलच्या वेळी ट्रायल झाली, मिनी ट्रायल झाली अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामध्ये जी वस्तुस्थिती बाहेर आली अध्यक्ष महोदय ती मी कृपा करून त्या एवढं सांगतो की त्यांच्याकडे मी बेलचा ऑर्डर पाठवतो हायकोर्टचा, तो त्यांनी कृपा करून वाचावा आणि त्यांचा जो गैरसमज आहे तो दूर होईल. चला ऐकून घ्या. नाही ठीक आहे. चला नाव न घेतलं काहीच प्रॉब्लेम नाही. त्यामुळे 1750 बार्स आणि रेस्टॉरंट्स कडून प्रत्येकी 2-2, 3-3 लाख रुपये वसूल करून असे महिन्याचे 100 कोटी रुपये होतात असे तत्कालीन गृहमंत्र्यांनी त्यावेळेच्या सचिन वाझेला सांगितलं होतं. असं सचिन वाझेनी सीपी त्यावेळेचे परमबीर सिंग यांना सांगितलं आणि त्यावेळेचे सीपी परमबीर सिंग यांनी पत्र लिहून तशा प्रकारचं कथन, तशा प्रकारचं. अध्यक्ष महोदय जे सन्मान्य सदस्य बोलतायत ज्याचं नाव त्यांनी घेतलं, सचिन वाझेचं नाव घेतलं, त्यांनी स्वतः न्यायमूर्ती चांदीवालच्या कोर्टात, एक मिनिट ऐकून घ्या, आपण चुकीची माहिती रेकॉर्डवर येऊ नये, चुकीची माहिती रेकॉर्डवर येऊ नये म्हणून सांगतो. त्या सचिन वाझे त्यांनी नाव घेतलं, त्या सचिन वाझेंनी न्यायमूर्ती चांदीवाल समोर शपथेवर सांगितलं की अशा पद्धतीनं जे आता त्यांनी सांगितलं 100 बार 100 कोटीचा आरोप जो केला. अध्यक्ष महोदय कन्क्लूड करू द्या ना. अध्यक्ष महोदय माझं एकच म्हणणं आहे की तिथे न्यायमूर्ती चांदीवाल समोर स्वतः त्यांनी शपथेवर सांगितलं आहे की जे अनिल देशमुख आरोप केले त्यामध्ये काही तथ्य नाही, स्वतः त्यांनी शपथेवर सांगितलं अध्यक्ष महोदय, आणि चुकीची माहिती रेकॉर्डवर घेऊन एवढंच माझं म्हणणं आहे. आशिष शेलार महोदय, सन्माननीय सदस्य अनिल देशमुख साहेब जे बोलले हे सत्य असेल मला माहित नाही, त्याची असेल मी तुम्हाला काउंटर नाही करत आहे, मी म्हणतो सत्य असेल. हे मुद्दा अमित साटम साहेब काय म्हणाले हे असत्य ठरतं का ते बोलल्यामुळे? हाय, ते असं म्हणाले की आरोप काय आहे, तत्कालीन तो कोण सचिन वाझे असेल, परमबीर सिंग असेल, तत्कालीन गृहमंत्री असतील, यांच्यावर न्यायालयामध्ये दोषारोप पत्र आहे की नाही? जे अमित साटम म्हणाले ते दोष त्याच्यावर आरोप केलेले आहेत की नाही? त्यातनं त्या सगळ्या आरोपींना निर्दोष मुक्तता झाली आहे की नाही? कोणी शपथीवर कुठल्या कमिशन समोर काही बोलणं आणि न्यायालयाने निर्दोषत्व देणं या दोन वेगळ्या बाबी आहेत. आणि त्यामुळे ते जे म्हणाले ते दोषारोपाचा भाग आहे, ते अजूनही न्यायालयासमोर अंडर कन्सिडरेशन आहे आणि त्यामुळे ते काय असत्य बोलले असं होत नाही, एवढंच मला म्हणायचं. चला आता हे न्यायप्रविष्ट बाबत आहे, याच्यावरती जास्त नाही, प्लीज बसा, आपण पण बसा. मी हे सगळं याच्याकरता सांगत होतो, न्यायप्रविष्ट आहे, आपण आता पुढे चला पुढे चला. ह्या सगळ्या गोष्टी याच्याकरता सांगत होतो कारण मला हे रेकॉर्डवर आणायचं होतं अध्यक्ष महाराज की आज गृह विभागावरती प्रस्ताव ज्यांनी आणलाय त्यांच्या काळामध्ये अशा प्रकारची परिस्थिती होती, पोलिसच बॉम्ब ठेवतात, पोलिसच मर्डर करतात. मनसुख हिरेंचं प्रकरण काय अध्यक्ष महाराज? अँटिलियाच्या तिथे बॉम्ब कोणी ठेवला? आणि त्या मनसुख हिरेनला मारण्याचा कट हा सीपीच्या ऑफिस मध्ये बसून शिजतो अध्यक्ष महाराज. ही अराजकतेची परिस्थिती 2019 ते 2022 मध्ये महाराष्ट्रामध्ये होती, हे मी रेकॉर्डवरती आणण्याचा प्रयत्न करतोय अध्यक्ष महाराज, आणि हा माझा पॉइंट आहे अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे हे घोटाळे बिटाळे वगैरे जे काय म्हटलंय ना, मी फक्त एकच कागद देतो ऑन रेकॉर्ड. आज या चर्चेच्या माध्यमातून हा अख्खा सेट मी तुमच्याकडे पाठवतो, यातल्या काही गोष्टी फक्त वाचून दाखवतो अध्यक्ष महाराज. घोटाळ्यांबद्दल हे अंतिम आठवडा प्रस्ताव वगैरे सगळं जे आहे, या देशामध्ये खूप स्कॅम झाले,
कोल स्कॅम झाला, 2G स्कॅम झाला, कॉमनवेल्थ स्कॅम झाला, अगदी महाराष्ट्रामध्ये इरिगेशन स्कॅमही झाला. परंतु या देशामध्ये झालेला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये 3 लाख कोटीचा भ्रष्टाचार आहे अध्यक्ष महाराज. आणि त्या 3 लाख कोटीच्या भ्रष्टाचारामध्ये मुंबईकरांचे पैसे गेले कुठे, हा सवाल मुंबईकर विचारत आहेत. आणि ते पैसे गेले कुठे ते या कागदपत्रामधून स्पष्ट होईल अध्यक्ष महाराज. आणि ते पैसे गेले कुठे, मी तुम्हाला फक्त एवढंच सांगू इच्छितो अध्यक्ष महाराज की हमसफर डीलर प्रायव्हेट लिमिटेड नावाची एक कंपनी जी कलकत्त्यामध्ये रजिस्टर्ड आहे, ज्याचे तत्कालीन डायरेक्टर्स कोण होते अध्यक्ष महाराज, तत्कालीन डायरेक्टर्स नंदकिशोर चतुर्वेदी. मुंबई के लूट की कहानी सुनो नंदकिशोर चतुर्वेदी की जुबानी. आणि त्या नंदकिशोर चतुर्वेदींबरोबर दुसरे कोण डायरेक्टर्स होते, माधव गोविंद पाटणकर, श्रीधर माधव पाटणकर. आणि या ज्या कंपन्याज आहेत ना अध्यक्ष महाराज, या कंपन्याज मधनं 50 कोटी रुपयाचं मनी लॉन्ड्रिंग हे कोलकात्यामध्ये रजिस्टर झालेल्या 27 कंपन्यांच्या माध्यमातून, या सगळ्या कंपन्यांची नावं, या सगळ्या कंपन्यांचे ऍड्रेसेस हे सगळे मी आपल्याकडे पाठवतोय अध्यक्ष महाराज. आणि या 27 कलकत्त्यामध्ये रजिस्टर झालेल्या कंपनीच्या माध्यमातून मनी लॉन्ड्रिंग करून पैसे फिरवून या पाटणकरांनी, या चतुर्वेदींनी मुंबई महानगरपालिकेमध्ये मुंबईकरांचा लुटलेला पैसा हा गेला कुठे, तो या सगळ्या कंपन्यांमध्ये गेला अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे हे सगळं अख्खा जो सेट आहे हा अंतिम आठवडा प्रस्तावाच्या माध्यमातून तुम्हाला मी कंक्लूड करतोय ना, 1 मिनिट थांबा. बोला सभागृहाची माझी हरकत आहे. बोला अध्यक्ष महोदय, जी माहिती, अरे अध्यक्ष महोदय, चुकीचं रेकॉर्डर होतं म्हणून माझी हरकत आहे. काय काय चुकीचं रेकॉर्डर येऊ नये म्हणून माझी हरकत आहे. काय काय रेकॉर्डवर घेऊन अध्यक्ष महोदय, ज्या कंपनीचा उल्लेख करतायत, ज्या कंपनीचे डायरेक्टरांचं नाव घेत आहेत, मुंबई महानगरपालिकेतला पैसा या कंपनीमध्ये गेला असं ते म्हणतात, त्याचे पुरावे आहेत, कोर्टात सिद्ध झालं. असा आरोप होऊ शकत नाही. चुकीचं रेकॉर्ड होऊ नये म्हणून काढून टाका अध्यक्ष महोदय. शेवटी हे सभागृह कायद्याने चालतं, नियम नियमाने चालतं, वाटेल ते बोलाल तर रेकॉर्ड येणार नाही. अध्यक्ष महोदय काढून टाका. चला तपासून निर्णय घेतला जाईल. मी दिलेले कागद आहे ना, अँटी करप्शन ब्युरोला पाठवा आणि तिकडनं एन्फोर्समेंट डायरेक्टरेटला पाठवा. मग तिकडनं मुंबई महानगरपालिकेतला पैसा तिकडे गेला की नाही गेला हे तिकडे स्पष्ट होईल. इकडे तुम्हाला त्याच्यावरती भाष्य करण्याचा अधिकार नाही. धन्यवाद. आणि कर नाही त्याला डर कशाला अध्यक्ष महाराज. चला चला झाला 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 चला पुढे चला. झालं ना, कन्क्लूड झाला त्यांचा, कन्क्लूड झालाय कन्क्लूड झालाय त्यांचा, झालाय कन्क्लूड. चला अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेतेकडून आजच्या या अंतिम आठवडा प्रस्तावावर मी माझा विचार व्यक्त करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मागील 25 वर्षात प्रत्येक अधिवेशनात अंतिम आठवडा प्रस्तावात विरोधी पक्ष सत्ताधारी पक्षावर आरोप करते की राज्याची कायदा व सुव्यवस्था ढासळलेली आहे. मग कालांतराने जे सरकार परिवर्तन झाले तर मग जे सत्ताधारी आहेत ते विरोधी पक्षात जातात, विरोधी पक्षात सत्ताधारी होते. आणि किती सरकारे बदलली मात्र अधिकारी तेच राहतात. आणि अधिकाऱ्यांचे काम करण्याची प्रवृत्ती ही देखील तशीच राहते. फक्त प्रश्न एवढा आहे की सत्ताधाऱ्यांचा अंकुश त्यांच्यावर किती आहे, ते त्यांच्या या वर्तणुकीवर, त्यांच्या या वागणुकीवर कशा पद्धतीने नियंत्रण करतात. आणि ही गोष्ट मला कोणाला सांगण्याची आवश्यकता नाही की ही बाब सत्य आहे की 2 नंबरचे अवैध धंदे कुणाची सरकार आली, कोणी मुख्यमंत्री झाला, कोणी उपमुख्यमंत्री झाला, कोणी गृहमंत्री झाला, तरी ते काही बंद होत नाही. इथं सभागृहात काही खोटं बोलण्यात अर्थ नाहीये. कारण की पुरातन युगापासून समाजामध्ये दोन्ही प्रकारचे लोक राहतात. परंतु खऱ्या अर्थाने जर आपण विचार केला अध्यक्ष महोदय, प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कुठे दारू विकल्या जाते, कोण सट्टा चालवते, कोण अवैध धंदे करते, याची पुरेपूर माहिती पोलीस स्टेशनमध्ये असते. एखाद्या आपल्याकडे राहणार नाही एखादी माहिती कमी जास्त आमदाराकडे, पण पोलिसांना सर्व गोष्टी माहीत असते.
आणि जेही अवैध धंदे चालतात ते पोलिसांच्या संरक्षणाशिवाय चालू शकत नाही. हा माझा एक कार्यकर्ता म्हणून ठाम मत आहे. अध्यक्ष महोदय, सदरक्षणाय खलनिर्गणाय हे पोलिसांचं ब्रीद वाक्य आहे. मी शासनाला या माध्यमातून विनंती करू इच्छितो की ठीक आहे, विरोधी पक्षाचा अधिकार आहे, त्यांनी तो प्रस्ताव मांडावा. परंतु अध्यक्ष महोदय, आपण या राज्याची सरकार चालवत असताना आपल्या राज्याच्या जनतेला आपल्यावर असलेला विश्वास, विरोधी पक्षाने किती जरी आरोप केले परंतु आपण स्वतः आपल्या राज्याची कायदा सुव्यवस्था आज कशी आहे ती अधिक उत्तम कशी करता येईल, कायद्याचं राज्य अधिक प्रभावीपणे आपल्याला कसं आणता येईल, गुन्हेगारावर नियंत्रण आपल्याला कसं ठेवता येईल, या संदर्भात असलेल्या सर्व विधायक सूचना याच्यावर निश्चितपणे विचार झाला पाहिजे आणि त्याच्यावर काम झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये, आज पूर्वी जेव्हा आपण आमदार होतो असे लॅपटॉप वगैरे काहीच नव्हते, सर्व ऑनलाईन वगैरे काही सिस्टम नव्हतं. टेक्नॉलॉजीचा वापर अशा पद्धतीने झाला अध्यक्ष महोदय की आता सर्व गोष्टी घरी बसल्या बसल्या सर्व काही होऊ शकतात. आता FIR करणं देखील ऑनलाईन फॅसिलिटी या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. आणि म्हणून दोन गोष्टीचा उल्लेख मला आवर्जून या ठिकाणी करायचा. एक, अवैध धंदे, आणि दुसरं की सामान्य माणसाच्या जीवनामध्ये काही त्याच्यावर जर आघात झाला तर त्याने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केल्यानंतर त्याला मिळत असलेला न्याय. मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि मी तक्रार केली तर मला माझ्या तक्रारीचा योग्य तो निराकरण होईल, मला न्याय मिळेल, हा आत्मविश्वास लोकांमध्ये निर्माण करणे हे राज्यकर्ते म्हणून आपली जबाबदारी आहे. अध्यक्ष महोदय, आज ही बाब सत्य आहे की मोठ्या प्रमाणामध्ये सरकार बदलल्यानंतर जरी काही प्रमाणामध्ये त्याच्यावर अंकुश आलेला आहे, परंतु अधिक प्रभावीपणे काम करणं हे काळाची गरज आहे. मी काही गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी आवर्जून करू इच्छितो की माझ्या पूर्वी अनेक वक्त्यांनी त्याच्यावर भाष्य केलं. आज सभागृहामध्ये मी पाहून राहिलो की जेवढ्या लोकांचे भाषण झाले त्याच्यामध्ये अवैध धंद्याचा जेव्हा विषय आला तेव्हा त्याच्यामध्ये वाढूचा विषय निश्चितपणे येत आहे. आणि 353च्या संदर्भामध्ये सभागृहाच्या दोन्ही सदस्यांनी मागच्या 3-4 अधिवेशनामध्ये, मागच्या सरकारमध्ये आणि या सरकारमध्ये सुद्धा आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. जेव्हा माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना जेव्हा कायदा पारित झाला तेव्हा आशिष शेलार साहेब आणि जयप्रकाश मुंदळे दोनच लोकांचे भाषण त्याच्यात झाले होते. विरोधी पक्षांनी त्या बिलच्या वेळेस बहिष्कार केला होता. आणि त्या अधिवेशनामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे गृहमंत्री यांनी देखील एक आश्वासन दिलं होतं की त्यांचा भाषणाची प्रत माझ्याकडे आहे. आणि त्यांनी याचा उल्लेख केला होता की वाळू माफियांच्या हल्ल्यामुळे जे सरकारी अधिकारी हल्ले होते त्याच्यामुळे हा कायदा आणणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी हल्ले नाही केले, वाळू माफियांनी हल्ले केले म्हणून या कायद्याची गरज आहे. आणि तेव्हा त्यांनी राईट टू सर्व्हिस ऍक्ट याचा देखील उल्लेख केला की आपण ज्या अर्थी असा कायदा केला तेव्हा आपण असा कायदा देखील करायला पाहिजे. आणि त्यांनी हे देखील सभागृहाला शब्द दिलं होतं की मी फ्लोर ऑफ द हाऊस आश्वासन देतो की कुठली अडचण असली तरी जुलैच्या अधिवेशनामध्ये त्याच्या संदर्भात सुधारणा आणू. अध्यक्ष महोदय, आज आपण सर्व लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या पक्षात जरी काम करत असलो परंतु आपल्या सर्वांच्या वेदना हे कॉमन आहे. आपण सर्व लोकहितासाठी काम करत असतो. आज खऱ्या अर्थाने लोकांना गरज आहे इज ऑफ डुईंग बिझनेसची. लोकांचे काम घरी बसल्या बसल्या सुलभ पद्धतीने झाले पाहिजे. आज अध्यक्ष महोदय, मी अभिनंदन करेल फडणवीस साहेबांचं. आज अध्यक्ष महोदय, मी अभिनंदन करेल फडणवीस साहेबांचा की त्यांनी हा निर्णय घेतला जे कुठल्याही सरकारने घेतला नाही की घरकुलच्या लाभार्थ्यांना मोफत वाळू द्यायला पाहिजे. मी त्यांच्यासोबत बैठक घेतली होती, त्यांनी निर्णय घेतला. आज हजारोच्या संख्येने घरकुल त्यांनी अधिवेशनात अर्थसंकल्पात जाहीर केले. परंतु आज एक ट्रॅक्टर रेती 6,000. आज महाराष्ट्रामध्ये कुठलंही बांधकाम थांबलं नाहीये. आणि जेव्हा शासनाने असा निर्णय केला की मी आपल्या सर्व सभागृहाच्या सदस्यांचा उल्लेख करू इच्छितो की घरकुलच्या लाभार्थ्याला फ्री द्यायची आणि बाकीच्या लाभार्थ्यांना 600 रुपये ब्रास घेऊन द्यायची आहे. परंतु या सभागृहाच्या सर्व आमदारांना मी विचारतो की कोणाच्या मतदारसंघात ही योजना सुरू आहे. आणि मग जर
मग लोकांनी घराचं बांधकाम कसं करावं, कन्स्ट्रक्शन कशी चालेल, आणि मग जेव्हा एखादी गोष्टी जेव्हा नियमानुसार जी सुरू व्हायला पाहिजे ती सुरू राहत नाही, मग ती अवैधपणे सुरू राहते. आणि अवैधपणे जर त्या गोष्टीला थांबवायचं असेल तर नियमितपणे करायला पाहिजे. माननीय महसूल मंत्री नवीन धोरण जाहीर करत आहे. आणि जरी या संदर्भामध्ये मला लक्ष वेधायचं आपल्या सर्वांचं की 353च्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने गैरवापर आज महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, आज जेव्हा विधानसभेमध्ये हा विधेयक आला होता तेव्हा लोकसेवक, आमदार, खासदार देखील त्याच्यात आलेले आहे. प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ऍक्टमुळे, तर सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे आपण देखील आता पब्लिक सर्व्हंट आहोत, अशा पद्धतीचं वक्तव्य माननीय फडणवीस साहेबांनी केलं होतं. मग माझा प्रश्न आहे की आपल्यापैकी कुठल्या आमदारांनी आजपर्यंत 353ची कंप्लेंट केली? कुठल्या आमदारांच्या कर्तव्याचे पालन करताना त्याच्यावर अधिकार झाला आणि त्यांनी 353? आणि याच्यामध्ये अध्यक्ष महोदय ग्रीव्हन्स हर्ट लिहिलेलं आहे. मला सभागृहात मागच्या अधिवेशनात माननीय फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलं होतं की आपण याच्यावर निर्णय करू, परंतु ते व्यस्ततेमुळे होत नाही. परंतु माझी विनंती आहे सरकारला की जर वळसे पाटील साहेबांनी बैठक घेतली होती, सर्व आमदारांनी चिवरड होती, परंतु निर्णय झाला नाही. आता निर्णय कधी होईल? आणि जर हा निर्णय झाला नाही अध्यक्ष महोदय, तर रोज रोज याचा जो गैरवापर अध्यक्ष महोदय या संदर्भात सुरू आहे, याच्यावर कुठेतरी नियंत्रण आणणं आवश्यक आहे. मी एक विनंती शेवटची करणारा, मला माहिती आहे वेळेची अडचण आहे, परंतु आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता पेन्शनसाठी आंदोलन झाले. आपल्या राज्याच्या पोलीस दलाला स्ट्राईक मध्ये जाण्याचा अधिकार नाही आहे. आपण कधीच असं पाहत नाही की पोलीस स्ट्राईकवर गेली. त्यामुळे त्यांच्या ज्या अडचणी आहे त्या अडचणी देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि माझं असं स्पष्ट मत आहे की आपण एक देखील कायदा अजून करायला पाहिजे की या राज्यामध्ये कोणाला स्ट्राईकमध्ये जाण्याचा अधिकार असू नये. कारण की जे लोक स्ट्राईकवर जातात ते सरकारला वेठीस धरतात. कुठलीही सरकार आली तरी त्यांच्या समोर त्यांना नतमस्तक व्हावं लागते. या राज्याच्या कुठल्याही उद्योगामध्ये कुठलाही कामगार जेव्हा त्याची नियुक्ती होते, सरकारने त्यांची वेतन श्रेणी आणि त्यांच्या संदर्भामध्ये एकदा ठरवून टाकावं. महागाईच्या इंडेक्स प्रमाणे दरवर्षी त्याच्यात किती वाढ होणार आहे, त्याला वेजेस किती असायला पाहिजे. परंतु आंदोलन करून, स्ट्राईक करून कुणालाही वेठीस कुणालाही धरता येणार नाही. शेवटी या राज्याच्या तिजोरीवर या राज्याच्या प्रत्येक माणसाचा सारखा हक्क आहे अध्यक्ष महोदय, सारखा हक्क आहे. आणि मग जर आपण या संदर्भामध्ये निर्णय केला आणि निर्णय केला नाही तर भविष्यामध्ये याचे फार वाईट परिस्थिती आणि वाईट परिणाम होत आहे. आणि म्हणून माझी या संदर्भामध्ये शासनाला विनंती आहे की, आणि सर्व पक्षाच्या सदस्याला विनंती आहे की आपण सर्व लोक वेगवेगळ्या पक्षात जरी असलो परंतु आपण या महाराष्ट्राच्या हितासाठी काम करत आहोत. आणि म्हणून हे सर्व करत असताना भविष्यामध्ये जेवढे काही पोलीस दलांसाठी जे काही नियम केलेले आहेत तो नियम सर्वांसाठी लागू करावा, जेणेकरून आपल्या सर्वांना अतिशय चांगल्या पद्धतीने जनतेसाठी काम करता येईल. कामगारांचे स्ट्राईक होते अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा मांडतो अध्यक्ष महोदय. आणि म्हणून माझी या संदर्भामध्ये विनंती एवढीच राहणार अध्यक्ष महोदय की लोकांना त्यांच्या तक्रारीचं ज्या ज्या गोष्टीमुळे लोकांना त्रास होत आहे त्या सर्व गोष्टीचं सोपी कार्यपद्धती या ठिकाणी व्हायला पाहिजे. आणि हे सर्व करत असताना मला विश्वास आहे एका गोष्टीचा की या संदर्भामध्ये जेव्हा जेव्हा ज्या ज्या विधायक सूचना आम्ही सरकारला केल्या आणि माननीय गृहमंत्र्यांना केल्या तेव्हा संवेदनशीलतेने त्यांनी प्रत्येक गोष्टीची दखल घेतली आणि त्याला पॉझिटिव्ह आणि सकारात्मक आन्सर दिलं. मी कायदा व सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये बोलत असताना एक गोष्टीचा उल्लेख निश्चितपणे पुन्हा करू इच्छितो की आपण सर्वांनी मिळून या संदर्भामध्ये फक्त आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा जे जे कायदे जे जे विषय असतील लोकशाहीमध्ये ते ते विषय प्रभावीपणे मांडून त्याच्या संदर्भामध्ये विधायक सूचना म्हणून त्याचा निर्णय करायला पाहिजे. फक्त सरकारवर आरोप करून सरकारला बदनाम करून आपण आपल्या राज्यामध्ये खूप चांगलं काम करत होतो असं काही चित्र निर्माण होत नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या प्रस्तावाला मी विरोध करतो आणि मला विश्वास आहे की भविष्यामध्ये अतिशय चांगला सुशासन या महाराष्ट्रात येईल आणि जनतेला. अध्यक्ष महोदय,
अंतिम आठवड्या प्रस्तावावर या ठिकाणी मी माझे मत मांडायला इथे उभे आहे अध्यक्ष महोदय. या ठिकाणी अनेक सदस्यांनी अनेक महत्वाच्या सूचना सर्व बाजू केल्या आहेत अध्यक्ष महोदय. आणि या अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये काही सदस्यांनी उल्लेख करताना अध्यक्ष महोदय की माझ्यावर जो आरोप झाला होता, मी गृहमंत्री महाराष्ट्रात असताना माझ्यावर जो आरोप झाला होता, ज्या परमवीर सिंगनी माझ्यावर आरोप केला होता की 1712 मधनं ज्या पद्धतीने मी सांगितलं 100 कोटीचा जो माझ्यावर आरोप झाला होता अध्यक्ष महोदय, माझ्यावर आरोप झाल्यानंतर मी स्वतः त्यावेळेस जाहीर केलं होतं की माझ्यावर जो आरोप झालाय त्याची राज्य शासनानं चौकशी करावी, कोणत्याही एजन्सीने त्याची चौकशी करावी आणि दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे असं त्यावेळेस मी मत व्यक्त केलं होतं. त्यानंतर अध्यक्ष महोदय चांदीवाल कमिशनची चौकशी चालू झाली, ईडीची चौकशी चालू झाली, सीबीआयची चौकशी अध्यक्ष महोदय चालू झाली आणि जवळजवळ 18 महिने अध्यक्ष महोदय चौकशी झाली. आणि या चौकशीमध्ये जेव्हा अध्यक्ष महोदय कोर्टामध्ये जेव्हा बेलसाठी आम्ही अर्ज केला अध्यक्ष महोदय, आणि आपल्याला माहित आहे की जेव्हा बेल होते तेव्हा तिथे मिनी ट्रायल चालते, आणि त्यावेळेस अध्यक्ष महोदय माझी बेल होताना मला जी बेल दिली कोर्टाने ती मेरिट आणि हेल्थ ग्राउंडवर दिली. आणि हे देत असताना हायकोर्टाने जे त्यांच्या जे ऑब्झर्वेशन जे निरीक्षण दिलेले आहेत, हायकोर्टाचा आदेश अध्यक्ष महोदय मी आपल्या माहितीसाठी आपल्याकडे पाठवतो. आणि हे ऑब्झर्वेशन आणि निरीक्षण देत असताना हायकोर्टाने सांगितलं अध्यक्ष महोदय की अनिल देशमुखांवर जे आरोप झालेत ते ऐक्यू माहितीच्या आधारावर झालेत, नंबर 1. नंबर 2, अनिल देशमुखांवर आरोप करताना कोणतेही सबळ पुरावे देण्यात आले नाही, नंबर 2. नंबर 3 अध्यक्ष महोदय, अनिल देशमुखांवर ज्यांनी आरोप केले ते गुन्हेगारी प्रवृत्तीचे असल्यामुळे त्यांच्या आरोप त्यांनी केलेल्या स्टेटमेंटवर किंवा त्यांनी केलेल्या बयानावर विश्वास ठेवता येणार नाही, नंबर 3. आणि अध्यक्ष महोदय सर्वात महत्वाचं म्हणजे 100 कोटीचा आरोप माझ्यावर झाला, पण जेव्हा चार्जशीट जेव्हा अध्यक्ष महोदय दाखल करण्यात आली कोर्टामध्ये तो 100 कोटीवरनं ती चार्जशीट 1,71,00,000 आली आणि माझ्यावर 1,71,00,000ची चार्जशीट फक्त दाखल करण्यात आली, 100 कोटीची नाही. 1,71,00,000ची माझ्यावर अध्यक्ष महोदय चार्जशीट दाखल करण्यात आली. आणि जेव्हा 1,71,00,000ची चार्जशीट दाखल करण्यात आल्यानंतर त्याच्यावरही सुद्धा कोर्टाने विचारलं की याचे सुद्धा पुरावे तुमच्याकडे आहे का, तर 1,71,00,000चे सुद्धा पुरावे त्यावेळी देता आले नाही. आणि याच्यानंतर अध्यक्ष महोदय आणि अशा पद्धतीनं निरीक्षण हायकोर्टाने केलं अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यानंतर अजून एक निरीक्षण अध्यक्ष महोदय हायकोर्टाने केलं की जेव्हा ही केस कोर्टामध्ये ट्रायल चालेल त्यावेळेस ही संपूर्ण परिस्थिती पाहिल्यानंतर संपूर्ण कागदपत्र पाहिल्यानंतर अनिल देशमुखांना गुन्हेगार ठरवता येणार नाही, अनिल देशमुख यांना गुन्हेगार ठरवता येईल की नाही अशा पद्धतीनं कोणी सांगू शकत नाही. याचा अशा पद्धतीचं कोणतीही पुरावे नाही अशा पद्धतीचं सुद्धा हायकोर्टाने सुद्धा आपल्या आदेशामध्ये अध्यक्ष महोदय म्हटलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं ऑब्झर्वेशन हायकोर्टाने केल्यानंतर अध्यक्ष महोदय चांदीवाल कमिशन यांच्यासमोर सुद्धा ट्रायल चालली अध्यक्ष महोदय. जवळजवळ 8 महिने अध्यक्ष महोदय चांदीवाल कमिशन समोर ट्रायल चालली. चांदीवाल कमिशन समोर आशिषजी ज्या परमवीर सिंगने माझ्यावर आरोप केले होते 100 कोटीचा, त्यांनी तिथे ऍफिडेव्हिट करून दिलं चांदीवाल कमिशन समोर की अनिल देशमुखांवर जे मी 100 कोटीचे आरोप केले ते ऐक्यू माहितीच्या आधारावर केले आणि माझ्याकडे त्याचे कोणतेही पुरावे नाही, अशा पद्धतीचं ऍफिडेव्हिट त्यांनी करून दिलं. ज्या सचिन वाजेंनी सुद्धा जे आरोप केले होते त्यांनी सुद्धा हायकोर्टात त्यांनी सुद्धा चांदीवाल कमिशन समोर शब्देवर सांगितलं अध्यक्ष महोदय की मी जे अनिल देशमुखांवर जे आरोप केले होते ते तशा पद्धतीनं माझ्याकडनं त्यांनी कोणतेही पैसे मागितले नाही आणि त्या आरोपामध्ये कोणतेही तथ्य नाही, अशा पद्धतीचं सचिन वाजेंनी सुद्धा चांदीवाल कमिशनच्या समोरच्या आदेशामध्ये दिलं. आणि चांदीवाल कमिशन अध्यक्ष महोदय ईडीच्या बेलमध्ये हायकोर्टाचे ऑब्झर्वेशन, सीबीआयच्या बेलमध्ये हायकोर्टाचे ऑब्झर्वेशन, चांदीवालचं जे ऑब्झर्वेशन चांदीवालचा रिपोर्ट जो त्यांनी शासनात दिला, या पद्धतीनं पाहिल्यानंतर अध्यक्ष महोदय या आरोपामध्ये किती तथ्य आहे
हे संपूर्ण अध्यक्ष महोदय समोर आलेलं आहे आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय हे संपूर्ण हायकोर्टाने अशा पद्धतीने ऑब्झर्वेशन देत असताना सुप्रीम कोर्टात गेली एजन्सी, सुप्रीम कोर्टाने सुद्धा आशिषजी त्याच्यावर शिक्कामोर्तब केला. आता सुप्रीम कोर्टाच्या वरती काही नाही ना, त्याच्यामुळे जे आरोप माझ्यावर केले ते किती तथ्यहीन होते, ऐकीव माहितीच्या आधारावर होते, कोणतेही पुरावे त्याच्यामध्ये नव्हते. अशा पद्धतीचे ऑब्झर्वेशन मी सांगत नाही अध्यक्ष महोदय. या संपूर्ण हायकोर्टाच्या आदेशामध्ये, हायकोर्टाच्या जजमेंटमध्ये अध्यक्ष महोदय अशा पद्धतीने सांगितलं आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे मला जी बेल देण्यात आली अध्यक्ष महोदय ती मला फक्त मेरिटवर आणि हेल्थ ग्राउंडवर अध्यक्ष महोदय देण्यात आलेली आहे. आणि अध्यक्ष महोदय त्याचबरोबर माझ्यावर जो आरोप झाला त्याच्याबद्दल मला हा खुलासा अध्यक्ष महोदय करायचा होता. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय जेव्हा मी गृहमंत्री होतो अध्यक्ष महोदय, आणि ज्या पद्धतीनं समाजामध्ये ज्या पद्धतीनं महिलांवर अत्याचार होतात अध्यक्ष महोदय, आणि जे अत्याचार करणाऱ्यावर काहीतरी कडक कारवाई झाली पाहिजे, कडक कायदा त्यानिमित्तानं शासनाने आणावा, यासाठी मी गृहमंत्री असताना अध्यक्ष महोदय एक सर्वपक्षीय समिती आम्ही केली. त्यामध्ये काँग्रेसचे काही सन्मानित सदस्य होते, शिवसेनेचे होते, बीजेपीचे होते, राष्ट्रवादीचे होते, अशी 20-22 लोकांची समिती त्यानिमित्तानं सर्वपक्षीय आमदारांची समिती अध्यक्ष महोदय विधान परिषद आणि विधानसभेची झाली. आणि अतिशय चांगल्या अध्यक्ष महोदय त्यामध्ये सूचना आल्या होत्या. आणि कशा पद्धतीनं आपण एक चांगला कायदा करायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये, त्या कायद्याचं सुद्धा नाव ठरवलं अध्यक्ष महोदय शक्ती कायदा. आम्ही त्यानिमित्तानं आमचा संपूर्ण तो मंत्रिमंडळासमोर ठेवला अध्यक्ष महोदय आमचा संपूर्ण अहवाल. त्याला मंत्रिमंडळाने मान्यता दिली, त्याला या सदनाने मान्यता दिली, वरच्या सदनाने मान्यता दिली. माझी एकच राज्य शासनाला विनंती आहे की हा संपूर्ण प्रस्ताव आता केंद्राकडे मंजुरीसाठी गेलेला आहे. केंद्र शासनाने याच्यामध्ये पाठपुरावा करून शक्ती कायदा कशा पद्धतीनं आपल्याला मंजूर करून घेता येईल आणि कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये तो लवकरात लवकर लागू करता येईल, जेणेकरून महिलांवर जे अत्याचार होतात ते अत्याचार त्यानिमित्तानं आपल्याला थांबवता येईल. त्या पद्धतीनं शक्ती कायद्याच्या बाबतीत केंद्र शासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर त्याला मंजुरी आली पाहिजे, या दृष्टीनं राज्य शासनाने प्रयत्न करावा अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद. सन्माननीय शेलार साहेब. अध्यक्ष महोदय, मी 292 वर माझे विचार मांडायला अध्यक्ष महोदय उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी फार बोलणार नाही, दोनच गोष्टी मला इथे प्रामुख्याने बोलायच्या आहेत. सन्माननीय अनिल देशमुख साहेब, त्यांचा अधिकार आहे, त्यांनी त्यांच्या भूमिका मांडल्या, मी त्याच्यावर भाष्य करत नाही. जे काय ते न्यायप्रविष्ट आहे, जे काय आहे ते त्यामध्ये न्यायालयामध्ये निर्णय होईल. ज्या गोष्टी तुम्ही सांगितल्या त्या रेकॉर्डवरच्या असतील. निर्दोषत्व अजून काही सिद्ध झालंय की नाही हा प्रश्न सुद्धा अजून त्यामध्ये पूर्णपणे चर्चेला न्यायालयात गेला असं नाही. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये दादा मला तुम्हाला सुरुवातीला ऐकायला मिळालं नाही, बाहेर मी एका कामासाठी गेलो होतो, पण नक्कीच तुम्ही या राज्याच्या कायदा व्यवस्थेच्या विषयामध्ये राजकीय कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधींवर होणारे हल्ले व सूडबुद्धीने होणाऱ्या कारवाया याच्यावर आपण किंवा आपले सहकारी बोलले असतील. अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने या विषयाला खऱ्या अर्थाने 2019 ते 2022 पर्यंत या बाजूच्या लोकांनी भोगलंय ते कदाचित आपल्याला त्याची कल्पना नसेल. दिलीप वळसे पाटील साहेब, माझा स्वभाव नाही आहे, मी स्वतः क्रिमिनल कोर्टातला वकील आहे. माझा जन्म 7 रस्त्याचा आहे, माझी शाळा गिरगावातली आहे, मी गिरणगावात वाढलेलो आहे आणि शक्यतो कुठल्याही गोष्टीचा भाऊ करणं आणि कुठल्याही गोष्टीला घाबरणं माझ्या स्वभावात नाही. आजही जे मी प्लीड करतो याच्यामध्ये दोनच गोष्टी मी प्लीड करू पाहतोय. एक तर आमची इब्रत आणि इज्जत वाचवा आणि दुसरं आमच्या जीवावर उठलेल्यांच्या मुसक्या दाबा. आणि मी जनरलाइज आता बोलत नाहीये, मी जो प्रसंग मांडतो आणि म्हणून मी म्हटलं की दिलीप वळसे पाटील साहेबांच्या अंतरात्म्याला मी आपल्या माध्यमातून आज आवाहन करतोय की आपल्या अंतरात्म्यात जर हे पटत असेल, न्यायप्रविष्ट मामला आहेच, तो लढूच, पण जी काही घटनाक्रम माझ्या बाबतीत झाला आणि त्याच्यानंतर आपण गृहमंत्री असताना माझ्यावर जो गुन्हा दाखल केला गेला, आपल्या मागे दादाचे सहकारी बसतात ना, त्यांच्यावर तोच गुन्हा दाखल केला गेला, आउटरेजिंग द मॉडेस्टी ऑफ वुमन. त्यांनी थैथयाट केला,
मला त्यांची केस मांडायची नाही, त्यांनी हात लावला, चुकून लागला, नाही लागला, मला त्याच्यावर जायचं नाही. अध्यक्ष महोदय, केस काय होती? वरळीच्या बीडीडी चाळीमध्ये राहणाऱ्या एका छोट्या घरामध्ये सिलेंडरचा ब्लास्ट झाला. वडील तिथे वारले, आई वारली, मी चुकत नसेल तर. 4 महिन्याचं मूल आणि वडील हॉस्पिटलला नायरला नेले, त्यांना ट्रीटमेंट मिळाली नाही. तो व्हिडिओ व्हायरल झाला. 4 महिन्याचं मूल, त्याची पाठ पूर्णपणे जळून काळी झाली. ना नर्स पोचली, ना वॉर्ड बॉय पोचला, ना डॉक्टर पोचला. आणि या सगळ्यावर दादा मी फक्त वर्तमानपत्रात वार्ताहर परिषद घेऊन प्रश्न उपस्थित केले. ते प्रश्न उपस्थित केले त्यावेळेला ते शब्द आता मी रिपीट करत नाही, कारण मला आज काही भांडण करण्याचा सुनील प्रभू इच्छाही नाही, वेळही नाही. तुम्ही मला ओळखता, किंवा यांच्यापेक्षा जास्त सुनील प्रभू तुम्ही मला ओळखता. माझ्याबरोबर तुम्ही प्रवासी केलात, एकत्र आपण राहिलो, एकत्र कामही केलोय. एकत्र केलेल्या आपण एका अर्थाने तशा अर्थाने एकत्र राहून केलेल्या गमती जमती आपल्या आहेत. व्यवस्थेला प्रश्न विचारलेले व्यवस्थेचे प्रमुख महापौर आहेत म्हणून महापौरांना प्रश्न विचारलेल्या प्रश्नाचा खुलासा तिथेच केला, त्याच वार्ताहर परिषदेत केला. ज्या शब्दावरना शंका मनात येऊ नये म्हणून त्याचा अर्थ तिथेच सांगितला, नंतर नाही. 72 तासानंतर, ज्याला आफ्टर थॉट म्हणतात, एवढा क्रिमिनल लॉ आपण वळसे पाटील साहेब ओळखता. 72 तासानंतर लक्षात आलं की आशिष शेलारला कुठे पकडता येणार नाही. मग 72 तासानंतर सोशल मीडियाला एक स्कीम चालली, ऑफेन्स रजिस्टर झाला, विनयभंगाचा ऑफेन्स माझ्या विरोधात अध्यक्ष महोदय रजिस्टर केला. फक्त प्रश्न उपस्थित करणारा. प्रश्न कोणासाठी उपस्थित केले? 4 महिन्याच्या बालकाचा मृत्यू का झाला, विचारलेल्या शब्दाचं उत्तर तिथेच दिलं. अध्यक्ष महोदय, माझ्या डोक्यावर वळसे पाटील साहेब आपल्या पोलिसांनी स्टॅम्प मारून ठेवला, आउटरेजिंग द मॉडेस्टी ऑफ वुमन अँड इंटेंडेड टू इन्सल्ट द मॉडेस्टी ऑफ वुमन. राजकीय लढाई लढू अध्यक्ष महोदय, मी मुद्दामून या ठिकाणी सांगतोय. त्याच काळामध्ये माझ्या मुलाला MS ला अमेरिकेला ऍडमिशन मिळण्याची ती कार्यकाल होता. I-20चा फॉर्म तिकडून येत होता. तो त्याच्या नशिबाने स्वतःच्या बुद्धीवर आणि स्वतःच्या कर्तृत्वावर आयव्ही लीगचं त्याला कोलंबिया युनिव्हर्सिटीचं ऍप्लिकेशन आणि इन्व्हिटेशन आलं. 12 युनिव्हर्सिटीचं ऍप्लिकेशन आलं. I-20च्या फॉर्मच्या आधी त्याच्या कन्सल्टंटने माझ्या पत्नीकडे ईमेल पाठवला, वी कॅनॉट डिफेंड दिस केस बिकॉज गुगल केलं तर आशिष शेलार, द फादर ऑफ अ चाइल्ड, इज अॅक्युज्ड ऑफ द आउटरेजिंग द मॉडेस्टी ऑफ वुमन. 94-95% मार्क मिळालेला मुलगा, तिथला एंट्रन्स एक्झाम देऊन इथे मणिपालमध्ये बीटेक करून मास्टर्सला जाणारा मुलगा, त्याचा काय आपल्या राजकारणाशी संबंध नाही. आणि त्याही वेळेला मी म्हटलं होतं, मी त्यांचं नाव घेत नाही, त्यांच्याशी मी स्वतः बोललो, आज सदनावर बोलतोय, सुनील प्रभू साहेब. त्या प्रेस कॉन्फरन्स नंतर मी ताईंशी बोललो. त्या म्हणाले तू माझ्या भावासारखा आहेस. मी म्हटलं ताई तुम्ही माझ्या बहिणीसारखा आहात. त्या पुढे काय बोलल्या मी सांगत नाही, कारण आता त्यातनं परत राजकारण होईल आणि त्या इथे सदनात नसताना त्यांच्याबद्दल ते काय बोलले बोलणं बरोबर नाही, त्याची मला अडचण नाही. आज तरी तुमच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळणार आहे का? आज तरी अंतरात्म्याला स्मरून वळसे पाटील साहेब जर बोलणार असतील तर हे सांगणार आहेत का? त्यावेळेला वाटलं असेल आता व्हेरीफाय करून पोलिसांनी या विषयातला गुन्हा मागे घेतला तर कदाचित या पद्धतीच्या ट्रायल्सला फेस करायला जाणार नाही. हो, तुम्हाला वाटत असेल ना तर मी ताईंची त्या ठिकाणी फोनवर बोललोच, जाहीरही त्यांना दुखापत, मानसिक दुखापत झाली असेल त्यावेळेला मागितलीच, आजही माफी मागतो, कारण बोललेलोच नाहीये. व्यक्तिगत बोललो नाही, पदाला बोललो. उद्या अध्यक्ष महोदय तुम्ही इथे असल्याच्या पदावर एखादी महिला असली आणि अध्यक्ष महोदय मी तुम्हाला जर असं म्हटलं चुकून त्या पदावर बसलेल्या एखाद्या महिला अध्यक्षांनी इकडे तिकडे बघताना काना डोळा केला तर तुम्ही का डोळा मारला असं विचारलं तर त्या पदाला प्रश्न असतो, तर त्या व्यक्तीला प्रश्न नसतो. तो त्या व्यक्तीच्या चारित्र्याला विचारलेला प्रश्न नसतो. पण अध्यक्ष महोदय नशीब बलवत्तर होतं
दत्तकृपा होती, आमच्या मुलाचं ऍडमिशन थांबलं नाही. तो याच्यात गुन्हेगार काहीच नव्हता. राजकीय सुडबुद्धीतना कधी कधी दादा कशा गोष्टी होतात, कोणाच्याही होत असतील, मी एकाच्या म्हणत नाही. पण जे आकांड तांडव आपल्या मागे बसलेल्या सदस्यांनी केलं, आम्ही नाही केलं. त्या सिस्टीम मधनं त्या ठिकाणी तरुण पुढे जाऊन गेलो. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की आता तरी गृहमंत्री या विषयावर स्टेटमेंट आणि उत्तर देणार असतील तर पोलीस रिपोर्ट आला का, एजीचं ओपिनियन झालं का, आम्ही संबंधित तक्रारदाराशी त्या विषयात स्पष्टीकरण दिलंय, त्यांचं समाधान झाल्याची माहिती आहे का, आपल्यासारख्या सन्माननीय सदस्यांनी त्यावेळेला झालेल्या गोष्टीवर आता वेगळी भूमिका आपण घेतली तर बरं होईल अशी भूमिका असेल का, या बॅकग्राऊंडवर एक निर्णय घ्यावा. आणि अशा पद्धतीच्या गुन्ह्यातून किमान माझ्याबद्दल तरी तुम्ही बोलीन, जे इंटेंडेंट आहे त्यामधून सुटका द्यावी ही हात जोडून त्या ठिकाणी विनंती आहे. दुसरा मुद्दा अध्यक्ष आहे की ती गेल्या 7 महिन्यापासून काय झालं माहिती नाही. 7 महिने म्हणण्यापेक्षा 1 वर्ष 7 महिने. आणि अध्यक्ष महोदय, या 1 वर्ष 7 महिन्यामध्ये 2 धमक्यांचे फोन, 1 निनावी पत्र, 1 डायरेक्ट वायरलेस पोलिसांच्या कंट्रोल रूमला डायरेक्ट धमक्यांचा आणि खून करण्याचा फोन, या 4 प्रकरणामध्ये अध्यक्ष महोदय भाषा तर अशी वापरली जाते त्या निनावी पत्रातली, मी कदाचित दादा तुमच्याकडे देईन. काय आमच्या पत्नीचा दोष आहे? कोणाचेही असो, म्हणजे मी माझ्याबद्दल बोलतो ना, कोणाचेही पत्नीबद्दल इतकं शिवराळ, म्हणजे एखादा माणूस परिवारातला गुन्हेगार पेटून उठलाच पाहिजे, कोणाचेही असो. केवळ एका पक्षाचं तुम्ही काम केलं म्हणून तुम्हाला जर धमक्यांचे फोन, वायरलेसला फोन, निनावी पत्र, कोण आहे या सगळ्या 5 प्रकरणांच्या मागे? अध्यक्ष महोदय, दुसरी माझी विनंती राहील, या सगळ्यांचा खरंच दोषी आम्ही असू तर आमच्यावर कारवाई करा. पण अशा पद्धतीने घर परिवाराला त्या ठिकाणी मुद्दाहून बदनाम करून एखाद्याला उठवून लावण्याच्या धंद्यापासून मुक्तता द्या. आणि त्यामुळे 1 इब्रत वाचवा, 2 जे जीव घेण्याचे प्रकार करतायत सांगतायत त्यांच्या मुसक्या आवळा. आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, कायदा सुव्यवस्थेवरच्या चर्चेला धरून असल्यामुळे अध्यक्ष महोदय, माझ्या हातामध्ये जजीज नवरंगे यांचं एक तक्रार पत्र आहे. अध्यक्ष महोदय, हे तक्रार आहे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर महाराष्ट्र स्टेट बोर्ड ऑफ वक्फ. अध्यक्ष महोदय, ॲडव्होकेट जजीज नवरंगे हे बॉम्बे जुमा मस्जिदचे ट्रस्टी होते. आणि अध्यक्ष महोदय, बडा कब्रस्तान श्रीकांत पालेकर मार्ग, चिरा बाजार, काळबादेवी, मुंबई 2 या ठिकाणी असलेल्या बडा कब्रस्तानचे ते ट्रस्टी होते. अध्यक्ष महोदय, यांनी चूक एवढीच केली की 1993च्या बॉम्बे सिरियल ब्लास्ट मधील जो आरोपी होता याकूब मेमन, त्यातला जो दुसरा आरोपी जो अजूनही मिळाला नाही, वॉन्टेड आहे, परागंदा आहे, टायगर मेमन याचा भाऊ, त्या याकूब मेमनची कबर बडा कब्रस्तान मध्ये करण्याला ट्रस्टी म्हणून विरोध केला. त्याने सांगितलं की हे बरोबर नाही. त्याच्याबरोबर काय झालं हा प्रश्न बाजूला राहू द्या. त्याला ट्रस्टवरनं काढून टाकण्यात आलं, त्याला धमक्या दिल्या, त्याने स्वतःच त्याला जीवे मारण्याची धमकी दिली म्हणून एक कंप्लेंट केली 6 जानेवारी 2020ला. आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय एनसी केली 24 जानेवारी 2020ला मुंब्रा पोलीस स्टेशनला. अध्यक्ष महोदय, त्याचं म्हणणं एवढंच होतं की ज्या पद्धतीने याकूब मेमनचं कबर इथे त्याचा भाऊ रऊफ मेमन हे बांधू इच्छितोय, त्यातनं त्यांचा प्रयत्न ज्यांनी मला फोनवर सांगताना सांगितलं ते मुस्लिम कम्युनिटी शुड थिंक अँड परसीव दॅट याकूब मेमन वॉज अ मार्टायर अँड he died fighting for his religion and property. Him as a hero, even though he was a terrorist, anti-national sentiments, तो टेररिस्ट असला तरी तो देशासाठी नाही धर्मासाठी लढला म्हणून त्याचं तिथे थडग टॉम जे काय असेल ते झालं पाहिजे ही याकूब मेमनच्या भावाची इच्छा. त्याला याने विरोध केला म्हणून याला जीवे मारण्याची धमकी. अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय या प्रकरणाची चौकशी करून जर ते म्हणत असतील की याकूब मेमनच्या भावाच्या टायगर मेमनशी
मला फोनवर बोलणं करून देण्याचा प्रयत्न सुद्धा केला गेला. जो टायगर मेमन पाकिस्तानमध्ये आहे का दुबईमध्ये आहे का अजून कुठे, अजूनही सीबीआय इंटरपोल कोणालाही मिळत नाही. पण याकूब मेमनची तिकडे थडकं झालं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न करणाऱ्या त्याच्या भावाला माहिती आहे, तो त्यांच्याशी बोलणं करून देऊन धमकी करू देऊ शकतो. तो टायगर मेमन आपल्याला हवा आहे, तर त्या टायगर मेमनच्या आवश्यकतेनुसार तर या प्रकरणाची चौकशी करणार का? आणि एका गुन्हेगाराला, टेररिस्टला तू त्याचं थडकं बनवायला दिलं नाहीस तर तुला धमकी देऊ म्हणून त्याच्यावर जी केलेली तक्रार आहे याची चौकशी करणार आहेत का? एवढेच दोन प्रश्नाची उत्तरं सुद्धा उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदयांनी द्यावी, एवढंच माझं निवेदन आहे. धन्यवाद. सुनील केदार. अध्यक्ष महाराज, विरोधी पक्षाकडनं आज जो 293 इथं अंतिम आठवडा प्रस्ताव इथे सादर केला, यासाठी आपलं मत व्यक्त करायला होते. अध्यक्ष महाराज, हे अधिवेशन जेव्हा सुरू झालं होतं त्यावेळेस सुद्धा एक प्रामुख्याने एक मुद्दा मी मांडला होता. राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्याकडे गृह विभाग आहे, त्याला त्या गोष्टीची आठवण करून देण्याची अपेक्षा केली होती की त्यांनी त्याच्यावर आपलं शास्त्राचं मत काय, शास्त्राचं त्याच्यावर काय तशा प्रकारचा उल्लेख करा, पण अजूनपर्यंत झाला नाही. उद्याचा शेवटचा दिवस आहे आणि मला अपेक्षा आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृह विभाग आहे ते माझं भाषण नक्की ऐकत असतील. अध्यक्ष महाराज, नागपूर जिल्ह्यामध्ये कनान नगर परिषदेच्या अंतर्गत दिनांक 3/2/2023 रोजी त्या ठिकाणी पोलीस संरक्षण अंतर्गत सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर मारामारी झाली. 2 गटामध्ये भीषण मारामारी झाली आणि त्याच्यामध्ये राजकीय दबावपोटी एका विशिष्ट ग्रुपला मदत करण्याची भूमिका त्यावेळेस पोलिसांनी घेतली. ह्या सगळ्याचं करत असताना तिथे मोठा दंगा झाला, भर बाजारामध्ये जोरात मारपीट झाली, काही लोकांवर कारवाई सुद्धा झाली. पण हे सगळं करत असताना त्याच दिवशी रात्री 2:30 वाजता एक निष्पाप आदिवासी मुलगा राहुल सलामेचा पूर्ण रेकॉर्ड काढून पाहिला आपण, तर त्याच्यावर आजपर्यंत कुठलाही गुन्हा नाही. हा राहुल सलामे आपल्या घरी झोपला होता, त्याच्या घरचं कुटुंब त्यासोबत होतं, त्याची 3 ते 4 वर्षाची मुलगी त्यासोबत होती. रात्री 2:30 वाजता पोलीसवाले त्यांच्या घरात दार तोडून शिरतात काय? कुठलाही पोलीस कॉन्स्टेबल नाही आहे, घरात जाऊन त्याला उचलतात काय? त्याला पोलीस स्टेशन मध्ये घेऊन येतात आणि बेदम मारपीट करतात. त्याला इतकी प्रचंड मारपीट केली. दुसऱ्या दिवशी सकाळी 6:30-7 वाजता त्याची धर्मपत्नीच्या पोलीस स्टेशन मध्ये गेली. तिने सांगितले की माझ्या नवऱ्याला तुम्ही रात्री उचलून गेला, कुठे आहे माझा नवरा, माझी भेट घालून द्या. त्याची भेट घालून देत नाही. तिला अभद्र व्यवहार करून तिला पोलीस स्टेशन मध्ये हाकलून लावतात आणि मग ती माऊली त्या पोलीस स्टेशनच्या बाहेर फुटपाथवर बसले होते. 1-2 तासानंतर जोरात किंचाळण्याचा आवाज येतो आणि मग ती पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये जाते. तेव्हा तिचे जे हा राहुल सलामे आहे याला पोलीसवाले असे हात पकडून आतल्या खोलीतून बाहेर आणतात, गाडीमध्ये टाकून त्याला त्या कनानच्या प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये घेऊन जातात. त्या प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये त्याची तपासणी त्याला तातडीनं ते लोक तिथून रेफर करतात नागपूरला मेयो हॉस्पिटलमध्ये. आणि म्हणून माझा आजही आणि आज म्हणजे घटना घडली 3/2/2023 आणि आता आज आपण त्या ठिकाणी हा मार्चच्या महिन्याच्या शेवटच्या संपत आलेला आहे. अजूनही एफआयआर दाखल झाला नाही. अजूनही ते संबंधित पोलीस अधिकारी कोण आहे त्याच्यावर कारवाई होत नाही, कुठली चौकशी होत नाही. आदिवासी लोक त्या नागपूर जिल्ह्यातल्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आंदोलन करतात. आजही त्या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या बाहेर समजा तुम्ही माहिती घेतली 5-50 आदिवासी बसले असतात. प्रश्न एवढाच आहे की एक निष्पाप आदिवासी माणसाला त्याच्या घरातून रात्री 2:30 वाजता उचलून नेतात, त्याची कुठलाही गुन्हा न लगता त्याला मारपीट करतात आणि त्याला तो केल्यानंतर त्याच्यावर कुठलाही एफआयआर दाखल होत नाही, कुठल्या पोलिसवर कारवाई. माझं एवढंच म्हणणं आहे की या राज्यामध्ये समजा अशा प्रकारची व्यवस्था आपली आहे
कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल आपण खूप चर्चा करतो. या सभागृहामध्ये त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेत्यापासून तर आता मी सन्माननीय यांचं ऐकत होतो, आमचे ऍडव्होकेट आशिष शेलार साहेबाचा, त्यांनी आपल्या व्यथा त्या ठिकाणी सांगितल्या. मला एवढंच विचारा अध्यक्ष महाराज की तुम्ही आम्ही तरी ठीक आहे, पण याच्या घरी काहीच नाही ना, याचं उपजीविकेचं साधन काय आहे? हा हातमजुरी करणारा आता तो घरचा व्यक्ती चालला गेला, तर त्या माऊलीनं त्या 3 ते 4 वर्षाच्या मुलीला घेऊन पुढचं जीवन कसं जगायचं, कसं तिला खाऊ घालायचं, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मला म्हणायचं म्हणजे याच्यामध्ये कोणाची लावालावी म्हणा असे नाही, कुठला ऍक्सिडेंट झाला असे नाही, तो धडधाकट होता हे माहिती आपल्या सगळ्याला, पण निव्वळ पोलिसच्या आतल्या मारपिटीमुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि याच्याबद्दल अजूनही समजा मी ज्या जिल्ह्यातल्या त्याच जिल्ह्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री सुद्धा त्याच जिल्ह्याचे आहे, आणि मग अजूनही समजा चौकशी होत नाही, त्या पोलिसवर कारवाई होत नाही, तर आम्ही सांगायचं कोणाला? ह्या राज्यामध्ये त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था आहे की नाही आहे ह्याबद्दलची मला आज अपेक्षा अशी आहे अध्यक्ष महाराज. अन्यथा या देशामध्ये लोकशाही आहेच, शेवटी पर्यायनं आम्हा लोकाला, त्या आदिवासी तिथल्या समाजाला सगळ्याला कुठेतरी रस्त्यावर उतरून न्याय मागितल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. पण दुर्भाग्य राहील आम्हा लोकाला समजा कोर्टात जाऊन किंवा रस्त्यावर उतरून ती लढाई करून समजा न्याय मागा लागला, तर मग आमचं सगळ्याचं दुर्भाग्य राहील की राज्याचे उपमुख्यमंत्री आमच्या जिल्ह्याचे, गृहविभाग त्यांचं 2014 ते 2019 ते राज्याचे मुख्यमंत्री होते, असं असतानाही समजा हा न्याय आम्हाला त्यांच्याकडनं मिळत नसेल आणि दुसरीकडून मिळायला लागला तर आमचं नक्की त्या ठिकाणी दुर्भाग्य राहील, असं आवर्जून या ठिकाणी उल्लेख करतो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, माझ्या अगोदरचे काही वक्ते बोलून गेले, मी बऱ्याच प्रकारचं भाषण ऐकत होतो, काही लोकांनी आपापलं मत त्याने व्यक्त केलं, आणि अलीकडच्या काळामध्ये सरकारी यंत्रणेचा उपयोग मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी राजकारणाचे हेवेदावे किंवा राजकारणाचे हिशोब पूर्ण करण्यासाठी करतात अध्यक्ष महाराज. मी आज या सभागृहाच्या माध्यमातून मी आपले विचार व्यक्त करतो अध्यक्ष महाराज. ठीक आहे, आज तुमची सत्ता आहे, उद्या त्या ठिकाणी आमची सुद्धा येणार आहे. 2.5 वर्ष अगोदर आमची होते त्या ठिकाणी, पण असं समजा करत राहिलं तर पुढं मात्र याचे परिणाम थोडं भोगावं लागेल सगळ्याला. आणि माझं तर नेहमी असं सांगणं असते की या सभागृहाच्या माध्यमातल्या राज्यातल्या त्या पोलीस यंत्रणेच्या सगळ्या अधिकाऱ्याला आवर्जून सांगतो की तुम्ही समजा एखाद्याचा राजकीय आश्रय घेऊन त्यांचे राजकीय हिशोब पूर्ण करण्यासाठी आम्हा लोकांना समजा चुकीच्या पद्धतीनं आम्हाला आणि आमच्या जवळच्या लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न करत असाल तर सत्ता बदलल्यानंतर आमच्या सुद्धा तुमची पूर्ण कुंडली राहील, त्यावेळेस मात्र मग आम्ही गया करणार नाही, ही सुद्धा आवर्जून त्या ठिकाणी लक्ष ठेवलं पाहिजे, हे आवर्जून या ठिकाणी आपल्या गरजेचं अध्यक्ष महाराज. मी खूप काही न बोलता आपल्या बाकी नागपूरचा इतिहास वाढला तर मोठा इतिहास होऊन जाईल, त्या ठिकाणी मोठा इतिहास होऊन जाईल, तो इतिहास आपल्याला नक्कीच काढण्याकर. पण आज मी अधिक न बोलता राज्याच्या उपमुख्यमंत्र्याकडनं ज्यांच्याकडे गृहविभाग आहे त्यांच्याकडे निष्पाप आदिवासी मुलाचा जो त्या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे त्या संबंधीचं राज्य शासनानं राज्याच्या सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांना आपलं त्या ठिकाणी मत द्यावं आणि ह्या राज्याला कायदा आणि सुव्यवस्था आहे याची जाण करून द्यावी, अशा प्रकारे मत व्यक्त करतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद महाराज. प्रभू साहेब. अध्यक्ष महोदय, 292च्या प्रस्तावावरती माझं मत मी या ठिकाणी व्यक्त करण्यास उभा आहे. आज मी साहेब बोलले काय? अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये राज्यात ढासळलेली कायदा सुव्यवस्था, अंमली पदार्थ, गुटखा व्यापार, जुगार, मटका, त्याचबरोबर शक्ती कायद्याची रखडलेली अंमलबजावणी आणि जनतेमध्ये असलेला असंतोष, त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील उद्योग जे महाराष्ट्राबाहेर जात आहेत त्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी केला आहे. अध्यक्ष महोदय, माझ्यापूर्वी अनेक वक्त्यांनी ज्या गोष्टी या ठिकाणी सांगितल्या त्या उल्लेख न करता मी या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था या विषयावरती बोलत असताना मुंबई शहरामध्ये विचार केला तर दादा, मुंबई शहरामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात भुरट्या चोऱ्या आणि ड्रग्सची तस्करी या 2 गोष्टीमुळे मुंबईकर जनता ही मोठ्या प्रमाणात हवालदिल आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर मागील 2, 3, 4 महिन्याच्या काळामध्ये मुंबई शहरातल्या विविध भागामध्ये ज्या पद्धतीच्या चोऱ्या त्या मोठ्या प्रमाणात होऊ लागलेल्या आहेत, याच्यावरती आळा घालण्यासाठी पोलीस यंत्रणा म्हणून एक वेगळं अशा पद्धतीचं नियोजन येणाऱ्या काळामध्ये करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, याच सभागृहामध्ये ड्रग्स पेडलर आणि त्यांच्या संगमताने होत असलेला व्यापार याच्यावरती कारवाई करावी म्हणून आपण लक्षवेधी आणली. माझ्या
मतदारसंघांतर्गत मुंबईतील दिंडोशी कुरारगाव या भागामध्ये ज्या पद्धतीची विक्री या ठिकाणी होते त्या ठिकाणी तिथल्या स्थानिक पोलीस ठाण्याने या ठिकाणी कारवाई करावी अशी मागणी लक्षवेधीच्या निमित्ताने केली. आज अध्यक्ष महोदय 6 महिने झाले अद्यापपर्यंत यावरती पोलीस यंत्रणेमार्फत जी योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे होती याचा छडा लावून मुळात अशा पद्धतीने ड्रग्ज विकणारे नेमके आहेत कोण याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे होती ही अद्यापपर्यंत झाली नाही. आणि यामध्ये शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, तरुण पिढी आणि नागरिक मोठ्या प्रमाणात व्यसनाधीन होत आहेत. आणि अध्यक्ष महोदय येणाऱ्या काळामध्ये समाजाला लागलेली एक फार मोठी कीड आहे आणि त्याच्यामुळे एक पिढीच्या पिढी या ठिकाणी उद्ध्वस्त होते. माननीय मंत्री महोदय किंवा मुख्यमंत्री महोदय या अंतिम आठवड्या प्रस्तावावरती जेव्हा उत्तर देतील त्यावेळेला या ड्रग्सच्या संबंधी आज मी कुरार विलेजचा उल्लेख केला, ज्या ज्या ठिकाणी झोपडपट्ट्या आहेत त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीच्या ड्रग्सची विक्री ही होत आहे. त्याच्यावरती उपाययोजना म्हणून प्रशासन म्हणून पोलीस यंत्रणा नेमकं काय करणार आहे, कारण या सभागृहामध्ये आम्ही चर्चा करतो, माननीय मुख्यमंत्री गृहमंत्री उत्तर देतात, उपाययोजना सुचवतात, परंतु खाली जाऊन पोलिसांमार्फत जी कारवाई व्हायला पाहिजे ती होत नाही, हे दुर्दैव आहे. अध्यक्ष महोदय, याच महाराष्ट्रामध्ये पोलीस अधिकारी करतोय दारूची तस्करी अशा पद्धतीचे एक आशयाचं अलीकडे वृत्तपत्रामध्ये बातमी आली आणि मग अध्यक्ष महोदय त्याची माहिती घेण्याचा मी प्रयत्न केला. महाराष्ट्रात दमन आणि बनावटी दारूची आयात करणाऱ्या अनेक टोळ्या त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये ज्या भागामध्ये दारूबंदी आहे त्या ठिकाणी दारूची तस्करी करणाऱ्या टोळ्या या गुजरात पोलिसांनी त्या ठिकाणी पकडल्या आणि त्याचा पर्दाफाश केला. अध्यक्ष महोदय, या गुजरात पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये गाडीमधील दारू तलासरी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक श्री धांगडे यांच्या एका सहकारी आणि सुरतमधील अर्जुनभाई नावाच्या व्यक्तीला दारू पुरवठा करत असल्याच्या चौकशीतून निष्पन्न झालं. अध्यक्ष महोदय, ही अतिशय गंभीर बाब आहे. आज तलासरीमध्ये एक पोलीस निरीक्षकाला दारूची विक्री करताना पकडलेलं आहे. अजून या मुंबई शहरामध्ये ज्या मोठ्या पद्धतीने तस्करी होत आहेत, मग ती ड्रग्सची तस्करी आहे आणि दारूची तस्करी असेल, अन्य कोणत्या गोष्टी तस्करी असेल, याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आणि कोणकोणती यंत्रणा आणि कोणकोणत्या रॅकेट याच्यामध्ये सामावलेल्या आहेत याची माहिती या गृह खात्याने तात्काळ त्या ठिकाणी काढून ती पूर्णपणे अशा रॅकेटचा बिमोड करायला पाहिजे, तर आणि तरच या मुंबई शहरामधले आणि महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था सुधारेल. अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टीचा उल्लेख करत असताना महिलांवरती अत्याचारावरती अनेक उदाहरणं या ठिकाणी दिली गेली. अल्पवयीन मुलीवर होणारे त्या ठिकाणी बलात्कार असतील. आज या सभागृहात चर्चा सुरू आहे. काल रात्री विरारमध्ये एका महिलेवरती सामूहिक बलात्कार करण्यात आला. अध्यक्ष महोदय, सरकार कोणाचंही असू दे, सरकार आज या बाजूला आहे, सरकार या बाजूच्या लोकांचं उद्या असू शकेल, परंतु कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी सरकारची आहे. आणि मग अशा अपप्रवृत्ती ज्या कायदा सुव्यवस्था बिघडवतात त्यांच्यावरती कडक कारवाई आणि कायदा याची अंमलबजावणी करणं हे त्या त्या वेळेला तिकडे असणारं प्रशासन आणि सरकारची जबाबदारी असते. आणि म्हणून मला असं वाटतं की महिलांवरती अत्याचार हे थांबवण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी आपण प्रयत्न करतोय, त्या ठिकाणी आपण कायदा आणण्याचा प्रयत्न करतोय. केंद्र सरकारकडे हा कायदा राज्य सरकारने शक्ती कायद्याच्या रूपाने त्या ठिकाणी पाठवला आहे, परंतु आज केंद्र सरकारकडून या कायद्याला मंजुरी न मिळाल्यामुळे त्याची अंमलबजावणी होऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, जेव्हा शक्ती कायदा येईल तेव्हा येईल, परंतु या महाराष्ट्रामध्ये महिलांवरती होणारे अत्याचार, मुलीवरती होणारे अत्याचार याच्यावरती उपाययोजना म्हणून पोलीस यंत्रणा जे काम करते ते आणखी गतिमान पद्धतीने करणं आवश्यक आहे, तर आणि तरच या सगळ्या गोष्टीवरती आपण आळा घालू शकतो. अध्यक्ष महोदय, या अंतिम आठवडा प्रस्तावाच्या निमित्ताने बोलत असताना माननीय मुख्यमंत्री महोदय उत्तर देतील. अध्यक्ष महोदय, अत्यंत छातीवरती दगड ठेवून पुन्हा एकदा या गोष्टीचा उल्लेख मी या सभागृहात करतोय. माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय 14 दिवस झाले 1500 झोपडपट्ट्या जळाल्या, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या जमिनीवर असलेल्या झोपड्या बांधल्या गेल्या. या सगळ्या लोकांना किमान तात्कालिक मदत दादा या सरकारने करायला पाहिजे, म्हणून मी सतत सातत्याने या सभागृहात उभा राहून मागणी केली. आज अधिवेशन संपायची वेळ आली, परंतु या सरकारने एक दमडी देखील या झोपडपट्टी जळालेल्या लोकांना केली नाही. आज त्यांचे संसार उघड्यावरती आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तरी हे सरकार या जोडलेल्या झोपडपट्टी धारकांना आपदग्रस्त म्हणून किंवा तात्कालिक मदत म्हणून मुख्यमंत्री महोदय याच्याबाबतची घोषणा करणार का, असा प्रश्न आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टी करत असताना मुंबई शहरामध्ये पत्रकारांवरती होणारे हल्ले असतील, मुंबई शहरामध्ये राजकीय व्यक्तींवरती होणारे हल्ले असतील, मुंबई शहरामध्ये पोलिसांवरती होणारे हल्ले असतील, या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर कायदा आणि सुव्यवस्था
ही ज्या पद्धतीने तिचा बोजवारा उडतोय ते सगळं आपण दिसतोय. आणि त्यामुळे आरोप सरकारवरती न करता जी यंत्रणा ही सगळं सांभाळते ते गृह विभाग किती सक्षमपणे काम करतोय आणि त्याची अंमलबजावणी होते. त्याने प्रतीक्षा या भागातले नागरिक करतायत आणि म्हणून याबाबतचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी घ्यावा अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. माईक अध्यक्ष महोदय, सन आपल्या अनुमतीने सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र गोसेवा आयोग विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र गोसेवा आयोग विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. बोलणार आहे कोणी? अध्यक्ष महोदय, गेल्या अनेक दिवसाची आपल्या या राज्यामध्ये अशा प्रकारचा गोसेवा आयोग या ठिकाणी स्थापन व्हावा अशा प्रकारची मागणी होती. अध्यक्ष महोदय, यामध्ये विशेष करून गोवंश हत्याबंदी करण्यासंदर्भात आपण जो मध्यंतरी कायदा केला होता त्यामध्ये अधिक त्याची व्याप्ती वाढावी किंबहुना त्याला अधिक पाठबळ मिळावं या दृष्टीने हा आयोग स्थापन करण्यात आला. आणि त्या सुधारित कायद्यातील तरतुदीनुसारच राज्यातील काहीसं वड व बैल यांच्या कत्तलीस प्रतिबंध करण्याच्या संदर्भातला अंतर्भाव या बिलामध्ये अध्यक्ष महोदय करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील गोवंश पशुधनाच्या या संपूर्ण कत्तलीस आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून तसेच दुधासाठी पैदाशी करता किंबहुना अध्यक्ष महोदय संकरित वाण जे आहेत किंवा देशी वाणाच्या त्याचं विकसित करण्यासंदर्भामध्ये योग्य पद्धतीने त्याचं नियमन करावं अशा पद्धतीचा प्रयत्न या आयोगाच्या माध्यमातून करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे. पशुसंवर्धनाशी संबंधित केंद्र राज्याच्या जे अधिनियम आहेत इत्यादी या दोन्ही केंद्र राज्याच्या वेगवेगळ्या नियमांच्या संदर्भामध्ये त्याचं सनियंत्रण करण्याबाबतीमध्ये या आयोगाच्या माध्यमातून मदत होईल. आणि विशेष करून राज्यातील ज्या गोशाळा आहेत या गोशाळेच्या संदर्भामध्ये सुद्धा जी सद्यस्थिती आपण जर पाहिली तर त्याची एवढी अनास्था आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यामध्ये सुद्धा सुधारणा व्हावी, त्याचं बळकटीकरण व्हावं या संदर्भामध्ये विशेष करून त्याचं जर आपण चांगल्या पद्धतीचं नियमन केलं तर मला वाटतं त्या गोशाळेच्या बाबतीमध्ये सुद्धा त्याचं बळकटीकरण होईल. त्याचबरोबर जी भाकड जनावर आहे किंवा गोवंशी हत्याच्या या बंदीमुळे जे काही भाकड जनावरं मोठ्या प्रमाणात येतात त्याच्यावर त्यांचे संगोपन चांगल्या पद्धतीने व्हावं अशा अन्य विशेष करून अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये आपल्याला नाही तो म्हणून देशी गायांच्या विकसित करण्यासंदर्भातच याच्यामध्ये मुख्य आपण फोकस केलेला आहे. मग गिर आहेत, थारपारकर आहेत, साईवाल आहेत, सगळ्याच प्रकारच्या त्याचा अंतर्भाव करता येईल ना. शेवटी स्थानिक नाही त्याची अडचण नाही. आपण केलेली सूचना मी अंतर्भूत करू काय त्याचं काही. मला वाटतं शेवटी आपण देशी गायींच्याच विकसित करण्याचं त्याच्यामध्ये मुख्य लक्ष केंद्रित केलेलं आहे. आणि म्हणून आणि त्याच्यामध्ये या सगळ्या अध्यक्ष महोदय विशेष करून या आयोगातून ज्याला आपण म्हणतो की कायद्याचं स्वरूप आलं की त्याच्यामध्ये अंमलबजावणीमध्ये करण्यामध्ये त्याच्यामध्ये मदत होईल. आणि त्या दृष्टीने मला वाटतं एक अतिशय सीमित अशा प्रकारच्या या मुद्द्यांवर या गोसेवा आयोगाची स्थापन करताना खरं म्हणजे देशभरामध्ये आतापर्यंत 8 राज्यांमध्ये स्थापन झालेलं आहे. आणि त्या 8 राज्यांमध्ये त्याचं जे काम आपण पाहिलं त्यापेक्षाही महाराष्ट्रामध्ये अधिक प्रभावीपणे त्याची अंमलबजावणी व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न या माध्यमातून होईल. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या मध्ये मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, मला वाटतं उत्तर प्रदेश, माझ्याकडे आता यादी होती माझ्याकडे, मी पटनावर ठेवायला तयार आहे. परंतु 8 राज्यांची यादी
त्याच्यामध्ये हे 5-6 राज्य प्रामुख्याने आहेत. राजस्थान आहे, मध्य प्रदेश आहे, गुजरात आहे, उत्तर प्रदेश आहेत. नाही ते सरळ नाही, राज्यातील सर्व प्रकारच्या देशी काही गोवंश समावेश आपण करण्यात मग असाच उल्लेख केला मी त्याच्यामध्ये. आणि जो आपण 7 राज्य म्हणजे महाराष्ट्र धोरण 8, गुजरात, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान ही राज्य आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे अध्यक्ष महोदय या विधेयकास आपण या ठिकाणी संमत करावा अशी प्रकारची विनंती मी सभागृहाला करतो. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र गो सेवा आयोग विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते खंड 27 एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 27 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रस्ताव असा आहे की मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा विधेयक 2023 विधेयक क्रमांक 17 आपण या सभागृहाने संमत करावा अशा प्रकारची विनंती अध्यक्ष महोदय मी विनंती करतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र गो सेवा आयोग विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 17 महाराष्ट्र गो सेवा आयोग विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ सुधारणा विधेयक 2023. महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. यात मी बऱ्याच जणांना अजितदादांसहित एक नोट दिली होती की नेमकं बिलामध्ये काय आहे. प्रामुख्याने आता आगामी काळामध्ये आपल्या देशाची श्रीमंती वाढेल तर ती मोठ्या प्रमाणावर आपले टेक्नोक्रॉट्स जेवढे आपण डेव्हलप करू, कारण जगातल्या जवळजवळ सगळ्या किंवा बहुतांश म्हणू मल्टीनॅशनलचे CEO आता जवळजवळ भारतीय आहेत. आणि आगामी काळामध्ये त्या मल्टीनॅशनलमधले एम्प्लॉई सुद्धा 50% संख्येने भारतीय होऊ शकतात. याचं कारण इतकी मोठी तरुणांची शक्ती ही भारतात जवळ किमान 2056 पर्यंत राहील. आणि ती जर प्रशिक्षित असली आणि ती प्रामाणिक असली आणि ती नम्र असली आणि त्यामुळे शिक्षणामध्ये ह्या 2 गोष्टींचा सुद्धा अंतर्भाव करायला लागेल तर त्याची खूप डिमांड ही विदेशामधल्या सगळ्या मल्टीनॅशनल्स राहील. त्याच्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट, IT आणि पॉलिटेक्निक ह्याचा भाग किंवा याचा सहभाग हा मोठा राहील. याचं कारण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला आर्थिकदृष्ट्या सुद्धा पॉलिटेक्निकचा डिप्लोमा परवडतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंडस्ट्रीला सुद्धा डिग्री होल्डर घेण्यापेक्षा डिप्लोमा होल्डर घेणं परवडतो आर्थिकदृष्ट्या. आणि म्हणून मग त्याचं जे बोर्ड आहे त्या बोर्डाचे कुठलेच नियम नव्हते, आश्चर्य वाटावं असं. या निमित्ताने ह्या विधेयकाच्या निमित्ताने आपण त्याचे सगळे नियम तयार करतो. जसं याची फी कशी ठरावी तर एकूण प्रोफेशनल कॉलेजेसचं फी नियंत्रण नियामक आहे ज्याचा आपण 2015 साली कायदा करून स्टॅट्युटरी बोर्ड फॉर्म केलं की जे स्वायत्त आहे. पण पॉलिटेक्निकची फी ठरवण्याचे अधिकार त्यांना नाहीत. मग ती आपण विनंती करून आतापर्यंत 8 वर्ष करायला लावली. गेल्या वर्षी त्यांनी MSBTला वेगळं फी नियंत्रक नव्हतं, त्यामुळे मेन जे फी नियंत्रक आहे त्याला 8 वर्ष आपण विनंती केली. गेल्या वर्षी त्यांनी आपल्याला नोटीस दिली की तुम्हाला पॉलिटेक्निकचं फी नियंत्रण समिती, फी नियंत्रण कक्षा वेगळ्या करायला लागेल. पासून ते मोठ्या प्रमाणावर
42 गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक मिळून येणारी परीक्षा फी वगैरे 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 मोठा बॅलन्स यांच्याकडे आहे, पण तो खर्च कसा करता याचे नियम नाहीत. त्यामुळे आपल्याला आश्चर्य वाटेल की जवळजवळ 500 कोटीपेक्षा जास्त रक्कम म्हणजे शिल्लक आहेत, पण 42 गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक मधल्या मुलींच्या हॉस्टेलची स्थिती अत्यंत भयंकर आहे, पण ह्यांना माहिती नाही की हे कसं खर्च करता येतील. अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून म्हणजे मी एक चार्टच करून दिला मगाशी दादांना की सध्याच्या तरतुदीमध्ये काय आणि आता नव्याने काय आपण केलेलं आहे. विद्यापीठ कायद्याच्या धर्तीवर मंडळाची उद्दिष्ट नव्याने प्रस्तावित केलेली आहेत. मंडळाचे संचालक यांना सदस्य प्रस्तावित करून मंडळाचे सचिवांना सदस्य सचिव प्रस्तावित केलेला आहे. अत्याधुनिक सुविधा असलेले मॉडेल पॉलिटेक्निक किंवा सेंटर ऑफ एक्सलन्स म्हणून शासकीय तंत्रनिकेतनाला अपग्रेड करणं यासाठी फंड्स आहेत, पण आज खर्चाला परवानगी नाही. तर ह्या कायद्याने त्यांना परवानगी मिळेल. त्याला अशा प्रकारे त्यांच्याकडे जमा झालेले पैसे खर्च कसे करावेत याची कुठलीही नियमावली नव्हती. त्यामुळे ज्ञानापेक्षा आता गव्हर्नमेंट सर्वंट ज्या प्रकारचे घाबरतात, तर त्याच्यामध्ये आता आपल्याला मात्र अत्याधुनिक सुविधा असलेलं मॉडेल पॉलिटेक्निक किंवा सेंटर ऑफ एक्सलन्स म्हणून शासकीय तंत्रनिकेतनाला अपग्रेड करणं याकरता नव्याने तरतुदी प्रस्तावित केलेल्या आहेत. त्याच्यानंतर शुल्क नियामकचं मी सांगितलं. पॉलिटेक्निक एखादं बंद करायचं असेल तर त्याची काही प्रोसिजर नव्हती. पॉलिटेक्निक मध्ये नवीन पॉलिटेक्निकचं जरी AICTE मांडण्यात येत असेल तरी आपल्याकडे अशा बऱ्याच गोष्टी मी दिलेल्या वळसे पाटील साहेब हा चार्ट मी तुमच्याकडे पाठवतो दिला जरा. त्यामुळे असा एक पहिल्यांदाच पॉलिटेक्निक बोर्डाला मॉनिटर करणारा एका अर्थाने संचालन करणारा असा एक कायदा आपण आणलेला आहे. त्यात काही सूचना असतील तर नंतर आपल्याला त्याची नियमावली करताना जोडता पण येतील, कारण आता करतो जात तर त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी याव्यात असा आपलाही प्रयत्न आहे. प्रस्ताव असा एक अध्यक्ष महोदय, हे जे आता विधेयक माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्र्यांनी माननीय चंद्रकांत दादांनी या ठिकाणी मांडलं आणि हे विधेयक मांडत असताना आपण साधारणतः त्याच्यामध्ये काय आपल्याला अभिप्रेत आहे याच्या संदर्भात सुद्धा आपण एक थोडक्यामध्ये त्याचं विवेचन केलेलं आहे. आता माझ्या डोक्यामध्ये दोन शंका आहेत. एक तर फी निश्चितीच्या बाबतीत इंजिनिअरिंग कॉलेज, मॅनेजमेंट, पॉलिटेक्निक्स आणि तशा ज्या बाकीच्या संस्था आहेत, प्रोफेशनल कॉलेजेस, यांची सगळ्याची फी निश्चित करण्यासाठी फी रेग्युलेशन समिती आपण त्या ठिकाणी केलेली आहे. तर त्यात घेत नाही. तर माझं त्याच्यातली माझी त्याच्यातली सूचना अशी आहे की फक्त पॉलिटेक्निकसाठी एक वेगळं मंडळ करण्याच्या ऐवजी आपण फी रेग्युलेशनचं काम सुद्धा आता ते लोकांना जे लोक ते पदाधिकारी म्हणून बसलेले आहेत, नाही अजिबात ओव्हरबर्डन नाही, ते जे लोक बसलेले आहेत त्यांना आता त्याचा सगळा अनुभव पूर्णपणाने आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मंडळ तयार करणार, मग त्याच्यामध्ये अपॉइंटमेंट्स करणार, त्यांना अनुभव मिळणार आणि मग दरम्यानच्या काळामध्ये या पॉलिटेक्निकचे हाल त्याच्यामध्ये होतील. आणि दुसरी बाब माझ्या मनामध्ये अशी आहे की आपण ज्यावेळेला पॉलिटेक्निक्सला परवानगी दिली त्यावेळेला पॉलिटेक्निकचं सगळं नियंत्रण हे डायरेक्टर टेक्निकल एज्युकेशनकडे देण्याच्या ऐवजी MSBTकडे आपण त्याचं सगळं नियंत्रण दिलेलं आहे. आणि आजपर्यंत परीक्षा घेण्यापासून तर सगळ्या गोष्टी करण्यापर्यंत MSBTच्या माध्यमातून हे केलं जातं. आता जर ही वेगळी व्यवस्था आपण याच्यामध्ये जर केली अजूनही याच्यामध्ये जरा क्लॅरिटी यायला पाहिजे दादा. नाही, एवढे दोनच मुद्दे होते माझे, तर त्याच्यात अधिक क्लॅरिटी आली तर जरा बरं होईल.
नव्याने आपण बोर्ड करत नाही आहोत. जे काही पॉलिटेक्निकचं बोर्ड आहे त्या बोर्डामध्ये अशा प्रकारचा कुठलाही कायदा आणि कायद्याच्या आधारे गाईडलाईन्स नव्हत्या. गाईडलाईन्स कुठल्या कुठल्या ते मी तुमची यादी सांगितली. कुठला MSBTच्या कायद्यामध्ये खूप संदिग्धता, असं म्हणायला लागत नाही की MSBTच्या कायद्याला स्ट्रेंथन करण्यासाठी हा कायदा आहे, स्पष्टता आणण्यासाठी कायदा आहे. जो तुम्ही मुद्दा FRAचा काढलात तर त्या FRA मध्ये FRAचा जो कायदा आपण 15ला केला त्याच्यामध्येच हे गृहीत होतं की पॉलिटेक्निकची FRAची कमिटी वेगळी व्हावी, पण ती आपण केली नाही. आपण दरवर्षी FRAला विनंती करत राहिलो. गेल्या वर्षी विनंती करताना कोविडमुळे आपल्याला आता हे करता येणार नाही अशी विनंती करताना त्यांनी दिस विल बी द लास्ट इयर असं म्हटलं. त्यामुळे आता आपल्याला एप्रिल, मे, जून 3 महिने आहेत. एक कमिटी फॉर्म करायची आहे. एखाद्या वेळेस तुम्ही म्हणता तसं त्या FRAचं काही जण मार्गदर्शक म्हणून यात घेता येतील, पण कायद्याप्रमाणे आता अजून एकही वर्ष ती FRA याची फी करणार नाही. त्यामुळे आपल्याला वेगळे FRA करायला लागेल आणि वेगळं बोर्ड आपण करतच नाही आहोत. आहे त्या बोर्डाला स्ट्रेंथन करू. मांडू हो आम्ही मांडलं ना. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 5 महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ सुधारणा विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 26, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 26, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. महोदय, सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ सुधारणा विधेयक 2023 मी आपल्या अनुमतीने संमत करावे अशी विनंती करतो. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 15 महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. 7 नंबरवर कार्यक्रम पत्रिकेमध्ये जो ठराव आहे, प्रस्ताव वनमंत्र्यांचा, तो राहिला होता. तो अगदी एका मिनिटात मांडा. राज्यात 33 कोटी वृक्ष लागवडीसाठी राबवण्यात आलेल्या विशेष मोहिमेबाबत या विषयावरील गठीत करण्यात आलेल्या तदर्थ समितीचा अहवाल सभागृहात सादर करण्याची मुदत 6 महिन्यांपर्यंत वाढवून देण्यात यावी. राज्यात 33 कोटी प्रस्ताव असा आहे की राज्यात 33 कोटी वृक्ष लागवडीसाठी राबवण्यात आलेल्या विशेष मोहिमेबाबत या विषयावरील गठीत करण्यात आलेल्या तदर्थ समितीचा अहवाल सभागृहात सादर करण्याची मुदत 6 महिन्यापर्यंत वाढवून देण्यात यावी. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. रईस शेख. अध्यक्ष महोदय, आपने मुझे नियम 292 के अंतर्गत प्रस्ताव पे बोलने का मौका दिया. अध्यक्ष महोदय, मुझे खुशी है कि एक मत से आज सभी आमदार ड्रग्स के बारे में बात कर रहे हैं, गैम्बलिंग के बारे में बात कर रहे हैं, गुटखा के बारे में बात कर रहे हैं. अध्यक्ष महोदय, पिछले 2 साल से मैं लक्षवेदी के माध्यम से या अलग अलग माध्यम से यह मुद्दा लेने की कोशिश कर रहा हूं. अध्यक्ष महोदय, मैंने पिछली बार भी कहा था कि भिवंडी शहर जो है वो गुजरात से करीब है, वहां से हैवी व्हीकल्स आती है, तो एक तरह की फेक दवाओं की तस्करी वहां पर चल रही है. पिछले महीने शांतिनगर पुलिस स्टेशन ने कफ सिरप का एक बड़ा साटा वहां पे पकड़ा, और ये जो ड्रग सिरप है इसमें ना कोई बैच नंबर था, ना कोई कंपनी का नंबर था. और अध्यक्ष महोदय, ये दिखाता है कि किस तरह से जो है ये फेक दवाएं आ रही.
अध्यक्ष महोदय, आज गांजे के बारे में बात हुई, कोकेन के बारे में बात हुई, लेकिन हमारा जो शहर है वो गरीब लोगों का शहर है और यहाँ पे जिस तरह का सेवन होता है, जिस तरह के ड्रग्स लिए जाते हैं वो ज्यादातर फार्मास्यूटिकल के होते हैं। ये आइडेक्स को ब्रेड में लगा के खाते हैं या फिर जो है कफ सिरप्स लेते हैं। अध्यक्ष महोदय, मैंने पिछली बार सुझाव रखा था कि सम्माननीय उप मुख्यमंत्री जी से कि आप एक टास्क फोर्स बनाइए पुलिस और एफडीए की, क्योंकि अगर आप फार्मास्यूटिकल पकड़ते भी है, कफ सिरप पकड़ते भी है, तो उसके बाद एफडीए के अधिकारी नहीं आते और केस नहीं करते। अध्यक्ष महोदय, इस पे ध्यान देने की जरूरत है। अध्यक्ष महोदय, गुटखा एक बड़े तरीके से जो है इसकी तस्करी चल रही है, इसकी जो है गुजरात से जो है माल यहाँ पे आ रहा है। अध्यक्ष महोदय, अगर आप देखेंगे मुंबई शहर में जितने आरए के स्टॉल है वो आप बीएमसी के अधिकारी उसको स्कूल के बाद ही बाहर ही शिफ्ट कराते हैं और इन स्कूल के बाहर जो आरए के स्टॉल है यहाँ पर आप धड़ल्ले से गुटखा मिलता है। अध्यक्ष महोदय, क्या आज उप मुख्यमंत्री जो है बीएमसी को ऐसा निर्देश देंगे कि जितने भी आरए के स्टॉल है वहां पर कहीं भी गुटखा नहीं मिलना चाहिए, जो परमिटेड एक्टिविटी है वही वहां पर होना चाहिए। अध्यक्ष महोदय, आज इस प्रस्ताव में पॉस्को के ताल्लुक से बात हुई। हम बार बार बात करते हैं कि महिलाओं की सुरक्षा होना चाहिए, शक्ति बिल का क्या हाल है आप देख रहे हैं अध्यक्ष महोदय, लेकिन इतना सख्त कायदा होने के बाद भी पॉस्को के केसेस कंट्रोल नहीं होते, क्योंकि हम चाहे ड्रग्स हो चाहे पॉस्को के केस हो, हम प्रिवेंशन पे कोई काम नहीं करते। मैंने ये सुझाव दिया था कि दारूबंदी की एक बहुत बड़ी कैंपेन सरकार चलाती थी और चलाती भी है, लेकिन अवेयरनेस पे, प्रिवेंशन पे या पुलिस के जैसे कार्यक्रम है, पुलिस नीति जैसे कार्यक्रम, उन पे हम काम नहीं करते। इसकी वजह से इस तरह के जो है चीजें बढ़ते जा रही है। अध्यक्ष महोदय, आज मेरा हाफ एन आवर डिस्कशन था सिर्फ ऑनलाइन गेमिंग पे। ऑनलाइन गेमिंग इतना बड़ा प्रॉब्लम हो गया है कि आप हमारी अगली नस्लों को बर्बाद कर रहे हैं, लेकिन इतने सारे आमदार बोलने के बाद भी सरकार की तरफ से ऑनलाइन गेमिंग के ऊपर कोई चर्चा नहीं हो रही। मुझे उम्मीद है कि उत्तर के अंदर ऑनलाइन गेमिंग के ऊपर, चाहे वो जंगली रमी हो, चाहे जितने भी तरह के गेम्स हो, आप यूट्यूब खोलिए वैसे ही आपको सबसे पहले ऑनलाइन गेमिंग का आपको ऐड दिखेगा और क्या कहेंगे कि मैंने 1 करोड़ रुपया कमाया, अभी आप भी इस गेम को खेलिए। अध्यक्ष महोदय, इस पे अंकुश लगना चाहिए। अध्यक्ष महोदय, इसमें विस्तारित जो है करप्शन पे बात की गई और सम्मान्य दादा ने और जितेंद्र अवार्ड जी ने मुमरा के एक असिस्टेंट कमिश्नर के बारे में बात की और मुझे बड़ा शौक लगा कि एक असिस्टेंट कमिश्नर, एसएससी पास असिस्टेंट कमिश्नर जो है इतने बड़े पद पे वहां पर असिस्टेंट कमिश्नर के पद पे बैठ गया। तो मैंने थोड़ी जानकारी भिवंडी की भी ली और आप अगर देखेंगे मैंने जानकारी ली तो मेरे भिवंडी शहर में जितने असिस्टेंट कमिश्नर है उनका एजुकेशन क्वालिफिकेशन तो बहुत ही कम है, लिपिक वहां पे काम कर रहे हैं और एक रैकेट भिवंडी में ये असिस्टेंट कमिश्नर चला रहे। कोई भी एक बिल्डिंग को लेते हैं, वो बिल्डिंग के अंदर रहने वाले टेनेंट है, क्योंकि हमारे यहाँ पे भिवंडी में रहने वाले टेनेंट रेंट एक्ट के अंदर प्रोटेक्टेड नहीं है, जैसे माड़ा का प्रोटेक्शन उनको नहीं है। तो क्या करते हैं, बिल्डिंग मालिक के साथ मिलते हैं, असिस्टेंट कमिश्नर को पकड़ते हैं और उसको धोखाधड़ी की नोटिस दे देते हैं। एक बार धोखाधड़ी की नोटिस हुई, उसको चिपका दिया, पानी काट देते, बिजली काट देते और बिल्डिंग को गिरा देते और वो जो गरीब टेनेंट्स है वो रास्ते पे आ जाते। अध्यक्ष महोदय, मैं आज आपके माध्यम से चाहूंगा कि भिवंडी के अंदर ये जो करप्शन चल रहा है इसके बारे में सूचना सरकार भिवंडी कमिश्नर को दे कि ये रैकेट वहां पर बंद हो। अध्यक्ष महोदय, इन मुद्दों पे आपने मुझे बोलने दिया, धन्यवाद। वर्षाताई। महोदय, मी आपले खूप आभारी आहे की आपण मला अंतिम आठवड्याच्या प्रस्तावावरती बोलण्याची संधी दिली। खरं तर आपण अध्यक्ष महोदय बघितलं असेल की मुंबई असेल किंवा इतर भागातले सर्व सन्माननीय सदस्य असतील, या सगळ्या सदस्यांनी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो उपस्थित केला, जे आपल्या राष्ट्राची संपत्ती आहे की आपल्या देशाचं भविष्य असलेल्या युवांना ज्या तऱ्हेने एक विष पाजण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न हा अंमली पदार्थांच्या माध्यमातून होत आहे। अध्यक्ष महोदय, मला सर्वप्रथम त्याच्याबद्दल बोलायचं आहे, कारण काही मतदारसंघ असतात किंवा काही एरिया असतात त्यांना आम्ही म्हणतो की बाबा ते खूप ज्वलंत असतात, कारण माझी होम मिनिस्टर आहेत, समोर होम मिनिस्टर नाही आहेत, पण त्यांना माहिती की काही एरिया फार ज्वलंत एरिया असतात आणि त्या ठिकाणी खूप लक्ष ठेवण्याची आवश्यकता असते। परंतु आता अशी परिस्थिती झाली आहे की गांजा आणि हे बाकीचे मिळणारे एमडेक्स असेल किंवा इतर पदार्थ असतील
हे इतक्या सोप्या पद्धतीने मिळतात अध्यक्ष महोदय की आज तरुण पिढीला हे पदार्थ एकदम म्हणजे तुम्ही आता बघाल ना अध्यक्ष महोदय आमच्याकडे एका ऑटोमध्ये 5 किलो घेऊन एक महिला चालली होती त्या ठिकाणी आणि ज्यावेळी तिच्याकडे तो माल सापडला म्हणजे विचार करा अध्यक्ष महोदय 5 किलोचा एकटी महिला माल घेऊन जाते अशा तऱ्हेने जर व्हायला लागलं तर अध्यक्ष महोदय कुठेतरी आता या प्रश्नावरती मोठ्या प्रमाणामध्ये विचार करण्याची गरज झालेली आहे अध्यक्ष महोदय असा कुठला नाका नसेल असला कुठला ग्राउंड नसेल परवा उद्यानाची चर्चा चाललेली आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आपण त्याच्यासाठी प्लॅन बनवू सिक्युरिटी बनवू आज तुम्ही जर रात्री उद्यानामध्ये गेला सन्माननीय अध्यक्ष महोदय तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महिला तिथे फिरू शकत नाहीत तिथे बाकीची लोक फिरू शकत नाहीत लोक त्या उद्यानामध्ये किंवा अशा जागांमध्ये पूर्वी अध्यक्ष महोदय असं होतं ना की आम्ही म्हणायचो उच्चभू वर्ग असेल किंवा एकदम खालचा वर्ग असेल याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये हे ठिकाणचे व्यसन होतं पण सन्माननीय अध्यक्ष महोदय मला दुर्दैवाने आता सांगावं लागेल हळूहळू हे जे व्यसन आहे ते आता मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीयामध्ये सुद्धा यायला लागलेलं आहे आपल्या कुटुंबापर्यंत सन्माननीय अध्यक्ष महोदय यायला लागलेले आहेत आणि म्हणून याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये नार्कोटिक डिपार्टमेंटने त्या ठिकाणी कारवाई करण्याची सन्माननीय अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी विनंती करते पोलिसांच्या बाबतीत सांगायचं झालं तर आता असं झालेलं की बरोबर कोणीतरी सांगितलं की लोकप्रतिनिधीला माहिती असतं परंतु पोलिसांना माहिती नसतं त्याची माहिती पोलिसांनी घेण्याची सन्माननीय अध्यक्ष महोदय खूप मोठ्या प्रमाणामध्ये जरुरी आहे आज आमच्या मतदारसंघामध्ये आई रडत येतात आणि आई सांगते की मला मारलं जातं त्याला मारलं जातं कशासाठी अध्यक्ष महोदय की चरस द्यायला पैसे दे म्हणून मारलं जातं अध्यक्ष महोदय तुम्हाला मी सांगू इच्छिते त्या ठिकाणी चोऱ्या केल्या जातात माझ्या मतदारसंघामध्ये 1 नाही 2 त्या ठिकाणी मर्डर झाले आमच्याकडे सन्माननीय अध्यक्ष महोदय मला या ठिकाणी सांगायला पाहिजे की कुठेतरी सरकारने आता या ठिकाणी लक्ष देण्याची आवश्यकता आहे कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न हे खूप ऐरणीवरती आले आणि त्या बाबतीमध्ये आतापासून जर शासनाने त्या ठिकाणी जे आहे ती ऍक्शन घेतली तर सन्माननीय अध्यक्ष महोदय याला आपण कंट्रोल करू शकू नाहीतर येणारी पुढची पिढी आपल्या कोणाला माफ करणार नाही हे आपल्याला नम्रपणे सन्माननीय अध्यक्ष महोदय सांगू इच्छिते कुठेतरी आता मला असं वाटायला लागलंय की आता त्यांचे लक्ष कुठेतरी पोलिसांचं वेगळ्या ठिकाणी आहे का ते वेगळ्या ठिकाणी लक्ष देण्याचं काम करतात मित्र अध्यक्ष महोदय बघितले एका मिटिंगला गेले विचारलं तिथल्या स्थानिकांना अधिकाऱ्यांना बाकीच्यांना तुम्हाला पोलिसांनी तुम्ही बोलवलं का पोलिसांना नाही म्हणाले तर अचानक एक पोलिस सांगतात की तुम्हाला आम्ही इकडे शिफ्ट करू तिकडे शिफ्ट करू अध्यक्ष महोदय मला आपल्या माध्यमातून या सभागृहाच्या माध्यमातून एक गोष्ट सांगायची आहे की आम्ही पोलिसांकडे खूप आदराने बघतो पोलिसांबद्दल खूप आत्मीयता ठेवतो कारण मलाही माहिती आहे आम्हाला सण असतात आम्हाला सुट्टी असते आम्ही बाहेर जाऊ शकतो ते दिवस रात्र काम करतात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये संरक्षण देण्याचं काम करतात एक महिला लोकप्रतिनिधी असते एक महिला म्हणून आम्ही नेहमी त्यांचा सन्मान करतो परंतु या ठिकाणी मला सांगायचंय की येणाऱ्या काळामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देण्याची आवश्यकता आणि जे ज्वलंत मी एरिया सांगते कारण अशा ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की काही एरिया जे आहे ते मुंबई असेल किंवा इतर ठिकाण ठाणा असेल त्या ठिकाणाच्या ठिकाणी सक्षम अधिकारी आणि त्या ठिकाणी सक्षमपणे जे आहे ते कायदा सुव्यवस्था राबवली गेली पाहिजे असं सन्माननीय अध्यक्ष महोदय मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छिते खरं तर OTT प्लॅटफॉर्म बद्दल खरं तर मी मागे सायबर क्राईमच्या बद्दल चर्चा केली की ज्यावेळी माननीय उपमुख्यमंत्री महोदय होते त्याच तऱ्हेने मला आज OTT प्लॅटफॉर्मच्या बद्दल पण सन्माननीय अध्यक्ष महोदय चर्चा करायची आहे आपल्याकडे सिनेमेला सेन्सर बोर्ड असतात सिनेमामध्ये बघितलं जातं की काय चांगलं आहे काय बरोबर आहे काय चुकीचं आहे काय तऱ्हेने दाखवलं गेलं पाहिजे त्याच्यावरती कात्री लागते एका सर्टिफिकेट U मिळतं एकाला सर्टिफिकेट A मिळतं एकाला UA मिळतं परंतु अध्यक्ष महोदय कोणत्या वर्गाने कुठला चित्रपट बघितला पाहिजे हे बघायसाठी एक सेन्सर बोर्ड आहे अध्यक्ष महोदय परंतु आता दुर्दैवाने काय झाले अध्यक्ष महोदय OTT प्लॅटफॉर्म आलाय आपण घरामध्ये सगळे चॅनल त्या ठिकाणी आपल्या घरामध्ये ठेवतो आपल्या सन्माननीय आमच्या विरोधी पक्ष नेत्यांनी रम्मीचा उल्लेख केला ते तर आहेच पण त्याच्या व्यतिरिक्त सन्माननीय अध्यक्ष महोदय लहान मुलं काय काय बघतात हे सांगायची आवश्यकता नाही आणि म्हणून कुठेतरी या प्लॅटफॉर्मवर सुद्धा सरकारचा निकष असला पाहिजे नियम असले पाहिजेत कंट्रोल असला पाहिजे नियंत्रण असलं पाहिजे असं सन्मान्य महोदय मला या ठिकाणी नम्रपणे नमूद करायचंय मला माहिती आहे अध्यक्ष महोदय ज्यावेळी मी सायबर क्राईमच्या बाबतीत बोलले होते तेव्हा माननीय उपमुख्यमंत्री मला बोलले होते की या संदर्भामधला IT चा जो कायदा आहे तो केंद्राचा आहे आता OTT प्लॅटफॉर्मचं पण सांगितलं जाईल की ते सुद्धा केंद्राचा कायदा आहे परंतु मला एक सांगायचं या ठिकाणी जरी केंद्राचे कायदे असले तरी सुद्धा राज्य शासनाची त्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कंट्रोल असला पाहिजे आणि राज्य शासनाने आपली भूमिका त्या ठिकाणी केंद्राला कळवली पाहिजे आणि तरुण पिढीसाठी आपण हे निर्णय घेणं हे खूप आवश्यक आहे हे या ठिकाणी मला सांगायचंय कारण आज नेटफ्लिक्स असेल प्राईम असेल खूप सारे चॅनल त्या ठिकाणी आलेले आहेत आणि दुर्दैवाने या संदर्भामध्ये आपण कुठेतरी बोलण्याची आणि विचार करण्याची गरज झालेली की आपण नव्या पिढीसमोर सन्मान्य अध्यक्ष महोदय काय देतोय खरं तर आमच्या शक्ती कायद्याबद्दल खूप चर्चा झाली सन्मान्य अध्यक्ष महोदय मला सांगायचंय की या ठिकाणी देशभरामध्ये मागील 6 वर्षामध्ये जवळपास 60 लाख केसेस झाल्या त्याच्यामधल्या 42 लाख केसेस ह्या फक्त महिलांच्या बाबतीमधल्या होत्या आणि त्याच्यामध्ये सुद्धा मला सांगायचं अध्यक्ष महोदय जवळपास 25% त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय वाढ झालेली आहे
एससीच्या बाबतीमध्ये म्हणजे आपल्या सांगते अनुसूचित जातीच्या बाबतीमध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय 13% अॅट्रॉसिटीमध्ये वाढ झालेली आहे. अनुसूचित जमातीच्या बाबतीमध्ये म्हणजे एसटीच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय 31% वाढ झालेली आहे अध्यक्ष महोदय. आणि मला या ठिकाणी सांगायला पाहिजे की मोठ्या प्रमाणामध्ये महिला असतील, अनुसूचित जातीचे असतील किंवा अनुसूचित जमातीचे लोक असतील, या ठिकाणी अॅट्रॉसिटीचे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी केसेस वाढत आहेत. त्यामुळे या संदर्भात सुद्धा सन्माननीय अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणामध्ये ऍक्शन घेण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या आकडेवारीनुसार सन्माननीय अध्यक्ष महोदय, देशामधल्या महिलांवरील गुन्ह्यामध्ये महाराष्ट्राचा पहिल्या 3 क्रमांकावर नंबर लागतो. पहिल्या क्रमांकाचा नंबर जो लागतो सन्माननीय अध्यक्ष महोदय तो आहे उत्तर प्रदेशचा. उत्तर प्रदेशमध्ये जवळपास आपण बघितलं तर 4 लाख एकूण जर गुन्हे बघितले तर एकूण गुन्हे आहेत 4,28,278. त्याच्यापैकी उत्तर प्रदेशमध्ये 56,083 गुन्हे आहेत. सेकंड नंबरला म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर राजस्थान आहे, ज्यांचे 40,738 गुन्हे आहेत. आणि तिसऱ्या क्रमांकावर अध्यक्ष महोदय आपला महाराष्ट्र आहे, जो आहे 39,526 गुन्हे. ही आकडेवारी सन्माननीय अध्यक्ष महोदय ही नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोची. अध्यक्ष महोदय, मी महिलांच्या बाबतीत 5 मिनिटं बोलणार आहे आणि मी जे आहे तो ऑथेंटिक डेटावर बोलणार आहे, बाकी मी काही विषय बोलणार नाही. तर समजा नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो सांगतो की उत्तर प्रदेश आणि राजस्थान नंतर तिसऱ्या नंबरला महाराष्ट्र असेल, तर ही सन्माननीय अध्यक्ष महोदय ही गौरवाची गोष्ट नाही, हे मी आपल्याला सांगते. महिलांच्या अपहरणाच्या घटनेमध्ये महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर महिलांच्या शालीनतेचा अपमान करण्यासंदर्भामध्ये महाराष्ट्र पुन्हा दुसऱ्या क्रमांकावर सन्माननीय अध्यक्ष महोदय. महिलांच्या आत्महत्येच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र हा पहिल्या क्रमांकावर आहे, ज्याचा पोस्कोचा उल्लेख केला. पोस्कोच्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. मी सन्माननीय अध्यक्ष महोदय सांगू इच्छिते, डोमेस्टिक व्हायलन्स असेल किंवा ऑफिसच्या ठिकाणी होणारा व्हायलन्स असेल, यामध्ये सुद्धा केसेस ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये रेकॉर्ड केल्या जात नाही. नाहीतर त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र 3 मध्ये पहिला येईल की काय अशी भीती आम्हाला त्या ठिकाणी व्यक्त करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे खूप सारी उदाहरणं आहेत की ज्याच्याबद्दल मी बोलू शकते. जसं कालच एक ठाण्यामध्ये गर्भवती महिलेला ट्रेनमध्ये हल्ला झाला. महिलांची तस्करी करण्यावरून एका व्यक्तीला अटक झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची तस्करी त्या ठिकाणी होते. अध्यक्ष महोदय, मला सांगायला पाहिजे की मोठ्या प्रमाणामध्ये सन्माननीय मंत्री आमचे लोढा साहेब यांनी स्वतः कबूल केलं या सभागृहामध्ये की 15,000 पेक्षा जास्त किशोरवयीन मुली, आदिवासी मुली आहेत ज्या गर्भवती असल्याचे आढळले आहे. आता अध्यक्ष महोदय, जर ह्या मुली अल्पवयीन आहेत आणि त्या आदिवासी समाजाच्या आहेत, तर त्यांचं लग्न लवकर झालं असेल. त्यामुळे अशा महिलांच्या संदर्भामध्ये, मुलींच्या संदर्भामध्ये आपण काय येणाऱ्या काळामध्ये ऍक्शन घेणार आहोत अध्यक्ष महोदय, हे सुद्धा त्या ठिकाणी सांगायला पाहिजे. आपण विविध कायदे करतो, विविध योजना त्या ठिकाणी निर्माण करतो, परंतु दुर्दैवाने कायद्यामधल्या पळवाटा, कायद्यामधला किचकटपणा हा लोक वापरून त्या ठिकाणी सुटण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून आमची अपेक्षा होती की एवढ्या मेहनतीने सर्व पक्षांनी मिळून एक शक्ती कायदा केला होता, तो त्या ठिकाणी लवकरात लवकर मंजूर व्हावा, जेणेकरून कायद्याचं सक्षमीकरण, त्याचबरोबर यंत्रणांचं सक्षमीकरण आणि त्याची कडक अंमलबजावणी हीच या महिलांना न्याय देऊ शकते. म्हणून अध्यक्ष महोदय, आम्ही या ठिकाणी आपल्याला त्या संदर्भामध्ये सांगतो. मी मागे सुद्धा प्रश्न मांडला आणि आता सुद्धा मांडते अध्यक्ष महोदय. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या जे विद्यार्थी आहेत, जे इन्स्टिट्यूशनल डेटच्या बाबतीमध्ये मी सातत्याने बोलते, त्याचा जो सर्वे आला सन्माननीय अध्यक्ष महोदय IITचा, त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मुलांनी त्या संदर्भामध्ये आवाज उचललेला आहे. आणि म्हणून माझी या ठिकाणी विनंती राहणार आहे की या सगळ्या प्रश्नावरती माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी कायदा कसा कडक करता येईल आणि शासन कसं करता येईल, जास्तीत जास्त लवकरात लवकर निर्णय कसा घेता येईल यासाठी प्रयत्न करावे, असं मी आपल्या माध्यमातून विनंती करते आणि आपल्या मनापासून धन्यवाद. अध्यक्ष महोदय, काय करायचं साहेब बोल. हा, पासून ते आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की कंदमाळ नगर विक्रोळ येथील CRZ च्या 50 ज्या बिल्डिंग आहेत त्या कांदळवनामुळे त्या SR आपल्या तुम्हाला माहिती आहे CR झोन म्हणजे बफर झोन असल्यामुळे त्यांचा विकास होत नाही. त्या म्हाडाच्या बिल्डिंग आहेत, त्यांचा पुनर्विकास होणं खूप आवश्यक आहे आणि त्यामुळे त्याला शिथिलता देण्यात यावी किंवा पर्यायी त्याची काय व्यवस्थापन करण्यात यावी अशी त्यांची विनंती करणारं निवेदन आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला पाठवते, त्याच्यावर उचित कारवाई करावी. धन्यवाद. केळकर साहेब. अध्यक्ष महोदय, 292च्या प्रस्तावावर बोलण्यासाठी आणि त्याला विरोध करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावावर अनेक सदस्यांनी आपले विचार मांडले. अध्यक्ष महोदय, आणि हुकुमशाही या विषयामध्ये देखील ज्याला म्हणता येईल की पोटतिडकीने त्यांनी सरकारबद्दल मांडणी केली. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे ज्यांनी या देशामध्ये 75 साली आणीबाणी आणली
ज्यांनी या देशामध्ये लाखो लोकांना की जे कुठल्याही प्रकारचं काही कृत्य केलेलं नव्हतं अशा निष्पाप लोकांना ज्यांनी तुरुंगात डांबलं, त्यांचे संसार धुळीला मिळवले, अशी मंडळी जी आहेत ती आता समोरची मंडळी छाती बडवून सांगतायत की आता हुकुमशाही चालू आहे, लोकशाही धोक्यामध्ये आलेली आहे. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने 2014 साली ज्यावेळेला आदरणीय नरेंद्र मोदीजींनी संसदेमध्ये प्रवेश करताना पायरीला डोकं लावून सांगितलं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना हीच माझी गीता आहे, आणि त्या गीतेला अनुसरून त्यांनी ज्या पद्धतीने सबका साथ सबका विकास सबका प्रयास या भूमिकेतून 130 कोटी जनतेची सेवा जी आहे ती त्या 2014 ते आतापासून सुरू केली. आणि त्या अशा सरकारला की जे खऱ्या अर्थाने रयतेचं सरकार आहे, मग ते केंद्रातलं असो इथलं असो, अशा सरकारला हुकुमशाहीच्या पद्धतीने वाटचाल करणारं सरकार आहे असं म्हणणं खरं म्हणजे हे एक स्क्रिप्ट आहे. हे ठरवून म्हटलं जातं की आम्ही धोक्यात आहोत, या ठिकाणी हुकुमशाही आहे, बळजबरी आहे, आणि त्याच्यामुळे हे एक स्क्रिप्ट आहे. ते महाराष्ट्रातली आणि देशातली जनता जी आहे ती मान्य करण्या. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी एक 4-5 मुद्देच या ठिकाणी आपल्या निदर्शनास आणणार आहे की महाराष्ट्र जो आहे तो ड्रग मुक्त करण्याची गरज आहे, हुक्का पार्लर मुक्त करण्याची गरज आहे. ठाण्यामध्ये आम्ही अशा प्रकारची चळवळ चालू केलेली आहे. या ड्रगच्या माध्यमातून मी परवा देखील सांगितलं की पालक जे आहेत ते पत्र पाठवत आहेत, भेटतायत, त्यांची पोरं कशा पद्धतीने या ड्रगच्या नादी लागून एक पिढीच्या पिढी बर्बाद व्हायला निघाली आहे. आणि म्हणून मला या निमित्ताने शासनाकडे विनंती करायची आहे की याच्याकरता एक वेगळ्या प्रकारचे ड्राईव्ह जर निर्माण नाही केली तर या पुढची पिढी जी आहे ती गड किल्ल्यावर जायच्या ऐवजी हुक्का पार्लरवर जाते की काय, अशा पद्धतीची अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यावर या बाबतीमध्ये खऱ्या अर्थाने ठोस उपाययोजना केली पाहिजे. ठाण्यामध्ये तर काही हुक्का पार्लर जे आहे ते कितीही तुम्ही काही करा, हे चालू राहतात. याच्यावर कोणाचा आशीर्वाद आहे, कोण याला पाठीशी घालते, त्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यावर कारवाई करा. परंतु याच्यावर जे आहे हुक्का पार्लर जे बेकायदेशीरच आहे हे बंद झाले पाहिजे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, लव जिहादच्या संबंधामध्ये महाराष्ट्रभर मोर्चे निरनिराळ्या ठिकाणी निघत आहेत. माझी या निमित्ताने मागणी आहे की या लव जिहादचा कायदा जो आहे या संबंधीचा या शासनाच्या माध्यमातून या अधिवेशनाच्या निमित्ताने झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, ठाण्यामध्ये आणि अन्य ठिकाणी देखील अनेक बिल्डर लोकांनी त्या ठिकाणी अनेक ग्राहकांची फसवणूक केलेली आहे. माझी विनंती आहे की IPC कोड आहे, परंतु याच्यामध्ये ठाण्यामध्ये तर 10 बिल्डरनी 5000 लोकांना फसवलंय, ज्यांना 5-5 वर्ष 10-10 वर्ष त्यांना त्यांची घरं दिलेली नाहीत, काही ठिकाणी तर एक वीट देखील उभी केलेली नाहीये. आणि त्याच्यामुळे हे जे चिटिंग आहे, फसवणूक आहे, याच्या संबंधी काही वेगळा एखादा पोलिसांचा सेक्शन उभा करता येईल का, आणि यांच्यावर जरब बसवण्याकरता. कारण यांना तर दरवाजात पण उभं करत नाही अध्यक्ष महोदय या ग्राहकांना की ज्यांनी लाखो करोडो रुपये मोजलेले आहेत. आणि त्याच्यामुळे या संबंधामध्ये देखील योग्य पद्धतीचा एक वेगळी अशी सेक्शन उभा करून या संबंधामध्ये कारवाई केली जावी. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी 2021ला राबोडीमध्ये भर दिवसा जमील शेख या एक ऍक्टिव्हिस्टची हत्या झाली होती अध्यक्ष महोदय. आणि या हत्येनंतर 2 आरोपी सापडले, परंतु तिसरा आरोपी जो आहे तो अध्यक्ष महोदय उत्तर प्रदेशमध्ये जो फरार आहे तो अजून सापडलेला नाही. अध्यक्ष महोदय, आधीचं सरकार होतं त्यावेळेला देखील मी गृहमंत्री असतील अगदी राज्यपालापर्यंत त्यांच्या कुटुंबाला घेऊन गेलो. अध्यक्ष महोदय, पोलिसांकडनं फक्त सांगितलं जातं की आम्ही टीम पाठवल्या, परंतु अजून तो हाताशी लागत नाही. माझी या निमित्ताने आपल्याकडे मागणी आहे अध्यक्ष महोदय की या ठिकाणी याची शोध घेण्याकरता आपण सीबीआयची परवानगी घ्यावी, सीबीआयला ही जबाबदारी द्यावी. कारण 2.5 वर्ष झाले तरी देखील जमीलचे आरोपी अजूनही सापडलेले नाहीत आणि त्या ठिकाणी एक प्रकारचं भीतीचं वातावरण आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, येऊरचा देखील अनेक ठिकाणी अनेक वेळेला विषय झाला. माझी विनंती आहे की ज्या आदिवासींची फसवणूक झाली असेल अध्यक्ष महोदय, ज्या आदिवासींच्या 7/12 नाव आहे आणि ज्यांना बळजबरीने त्यांची जमीन ज्यांनी लुटलेली असेल, फसवणूक केलेली असेल, मग महसूल आणि पोलीस खातं याच्या माध्यमातून एक वेगळा ड्राईव्ह का नाही आपण चालवत की या माध्यमातून आपल्याला अशा प्रकारचे जे माफिया आहेत की जे आदिवासींची फसवणूक करतायत त्याच्यावर जरब बसवता येईल. अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, माझे 2 विषय फक्त आहेत या निमित्ताने की अध्यक्ष महोदय, पोलीस खात्यामध्ये देखील पोलिसांची संख्या आता पुढच्या काळामध्ये वाढणार आहे. ही संख्या वाढण्याची देखील गरज आहे अध्यक्ष महोदय. नागरीकरण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये होत असताना पोलिसांची संख्या देखील वाढवणं गरजेचं आहे. एसीपी जे आहे ते 1992 सालापासून काही सिनियर PI जे आहेत ते ACPच्या प्रमोशन करता प्रलंबित आहेत अध्यक्ष महोदय. अनेक वेळेला अनेक प्रकारची पत्र त्यांनी दिलेली आहेत. मी देखील त्यांच्या माध्यमातून त्यांना पत्र दिलेलं आहे. हे प्रमोशनची यादी तयार आहे, ती आपण जाहीर करायला पाहिजे. ती त्यानिमित्ताने, कारण की काही लोक तर आता रिटायरमेंटला आलेले आहेत, त्यांना हे प्रमोशन 92 सालचे जे आहेत त्यांना अजून या ठिकाणी ACPचं प्रमोशन मिळालेलं नाही आणि हे देखील आपण केलं जावं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ठाण्यामध्ये देखील टोईंग व्हेकलच्या माध्यमातून गाड्या जप्त केल्या जातात. मग ते 2 व्हीलर असतील, 4 व्हीलर असतील, काही आता तर कॅमेऱ्याच्या माध्यमातून देखील फोटो काढून ताबडतोब त्यांना पावती पाठवली जाते. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की केवळ आपण दुचाकी वाहन चालकांना, की जो गरीब आहे, मध्यमवर्गीय आहे, त्याला अगदी तुम्ही 5-5, 10-10 जण एकत्र थांबवून त्याला जणू काही फार मोठा गुन्हा केला अशा पद्धतीने त्याच्या पावत्या फाडता आणि ज्या ज्या ठिकाणी मोठे मोठे मॉल आहेत, मोठी मोठी परमिट रूम आहेत, त्या ठिकाणी गाड्या ज्या आहेत त्या अडवतात, रस्ते अडवतात, परंतु त्याच्यावर कारवाई केली जात नाही आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये देखील एक नियोजनबद्ध असं वाहतूक कोंडीला मोकळं करण्याकरता वाहतूक शाखेने त्या ठिकाणी एक प्रकारची नियोजन बनवायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अध्यक्ष महोदय, आर्थिक फसवणुकीची देखील अनेक गोष्टी चाललेल्या आहेत. सामूहिक हजारो लोकांना निरनिराळ्या आर्थिक कंपन्यांच्या माध्यमातून आर्थिक कंपन्यांच्या माध्यमातून फसवलं जातं आणि या केसेस ज्या आहेत ते त्यांच्याकडे तेवढी माणसं नसल्यामुळे, मॅनपॉवर नसल्यामुळे या प्रलंबित राहतात अध्यक्ष महोदय आणि त्याच्यामुळे आर्थिक गुन्हे शाखेमध्ये देखील अधिकची माणसं नेमणूक करून या अशा प्रकारच्या फसवणुका ज्या आहेत त्याला न्याय देण्याचं काम, अनेक लोक लाखो करोडो रुपयाने फसलेले आहेत आणि नंतर शेवटी ते थकून जातात, त्यांना कुठल्याही प्रकारचं त्यांना त्याची रिकव्हरी मिळत नाही. तर त्या दृष्टीने देखील ठोस अशा प्रकारचं कारवाई व्हावी अशा प्रकारची मी विनंती करतो. धन्यवाद. डॉक्टर लामटे साहेब. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावाच्या निमित्तानं मी बोलण्यासाठी उभा आहे. महाराष्ट्रामधील सध्याची कायदा व सुव्यवस्था, जर आज आमदार प्रज्ञा सातव यांच्यावरती हल्ला केला जातोय, जर एक आमदार महिला आहे तीच सुरक्षित नाही, तर ह्या महाराष्ट्रामध्ये महिलांची परिस्थिती कशी? एखाद्या वार्ताहरावरती हल्ला होतोय, त्याला चिरडून मारलं जात आहे, त्यावेळेला सर्वसामान्य माणूस विचार करतोय की आम्ही कुणाकडे न्याय मागायचा? पोलीस स्टेशन मध्ये जर माणसं जाऊन तासोन तास बसतायत, त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाहीये. स्वतः मी एकदा पोलीस स्टेशन मध्ये राजूरला गेलो, तर पोलीस स्टेशन मध्ये रात्री 11, 11:30 कुणीच पोलीस नव्हते, कुणीच स्टाफ नव्हता. बाहेर आल्यानंतर एक पोलीस भेटला तर त्याला नीट उभं राहत नव्हता, दारू पिलेला नशेत होता. मी ज्या वेळेला SP कडे मागणी केली तर त्यांनी काय केलं, तिथून उचललं, नगरला नेलं आणि तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं की आता आमदाराचं समाधान झालं का? म्हणजे जर आमच्या समाधानासाठी कायदा सुव्यवस्था चालत असेल तर हे बरोबर नाही. कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी सत्ताधाऱ्यांची आहे आणि विरोधकांची आहे, सर्व नेते मंडळींची आहे. जर राजकीय नेते बेभानपणानं महापुरुषांवरती वक्तव्य करत असतील, बेताल वक्तव्य करत असतील, महिला भगिनींबद्दल अपशब्द वापरत असतील, तर हे अशोभनीय आहे. प्रत्येक नेत्यानं आपली एक आचारसंहिता बाळगली पाहिजे, कारण आपण लोकांचे आदर्श आहोत. आपण लोकांमध्ये वावरताना कसं वावरलं पाहिजे, आपण आपल्या कार्यकर्त्यांना तंबी दिले पाहिजे का वाईट वागू नका, 2 नंबरचे धंदे करू नका, 2 नंबरच्या धंद्यांच्या मागे जाऊ नका. पण आताची परिस्थिती तशी नाहीये. पोलीस हप्ते गोळा करतायत,
उलट पक्षी जर कार्यकर्त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी दारूचं दुकान आहे तिथं तुम्हाला रेड करायची आहे, तर त्याच्या आधी पोलिसच फोन करून सांगताय की आमची गाडी येते, तिथून माल लंपास करा. मग अशी जर 2 नंबरच्या धंद्यांची परिस्थिती असेल आणि ज्यांच्याकडे रक्षण करण्याची अधिकार आहे किंवा रक्षण ज्यांनी केलं पाहिजे तेच जर त्याच्यामध्ये त्या 2 नंबरच्या धंद्यांना मदत करत असतील, वाळू धंद्यावाले, खडी क्रेशरवाले, मुरुम मातीच्या धंद्यावाले मुजोर झालेत. त्यांच्या गाड्या बेभानपणानं रस्त्यावरून धावतायत, समोरून आलेल्या माणसांच्या अंगावर येतात. अशा पद्धतीनं ही मुजोरी चालली, यांच्यावरती अंकुश आणण्याची जबाबदारी कोणाची? आज आदिवासी बांधवांची काय परिस्थिती आहे? आदिवासींची तस्करी केली जाते, त्यांच्या मुलांना विकत घेऊन वीटभट्टीच्या कामावरती लावलं जात आहे. मुली लग्नासाठी 1,00,000-1.5 लाख रुपये देऊन मुली नेल्या जातात, त्यांचं बळजबरीनं लग्न लावलं जात आहे. अशी सगळी जर परिस्थिती असेल तर याच्याकडे गांभीर्यानं कोण पाहणार? या आदिवासींच्या व्यथा कोण ऐकणार? बरेच आदिवासी बांधव ज्या वेळेला शेतात कामाला जातात, कुणाकडे तरी मजुरीला जातात, त्याला राबून घेतलं जातं 1-2 महिने, आणि शेवटी कसला तरी चोरीचा आरोप त्यांच्यावरती घातला जातो आणि काढून दिलं जातं. त्यांच्यावर केसेस टाकल्या जातात. त्यांच्या मागे उभं राहायला कोणी नाहीये. ही अशी सगळी जर परिस्थिती असेल तर याच्याकडे सरकारनं गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. त्यांचा अधिकार, खरं तर बऱ्याच आदिवासी बांधव आहेत, त्यांना त्यांचा अधिकार काय तोच अजून कळत. मग हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, हा छत्रपतींचा महाराष्ट्र, हा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा महाराष्ट्र, आणि त्या महाराष्ट्रामध्ये ह्या देशाचे मूळ मालक आदिवासी, आणि त्या आदिवासींची व्यथा जर एवढी वाईट असेल तर याच्याकडे कोणीतरी गांभीर्यानं पाहिला पाहिजे, त्यांचा अधिकार त्यांना दिला पाहिजे. ह्या अंतिम आठवडा प्रस्तावाच्या निमित्तानं मी ही आदिवासींची व्यथा मांडतोय. शिक्षणापासून आदिवासीची मुलं वंचित आहेत, त्यांच्या ज्या सवलती दिल्या जातात त्यांच्यापासून वंचित आहेत. घुसखोरीचं प्रमाण वाढलंय, त्यांच्या जमिनी हडपायचं प्रमाण वाढलेलं आहे. अध्यक्ष महोदय, भिवंडी आणि त्या परिसरामध्ये बऱ्याचशा आदिवासींच्या जमिनी हडप केल्या गेल्या. शहापूरमध्ये अने म्हणून गाव आहे, भिवंडीमध्ये तिथं रास म्हणून गाव आहे, तिथं आदिवासींच्या जमिनी हडपण्याचा प्रकार काय झाला? एक कमल देशमुख महिलेनं एक खोटा जातीचा दाखला तयार केला, त्याचं रजिस्ट्रेशनला कुठंच रजिस्टर नाहीये. मी तिथून माहितीच्या अधिकारात माहिती घेतली तर तिथं त्या दाखल्याच्या नंबरवरती कुवरे नावाचा ज्या व्यक्ती आहे त्याचा तिथं दाखला आहे, आणि तो डुप्लिकेट जातीचा दाखला तयार केला, आणि त्या दाखल्याच्या आधारावरती तिथल्या जमिनी तो कमल मधुकर पिचड ह्या नावानं दाखला तयार झाला. एक राजकीय नेता ज्यानं आदिवासी समाजाचं नेतृत्व केलं, तो कुऱ्हाडीचा दांडा गोताला काळ ठरला, आणि त्यानं त्यांच्या बिगर आदिवासी पत्नीच्या नावावरती जमिनी तिथल्या हडप केल्या. मी या निमित्तानं अध्यक्ष महोदय तुम्ही सांगितलं पाहिजे की अशा जमिनीचे जे प्रकार झालेत, ज्या कवडीमोल किमतीने जमिनी घेतल्यात त्याच्या चौकशी लागणार का? समृद्धीचे पैसे भेटले कोटीच्या कोटी आणि जमिनी घेतल्या लाखामध्ये, अशी सगळी परिस्थिती आहे. ह्या सगळ्या बाबींच्या चौकशी झाल्या पाहिजे. ह्या भारतातल्या प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिलाय त्या अधिकारानुसार आम्हाला जगू द्यात. आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, नेमकं राज्य देश या घटनेनुसार चालतोय का नाही? सगळे ही आजची परिस्थिती पाहता न्याय कुणाकडे मागायचा? या संभ्रमित अवस्थेमध्ये सगळे जनता, मायबाप जनता आहे. अपेक्षा करतो ह्या अंतिम आठवड्याच्या निमित्तानं की आज जी कायदा सुव्यवस्था ढासळलेली आहे त्यासाठी जे काही उपाययोजना होणं अपेक्षित आहे तर ती ह्या सरकारच्या माध्यमातून केली जाईल. आरोप प्रत्यारोप करणं हा माझ्यासारख्याचा छंद नाहीये, घासात आणणं हा तर बिलकुल माझा छंद नाहीये. पण ह्या निमित्तानं ह्या सभागृहामध्ये जो आम जनतेचा मी आवाज उठवला त्याला न्याय मिळेल ही अपेक्षा करतो आणि माझ्या वाणीला पूर्णराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मनीषाताई. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवड्याच्या 292च्या प्रस्तावावर मी बोलण्यासाठी उभी आहे.
अध्यक्ष महोदय, पहिलं तर मी माझ्या सरकारचं अभिनंदन करते की त्यांनी कायदा आणि सुव्यवस्थामध्ये जे काम केलंय त्याचं अभिनंदन करते आणि जो विरोधी पक्षांनी अंतिम आठवड्याचा प्रस्ताव आणलाय त्याला विरोध करण्यासाठी मी उभी आहे. अध्यक्ष महोदय, ह्या सरकारची कामगिरी माझ्या मतदारसंघामध्ये MHB पोलीस स्टेशन अंतर्गत 24 वर्ष फरार असलेले ठाणे जिल्ह्यातील आंबिवली येथील इराणी गँगचा गुंड ज्यांनी अनेक चोऱ्या गाड्या ह्या आमच्या MHB पोलीस स्टेशन अंतर्गत चोऱ्या केलेल्या होत्या. पोलिसांनी डिलिव्हरी बॉय बनून त्या इराणी गँगच्या वस्तीमध्ये जात असताना त्यांच्यावर स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या गुंडांना पकडलं, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, लव जिहादच्या याच्यामध्ये माझ्या मतदारसंघातील 12 वर्षाची मुलगी अजमेरला पळवून नेलेली होती. आमच्याच पोलिसांनी 10 तासाच्या आत ह्या मुलीला सकृप पकडून आणून पोलिसांनी त्यांच्या पालकांना दिलं. अध्यक्ष महोदय, हे करत असताना अनेक लोकांनी आमच्या सरकारवरती अनेक आरोप केले, पण ज्या वेळेला कोरोनाची महामारी होती, मी आणि माझी सहकारी भारतीताई आम्ही मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यायला जात होतो. आम्हाला पण थोडाफार कायदा कळतो की 144 कलम असेल तर किती लोक असली तर 144 कलम लागते. फक्त आम्ही दोघी, बच्चू भाऊ, आम्ही दोघी मंत्रालयाच्या गेट मध्ये गेले नाहीत. आमच्या हातात फक्त लेटर आहे की महिलांवर होणाऱ्या अत्याचारला आम्हाला स्पेशल अधिवेशन पाहिजे. आम्हाला माहिती नाही, आमच्यावर FIR झालेली आहे, गुन्हा दाखल झालेला आहे, नॉन बेलेबल वॉरंट डायरेक्ट आमच्या घरी दोघींच्या. आमचा गुन्हा काय होता की आम्हाला 2 अधिवेशन हवं होतं, पण कोर्टातून आम्ही जज कडनं निर्दोष सुटल्या. दोघींची केस आम्ही सुटून घेतली, पण ज्या वेळेला तिकडे जज साहेबांनी विचारलं की यांच्यावर 144 कसा लागला, तिकडे जे पोलीस आलेले होते त्यांनी सांगितलं आम्हाला वरिष्ठांच्या ऑर्डर होती. वरिष्ठांच्या ऑर्डर, आम्हाला दोघींना अडकवायचं. पण आम्ही प्रामाणिक काम करतोय म्हणून आम्हाला 1 वर्षाच्या आत न्याय मिळाला आणि आमची केस संपली, डिसमिस झाली. पण अध्यक्ष महोदय, मी आपणा माध्यमातून सांगू इच्छिते की सरकार आज आहे, उद्या नाही, पण ज्या पद्धतीने 2 वर्ष विरोधी पक्षाने आमच्या बरोबर जे वर्तणूक केली ती आम्ही कधीही विसरू शकत नाही. आमच्या मतदारसंघामध्ये असलेल्या कामांना स्थगिती देण्यापासून कार्यकर्त्यांना आंदोलन करायच्या आधीच अरेस्ट करण्यापासून, गुन्हे दाखल करण्यापासून आम्ही खूप त्रास काढला. पण अध्यक्ष महोदय, त्याच्यावर मी आता बोलणार नाही. मी एवढं सांगू इच्छिते की पोलीस चांगलं काम करतायत, त्याचं आम्ही कौतुक करतो. माझ्या मतदारसंघामध्ये तरुण मुलं ही ड्रगच्या व्यसनीन झालेली आहेत आणि ह्यासाठी जे छोटे छोटे लोकांना पकडून कारवाया केल्या जातात, मी आपल्या माध्यमातून गृहमंत्र्यांना सांगू इच्छिते की
ह्याचा मास्टर माइंड कोण आहे, जो मेन हा ड्रग्स करायला, आणि खास करून आमच्या इकडे 2 रेड केल्या, ह्या दोन्ही रेड मध्ये महिला पकडल्या गेल्या. पण ह्या महिलांना सप्लायर करणारा कोण आहे? आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, आमच्या MHB पोलीस स्टेशननं 2दा कारवाई केली, लाखो रुपयाचा ड्रग्स त्यांनी जप्त केला. पण आमच्या दहिसर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आंबावाडी जो एरिया आहे, ह्या आंबावाडीच्या एरियाला आजही ड्रगची तस्करी होत आहे. आणि ही ड्रगची तस्करी ही रेल्वे लाईन मधून क्रॉस करून गर्दुलेंच्या मार्फत ही इंदिरानगर जे आहे MHB पोलीस स्टेशन अंतर्गत इकडे येते. ते मी आपल्या मार्फत सांगू इच्छिते की दहिसर मध्ये होणारी ड्रगची तस्करी ही ताबडतोब थांबली पाहिजे. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे गणपत पाटील नगर मध्ये जे अवैध क्लब चालतायत, ह्या क्लबवर सुद्धा कारवाई करायला पाहिजे. पोलीस ज्या वेळेला धाड टाकायला जातात, त्यांनी स्वतःचे CCTV कॅमेरे लावलेले आहेत. रस्त्यावर कोण आलं, इमिजिएटली फोन जातो आणि पूर्ण लाईट बंद केली जाते. तो कुठलाही अधिकारी त्या क्लब पर्यंत पोहोचू शकत नाही. माझी आपणामार्फत विनंती आहे की गणपत पाटील नगर मध्ये चालणारे क्लब हे तातडीने बंद व्हायला पाहिजेत. त्याचबरोबर हनुमान नगर इकडे चालणारे क्लब हे सुद्धा बंद व्हायला पाहिजेत. अध्यक्ष महोदय, लहान लहान मुलं चरस गांजा ओढतायत आणि ह्याच्यासाठी सुद्धा आपण कारवाई करायला पाहिजे. आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छिते की आता बजेटमध्ये सरकारने 3000 CCTV कॅमेरे लावण्याचं बजेटमध्ये प्रोव्हिजन केलंय. ह्याच्या आधी 5000 CCTV कॅमेरे लावले. पण अध्यक्ष महोदय, ज्या झोपडपट्ट्या आहेत, ज्या चाळी आहेत, त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट मुंबई महानगरपालिकेची नाहीये. आणि त्याच्यामुळे अंधाराचा फायदा घेऊन महिलांवरती तिकडे अत्याचार होतात, महिलांची मंगळसूत्र चोरीला जातात, त्याचप्रमाणे छोट्या छोट्या भुरक्या चोऱ्या पण होत आहेत. तर आपल्या माध्यमातून सांगू इच्छिते की सुरक्षेच्या दृष्टीने ज्या चाळी आहेत, ज्या झोपडपट्ट्या आहेत, ज्याच्या गल्ल्या छोट्या आहेत, ह्या भागात जे मेन अडाणीचे जो पोल असेल त्याच्यामधून चाळीमध्ये ट्यूबलाईटच्या माध्यमातून आपण तिकडे लाईट द्यावी, जेणेकरून आपण तिकडे CCTV कॅमेरा जरी लावला तरी तिकडे प्रकाशामध्ये अंधार असल्यामुळे दिसत नाही, तरी ह्या ज्या झोपडपट्ट्या आहेत, छोट्या छोट्या गल्ल्या आहेत, तिकडे आपण लाईटची सुविधा करावी आणि ड्रग्ज मुक्त दहिसर करण्यासाठी आपण पोलिसांकडनं कारवाई करून घ्यावी. एवढंच बोलते. जय हिंद. विश्वजित कदम, इंद्रनील नाईक. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलण्याकरिता मी इथे उभा आहे. आणि राज्याच्या कायद्या व सुव्यवस्थावर जेव्हा आपण इथे चर्चा करतो तेव्हा अध्यक्ष महोदय, आत्ताच्या घडीला आपल्या मुंबई इथे DB मार्ग पोलीस स्टेशन, ग्रांट रोड इथे चाकूचा हल्ला झालेला आहे 5 लोकांवर. आणि फार गंभीर बाब आहे अध्यक्ष महोदय, नुकताच झालेला आहे, अर्ध्या तासापूर्वीची गोष्ट आहे मी म्हणतोय आपल्याला. त्यातले 2 जण हे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि 3 लोक हे गंभीर जखमी आहेत अध्यक्ष महोदय. तर याच्यात आपल्याला समजून येते की राज्याची कायदा व सुव्यवस्थेचे परिणाम काय आहे आणि त्याची सध्याची परिस्थिती काय आहे. अध्यक्ष महोदय, मी पुसद विधानसभा मतदारसंघातील काही विषय मागच्या अधिवेशनमध्ये पण बोललेलो आहे अध्यक्ष महोदय. त्यातला आवर्जून एक विषय म्हणजे असा आहे की आमच्या पुसदमध्ये मागच्या 10 ते 15 वर्षापासून सतत हे दंगे घडतायत तिथे. म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न तिथे हा फार महत्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यासाठी पुसद इथे ऍडिशनल SP ऑफिसची मागणी आम्ही पण इथे केलेली आहे आणि मागच्या 2 वर्षापासून ते फाईल इथे पेंडिंग आहे अध्यक्ष महोदय. तर मी शासनाकडे आपल्या मार्फत मागणी करेल की आमचा जो ऍडिशनल SP ऑफिस आहे पुसदचं तो लवकरात लवकर देण्यात यावा. कारण की जेव्हाही दंगे होतात तेव्हा सर्व हालचाली हे यवतमाळवरून होतात आणि यवतमाळ हे पुसदवरून 100 किलोमीटर दूर आहे अध्यक्ष महोदय. तर ह्याला आपल्याला
गांभीर्याने घेणं फार आवश्यक आहे. तसंच माझ्या मतदारसंघातील महागाव तालुक्यातील काळी इथे पोलीस स्टेशनचं एक रिक्वायरमेंट होती. हा फार मोठी ग्रामपंचायत आणि पुसदवरून 30 किलोमीटर आणि महागाववरून पण 30 किलोमीटर आहे. तर तिथलं पण प्रस्ताव हा शासन स्तरावर पेंडिंग आहे अध्यक्ष महोदय. तिथे पण मागच्या काही दिवसापूर्वी एक मर्डर झाला आणि त्याच्यानंतर दंगे झाले आणि तिथे सातत्याने 7 ते 8 दिवस कर्फ्यू लावावा लागला अध्यक्ष महोदय. तर ती पण पोलीस स्टेशनची मागणी फार जुनी आहे. ते पण आपल्या मार्फत मी शासनाला मागणी करणार की ते लवकरात लवकर करण्यात यावं. तसंच पुसद तालुक्यामधील शेंबाळ पिंपरी म्हणून एक गाव आहे. ही पण फार मोठी ग्रामपंचायत आहे अध्यक्ष महोदय आणि याचा पण जो डिस्टन्स आहे तो पुसदवरून 25 किलोमीटर एवढा आहे. तिथली पण पोलीस स्टेशनची मागणी ही पण फाईल मागच्या 2 ते 3 वर्षापासून आपल्या शासन स्तरावर पेंडिंग आहे अध्यक्ष महोदय. ते पण आपल्या मार्फत मी मागणी करणार की तिथे पण लवकरात लवकर करण्यात यावं. कारण की दर महिन्याला म्हणा किंवा दर 15-20 दिवसाला म्हणा एक ना एक काहीतरी तिथे घडतोय. आणि पोलीस स्टेशन हा खंडाळा म्हणून आहे. तो तिथून 10 ते 12 किलोमीटर दूर आहे. त्या खंडाळ्यावरून पोलीस स्टेशन म्हणजे पोलीसची संख्या फार कमी आहे. ती ग्रामीण भागातलं पोलीस स्टेशन असल्यामुळे तर तिथे पण पोलीस स्टेशनची फार आवश्यकता आहे आपल्याला अध्यक्ष महोदय. तसंच मी एक फार महत्वाची बाब अध्यक्ष महोदय आपल्यासमोर मांडणार आहे. स्वर्गीय गोदाजीरावजी मुखरे साहेब हे खरं म्हणजे निजामचा जो हैदराबाद मुक्ती संग्राम होतं ते हे यांनी त्यावेळेस घडून आणलेलं होतं. तर यांचं नाव आमच्या पुसदमध्ये किंवा यवतमाळमध्ये स्तंभावर आहे. पण त्याच्यात एक चुकीचं असं घडलेलं आहे की पुसद इथलं नाव हा 2 नंबरवर आहे अध्यक्ष महोदय. स्वर्गीय गोदाजीराव सखारामजी मुखरे हा बराबर लिहिलेला आहे. पण यवतमाळचं जो नाव आहे अध्यक्ष महोदय श्री मुखरे गोदाजीराव विठोबा त्यांच्या वडिलांचं नावच बदललेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि 50 वर्षापासून तसंच आहे. तर मी आपल्याला विनंती करेल की आपण शासनाला असं निर्देश करा की ह्या नावाची जी चुकी झालेली आहे ही लवकरात लवकर दुरुस्त व्हायला पाहिजे. आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. धन्यवाद. राहुल कुलसाहेब. पवार साहेब. धन्यवाद. आज मी विरोधी पक्षाने मांडलेल्या अंतिम मराठा प्रस्ताव बोलण्यासाठी उभा आहे. मी अनेकांची भाषणं ऐकली अध्यक्ष महोदय. काही टीका टिप्पणी सरकार कसं चाललंय, कायदा सुव्यवस्था कशी ढासळली आहे याची वेगवेगळी उदाहरणं दिली चालली. अध्यक्ष महोदय मी सरकारचं अभिनंदन करेल. माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयाचं दोघांचं मी त्रिवार अभिनंदन करेल की आमचं सरकार आल्यापासून शासन अतिशय गतिमानपणे चाललेलं आहे. अतिशय चांगलं चाललेलं आहे. कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती अतिशय नियंत्रणामध्ये आहे आणि शेतकऱ्याचं कल्याणकारी राज्य या निमित्तानं आलेलं आहे. काय परिस्थिती होती अध्यक्ष महोदय ह्यांच्या काळामध्ये? आम्हाला नावं ठेवा लागले. ह्यांच्या काळामध्ये काय होतं? रवी राणाने कुठं मारुतीच्या हनुमान चालीसा म्हणायचं म्हणलं तर त्यांना अटक केली गेली अध्यक्ष महोदय. एका नेव्हीच्या अधिकाऱ्याला ठरवून मारलं गेलं अध्यक्ष महोदय. त्याच्या वयाचा सुद्धा त्यांनी लिहाज नाही पाळला. राणे साहेबांनी कुठं काय थोडं बोललं की केंद्रीय मंत्र्याला पूर्ण 3 जिल्ह्याच्या पोलिसांना अटक केली अध्यक्ष महोदय. काय होती कायदा सुव्यवस्था त्यावेळेस अध्यक्ष महोदय? पालघरचा हत्याकांड घडला अध्यक्ष महोदय. काय झालं आरोपीचं त्यावेळेस? काय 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 ऍक्शन घेतली गेली त्यावेळेस अध्यक्ष महोदय? अनेक विषय सांगता येतील अध्यक्ष महोदय. ह्यांना कंगना राणावतचं घर पाडायचं, राणेसाहेबांचं घर पाडायचं एवढंच काम करायचं त्यावेळेस काम करता आलं अध्यक्ष महोदय. त्या काळामध्ये अध्यक्ष महोदय गृहमंत्री जेलमध्ये, सीपी फरार अशी अवस्था होती अध्यक्ष महोदय. अशा परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय माननीय देवेंद्रजींनी आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी कमान घेतली आणि आज पोलीस खात्याची प्रतिमा सुधारण्याचं अतिशय चांगलं काम या निमित्तानं होतं अध्यक्ष महोदय. आता मनीष त्यांनी सांगितलं की किती क्विक ऍक्शन घेतली गेली अध्यक्ष महोदय. काल पाहिलं आपण माहीमच्या विषयात सुद्धा किती क्विक ऍक्शन घेतली गेली अध्यक्ष महोदय. अफजल खानची कबर काय ते थळगा होता त्याचे सुद्धा किती क्विक ऍक्शन घेतली अध्यक्ष महोदय. ह्याच्या काळात झालं नसतं अध्यक्ष महोदय. त्यामुळे या सरकारचं मी अभिनंदन करेन. आणि सरकार गतिमान आहे सर. तुम्ही कितीही काय म्हटलात तरी तुमच्या काळाची तुलना आमच्या काळाची तुलना केली तर आम्ही किती गतिमान आहोत त्याचे अनेक उदाहरण आपल्याला देता येतील अध्यक्ष महोदय. कालचं परत उदाहरण देतो अध्यक्ष महोदय. आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी बर्फ पडला, काही ठिकाणी अवकाळी झाली.
वारा उदाहरण आमची ज्वारी आडवी पडली अध्यक्ष महोदय. आमचे पालकमंत्री माननीय गिरीश महाजन अगदी त्यात्काळ विमान करून खास जिल्ह्याला भेट द्यायला आले. आमचा लातूर जिल्हाच नाही तर नांदेड जिल्ह्याचा सुद्धा त्यांनी दौरा केला. मी गिरीश भाऊचा पालकमंत्री आमच्या जिल्ह्याचे म्हणून मी खूप अभिनंदन करेल की इतकी क्विक ऍक्शन घेतली गेली. हे गतिमान शासनाचं उदाहरण आहे अध्यक्ष महोदय. ह्याच्यापेक्षा आणखी काय उदाहरण असू शकते अध्यक्ष महोदय. बघा आमच्या काळामध्ये अगदी अध्यक्ष महोदय एनडीआरएफच्या पुढे जाऊन आम्ही मदत केली. यांना त्यामध्ये सुद्धा राहून मदत करता आली नाही अध्यक्ष महोदय. अगदी गोगलगाईनं आमच्याकडे सोयाबीन पूर्ण खाऊन टाकलं तर एनडीआरएफच्या एसडीआरएफच्या नियमामध्ये गोगलगाई बसत नसताना सुद्धा आमच्या सरकारने गोगलगाईसाठी वेगळा GR काढला आणि शेतकऱ्याला मदत केली. इतकंच नाही तर संततधारच्या माध्यमातून ते सुद्धा एनडीआरएफच्या एसडीआरएफच्या नियमात कुठे नाही अध्यक्ष महोदय. तरी सुद्धा आमच्या शासनाने वेगळा GR काढून संततधारच्या माध्यमातून असेल, अतिवृष्टीच्या माध्यमातून असेल, गोगलगाईच्या माध्यमातून असेल, या तिन्हीच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना समाधान करण्याचं काम अध्यक्ष महोदय केलंय. आनंदाचा शिधा अध्यक्ष महोदय. दिवाळीमध्ये आम्ही सगळ्या घरोघर गोरगरिबाच्या घरी आनंदाचा शिधा दिला अध्यक्ष महोदय. अतिशय उच्च दर्जाचं उच्च क्वालिटीचं अन्न, रवा असेल, तेल असेल, साखर असेल, डाळ असेल अध्यक्ष महोदय. आम्ही चांगल्या प्रतीचं अन्न आम्ही शेतकऱ्यांना सगळ्या लाभधारकांना दिलं अध्यक्ष महोदय. आणि आता सध्या आज सुद्धा त्याचा शिधाचं वाटप चालू अध्यक्ष महोदय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीपर्यंत आणि पाडव्यापासून आम्ही आनंदाचा शिधा देण्याचं काम चालू करतोय अध्यक्ष महोदय. या निमित्तानं सरकार कसं गतिमान आणि किती पारदर्शक चाललंय याचं उदाहरण आहे अध्यक्ष महोदय. इतकंच नाही तर मराठवाड्यातले 8 जिल्हे आणि विदर्भातले 6 जिल्हे या 14 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आपण गहू आणि तांदूळ देत होतो अध्यक्ष महोदय. त्यांना आपण गहू देऊ शकत नाही कारण काही पुरवठा कमी झालेला आहे. म्हणून अध्यक्ष महोदय आमच्या सरकारने निर्णय केला की 150 रुपये प्रति महिना प्रति युनिट हे आम्ही अध्यक्ष महोदय शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करणार आहोत. त्या निमित्तानं अध्यक्ष महोदय शेतकरी, शेतमजूर, गोरगरिबाचं कल्याण करणारं सरकार या निमित्तानं आले अध्यक्ष महोदय. आता बोलता बोलता अध्यक्ष महोदय नाना भाऊंनी टीका केली. चंद्रकांत दादांच्या केसमध्ये काही कोर्टानं काय मला तर आठवत नाही, पण अध्यक्ष महोदय मला काँग्रेस सरकार असताना अध्यक्ष महोदय एक त्यावेळेसचे मंत्री आमदार दिलीप सानंदांच्या अवैध सावकारी प्रकरणी त्यावेळेसचे मुख्यमंत्री विलासराव देशमुखांना सुद्धा दंड केला होता अध्यक्ष महोदय कोर्टाने. हे विसरता कामा नये अध्यक्ष महोदय. आम्हाला तर दाखले भरपूर देता येतील अध्यक्ष महोदय. यांनी काय काय कसं केतकी चित्रे नावाची मुलगी अध्यक्ष महोदय, त्यांनी काय फॉरवर्ड केला होता मेसेज, तिचे काय हाल केले अध्यक्ष महोदय. 42 दिवस तिला जेलमध्ये, ह्या जेलमधून त्या जेलमध्ये, त्या जेलमध्ये, ह्या जेलमध्ये. आम्ही असं कुठलं केलं नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये या लोकांना बोलायचा काही अधिकार नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय एमपीएससीच्या विषयामध्ये तुम्ही पाहाल तर ह्यांनी केलेलं काम आम्ही निस्तरतोय अध्यक्ष महोदय. यांच्या काळामध्ये चंद्रकांत दळवी समिती नेमली गेली, अहवाल ह्यांनी स्वीकारला, ह्यांनी सगळं ते लागू केला पॅटर्न आणि आम्हाला ते निस्तरावं लागणार अध्यक्ष महोदय. आम्ही तो एमपीएससीच्या विद्यार्थ्यांची मागणी मान्य केली अध्यक्ष महोदय आणि तो पॅटर्न 25% लागू करायला ठरवला अध्यक्ष महोदय. आता सुद्धा आम्ही मागणी केली अध्यक्ष महोदय. मान्य देवेंद्रजींना मी आता मागणी केलेली आहे की आता ज्या जागा निघाल्यात अध्यक्ष महोदय हे 295 जागा निघाल्यात. त्यांनी फक्त संवर्ग, मी जीएडीला विनंती करणार आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करणार आहे की 34 संवर्गापैकी 20 संवर्ग आणखी सोडून 14 संवर्गाच्या जागा त्यांनी मागवल्या, आणखी 20 संवर्गाच्या जागा मागवल्या तर आणखी 300-400 जागा वाढतील आणि आपल्या विद्यार्थ्यांना या निमित्तानं न्याय मिळेल अध्यक्ष महोदय. याही निमित्तानं मला हे सांगायचं अध्यक्ष महोदय. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर चर्चा या विषयावर झालेली आहे की हे खरं आहे की मोबाईल ओपन केला की रमी, ही रमी ती रमी, अध्यक्ष महोदय याच्यावर बंदी आणली पाहिजे. यामध्ये काय म्हणजे सगळ्या सभागृहाची अध्यक्ष महोदय या निमित्तानं मागणी आहे. तिकडचे आमदार असतील किंवा इकडचे आमदार असतील, एकमुखी मागणी आहे अध्यक्ष महोदय. कारण पिढी बर्बाद व्हायला लागली अध्यक्ष महोदय. हे तरुण मुलं मोबाईलच्या नादाला लागले, इंटरनेटच्या माध्यमातून काय चांगलं घ्यायचं सोडून ते रम्मी खेळायला लागले किंवा वाईट काय काय पाहायला लागले. हे पिढीला वाचवण्यासाठी अध्यक्ष महोदय या रम्मी किंवा ऑनलाईन जे काही गेम आहेत या गेमवर बंदी आणण्याची खरोखरच आवश्यकता अध्यक्ष महोदय. याचबरोबर अध्यक्ष महोदय सकाळी दारूचा विषय झाला. अवैध दारू आपण दारू पकडली जाते अध्यक्ष महोदय, पण कारवाई कुठलीच होत नाही. त्यामध्ये अध्यक्ष महोदय एक्साईज डिपार्टमेंट आणि होम डिपार्टमेंट या दोघांनी मिळून संयुक्त कारवाई केली पाहिजे. पण एक्साईज डिपार्टमेंटकडे अधिकाऱ्याची कमतरता आहे. मी अधिकारी या निमित्तानं पूर्ण भरण्याची त्यांना मागणी करतो आणि सीआरपीसीच्या ऍक्ट मध्ये अध्यक्ष महोदय सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. कारण अध्यक्ष महोदय खेडेगावामध्ये तुम्ही पाहाल तर कुठलेही आमदार जे ग्रामीण आमदार आहेत त्या सगळ्याचा अनुभव एकच आहे अध्यक्ष महोदय. आम्ही खेडेगावामध्ये गेलो कुठल्याही गाव तांडावाडी वस्तीवर, अध्यक्ष महोदय आम्हाला महिला आमच्या भगिनी विनंती करतात साहेब दारू बंद करा. आम्ही दारू बंद करायला सांगितली पोलिसाला, तो पोलीस जातो पंचनामा करतो, पुन्हा काही होत नाही अध्यक्ष महोदय. कारण ही प्रक्रिया जी आहे अतिशय दीर्घ आहे आणि याच्यामध्ये जे दोषत्व सिद्ध होत नाही अध्यक्ष महोदय. या निमित्तानं माझी मागणी आहे की हा कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे. 1973 कलम 41(1) मध्ये
दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे आणि ही दुरुस्ती करत असताना 50,000 नाही 1 लाखापेक्षा जास्त दंड आकारला पाहिजे आणि 7 वर्षापेक्षा जास्त सजा झाली तर मग पोलिसांना अटक करणं सोपं होईल. तर आज पोलिसांना अटक करता येत नाही अध्यक्ष महोदय, त्यांना सोडून द्यावं लागतं. त्यामुळे अध्यक्ष महोदय ह्याही माझा यानंतर विषय आहे. खरं म्हणजे 9 तारखेला माननीय देवेंद्रजींनी अतिशय चांगला अर्थसंकल्प मांडला. त्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून समाजाच्या सगळ्या घटकांना सोबत घेऊन चालण्याचं काम हे सरकार करते अध्यक्ष महोदय. बघा जगज्योती महात्मा बसवेश्वरांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ झालं, गुरु समाजासाठी महामंडळ झालं अध्यक्ष महोदय. वडार समाजासाठी आमच्या जो समाज गेल्या 75 वर्षामध्ये पूर्ण प्रवाहाच्या दूर होता अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे ज्या समाजानं दगडाला देव पण दिलं या समाजाला दूर ठेवण्याचं काम या काळामध्ये झालं अध्यक्ष महोदय. आमच्या माध्यमातून या समाजाला न्याय देण्याचं काम माननीय देवेंद्रजी आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं अध्यक्ष महोदय. यांना सुद्धा आपण एक आर्थिक विकास महामंडळ करून मारुती चव्हाण यांच्या नावाने आपण महामंडळ करून न्याय दिलेला आहे. माझी विनंती अध्यक्ष महोदय आपल्या निमित्तानं आपल्या माध्यम सरकारला की 50-50 कोटी आपण त्याला ठेवलेले आहेत. माझी विनंती अध्यक्ष महोदय किमान 100 कोटी रुपयाची या निमित्ताने व्यवस्था करण्याची आवश्यकता आहे. कारण या समाजामध्ये तरुण बेरोजगार आहेत, अनेक तरुणांना व्यवसायाची गरज आहे, उद्योगाची गरज आहे. त्या निमित्तानं हेही व्हायला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणखी एका घटकाला आपल्याला सोबत घेण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. माझी मागणी आपल्या माध्यमातून सरकारकडे आहे की सोनार, लोहार आणि सुतार हे समाज सुद्धा मायक्रो मायनॉरिटी आहेत आणि याही समाजामध्ये अनेक तरुणांना व्यवसाय करायचा आहे, अनेक तरुणांना आपला आपला उद्योग करायचा आहे. या समाजाला सुद्धा विश्वकर्मा आर्थिक विकास महामंडळाच्या नावाने एक महामंडळ स्थापन करावं आणि त्याला सुद्धा 100 कोटीची व्यवस्था करावी. याचबरोबर अध्यक्ष महोदय राजपूत समाज सुद्धा आहे. राजपूत समाजाला सुद्धा तिथे सुद्धा तरुण अनेक बेरोजगार तरुण आहेत. याही तरुणांना उभा करण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. म्हणून राजपूत समाज सुद्धा महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ स्थापना करावी ही मागणी मी या निमित्तानं अध्यक्ष महोदय करणार आहे. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय बोलण्याचं खूप काय आहे पण आपण 2 बेल मारता अध्यक्ष महोदय. कॉपीचा विषय कोणीतरी काढला अध्यक्ष महोदय. पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये कॉपी मुक्त परीक्षा चालल्या आहेत अध्यक्ष महोदय. अतिशय स्ट्रिक्ट ऍक्शन घेतली चाललेली आहे अध्यक्ष महोदय. उलट या लोकांनी सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे. कुठं काही घटना घडली म्हणून त्याची टीका करत बसण्यापेक्षा सर्वकाश कसं चाललेलं आहे, युनिव्हर्सिटी कसं चाललेलं आहे याचा विचार या लोकांनी केला पाहिजे. पण या लोकांच्या डोळ्यामध्ये ते काय गॉगल घातलेला आहे त्यामुळे त्याला काय पुढचं दिसत नाही अध्यक्ष महोदय. या निमित्तानं विश्वजित कदम. मग इकडून इकडं कुल साहेब नंतर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. हाय अंतिम आठवडा प्रस्तावावर मी माझ्या भावना व्यक्त करण्याकरता या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून एक अत्यंत गंभीर बाब गृह विभाग, पोलीस यंत्रणा आणि आम्हा लोकप्रतिनिधी किंवा नागरिकास एक या ठिकाणी लक्षात आलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून अध्यक्ष महोदय गृह विभागामध्ये जवळजवळ 64 गुन्हे हे फसवणुकीचे दाखल झालेले आहेत आणि या अनुषंगाने 252 ठग सेनांना सुद्धा गृह खात्याच्या माध्यमातून, पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून अटक झालेली आहे. परंतु अध्यक्ष महोदय हे एक फार मोठा स्कॅम हा महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील जिल्ह्यांमध्ये गेल्या काही महिन्यांपासून हा उभारताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. सांगली जिल्ह्यामध्येच असं म्हणलं जातं की अंदाजित 400 कोटीचा एक भ्रष्टाचार या ठिकाणी घडलेला आहे, ज्याच्यात सर्वसामान्य लोकांकडून, शेतकऱ्यांकडून, जे छोटे मोठे व्यावसायिक असतील अशा व्यावसायिकांकडून या ठिकाणी वेगवेगळ्या बोगस काहीतरी स्कीम्स द्वारे लोकांना चुकीचे आमिष दाखवून या ठिकाणी आज हे पैसे लोकांकडून उचलण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये दाम दुप्पट असेल, परदेशी दौरे असतील किंबहुना वेगवेगळ्या म्युच्युअल फंडच्या माध्यमातून असेल, अशा प्रकारे हे पैसे ही आमिष दाखवून लोकांकडून गोळा केली जातात आणि ही माणसं ही पैसे ह्या लोकांना देत असताना कुठे गृह कर्ज असेल, शेतावर कर्ज असेल, कोण आपल्या कुटुंबातील ज्या आमच्या भगिनी आहेत त्यांचे दागिने या ठिकाणी गहाण ठेवून या ठिकाणी हे पैसे ह्या लोकांकडे, हे एजंट जे फिरतात त्यांच्याकडे दिले जातात. अध्यक्ष महोदय आज सांगली जिल्ह्यामध्ये अशा अनेक बोगस कंपनी कार्यरत आहेत. त्यात SM ग्लोबल असतील, पिनामिक ट्रेडर्स डेव्हलपर असतील, पिनामिक वेंटर्स असतील, पूर्वी असोसिएट्स, वेफा, सह्याद्री ट्रेडर्स, शुभ ट्रेडर्स, विश्वास ट्रेडर्स, अशा निधी कन्सल्टन्सी आदी कंपन्यांच्या नावाखाली
आज हे गुंतवणूकदारांची रक्कम ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अडकलेली आहे. अध्यक्ष महोदय, याच्यातली सर्वात दुर्दैवी बाब काय आणि महत्वपूर्ण बाब काय की जेव्हा जे गुंतवणूकदार ह्यांच्याकडे पैसे मागण्यासाठी जातात, जे सर्वसामान्य गरीब कुटुंबातले असतात, तर हीच मंडळी त्यांच्यावर उलट केसेस काहीतरी टाकतात आणि अशा महाराष्ट्रातल्या आणि सांगली जिल्ह्यातल्या आमच्या ग्रामीण भागातल्या लोकांवर खोटे नाटे केसेस करून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करतात. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या मंडळींना त्यांच्या एकंदरीत पैशाच्या जीवावर या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने या मला वाटतं कुठेतरी त्यांना बेल मिळतं, अनेक सुविधा मिळतात, परंतु ही जी खरं मुकाट सुटलेले ज्यांनी फसवणूक केलेले लोक आहेत, माझ्याच या ठिकाणी सांगली जिल्ह्यातलं एक प्रकरण की आमच्यातले काही प्रतिष्ठित लोक ज्यांनी सरपंच पद भूषवलं, जिल्हा परिषद पद भूषवलं, अशातली काही मंडळींवर सुद्धा चुकीच्या खोट्या नाट्या केसेस दाखल करून जे स्वतःच्या हक्काचे कष्टाने कमवलेले जे काही पैसे असतील ते पैसे जेव्हा अशा फसवणूकदारांकडे मागणी करत असताना त्यांच्यावर केसेस दाखल केल्या जातात आणि मोठ्या प्रमाणात त्या अशाच गोरगरीब लोकांवर, सर्वसामान्य लोकांवर अन्याय केला जातो. अध्यक्ष महोदय, आज मी या मुद्द्यावरून या ठिकाणी सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो की फार मोठं फसवणुकीचं जाळं हे सांगली जिल्ह्यामध्ये सध्या पसरत आहेत आणि काही मंडळी धाडसाने कोर्टात या ठिकाणी पोलिसांकडे धाव घेऊन केसेस दाखल करतात, तर काही मंडळी अजून हे पोलिसांकडे केसेस दाखल करण्याचं धाडस करत नाही. अध्यक्ष महोदय, ह्याच्याकडे निश्चितपणे गृह विभागाने गांभीर्याने दखल घेऊन या पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून जी मंडळी आज ज्यांचे प्रचंड कोट्यावधी रुपये या ठिकाणी आज या लोकांकडे अडकलेले आहेत, त्यांना त्यांचे पैसे परत करण्याची एक चांगली अशी यंत्रणा बसवणं आणि त्यांना गृह विभाग आणि न्याय खात्याच्या माध्यमातून या ठिकाणी तातडीने न्याय देण्याची या ठिकाणी आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, आज या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावावर बोलत असताना मी एका विषयावर थोडंसं बोलू इच्छितो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाने नुकतंच बजेटच्या माध्यमातून आणि महिला सन्मान या ठिकाणी करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी त्या महिला सन्मान योजनेअंतर्गत महिलांना बस प्रवासात 50% सवलत देण्याचा एक निर्णय घेतलेला आहे. तो निश्चितपणे तो निर्णय चांगला आहे, परंतु अध्यक्ष महोदय, सांगली जिल्ह्यातील सांगली शहराला लगत असणारी काही गावं आहेत, करणाळ, नांद्रे, वसगडे, माळवाडी, बिलोडी, अंकलकोप, आष्टा, दुधगाव, बुधगाव, माधवनगर, कौलापूर या सगळ्या गावांमध्ये ज्या बसेस येतात त्या सांगली शहरातल्या बसेस येतात आणि सांगली शहरातल्या बसेस असल्यामुळे या परिसरात जे एसटी महामंडळ मार्फत शहरातल्या बसेस फेऱ्या सोडल्या जातात, त्यामुळे ह्या परिसरातल्या ह्या गावातील असणाऱ्या ते शहरातल्या बसेस असल्यामुळे आमच्या माता भगिनींना ह्या योजनेचा प्रत्यक्षपणे लाभ मिळत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हा एक अत्यंत महत्वाचा हा बारीक मुद्दा जरी असला तरी हा त्या गावातल्या ग्रामीण भागातल्या महिलांना, आमच्या माता भगिनींना हा मोठ्या प्रमाणात हा या ठिकाणी फायद्याचा ठरेल जर ह्याच्या बाबतीत परिवहन मंत्री आणि त्यांच्या संबंधित खात्यातल्या अधिकाऱ्यांनी बारीक लक्ष ठेवून ह्याच्यात एक योग्य ती भूमिका घेतली तर. अध्यक्ष महोदय, सांगली जिल्ह्यामध्ये ग्रामीण भाग जरी मोठा असला तरी शहराचा सुद्धा शेरी नाल्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे आणि या शेरी नाल्याच्या प्रश्नांबाबतीत सांगलीचे नागरिक, तिथले स्थानिक नगरसेवक, लोकप्रतिनिधी गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी झगडत आहेत आणि म्हणून त्या प्रश्नाबाबतीत सुद्धा शासनाने तातडीने तिथे योग्य ती कारवाई करून त्याला योग्य ते निधी उपलब्ध करून तो सोडवण्याची एक अत्यंत महत्वाची भूमिका घेणं आवश्यक आहे. या ठिकाणी सांगली, मिरज, कुपवाड ही सांगली महानगरपालिकेच्या अंतर्गत असणारी 3 शहर आहेत आणि या तिन्ही शहरांना आज सांडपाणी व्यवस्थापनाच्या बाबतीत जी काय सरकारने भूमिका घेतलेली आहे, महानगरपालिकेने घेतलेली आहे, ती गेल्या काही वर्षांपासून असणाऱ्या पुराचा अनुभव पाहता आणि पुरामुळे असणारी जी काही तिथे घाण साचते, त्यामुळे त्याच्यातनं जी गटाराची व्यवस्था आहे, तिथे सांडपाण्याची व्यवस्था आहे, तिथे जे काही क्लॉगिंग होतं त्याच्यातलं सुद्धा आज या ठिकाणी एक दूरदृष्टीचा विचार करून आज त्याच्या बाबतीत तत्काळ या सांडपाणीच्या या ठिकाणी प्रकल्पाची सुरुवात करण्याची एक फार महत्वाची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आज राज्यातल्या लिंगायत समाजातल्या आमच्या बांधवांना एक बसवेश्वर महामंडळ स्थापना करण्याची निर्णय घेतला, हा निश्चितपणे स्वागताचा आहे. माझ्या मतदारसंघात सुद्धा जैन समाजाच्या पाठोपाठ लिंगायत समाजाचे आमचे मोठे या ठिकाणी बांधव आहेत, परंतु या लिंगायत समाजाच्या बांधवांच्या नेमक्या काय भावना आहेत, या समाजाच्या प्रतिनिधित्वांना या ठिकाणी सरकारी ठिकाणी बोलवून एक त्यांचं शिष्टमंडळ बोलून या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून त्यांच्या समाजातल्या सर्व लोकांना या ठिकाणी न्याय देण्याची एक महत्वाची भूमिका ही सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पार पडली जाईल. अध्यक्ष महोदय,
मी सातत्याने एका विषयावर इथे बोलत माझी भावना मांडत असतो की इथे कडेगाव तालुक्याला वरदान ठरणारी ही ताकारी टेंबूची आणि सांगली जिल्ह्याला वरदान ठरणारी म्हैसाळची आणि अडफळची योजना आहे. या सर्व योजनांच्या अंतर्गत सांगली जिल्ह्यातला जो दुष्काळी भाग आहे, जत, आटपाडी, खानापूर, कवटेमाका, कडेगाव ह्याला एक वरदान ठरणाऱ्या या योजना आहेत. या योजनेअंतर्गत सातत्याने तिथे टेंबूमध्ये सुद्धा अस्थिरीकरणाचं काम हे चालू असतं. परंतु अस्थिकरणाचं काम हे जर योग्य पद्धतीने चांगल्या दर्जाचं झालं तर निश्चितपणे त्याला शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. कारण आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि खऱ्या अर्थाने आता या ताकारी टेंबूच्या पाण्याची आवश्यकता शेतकऱ्यांना, अध्यक्ष महोदय 5 मिनिटं, ह्या आता पाण्याची आवश्यकता आहे. आणि हे पाणी देत असताना एकीकडे विजेचे प्रश्न, या ठिकाणी आज ट्रान्सफॉर्मर जळत आहेत आणि म्हणून वीज योग्य पद्धतीने योग्य वेळेत ह्याचा पुरवठा करणं ही वीज खात्याच्या अधिकाऱ्यांची सुद्धा जबाबदारी आहे. कालच अध्यक्ष महोदय माझ्या कडेगाव तालुक्यात शाळगाव मध्ये घटना घडली की विजेचं कनेक्शन तुटल्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांनी जर वीज खात्यातल्या अधिकाऱ्यांना फोन केला तर बोलत ग्रामीण भागातल्या बोली भाषेत काही थोडं वरखाली होत असतं, परंतु लगेच तिथल्या वीज खात्याच्या अधिकाऱ्यांनी जर शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल केले आणि त्या दृष्टीने जर माझ्या शेतकऱ्यांच्या बांधवांवर अन्याय होत असेल तर ते निश्चितपणे चुकीचं होतं अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या ठिकाणी अस्थिरीकरणाचं काम होत असताना जर ते चांगल्या कॉन्ट्रॅक्टरकडनं योग्य वेळेत योग्य दर्जाने केलं तर जे काही तिथं तडे जातात आणि तड्यामुळे जे पाण्याचं नुकसान होतं आणि त्या पाण्याच्या नुकसानामुळे जे काही एकंदरीत शेतीचं नुकसान होतं ते येणाऱ्या काळात निश्चितपणे शेतीचं नुकसान या ठिकाणी वाचलं गेलं जाईल. अध्यक्ष महोदय, या आज टेंबूच्या सिंचनाखाली कडेगाव तालुक्याला निश्चितपणे मोठा फायदा झालेला आहे. पुढे आटपाडी असेल, खानापूर असेल, सोलापूर जिल्ह्यापर्यंत या ठिकाणी मोठा फायदा होत असताना दिसतो. अध्यक्ष महोदय, ह्याच्या बाबतीमध्ये सुद्धा कडेगाव परिसरात कडेगाव नगरपंचायतीचा भाग येतो. कडेगाव नगरपंचायत ही पहिल्यांदा स्थापन झालेली नगरपंचायत आहे. पलूस नगरपालिका माझी पहिल्यांदा झालेली स्थापन नगरपालिका आहे. या दोन्ही नव्याने होणाऱ्या शहरांना आणि तिथल्या लागणाऱ्या विकास कामांना सातत्याने अध्यक्ष महोदय एक नवा विजन प्लॅन आम्ही तयार करत आहोत, ज्याला आम्हाला राज्य सरकारकडनं निधीची एक मोठ्या प्रमाणात आवश्यकता राहील. आणि तो विजन हा तिथलं वाढतं शहरीकरण आणि जे दिवसेंदिवस माझ्या ग्रामीण मतदारसंघातले आणि इतर ठिकाणाहून जे लोक तिथं आता कडेगावला एक MIDC आहे, पलूसला MIDC आहे म्हणून जे तिथं स्थलांतरित होत आहेत त्या स्थलांतरित तिथल्या लोकांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अध्यक्ष महोदय इथे फायदा होईल. अध्यक्ष महोदय, पशुसंवर्धनाच्या बाबतीमध्ये मला एक सांगायचं आहे, मध्यंतरी लंपी आजारामुळे मोठ्या प्रमाणात पशुधनाचं शेतकऱ्यांच्या जनावरांचं नुकसान झालं. सरकारी माध्यमातून त्याला उपचार या ठिकाणी सुरू झाले, परंतु ह्यातनं जे पशुवैद्यकीय दवाखाने आणि तिथले जे अधिकारी डॉक्टर्स आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणातली कमतरता या ठिकाणी लक्षात आलेली अध्यक्ष महोदय. आणि म्हणून त्याच्याकरता सुद्धा शासनाने तातडीने तिथे आज लक्ष देण्याची आवश्यकता आहे. तिथली जी काय रिक्त पद आहेत ही ताबडतोब भरली गेली पाहिजे जेणेकरून ह्या आमच्या शेतकऱ्यांना आधार मिळेल. अध्यक्ष महोदय, शेवटचे 2 मुद्दे आहेत. माझ्या मतदारसंघातला आणि खानापूरला जोडणारा या ठिकाणी रामापूर कमळापूर पुलाचा एक सातत्याने मागणी आम्ही केलेली, त्याला बजेटच्या गेल्या वर्षाच्या ह्याच्यात तरतूद सुद्धा मी स्वतः या ठिकाणी आम्ही करून घेतलेली आहे. आणि ह्या पुलाबाबतीत सुद्धा आज जो काय त्याला आवश्यक असणारा जो काही इतर निधी असेल तो निधी या ठिकाणी अध्यक्ष महोदय देण्यात यावा अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, काल पर्यटनावरही चर्चा झाली. माझ्या दोन्ही तालुक्यांमध्ये अंकोलकोप हे गाव, औदुंबर तिथं दत्ताचं तीर्थक्षेत्र आणि मोठं देवस्थान आहे. कवी सुधांशूंचं तिथं वास्तव्य होतं. कृष्णा नदीकाठ असणारं तिथलं गाव आहे. तिथं मोठ्या प्रमाणे दत्त जयंतीला भाविक लाखोच्या संख्येने येतात. दर गुरुवारी तिथे हजारोच्या संख्येने भाविक तिथे येत असतात. आणि तिथे औदुंबरला एक ठिकाणी पर्यटनाच्या माध्यमातून या ठिकाणी निधी मिळण्याची आवश्यकता आहे. तसंच नागठाणे गाव हे बाल गंधर्वांचं लहानपणाचं एक वास्तव्य असणारं गाव आहे आणि त्या गावाला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्व आहे. तिथे बाल गंधर्वांची एक मोठं सांस्कृतिक तिथं हॉल आणि तिथे केंद्र उभा करण्याचं मानस आम्ही ठरवलंय, त्याला निधी उपलब्ध करून दिलाय. तो लवकरात लवकर सार्वजनिक बांधकाम विभागातनं या ठिकाणी पूर्ण करण्याची आवश्यकता आहे. कडेगाव तालुक्यात माझ्याकडे सागरेश्वर नावाचं गेले हजारो वर्षापूर्वीचं एक ज्योतिर्लिंगाचं मंदिर आहे. चौरंगीनाथे देवा या ठिकाणी डोंगराई देवीची मंदिर आहेत. हे सगळे अत्यंत चांगली या ठिकाणी एक निसर्गात सुंदर अशी ही मंदिर आहेत आणि तिथं गेल्या काही वर्षांपासून वन खातं असेल, पर्यटनाच्या माध्यमातून चांगली विकसित कामं झालेली, परंतु तिथे येणाऱ्या सुद्धा भाविकांच्या गर्दीसाठी आणि तिथल्या असणाऱ्या आमच्या भगिनींसाठी विशेषतः सुविधा करण्याची आवश्यकता आहे आणि त्या बाबतीमध्ये आपण सरकारच्या या ठिकाणी निश्चितपणे मदत करेल अशी माझी अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावामध्ये बोलत असताना मला एकच भावना व्यक्त करायची. आज आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी
सरकारकडे सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षातले काही आमदार आहेत, आम्ही आमच्या सगळ्या जिल्ह्यातल्या मतदारसंघातल्या लोकांच्या ज्या भावना आहेत, अपेक्षा आहेत, त्या इथे मांडण्याची एक भूमिका पार पडत असतो. मी 1999 पासून या सभागृहामध्ये एक प्रेक्षक म्हणून मला इथे गॅलरीमध्ये बसण्याची संधी मिळते. आज आम्ही पाहतोय गेल्या 4 आठवड्याच्या अधिवेशनाच्या या कामकाजामध्ये अधिवेशनाचा विधिमंडळाचा जो वेळ, जो व्यक्तिगत ह्या ठिकाणी राजकारणाच्या पोटी या ठिकाणी टीका टिप्पणी करून या ठिकाणी विधिमंडळाचा वेळ वाया जातो, हे खरं तर आज दुर्दैवी बाब आहे. या ठिकाणी आमच्यासारखे अनेक तरुण सहकारी सभागृहात आहेत. आम्ही ज्येष्ठांच्या या ठिकाणी अध्यक्षमध्ये एकच मुद्दा मला बोलायचा आहे, एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी समाजकारणात राजकारणात काम करतो. मला वाटतं पाटील साहेब आपण आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहात. कुठेतरी दोन्ही सत्ताधारी पक्ष असो विरोधी पक्ष असतो, आज सुद्धा जो प्रसंग घडला, राष्ट्रीय स्तरावर काम करणारी जी काय दोन्ही पक्षातली नेते मंडळी असतील त्यांच्या बाबतीत कुणीही टीका टिप्पणी करू नये असं मला वाटतं. कारण प्रत्येकाचं काहीतरी देशासाठी, महाराष्ट्रासाठी, इतर ज्या राज्यातनं ते आले त्याच्यासाठी योगदान आहे. एक पायंडा आपण पळावं एवढंच माझी विनंती आहे. 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अध्यक्ष महोदय, माझं या प्रस्तावावर माझं मत व्यक्त करण्यासाठी आणि या प्रस्तावाला विरोध करण्यासाठी मी उभा आहे. याच्यामध्ये पोलीस हा विषय आपण आणि कायदा सुव्यवस्था या संदर्भामध्ये आपण ज्यावेळी पोलिसांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो त्यावेळी आपलं असणारं त्यांच्याविषयीचं राज्य शासनाचं कर्तव्य सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. माझ्या मतदारसंघामध्ये गट क्रमांक 7, गट क्रमांक 5 SRPचे गट आणि PTS RPTS ही प्रशिक्षण केंद्र आहेत. त्या ठिकाणी अतिशय तुटपुंजा सुविधा होत्या. मागच्या शासनामध्ये माननीय देवेंद्रजींनी जवळपास 200 कोटीपेक्षा जास्त किमतीची कामं केली आणि ज्या जवानांना संरक्षण करण्याची जबाबदारी आहे त्यांची व्यवस्था चांगली करण्याचा प्रयत्न झाला आणि ज्यांचं ट्रेनिंग त्या ठिकाणी होणार आहे त्यांची राहण्यापासून निवासापर्यंतची व्यवस्था चांगली करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झाला. परंतु ही सगळे प्रयत्न अजूनही कमी आहेत. आजही पोलीस स्टेशनच्या इमारती अपुऱ्या आहेत, त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांची निवासस्थानं अपुरी आहेत, त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची कार्यालय त्या ठिकाणी बेकायदेशीर जागेमध्ये आहेत. या संदर्भातला माझ्या मतदारसंघातील जो प्रस्ताव, जो दौंड पोलीस स्टेशन, यवत पोलीस स्टेशन आणि दौंड उपविभागीय पोलीस अधिकारी हा जो काही यांची कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची निवासस्थानं आणि इमारती या संदर्भातला विचारात घेण्याची आवश्यकता आहे. वाळू धोरणाच्या बाबतीमध्ये जो काही पोलिसांचा प्रश्न आहे तो वाळू धोरणाशी सुद्धा निगडीत आहे. कारण की कायदा सुव्यवस्थेच्या परिस्थितीचं एक छेद देण्याचं काम या वाळू व्यवस्थेनं वारंवार महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये केलेलं आहे. आता शासनानं स्वतः वाळू काढण्याचं एक चांगलं धोरण हाती घेण्याचं ठरवलेलं आहे आणि स्वस्त दरामध्ये वाळू देण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर जे काही स्टोन क्रशर आहे त्या संदर्भामध्ये इज ऑफ डुईंग बिझनेसचा विचार करण्याची आवश्यकता आहे. स्टोन क्रशरवाले स्वतःची गुंतवणूक करतात आणि त्या माध्यमातून सेवा देण्याचा प्रयत्न करतात, परंतु प्रचंड क्लिष्ट अशी प्रक्रिया असल्यामुळे त्यांना प्रचंड अडचणीला सामोरं जावं लागतं. आज वाळूच्या बाबतीमध्ये तर नदीतून वाळू उपसूच नये अशा मताचा मी आहे. कारण की पर्यावरणाची होणारी हानी, रस्त्याची होणारी हानी याचा विचार केला तर मिळणारं उत्पन्न हे खूप कमी असतं आणि नुकसानच आपलं जास्त होत असतं. कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती हाताबाहेर जाते, तरुण वेगळ्या चुकीच्या मार्गाला जातात. अशा परिस्थितीमध्ये नैसर्गिक वाळू नदीतून काढण्याच्या संदर्भामध्ये बंदी घालण्याचा विचार आपण करावा आणि त्या संदर्भातले जे काही स्टोन क्रशर आहे त्यांना जर आपण थोडंसं प्रोत्साहन दिलं तर त्या ठिकाणी आवश्यक बांधकामासाठी पुरवठा सुद्धा त्या माध्यमातून होऊ शकेल आणि कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती सुधारण्यासाठी त्या ठिकाणी मदत होऊ शकेल. उद्योगाच्या बाबतीमध्ये या प्रस्तावामध्ये उल्लेख आहे. आज पुण्याच्या आणि परिसरामध्ये प्रचंड उद्योग येत आहेत, परंतु या उद्योगाच्या माध्यमातून फायदा होतोय, परंतु त्याच्या माध्यमातून होणारं प्रदूषण हा कायमच चर्चेचा विषय त्या ठिकाणी राहिलेला आहे. कामगारांच्यावर होणारे अन्याय हाही कायमच चर्चेत विषय राहिलेला आहे. त्या संदर्भामध्ये थोडं कडक धोरण शासनानं हाती घेण्याची आवश्यकता आहे. वेगळ्या ठिकाणी वेगळ्या व्यवस्थांना कंपन्यांना दंड झाले, परंतु त्या व्यवस्था पाहण्यासाठी आवश्यक असणाऱ्या प्रदूषण महामंडळांच्या अधिकाऱ्यांच्यावर मात्र कुठलीही कारवाई होत नाही. ते सर्रासपणे सगळ्या उद्योगांना बरोबर घेऊन प्रदूषणासाठी एक प्रकारे सहाय्य करतात आणि ज्यावेळी कारवाई होते त्यावेळी त्यांना दूर ठेवलं जातं. तर MPCBच्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत सुद्धा पुढच्या काळामध्ये थोडं कडक धोरण हाती घेण्याची आवश्यकता आहे. उद्योग यायचे असेल तर पूरक वातावरण व्हायला पाहिजे. पुण्याच्या आणि परिसरामध्ये रहदारीची परिस्थिती पाहिली आणि त्या ठिकाणची एकंदर व्यवस्था पाहिली तर पुढच्या काळामध्ये रिंग रोड लवकर होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मेट्रोचं काम गतीनं पुढे जाणं आवश्यक आहे
आणि रस्त्याच्या बाबतीतले इतर जे काही महामार्गाने पुणे जोडलं जातं त्या सगळ्या महामार्गाचं जे काही अपुरी कामं आहेत ती तातडीनं पूर्ण करण्याची आवश्यकता आणि तशा प्रकारची मागणी करतो. बरेच दिवस पुरंदर एअरपोर्टचं काम प्रलंबित आहे. उद्योग यायचे असेल तर अशा सुविधा पायाभूत चांगल्या झाल्या पाहिजे. पुरंदर एअरपोर्टचं काम सुद्धा लवकर पूर्ण करण्यासंदर्भातली मागणी या चर्चेच्या निमित्तानं करतो. या शासनाचं विशेष मी आभार मानतो की ओबीसी मंत्रालय सुरू केलं, त्याला गती देण्याची आवश्यकता आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे. त्या ठिकाणी गरीब मराठा कुटुंबाकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत, त्यांना ज्यादाच्या सुविधा आपण देण्याची आवश्यकता आहे. विशेष शासनाचा आभार की धनगर समाजासाठी 1000 कोटीची तरतूद त्या ठिकाणी बजेटमध्ये केलेली आहे, ते अजून वाढवून करण्याची आवश्यकता आहे. आणि धनगर समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत आपण या सगळ्या योजना पोहोचवण्याची आवश्यकता आहे. 2 मिनिटांमध्ये मी बाकीच्या माझ्या मागण्या मी संपवतो. याच्यामध्ये काही दुर्लक्षिलेले घटक याचा विचार शासनानं प्राधान्यानं करण्याची आवश्यकता आहे. पोलीस पाटील संदर्भातल्या मागण्या देवेंद्रजींनी आश्वासन दिलंय की त्यांची बैठक लावू. त्यांचा एक महत्वाचा रोल या सगळ्या कायदा सुव्यवस्थेच्या परिस्थितीमध्ये आहे. त्यांना काही प्रमाणामध्ये रिलीफ मान्य देवेंद्रजींनी मागच्या शासनामध्ये दिली, परंतु त्यांना पगारापासून वेगळ्या सुविधा ज्यादा देण्याची आवश्यकता आहे. तशा प्रकारची मागणी या चर्चेच्या निमित्तानं करतो. आणि शेवटची मागणी, जे समाजातील छोटे छोटे घटक सेवा देण्याचं काम करतात, त्यामध्ये अंगणवाडी सेवक असतील, त्याचबरोबर आशा वर्कर असतील, अशा घटकांना त्यांनी केलेल्या कामाचा योग्य मोबदला देण्यासंदर्भात आपण विचार करावा, अशा प्रकारची विनंती करतो. अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये राज्यातले उद्योग वाढत्या विजेच्या दरामुळे त्यांच्यावर येणारा ताण याचा देखील उल्लेख आहे. खरं अध्यक्ष महोदय, ही मोठी समस्या आहे की राज्यातल्या उद्योगांना मोठ्या दरानं आज वीज खरेदी करावी लागते इतर राज्यांच्या तुलनेने. याची काही थोडक्यात कारणे मीमांसामध्येच मी थोडे 2-4 मुद्दे अध्यक्ष महोदय काढलेले आहेत. याची अध्यक्ष महोदय माझ्या मताप्रमाणे खरं सुरुवात होते आपले जे काय वीज निर्मिती केंद्र आहेत, विशेषतः आपल्या महानिर्मितीचे जे काही वीज निर्मिती केंद्र आहेत त्याच्यामध्ये ज्या दराने आपण वीज घेतोय. माझ्याकडे अध्यक्ष महोदय महावितरण कंपनीने गेल्या काही महिन्यामध्ये आपण एमओडीच्या ह्याच्यावरती वीज खरेदी करतो, म्हणजे मेरिट ऑर्डर डिस्पॅच, ज्याचे रेट कमी आहेत त्याचं जास्ती. आणि म्हणून अध्यक्ष महोदय महावितरण कंपनीने गेल्या काही महिन्यामध्ये माझ्याकडे तर ऑगस्ट 2022चा डेटा आहे, सगळ्यात कमी रेट सेंट्रल स्कीम मध्ये KSTPS 3 ₹1.60 घेतली अध्यक्ष. त्यानंतर ₹1.62, ₹1.64, ₹1.62 आणि हे चढत चढत जाताना अध्यक्ष महोदय आपला महानिर्मितीचा कोराडीचा प्लांट आहे, त्यांची ₹2.83चा रेट आहे अध्यक्ष महोदय. म्हणजे ₹1.60 कुठं आणि ₹2.83 कुठं, हे फक्त व्हेरिएबल चार्जेस आहेत, फिक्स चार्ज याच्यामध्ये वेगळे आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय आपल्या महानिर्मितीच्या वीज निर्मिती केंद्रामध्ये देखील इतक्या चढ्या दरानं जर का आपण वीज घेणार असू तर पहिलं कारण अध्यक्ष महोदय चढत्या वीज दराचं इथंच आहे. आणि यालाही अध्यक्ष महोदय काही गंभीर खरं विषय आपण खरं याच्यामध्ये हाताळले पाहिजे. जिथं हे कोळशापासून वीज निर्मिती होते अध्यक्ष महोदय, जेव्हा महानिर्मिती किंवा आपल्या सरकारी कंपन्या कोळशा खाणीमधनं जो कोळसा घेतात आणि तुलनेनं जे काय प्रायव्हेट कंपनीज जे काय कोळसा घेतात त्याच्यामध्ये सुरस चर्चा अध्यक्ष महोदय कानावरती येतात की चांगला कोळसा हा दुसरीकडे जातो आणि खराब दर्जाचा कोळसा मात्र आपल्या महानिर्मिती असेल किंवा शासकीय प्लांटला येतो, अशा सुरस चर्चा अध्यक्ष महोदय आहेत. मागच्या सरकारमध्ये हा इश्यू आम्ही ऍड्रेस करायचा प्रयत्न केला. मला सांगावं असं वाटतं की या सरकारने देखील याच्यावर बारकाईने विचार केला पाहिजे, कारण कुठल्या दर्जाचा कोळसा आपल्या प्लांटला येतो याचं आपण जरी ते सिम्फर वगैरे एजन्सी लावली असेल तरी देखील आणखीन काळजीपूर्वक आपल्याला जर विजेचे दर कमी करायचे असतील तर निश्चितपणे याच्यामध्ये लक्ष घालावं लागणार अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर आपल्या महानिर्मितीच्या प्लांट्समध्ये अध्यक्ष महोदय जे काही वेगळे कॉन्ट्रॅक्ट वगैरे दिले जातात त्याचं देखील खोलात जाऊन तपासणी करणं गरजेचं आहे. एकदा मी रात्री मागे या खात्याचं राज्यमंत्री असताना एकदा रात्री चंद्रपूरला 1 वाजता चंद्रपूरच्या पॉवर प्लांट मध्ये असं अचानक गेलो अध्यक्ष महोदय आणि एक त्या कोळशामधनं दगड काढायचं कॉन्ट्रॅक्ट आहे अध्यक्ष महोदय. आता वास्तविक पाहता चांगला कोळसा आला तर ते दगडाची खरं यायलाच नाही पाहिजे, परंतु असा कोळशामधनं दगड काढायचा कॉन्ट्रॅक्ट होता आणि मी म्हटलं किती माणसं आहेत काय माणसं एकदा बघू. कागदावरची माणसं अध्यक्ष महोदय आणि नंतर प्रत्यक्ष साईटला व्हिजिट केली. जी काय मला तफावत आढळली मी तिथल्या चीफ इंजिनियरला त्या ठिकाणी सटकावून सांगितलं की हे बंद झालं पाहिजे. त्यानंतर पुढे त्याच्यावरती कारवाई झाली. पण ठीक आहे, असं एकदा एखाद्या मंत्र्यांनी सडनली व्हिजिट करणं वेगळं, परंतु ह्याच्यामध्ये खूप अध्यक्ष महोदय बारकाईने जाऊन हे सगळेच जे काही कॉन्ट्रॅक्ट्स आहेत टेंडर्स आहेत, कारण की दुर्दैवानं खरं
जनतेत त्या जिथे जिथे हे प्लांट्स आहेत आपले थर्मल पॉवर प्लांट्स तिथल्या आसपासच्या परिसरामध्ये जनतेमध्ये अशी चर्चा आहे की हे सगळे राजकीय अड्डे झालेले आहेत. तेच तेच ठेकेदार, तेच तेच कॉन्ट्रॅक्टर्स आणि कुठल्या भावाने त्यांना दिलं जातं, काय दिलं जातं, याची जर सखोल कुठेतरी चौकशी केली अध्यक्ष महोदय तर ह्या विजेचे दर कमी होण्याला काही ना काही निश्चितपणे मदत होतील. जे बऱ्याचदा अध्यक्ष महोदय आपल्याला कोट्यावधी रुपयांचे डीपीआरस हे थर्मल पॉवर प्लांट मधून येतात की बाबा भांडवली खर्च करायचा आहे आणि जो 5 वर्षामध्ये त्याचं रिपेमेंट होईल आणि फायदा प्लांटला होईल अशा पद्धतीचे कित्येक डीपीआर अध्यक्ष महोदय येतात. परंतु कुठेतरी आता हेही बघितलं पाहिजे की जे डीपीआरचं एक्झिक्युशन झालंय त्यांनी निश्चित काय फायदा महानिर्मिती कंपनीला झालेला आहे. या सर्व गोष्टी बाबींवरती अध्यक्ष महोदय खूप मोठ्या प्रमाणावरती काळजीपूर्वक बघणं गरजेचं आहे. तर ह्या आपल्या महानिर्मितीचे हे जे फरक आहे 2-2 रुपयाचे तिथं कुठेतरी चाप त्या ठिकाणी बसलेला निश्चितपणे मदत होईल. अध्यक्ष महोदय सर्वात मोठं कारण महागड्या विजेचं कुठं असेल तर ते ठीक आहे, शेतकऱ्याची देखील मागणी आहे की आम्हाला दिवसा वीज द्या आणि त्याच मागणी ही जर आपण आता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना ही पूर्वीच्या भाजप सरकारनेच आणली, महाविकास आघाडी सरकारने मध्ये त्याच्यामध्ये सुधारणा केली आणि शासकीय जागेव्यतिरिक्त आपण शेतकऱ्याला देखील 70,000 रुपये हेक्टरीचं आपण महाविकास आघाडी सरकारमध्ये केलं. याही शासनाने ती योजना खरंच अध्यक्ष महोदय खूप गतिमानतेनं पुढे नेण्याची गरज आहे. कारण शेतकऱ्यांना तर दिवसा वीज मिळेलच, परंतु एकदा आपण हे सोलर फीडर जर सोलराईज केले, ह्यांचं बाकीच्यापासून आपण तोडले तर उद्योगांना अध्यक्ष महोदय राज्यातल्या उद्योगांना शेती पंपासाठी क्रॉस सबसिडी द्यावी लागते. ही मोठ्या प्रमाणात जवळपास 1.5 का 2 रुपयाची क्रॉस सबसिडी द्यावी लागते. आपण जर हे सोलर फीडर जर सगळे केले आणि कृषी पंप जर ह्याच्यावरती आणू शकलो तर ही क्रॉस सबसिडी अध्यक्ष महोदय 1.5 ते 2 रुपयाची मोठ्या प्रमाणात आपली वाचून उद्योगांना खूप मोठा दिलासा त्यामध्ये मिळणार आहे. आणि म्हणून परंतु दुर्दैवानं अध्यक्ष महोदय ही जी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आहे ही या सरकारच्या काळामध्ये दुर्दैवानं खेदानं सांगावं असं वाटतं की जेवढ्या गतिमानतेने जाणं आवश्यक आहे, आम्ही ऐकतो की ह्याच्यावर भर आहे, परंतु मी स्वतः माझ्या मतदारसंघातले उदाहरणं बघतोय की किती संत गतीने कामं चालू आहेत. त्यामुळे त्याच्यावर देखील सरकारनं कुठेतरी जास्त लक्ष देऊन ही योजनेला जास्तीत जास्त गतिमानता आणली पाहिजे अशी देखील आमची मागणी आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय महावितरण कंपनीचे असे काही काही फीडर आहेत राज्यामध्ये की ज्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय 100 युनिटचं आपण जर एंट्री म्हणजे वीज दिली त्या फीडरला त्याचं बिलिंग अध्यक्ष महोदय 50-60 युनिटच होतं. म्हणजे वसूल किती होतं हा पुढचा भाग आहे. आणि मग अशा फीडरचं देखील राज्यातले तक्ता काढून हे जर आपण तिथं बिलिंग जरी कमीत कमी करू शकलो तर मोठा आपला तोटा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय भरून निघणार आहे. आणि हे सगळे बारीक तर नाहीच आहेत, हे खरं मोठे मोठे मुद्दे खरं आपण जर ऍड्रेस करू शकतो तर कुठेतरी विजेच्या दरावरती आता जे काय विजेच्या दराचं वाढ होणारी अशी सगळीकडे चर्चा आहे, परंतु हे जर मुद्दे आपण ऍड्रेस करू शकलो तर निश्चितपणे विजेच्या दराला आपण कुठेतरी त्या ठिकाणी कंट्रोल करू शकू. अध्यक्ष महोदय विशेषतः खरं ग्रामीण भागामध्ये अशी परिस्थिती आहे की एकेका सेक्शनला 10-10 मुलं असतात काम करायला. आणि म्हणून आता ही माग एक भरती अध्यक्ष महोदय या निमित्ताने सांगू इच्छितो की 2019 साली एक भरती निघाली होती विद्युत सहाय्यक आणि ह्याच्या पदाची. दुर्दैवानं अध्यक्ष महोदय ती बिचारी छोटी छोटी मुलं होती, सामान्य कुटुंबातली मुलं होती, विद्युत सहाय्यक आणि विद्युत उपकेंद्र. ती भरती अध्यक्ष महोदय दुर्दैवानं कोविडमुळे रखडली, त्यानंतर मराठा आरक्षणामुळे रखडली आणि ती 2-3 वर्ष अध्यक्ष महोदय त्या मुलांचे इतके हाल झालेले आहेत. आणि नंतर आपण ते करताना वेटिंग लिस्ट मध्ये पॅरलल आरक्षण लावायचं का नाही लावायचं ह्याच्यामध्ये इतक्या त्या मुलांचे हाल झाले की माझी आपल्या माध्यमातून वीज मंत्री इथं नाही आहेत, परंतु त्यांना मागणी आहे की त्या सर्व मुलांचा आपण 3-3 वर्ष त्यांची गेली आहेत त्यांना देखील याच्यामध्ये सामावून घेण्याचं या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपण सूचना सरकारला द्यावी. बोलण्यासारखे मुद्दे खरं भरपूर आहेत ग्रह खात्यावरचे, पण आता सर्वांनाच बोलायचंय. आणि म्हणून या विजेच्या दरावरती अध्यक्ष महोदय हे आपण खरं गांभीर्याने जर या ठिकाणी बघितलं तर निश्चितपणे राज्यातल्या जनतेचा विशेषतः उद्योगांचा चांगल्या प्रमाणावरती आपण फायदा करून उद्योग या राज्यामध्येच कसे राहतील याच्यावरती निश्चितपणे आपण बघू शकू असंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय, आपण मला या निमित्तानं विचार व्यक्त करण्याची संधी दिली. धन्यवाद सर. कधीतरी फ्रंट आपल्याला प्राजक्त विरोधी पक्षाचा अंतिम आठवड्याचा प्रस्ताव हा राज्याचा 1-2 सदस्यांमध्ये कायदा व सुव्यवस्था यावर पक्षाला विनंती करण्यासाठी मी उभा आहे. आणि पहिले आपल्याला 2 सर्वांना मध्ये माहित 3 मध्ये जर नंबर असते ना तर वेळ मिळते आणि चांगले मुद्दे येतात. 2.5 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या कालखंडामध्ये या राज्याची कायदा आणि सुव्यवस्था संपूर्ण ढासळलेली होती. परंतु सर्वांच्या लोकांच्या इच्छेनुसार
या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री माननीय आमचे मार्गदर्शक देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल या राज्याची कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे कंट्रोलमध्ये येऊन एक राज्यामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याबद्दल या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अभिनंदन करतो. माझ्या आता गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा या ठिकाणी 5 मिनिटात आपल्याला सर्वांना माहित आहे 5 की मिनिटात गडचिरोली जिल्हा अतिशय मागासलेला जिल्हा आहे, अतिशय जंगल व्याप्त जिल्हा आहे, नक्षलग्रस्त जिल्हा आहे. पण नक्षलग्रस्त जिल्हा असून सुद्धा या ठिकाणी आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये किंवा माझ्याच गावामध्ये चामोर्शी तालुक्यामध्ये अशा पद्धतीनं एक मोठ्या पद्धतीनं घरफोडे सुद्धा सुरू आहेत. परंतु आणि या ठिकाणी सायबर गुन्हे सुद्धा आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. सायबर गुन्ह्याच्या सुद्धा गडचिरोलीमध्ये एवढी मोठी चांगली यंत्रणा नाही. त्या ठिकाणी एकही सायबर गुन्ह्याचं डिटेक्शन या गडचिरोली जिल्ह्यामध्ये होत नाही. या दृष्टीनं सुद्धा या सरकारनं सायबर गुन्ह्याचं इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी व्यवस्था केली पाहिजे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये चामोर्शी असेल, गडचिरोली असेल, या मोठ्या मोठ्या तालुक्यामध्ये घरफोडी असेल किंवा चोरी असेल, या ठिकाणी मोठ्यापणे अवैध धंदे या ठिकाणी चालू असतात. तर माझी विनंती आहे की या घरफोड्यांना सुद्धा आतापर्यंत पोलीस लोक माझ्या घराजवळच चामोर्शी तालुक्यामध्ये सुद्धा घरफोडी मोठ्या प्रमाणे या ठिकाणी 4-5 चामोर्शीमध्ये 4-5 त्यांना बोलू द्या. दोनशे 93 विरोधी पक्षांनी मुद्दा मांडलेला आहे. तुम्ही जर समोर बघितलं की मुद्दा मांडतात, याच्या बाबतीत हे करतात, केवळ याच्यामधनं राजकारण होतं. कुठेही समोर कोण नाही, प्रमुख कोणीच नाही उपस्थित आहे. मी आता केवळ बोलायचं, केवळ मांडायचं असं थोडी आहे. नाही, मी त्यांना आता शांत केला की बोलवा ना मंत्री नाही अध्यक्षामध्ये, आहेत बोलवा म्हणून. ना त्यांना. आपण बोला. ते मंत्रीच्या विचारत होते, मी त्यांना मान शांत केला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. गडचिरोली जिल्हा सुद्धा खूप गडचिरोली 1982 पासून गडचिरोली जिल्ह्यामध्ये दारूबंदी आहे. त्या दारूबंदीच्या नावानं गडचिरोली जिल्ह्यामध्ये या दारू विक्रेत्यामध्ये खूप सारा गुंडागर्दी सुद्धा सुरू आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये संपूर्ण 100 ते 150 लोकांची गँग गडचिरोली जिल्ह्यामध्ये मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, तेलंगणा असेल किंवा आपला चंद्रपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यातून अवैध प्रकारे दारू येतात. आणि त्या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी पोलीस आणि या ठिकाणी दारू विक्रेता संगनमताने त्या ठिकाणी दारू सप्लाय होत आहे आणि त्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी गुंडागर्दी वाढण्याची शक्यता आहे. त्याला सुद्धा आळा घालण्याची गरज आहे. आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला सर्वांना माहीत आहे की पार्सल करणारी टोळी त्या ठिकाणी कशा पद्धतीनं सायबर गुन्हे करत असतात. आमचं एक माझाच घरचाच एक पार्सल होता कलकत्ता टू सोलापूर माझ्या मुलीसाठी. त्या ठिकाणी ते पार्सल कलकत्तावरून सोलापूर आला, पण मात्र पोस्ट ऑफिसमध्ये कशा पद्धतीने सायबर क्राईम करतात. त्या ठिकाणी अप्लिकेशन करायला सांगितलं, अप्लिकेशन आम्ही केलं, अप्लिकेशन नंतर एक आल्यानंतर कोड आणि त्या ठिकाणी आमच्या घरचे 50,000 रुपये त्या ठिकाणी पार्सल या पोस्ट ऑफिसच्या गव्हर्नमेंटच्या पार्सल मध्ये अशा पद्धतीनं सायबर क्राईम या राज्यामध्ये सुरू आहे. त्याला सुद्धा आपण आळा घेतलेला पाहिजे. एक मिनिट याच ठिकाणी आमचे किरणजी लहामटे आमच्या आदिवासीच्या समस्याविषयी खूप सारा या मुंबई असेल, मुलुंड असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल, या ठिकाणी अशा पद्धतीनं आदिवासीवर कशा पद्धतीनं या मुंबईच्या MMR रिजन मध्ये अत्याचार होते. अशाच पद्धतीनं आम्ही गेल्या 7-8 वर्षापासून या ठिकाणी सीतारामजी बोंड आणि कविता सीताराम बोंड यांचं सर्वे नंबर 301 ते 305 हा मुलुंड मधला आहे. CTS नंबर 880 to 889 अशा पद्धतीचं जमीन गेल्या 65 वर्षापासून हे आदिवासी लोक त्या ठिकाणी या ठिकाणी राहत आहेत. आणि राहत असून सुद्धा या ठिकाणच्या या लोकांना मोठे मोठे बिल्डर लोक यांना येथून हाकलण्यासाठी पूर्णपणे करत आहेत. तर माझी विनंती आहे की या वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांतीलालजी कोथिंबरे, मुलुंड पोलीस, नागराज मजगे आणि उपायुक्त परिमंडल 7 मुलुंड कराड साहेब या लोकांनी त्या लोकांवर हाकलण्यासाठी बिल्डरना साथ देतात आणि आमच्या आदिवासीवर अन्याय करतात. ते अन्याय पोलीस विभागाने थांबवावी आणि आदिवासी जमीन या लोकांनी त्यांना हस्तांतरण करून देणार. कोकण परिणाम. धन्यवाद सर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. नियम क्रमांक 292 नुसार काय विषय आहे?
काल परवाच प्रभू साहेबांनी कोरोनाच्या वाढत्या केसेस संदर्भात त्यांनी मांडलं. अध्यक्ष महोदय, एकीकडे शेतांमध्ये अवकाळी पाऊस झाला, गारपीट झालाय. काही ठिकाणी विकास सोसायट्यांचे इलेक्शन, ग्रामपंचायतचे इलेक्शन पेंडिंग आहे. अध्यक्ष महोदय, आम्हाला माहिती अशी मिळाली की मार्केट कमिटीच्या निवडणुका लागतात. अध्यक्ष महोदय, इतके दिवस झाले, अजून 15 दिवस, महिना गेल्याने काही बिघडणार नाही. माझी विनंती आपल्या मार्फत आहे की सरकारने या सगळ्या विषयांचा विचार करून ही तारीख पुढे सरकवता येईल का? संबंध महाराष्ट्राचा विषय, या संदर्भात विचार करावा ही विनंती करतो. सरकारला निवेदन करायला निर्णय करावा. श्री चौधरीजी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अंतिम आठवडा प्रस्ताव नियम क्रमांक 292 वरती मी कायदा सुव्यवस्था विषयावरती मुद्दे काही मांडणार आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये अकलूज तालुका यावल या ठिकाणी शुभम सपकाळे या 25 वर्षीय तरुणावरती खुनी हल्ला झाला. 19 फेब्रुवारी त्याच्यावर हल्ला झाला आणि 19 मार्चला त्याचा मृत्यू झाला. त्याच्यावरती ज्यांनी हल्ला केला त्यापैकी फक्त 5 लोकांनी हल्ला केला होता. संतोष गुप्ता, अविनाश गुप्ता, राज गुप्ता, गोविंद जैन, श्यामलाल गुप्ता. यापैकी फक्त संतोष गुप्ता आणि श्यामलाल गुप्ता यांना अटक करण्यात आली आहे. हे केवळ एका खुनाचं प्रकरण नाही आहे. तापी किनारी तिथे अवैध धंदे आणि अंमली पदार्थांचं मोठ्या प्रमाणात विक्री सातत्याने होते आणि तरुण पिढी याला बळी पडते दुर्दैवाने. आणि याला प्रतिकार करण्यासाठी शुभम सपकाळेंनी प्रयत्न केल्यानंतर त्याच्यावरती हा खुनी हल्ला झाला. अध्यक्ष महोदय, याला आणखीन एक महत्वाची बाजू आहे की बिहार, उत्तर प्रदेश येथील ही सगळी माणसं आलेली आहेत तिथे तापी काठावरती आणि गुंडगिरी करतायत आणि यांना भुसावळचे मोठे गुंड पाठिंबा देत आहेत. त्यामुळे त्याच्यावर त्वरित कारवाई करणं हे आवश्यक आहे. आणि दुर्दैवाची बाब अशी की शुभम सपकाळे याचा वरती हल्ला झाला, 1 महिना जवळजवळ तो दवाखान्यात होता, परंतु त्याचं डाईंग डिक्लेरेशन देखील पोलिसांनी घेतलं नाही. त्यामुळे तिथल्या कोळी समाजाच्या बांधवांना ही शंका आहे की यामध्ये काही मिलीभगत झाली आहे काय पोलिसांची आणि आरोपींची. त्यामुळे 3 आरोपी अजूनही दहशत पसरवत त्या ठिकाणी त्या भागात फिरतायत. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. माझी या माध्यमातून सरकारला, गृहमंत्र्यांना विनंती आहे की त्वरित त्यांनी या 3 गुन्हेगारांना, 3 आरोपींना त्वरित अटक करण्याचे आदेश द्यावेत आणि हे अवैध धंदे त्या ठिकाणी अकलूजवरती जे तंदूर चहाच्या टपरीवरती चालले आहेत ते बंद करावेत. याचा परिणाम संबंध तापी काठावरती होतोय, त्यामुळे याची काळजी घेणं गरजेचं आहे. महोदय, दुसरा एक मुद्दा असा आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये कुबेर ऑनलाईन मटका रॅकेट हे मोठ्या प्रमाणात चालू असून पोलीस प्रशासनाच्यावरती कोणत्याही प्रकारचा दबाव नसल्याचे सातत्याने दिसून येत आहे. तरुण पिढी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडकते. पालकांनी तक्रार केली, अनेकदा निदर्शनं केली, परंतु अद्यापपर्यंत पोलीस प्रशासनाने त्याच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. ऑनलाईन गुन्हेगारी किती आणि कोणत्या पातळीवर पोहोचली याचा स्वतः मी देखील अनुभव घेतलाय. झहीर काजी नामक व्यक्ती माझं नाव आणि माझ्या फोटोचा वापर करून अनेक लोकांना मेसेज व्हॉट्सअपवरती पैशाची मागणी करत असल्याचे SMS सर्वत्र फिरत असून हे माझ्या निदर्शनास आलं आहे. हा प्रकार अशाच आहे की कुणी आपल्या नावाचा फोटोचा वापर करता याची कल्पना नसल्याने माझा एकट्याचं नाही तर अशा आणखीन किती लोकप्रतिनिधींच्या नावाचा फोटोचा वापर केला जात असेल याची शंका आहे. याबद्दल मी पोलिसांकडे तक्रार केली, सायबर सेलकडे. अद्यापपर्यंत त्याची चौकशीच पूर्ण झालेली नाहीये. अतिशय गंभीर गोष्ट आहे. याचं कारण असं आहे की याबद्दल मी साहेब तक्रार साधारणपणे सायबर सेलकडे जी तक्रार केली होती त्याबद्दल अजूनपर्यंत त्याची तपासणी झालेली नाही आणि मला त्याबद्दल कोणतं उत्तरही दिलं जात नाही. माझी विनंती शासनाला अशी आहे की अशा प्रकारे लोकप्रतिनिधींच्या नावाचा आणि फोटोचा गैरवापर केला जात असेल त्यासाठी सायबर सेलमध्ये वेगळी शाखा निर्माण करून या संबंधीची तातडीने कार्यवाही केली जावी. अन्यथा लोकप्रतिनिधींना अशा प्रकारच्या चुकीच्या बदनामीला सामोरं जावं लागतं. याच्यामधून त्याची बचाव होऊ शकेल. धन्यवाद. धन्यवाद. राहुल डिकले. अध्यक्ष महोदय, इकडे देतो. विरोधी पक्षाने आणलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावास विरोध करण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ हा धार्मिक स्थळ आहे. प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पंचवटी भूमीचं मी प्रतिनिधित्व करतो. आमच्या भागात सण उत्सव मोठ्या प्रमाणावर होतात. श्री काळारामाचा रथोत्सव ओढायची आमच्याकडे 500-600 वर्षांची परंपरा आहे. मात्र महाविकास आघाडी सरकार असताना इतिहासात पहिल्यांदा आम्हाला रामरथ ओढण्यासाठी परवानगीसाठी त्रास झाला.
रामरथ ओढण्यासाठी पोलिसांनी जे जे भाविक रामरथ ओढतील त्या सर्वांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, फोन नंबर हे जमा करायला लावले. आता अध्यक्ष महोदय, लाखो भाविक जर रामरथ ओढता आणि ही भावना आहे, कोणी ठराविक लोक रामरथ ओढत नाही, तरी या आघाडी सरकारने आम्हाला त्या दृष्टिकोनातून त्रास दिला. आणि त्याच्यापेक्षाही अध्यक्ष महोदय, रामरथापुढे जे आम्ही वाद्य वाजवतो पारंपरिक, ते वाद्य वाजवण्यासही विरोध केला. त्याच्यामुळे भाविकांनी आणि नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने मागच्या वर्षी आंदोलन केलं आणि आम्ही ती रामरथोत्सव आमचा पार पडला. हा एकच उदाहरण आहे. परंतु दुसरं उदाहरण जे आहे ते नाशिकला होळीच्या दुसऱ्या दिवशी वीर नाचवायची परंपरा आहे आणि ही परंपरा वर्षानुवर्षे. आणि या परंपरेत जे आपले पूर्वज असतात त्यांचे जे शस्त्र असतात ते घेऊन त्या घरातले मोठे ते मिरवणूक काढून आपल्या देवांना गंगेवर घेऊन जाता, गोदावरीवर, व तिथे त्याची पूजा करता. परंतु महाविकास आघाडी सरकार असताना ज्यांच्याकडे शस्त्र होते त्या सर्वांना पोलीस स्टेशनला नेऊन नोटीस देण्यात आली. म्हणजे ते धार्मिक कार्य साईडला राहिलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन लोकांना मनस्ताप झाला. हे दुसरं उदाहरण. आणि तिसरं उदाहरण अध्यक्ष महोदय, आमच्याकडे रंगपंचमीच्या दिवशी पेशवेकालीन रहाड संस्कृती आहे. रहाड करून त्याच्यात रंगपंचमी खेळली जाते. मागच्या वर्षी या आघाडी सरकारने या रहाडीला परवानगीच दिली नव्हती. अतिशय 24 तास आधी या रहाडीला परवानगी दिली आणि त्याच्यामुळे जेव्हा हे आघाडी सरकार होतं अध्यक्ष महोदय, तेव्हा सण आला की आम्हाला धाक पडायचा की यावेळेस हे काय नियम काढतील आणि आमच्या सणावर कोणतं आपत्ती आणतील. त्याच्यामुळे आता जे भाजप सेना सरकार जे आलंय त्याची सर्वात मोठी उपलब्धी म्हणजे आम्ही हिंदू लोक आपले सण हे मोकळेपणाने आणि मोठ्या उत्साहाने साजरे करतो. हा या सरकारचा आणि मागच्या सरकारमध्ये फरक आहे. अध्यक्ष महोदय, दुसरी गोष्ट, मागील वर्षी आमच्या नाशिक शहर भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयावर हल्ला झाला होता. हल्लेखोर हे येताना टीव्ही न्यूज चॅनल आणि रेकॉर्डिंगचे गोष्टी घेऊन आले आणि सर्व गोष्टी रेकॉर्ड होते. त्या हल्लेखोरांमध्ये तत्कालीन शिवसेनेचा एक नगरसेवक व 2 पदाधिकारी सहभागी होते. पोलीस रेकॉर्डवर हे अध्यक्ष महोदय हल्लेखोर हे वॉन्टेड दिसत होते. पोलिसांनी सापडत नाही असे 2-3 दिवस आम्हाला कायम फॉलोअप जे घेत होतो आम्हाला सांगत होते. आणि असं असूनही हे दोन्ही आरोपी जे आमच्या शहर कार्यालयावर जे हल्लेखोर होते हे संजय राऊत यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये लाईव्ह मुंबईवरून टीव्हीवर झळकत होते आणि पूर्ण नाशिक बघत होतं. म्हणजे मागचं सरकार हे गुन्हेगारांना आणि हल्लेखोरांना पाठीशी घालणारं सरकार होतं. परंतु आत्ताचं सरकार हे आहे जे पारदर्शीपणे आणि पूर्ण सतसत विवेक बुद्धी ठेवून हे काम करतं. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, तिसरी गोष्ट, आमच्या सातपूरचे मंडलाध्यक्ष होते अमोल इघे, त्यांचं गेल्या 1-1.5 वर्षापूर्वी त्यांचा खून झाला होता आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला होता. अतिशय तरुण हा मुलगा होता आणि महाविकास आघाडी सरकार असताना, शहरात आम्ही 3 आमदार असताना, महापौर असताना हल्लेखोरांवर कारवाई करावी म्हणून आम्हाला 5 ते 6 तास पोलीस स्टेशनला धरणे धरावे लागले होते. त्याच्यामुळे जे आता आपण इकडचे बोलतायत पारदर्शी कारभार वगैरे, तर त्यांच्या याच्यात जो कारभार होता तो अतिशय वाईट आणि विचित्र होता. आणि त्याच्यामुळे आजचं जे देवेंद्रजींचं सरकार आहे अतिशय चांगलं काम करतंय. आता अध्यक्ष महोदय, शेवटी जाता जाता एकच सांगतो की माझ्या भागात जे आहे हिरावाडी, तिथे बऱ्याच ठिकाणी गोपाळनगर, शिवकृपानगर, कमलनगर इथे काही दिवसापासून घरफोड्या होत आहेत. त्याच्यामुळे त्या दृष्टिकोनातून मला त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावून द्यावे व पोलिसांनी तिथे गस्त वाढवावी एवढीच मी मागणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. कुणाल पाटील नाही, तुपे, चेतन तुपे. अध्यक्ष महोदय, अंतिम आढावा प्रस्तावावरती बोलण्यासाठी मी उभा आहे आणि याच्यामध्ये अनेक विषय आहेत ज्याच्याशी गृह विभाग संबंधित आहे. मला असं वाटतं की अनेकांनी अनेक मुद्दे मांडलेत, पण एक मुद्दा मात्र राहून गेलाय, तो म्हणजे सर्वसामान्य माणसाची पेट्रोल पंपावर होणारी फसवणूक, पेट्रोलची होणारी चोरी. अनेक पेट्रोल पंपामध्ये मशीनमध्ये अध्यक्ष महोदय फेरफार केल्याचं लक्षात आलंय. पोलिसांनी कारवाया केल्या, त्याचे जे विभाग आहेत त्यांनी कारवाया केल्यात, पण हे काही थांबतच नाही.
अध्यक्ष महोदय, कंपनी सांगते गाडीची टाकी 50 लिटरची आहे आणि ज्यावेळी पेट्रोल पंपावर जातात तेव्हा पेट्रोल बसते 55 लिटर. मग कंपनी खरी बोलतीये का पेट्रोल पंपवाले खरे बोलतात हा प्रश्न आहे. त्याच्यामुळं सरकारने सर्वसामान्य माणसाचा रोजचा होणारा ही लुटमार थांबवली पाहिजे आणि याच्यासाठी कडक कारवाई केली पाहिजे, कडक कायदे केले पाहिजेत. हे जे मापामध्ये पाप करतायत आणि 100च्या पार आता डिझेल गेलंय, 100च्या पार पेट्रोल गेलंय, त्याच्यामुळं 10% जर तुम्ही पेट्रोल पंपावरती चोऱ्या करत असताल तर सर्वसामान्य माणसांनी करायचं काय. त्यामुळं माझी आपल्या मार्फत मागणी आहे की याच्या संदर्भात राज्य सरकारने कठोर अशी कारवाई केली पाहिजे. दुसरा जो मुद्दा आहे अध्यक्ष महोदय, तो सन्माननीय पंतप्रधान यांनी कोरोनाच्या काळामध्ये देश वाचवावा म्हणून काही नियमावली केली आणि त्या नियमावलीनुसार लॉकडाऊन सगळ्या भारतात लावला गेला आणि लॉकडाऊन ज्यांनी मोडला, ज्यांनी कायदा मोडला त्यांना शासन झालं पाहिजे. परंतु आता कोरोना संपलेला आहे आणि या कोरोनाच्या काळात ज्यांना ज्यांना कायदा किरकोळ मोडल्यामुळं ज्यांच्यावर गुन्हे दाखल केलेत त्याच्यामुळं त्या लोकांचे आज पासपोर्ट होत नाहीत. माझ्याकडे एक पेपरचं पुण्यातलं पेपरचं कटिंग आहे. पासपोर्ट त्या माणसाचा मंजूर नाही झाला, त्यामुळे त्याला आलेली नोकरीची संधी निघून गेली. आमचं मवियाचं सरकार होतं अध्यक्ष महोदय, तेव्हा सांगितलं होतं की हे सगळेच्या सगळे कोरोना काळातले गुन्हे आम्ही मागे घेऊ. सरकार आमचं गेलं कारण मधल्या काळात काय घडलं, पण आता जवळजवळ 9-10 महिने झालेत नवीन सरकार येऊन. ही जी मागच्या सरकारने घोषणा केली होती की सरसकट कोरोना काळातले गुन्हे सर्वसामान्य माणसांवर लादलेले आम्ही मागे घेऊ, ती आत्ताच्या राज्य सरकारने मुख्यमंत्री साहेबांनी उपमुख्यमंत्री साहेबांनी पूर्ण करावी आणि या सगळ्यातून महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला, सामान्य जनतेला न्याय द्यावा अशी माझी आपल्याकडे विनंती आहे. याच्यामध्ये महिलांच्या अत्याचाराच्या बाबतीत खूप साऱ्या सगळ्या आमच्या माता भगिनी बोलल्या, अनेक सदस्यही बोलले, पण मुळात महिलांचं घर सुरक्षित आहे का हाच प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. घर आहे की छळ छावणी, कुटुंबातच होतोय महिलांचा छळ. अशा प्रकारचे गंभीर सगळे गुन्हे, अत्याचार वाढलेत. वर्षभरात 6,900 प्रकरणं घडतायत आणि घरातच महिला असुरक्षित आहेत. त्यामुळे शक्ती कायदा आपण करणार होतो. या शक्ती कायद्याचं काय झालं? हा शक्ती कायदा लवकरात लवकर आणला पाहिजे. आपण सगळेच महिलांच्या मान सन्मानाच्या गोष्टी करतो. महिलांचे मान सन्मान राखले गेले पाहिजे, त्यांच्यावरती अन्याय नाही झाले पाहिजे, अत्याचार नाही झाले पाहिजे. मग याच्यामध्ये शक्ती कायद्याचा जो विषय आहे तो केंद्र सरकारने त्वरित मंजुरी दिली पाहिजे. त्यासाठी राज्य सरकारने केंद्र सरकारकडे आग्रह धरला पाहिजे आणि ताबडतोब हा कायदा मंजूर करून घेतला पाहिजे. त्याच्यामुळे याच्यात सायबर गुन्हे हा एक आता महत्वाचा विषय आणि हा खूपच महत्वाचा झाला. अध्यक्ष महोदय, माझं स्वतःचं फेसबुकचं अकाउंट हॅक आहे. हॅकर कुठल्या देशात बसलाय माहित नाही, त्यांनी माझी सगळी अकाउंट हॅक करून ठेवली आहेत. मी इथं अधिवेशनात आहे आणि माझं फेसबुकचं अकाउंट हॅक झालेलं आहे. पोलीस सर्वतोपरी सहकार्य करतायत, परंतु एकंदर या सगळ्या प्रकरणामध्ये आम्हाला जे काही अनुभव आलेत त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय 2 तर मुद्दे मांडले मी आणि 3ऱ्या मुद्द्यावर आलोय. नाही चेतनजी, आता लक्षवेधी घ्यायचे आहेत आणि ही आपण चर्चा दादानी 1:28 सुरू केली आहे. अध्यक्ष महोदय, पण समजा म्हणजे आता 6-7.5 तास चर्चा झाली आहे, त्यामुळे आपण बोला, विषय बोला, मी थांबत नाही, पण आपण मुद्देच मांडतायत, आपण काय भाषण पण करत नाही, मुद्देच मांडतायत, मांडा आपण. अध्यक्ष महोदय, सायबर गुन्ह्याची उकल होण्यासाठी आपल्याला आता पुढच्या काळामध्ये जास्तीचं काम केलं पाहिजे. सगळे पैशाचे व्यवहार आता ऑनलाईन होत आहेत. सगळ्यांची अकाउंट ऑनलाईन आहेत, तुमच्या खिशातल्या मोबाईलला जोडलेली आहेत. एक मेसेज येतो आणि तुमचा खिसा नाही तर अख्खी बँक खाली करून जातोय अध्यक्ष महोदय. आणि परत ते पैसे कुठे जातात तर नायजेरियात गेलेत, तिथून कुठेतरी भलतीकडे गेलेत, या बँकेतून
एका तासात 100 अकाउंट मधून फिरतायत. मग या सगळ्या सिक्युरिटी वाढवल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी आपल्या पोलिसांनाही बळ दिलं पाहिजे. त्यामुळे सायबर सिक्युरिटीचा मुद्दा एक महत्वाचा आहे. त्याच्याबरोबर आता हे सगळे ऑनलाईन जुगार सुरू झालेत. याच्यावर तर कुणाचाच धरबंद नाही, कुणाचाही कंट्रोल नाही. शाळकरी मुलं सुद्धा मोबाईलवरती जुगार खेळतायत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कठोरातला कठोर कायदा केला गेला पाहिजे. हे जुगारीचं जे व्यसन लागते तरुण पिढीला, ही सगळी तरुण पिढी हा देश बर्बाद करायचं षडयंत्र रचलं जाते की काय असं वाटावं इथपर्यंतची भयानक परिस्थिती या सगळ्या सायबर गुन्हेगारीमध्ये निर्माण झाली. जसं सायबर गुन्हेगारी आहे तसं नार्कोटिक्स येतातच कुठून ड्रग्ज. आणि जर गरदुल्यांना माहिती आहे ड्रग्ज कुठं मिळतात, तर आमचे पोलीस अधिकाऱ्यांना माहिती पडत नाही ड्रग्ज कुठं मिळतात. त्याच्यामुळं पोलिसांनी या नार्कोटिक्स डिपार्टमेंटकडे अतिशय गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी पोलिसांना जेवढं सक्षम करता येईल तेवढं सक्षम केलं पाहिजे. चला महेश लांडगे. 1 मिनिट साहेब संपू द्या. संपू तर द्या आता. संपा. अध्यक्ष महोदय, आता खूप मुद्दे आहेत माझ्याकडे. मी अर्धा तास बोललो असतो, कारण कायद्या सुव्यवस्थेची प्रश्न. आपण बोला, पण वेळेचा थोडासा मर्यादा. नाही साहेब, मी आपला आदर करतो, पण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न इतका आहे. आता कायदा सुव्यवस्था सोडून देतो अध्यक्ष महोदय. जनतेला वीज दरवाढीचा शॉक लागणार आहे आणि हा शॉक आता कसा, उद्या आपलं अधिवेशन संपतंय. अधिवेशन संपलं की नवीन आर्थिक वर्षामध्ये हा 34% वीज दरवाढीचा शॉक लागणार आहे. याच्यामध्ये आपल्याला बघितलं पाहिजे, ग्राहकांचं आपण ऐकूनच घ्यायला तयार नाही. तोटा होतोय, महागडा कोळसा आयात करतोय, तोटा होतोय. त्याच्यामध्ये अनेक प्रॉब्लेम आहेत. वहनामध्ये आपली वीज वाया जातीये आणि अशा परिस्थितीमध्ये आपण काय करणार आहे. त्याच्यामुळं मागील 5 वर्षात मी कुठल्याही एका सरकारला दोष देत नाही अध्यक्ष महोदय, सिस्टीम चुकलेली आहे. मागील 5 वर्षामध्ये बिल दुप्पट झालेलं आहे जवळपास, आणि लाईट नाहीये. म्हणजे बत्ती गुल बिल फुल अशी सगळी परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात आलेली आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण बोलायची संधी दिली, खूप काही बोलायचं होतं. पुढच्या अधिवेशनासाठी हे सगळं राखून ठेवतो, कारण महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था आणि असलेले प्रश्न हे रोज चालू राहणार आहेत. मला कुणावर दोषारोप करायचा नाही, कुठल्या सरकारवर करायचं नाही, पण सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न आहेत. त्यामुळे पुढच्या अधिवेशनात मला संधी मिळेल आणि हे उरलेले सगळे प्रश्न मांडेल, एवढं सांगतो. थांबतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी आज विरोधी पक्षाच्या या ठरावावर माझं मत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे, विरोध करण्यासाठी उभा आहे. अनेक लोकांनी गृह विभागासंदर्भामध्ये आपापली मतं मांडताना विरोधी पक्षाच्या अनेक सदस्यांनी सत्ताधाऱ्यांवर वेगवेगळे आरोप केले आणि कायदा सुव्यवस्थेवर वेगवेगळे आरोप केले. मी ज्या शहरात येतो ते पिंपरी चिंचवड शहर, त्याला कामगार नगरी म्हणून ओळखलं जातं. कामगार नगरी असल्यामुळे त्या ठिकाणी अनेक उद्योजक आहेत, अनेक कामगार त्या ठिकाणी राहतात, अनेक उद्योजक राहतात, काही भूमिपुत्र, आमचे सारखे भूमिपुत्र त्या ठिकाणी राहतात. 2014 ते 2019 मी विरोधी पक्षाला आठवण करून देऊ इच्छितो की 2014 ते 2019 आमच्या शहराची लोकसंख्या 30 लाखाच्या जवळपास जात होती. 30 लाखाच्या जवळपास जात असताना आमच्या शहराला गुन्हेगारी आणि सुरक्षितता याच्यासाठी पुण्याच्या पोलीस कमिशनरांकडे जावं लागत होतं. अनेक योजना अनेक पोलिसांना देण्यासाठी आम्हाला पुणे पोलीस कमिशनरकडे आमच्या मागण्या द्याव्या लागत होत्या. पण पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या आणि तिथल्या लोकांच्या भावना, तिथल्या नागरिकांच्या भावना, तिथल्या महिलांच्या, विद्यार्थ्यांच्या, तरुणांच्या, ज्येष्ठांच्या ज्या मागण्या होत्या, ज्या त्यांच्या दृष्टीनं महत्वाची होती, ती आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री त्यावेळेचे आपले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी ओळखली आणि पिंपरी चिंचवड शहराला एक वेगळा दर्जा पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाला. आणि पिंपरी चिंचवड शहरातल्या ज्या काही यंत्रणा पोलीस गृह खातं म्हणून ज्या राबवायला पाहिजे होत्या त्या पोलीस पिंपरी चिंचवड शहरामध्ये राबवायला सुरुवात झाली. अनेक लोकांनी वेगवेगळ्या माध्यमातून आरोप केले. पिंपरी चिंचवड शहरामध्ये वाढलेली गुन्हेगारी, पिंपरी चिंचवड शहरामध्ये असलेली असुरक्षितता हे पाहण्याचा दृष्टिकोन दूरदृष्टी कुणाच नव्हती. त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांनी, आमच्या देवेंद्रजींनी त्यावेळेस ती दूरदृष्टी ठेवली आणि पिंपरी चिंचवड शहराला एक नवीन आयुक्तालय
2014 ते 2019च्या त्या सरकारमध्ये मंजूर केलं आणि ते चालू केलं. त्याचा फायदा असा झाला, अनेक ठिकाणी आमच्या शहरामध्ये महाविद्यालय आहेत, अनेक ठिकाणी काम उद्योग आहेत, लघु उद्योजक आहेत. लघु उद्योजकांच्या संदर्भामध्ये सांगायचं झालं तर अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी जे लघु उद्योजक आहेत ते पण सुरक्षित नव्हते. तिथे जाणारा कामगारही सुरक्षित नव्हता. रात्री बेरात्री जर तो उशिरा कामावून घरी निघाला तर त्याच्यावर वेगवेगळ्या माध्यमातून गुन्हेगार अटॅक करत होते. रात्रीचा पगार घेऊन त्याला घरी जाता येत नव्हतं. उद्योजक जर रात्री घरी गेला तर त्याला भीती होती की माझ्या छोट्याच्या उद्योगामध्ये ज्याच्यावर मी कर्ज घेऊन जो उद्योग चालू केलाय त्यामध्ये चोरी होती का काय, अशा प्रकारचं भीतीचं वातावरण त्या टायमाला शहरात होतं. पण पिंपरी चिंचवड शहरामध्ये पोलीस आयुक्तालय झालं आणि खऱ्या अर्थानं या सगळ्यांना न्याय मिळाला. अध्यक्ष महोदय, ज्या ज्या गरजा या शहराच्या वाढत्या लोकसंख्येमुळं गृह विभागाने करायला पाहिजे होत्या त्यावेळेच्या सरकारने केल्या. आता 8-9 महिने झालं नवीन सरकार आदरणीय एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजींचं स्थापन झालं. मध्यंतरीच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये अनेक समस्या या पोलीस आयुक्तालयाला होत्या. आम्ही वेळोवेळी मागण्याही केल्या, पण अध्यक्ष महोदय त्या पुऱ्या झाल्या नाही. आता तुम्ही पहा 2022-23 मध्ये फार मोठी पोलीस भरती या सरकारच्या माध्यमातून या पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये झाली आणि आज त्याचा फायदा आमच्या शहराच्या नागरिकांना होणार आहे. असे अनेक उपक्रम होते जे या गृह विभागाच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये या मागच्या 2.5 वर्षामध्ये तत्कालीन सरकारला राबवता आले असते, पण ते केले नाहीत. आता हाय पॉवर कमिटी झाली, आमच्याकडे सायबर सेलचं नवीन पोलीस निरीक्षक तयार झाला, एसीपी तयार झालेत. त्याच्यामुळे सायबर सेलवर सुद्धा आमच्याकडे मोठ्या प्रमाणात जे गुन्हे होत होते त्याची दखल घेऊन आत्ताच्या सरकारनं सायबर सेल सारखा एक विभाग आमच्याकडे मोठ्या ताकदीनं तयार केलेला आहे. अनेक उदाहरणं अशी देता येतील की याच्यामध्ये पोलीस विभागाचं उत्तम काम आमच्या शहरामध्ये चालू आहे. त्याच्यावर नियंत्रण गृह विभागाचं आहे. आणि हे सांगण्यामागचं कारण असं आहे की ज्या ज्या लोकांनी या अर्थव्यवस्थे या सुरक्षिततेवर किंवा या पोलीस विभागावर ज्यांनी स्वतःचं मत व्यक्त करताना आरोप केले त्यांच्यासाठी हे सांगणं गरजेचं आहे. आता काही सूचना यामध्ये माझ्यासारखा एक लोकप्रतिनिधी म्हणून मी माझ्या शहरातल्या काही सूचना असतील त्या देतो. अध्यक्ष महोदय, मी सांगताना या 9 महिन्यामध्ये मागच्या 2004 पासून माझे काही गोरक्षक आहेत ज्यांच्या अनेक तक्रारी या गो हत्या संदर्भामध्ये पेंडिंग होत्या. या 8 महिन्यामध्ये त्याच्यावर कारवाई झाली. माझ्या ज्या गोरक्षकांना संरक्षण मिळालं होतं ते संरक्षण परत त्यांना मिळालं. मध्यंतरीच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये ते काढलं होतं. ज्या गो मातेचं पूजन आपण सगळे हिंदू धर्मामध्ये करतो, ज्या गो मातेमुळे आपल्याला दूध मिळतं, दूध आपल्याला अनेक उपयोगी ज्या आपल्या जीवनाशी निगडीत असलेल्या या गोमातेपासून मिळणारे आपल्याला काही पदार्थ असतील त्याच्यामुळे आपलं जीवन चालतं. त्या गोमातेच्या शेणापासून तयार झालेलं खत ज्याच्यामुळे आपण शेतकरी धान्य पिकवतो, अशा गोमातेचा सर्व गुणांनी संपन्न असलेली ही गोमाता, तिचं संरक्षण करण्याचं काम ही गोरक्षक करत होते. त्यांच्यावर काही गुन्हे दाखल झाले. ते गुन्हे दाखल झालेले मागे घेण्यासाठी मी सरकारला विनंती त्या निमित्तानं करतो. 1-2 मुद्दे अध्यक्ष महोदय मी बोलतो. त्याचबरोबर अनेक लव जिहादचे प्रकार असतील, धर्मांतराचे काही प्रकरण असतील ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आता काही वेळापुरती कुठल्या तरी एका विषयामध्ये माझी एक भगिनी त्या संदर्भात बोलत होती धर्मांतराबद्दल. अध्यक्ष महोदय, आळंदी श्री क्षेत्र आळंदी ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांनी या जगाला पसायदान दिलं, ज्याची जगातली लोक त्या ठिकाणी येऊन अभ्यास करतात, त्या ज्ञानेश्वरांच्या त्या पुण्यनगरीमध्ये धर्मांतरासारखा एक शब्द म्हणजे असंसदीय वाटेल अशा शब्दात मला बोलायचं वाटतं. त्या ठिकाणी धर्मांतर होत होतं. त्या ठिकाणी द्राक्षाचा ज्यूस हा आमच्या देवाचा रक्त आहे असं समजून दिलं जायचं आणि धर्मांतर केलं जायचं. अध्यक्ष महोदय, अशा गंभीर परिस्थितीमध्ये सुद्धा पोलिसांनी त्या ठिकाणी कारवाई केली नव्हती, पण या 8-9 महिन्यामध्ये आम्ही त्या ठिकाणचं धर्मांतर थांबवलं. अशा अनेक उदाहरणं देता येईल ज्याच्यामुळं आपल्याला या कायदा सुव्यवस्थेवर जर कुणी आरोप करत असतील
तर त्यांना 8-9 महिन्यामध्ये या सरकारने केलेली कामं त्या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, 2च मुद्दे राहिलेले आहेत अध्यक्ष महोदय. एकतर बोलण्याची संधी, आता मी जेव्हा एकटाच राहिलेलं दिसतोय, मला वाटतं कोण राहिलेलं नाही. मी एकटाच शेवट या विरोधी पक्षाच्या तळावर बोलतो. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत अनधिकृत दारू बद्दल सगळ्या लोकांनी आपलं मत व्यक्त केलं, त्याला मी सहमत आहे, ती बंदच झाली पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, काही आपल्या सरकारकडनं माझी अपेक्षा अशी आहे की आपण ज्या लोकांना अधिकृतपणे लायसन देतो, देशी असेल विदेशी असेल की बिअर शॉपी असेल, परमिट रूम बिअर बार असेल, या सगळ्यांनी व्यवस्थितपणे व्यवसाय करावा याच्यामध्ये माझं दुमत नाही. पण अध्यक्ष महोदय, ज्या ठिकाणी हे व्यवसाय करतात, अध्यक्ष महोदय, देशी दारूचं दुकान जर 1000 फ्लॅट असणाऱ्या सोसायटीच्या कमर्शियल वास्तूमध्ये चालू झालं तर तिथल्या माझ्या माता भगिनींनी जायचं कुणाकडे न्याय मागायला? तर त्याच्याकरता माझी अशी विनंती आहे सरकारला की ज्यावेळेस आपण अशा प्रकारचे लायसन्स शासन म्हणून ज्यावेळेस देतो त्यावेळेस तिथली भौगोलिक परिस्थिती, तिथल्या नागरिकांची परिस्थिती ही आपण पाहिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, महिलांचे मोर्चे आमच्याकडे येत आहेत, त्यांच्या प्रिमायसेस मध्ये बिअर शॉपीची लायसन दिली जातात, त्यांच्या प्रिमायसेस मध्ये देशी दारूची दुकानं दिली जात आहेत, त्यांच्या प्रिमायसेस मध्ये परमिट रूम बिअर बार दिले जात आहेत. तर माझी अशी विनंती आहे सरकारला की असे लायसन देण्याच्या अगोदर त्या सोसायटीतल्या माझ्या माता भगिनींचा विचार आपण करावा, तिथल्या लहान मुलांचा विचार करावा. अध्यक्ष महोदय, एक शेवटचा मुद्दा माझा असा आहे की आपण सगळ्यांनी पाहिलं, सरकारवर विविध मार्गाने आरोप करत असताना काही माझे प्रश्न विरोधी पक्षाला आहे की जी आता काही लोकप्रतिनिधींनी सांगितलं हे व्हायला पाहिजे होतं, ते व्हायला पाहिजे होतं, या 9 महिन्याच्या अगोदर आपल्याला भरपूर टाइम होता, 2.5 वर्ष टाइम होता. आपण का करू शकला नाही? आपल्याला पण वेळ दिलता, आपल्याला पण संधी होती. माझ्या ज्या शहराचा मी भूमिपुत्र आहे त्या भूमिपुत्रांना 12.5% परतावा देण्याचं काम या सरकारने केलं. 2008 साली माझ्या शहरातल्या नागरिकांना जो शास्तीकर लादला होता तो 2022ला पूर्ण माफ करण्याचं काम एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब या सरकारने केलं. आणि विद्युत संदर्भामध्ये मला सांगायचं, ज्या लोकांना दूरदृष्टी होती त्यांनी 20 वर्ष हे शहर वाढत असताना, लोकसंख्या वाढत असताना या शहराची लोकसंख्या डोळ्यासमोर, सरकारकडे माझी विनंती राहील की आपण, आमचं शहर वाढतंय, शहरामध्ये वाढणाऱ्या लघु उद्योजकांबरोबर राहणारे नागरिक सुद्धा भरपूर आहेत, विद्यार्थी भरपूर आहेत. आता आपण पाहतोय सगळ्यांनी वर्क फ्रॉम होम, कोरोनाच्या काळामध्ये घरून सगळ्यांनी काम केलं, त्यामुळे लाईटचं महत्व हे आमच्या शहराच्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. आमच्या विभागाकडनं, MSCB कडनं काही प्रस्ताव राज्य सरकारकडे आले तर ते त्वरित मंजूर करून आमच्या शहरातल्या विद्युत समस्या दूर करावी अशी विनंती करतो. मला बोलण्याला संधी दिली त्याबद्दल अध्यक्ष महोदय धन्यवाद. सुनील भुसारा. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावावर माझं मत व्यक्त करण्यासाठी मी उभा आहे. राज्यात ढासळलेली कायदा सुव्यवस्था, अनेक विषयांवर आपल्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी मत व्यक्त केलेले आहे. माझ्या विक्रमगड, जव्हार, मोखाडा, वाडा मतदारसंघामध्ये अनेक गोष्टींची चर्चा नेहमीच या निमित्तानं होते. दरोडे, सायबर गुन्हे, जव्हारला अंमली पदार्थांचा झालेला सुळसुळाट, त्याला त्या ठिकाणी रोखण्यासाठी पोलिसांना आलेलं अपयश याबद्दल मी अध्यक्ष महोदय याआधीही माझ्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना वारंवार पत्रव्यवहार केला. वृत्तपत्रामध्ये छापून येणाऱ्या बातम्या या समाजाचं प्रतिबिंब त्या ठिकाणी उभं करत असतात. आणि या बातम्या वाचून सुद्धा जर राज्य सरकारमधले अधिकारी, ज्यांच्या भरोशावर आम्ही हे शासन चालवतो, या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री नेहमी सांगतात हे जनतेचं राज्य आहे, हे कायद्याचं राज्य आहे, सर्वसामान्यांचं राज्य आहे. माझं साहेब वैयक्तिक मत असं आहे की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा विविध खात्याचे मंत्री सरकार येतात आणि जातात, ही सगळी चांगली माणसं असतात, पण यांच्या हाताखाली काम करणारे किंवा यांच्या नावाचा गैरवापर करणारे ज्या पद्धतीने धुमाकूळ या राज्यामध्ये घालत आहेत साहेब, ही चांगली माणसं आहेत,
परंतु त्यांना बदनाम करण्याचं काम काही दलाल, काही स्वतःचं हित पाहणारे, हित जोपासणारे आणि स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या राक्षसी महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी मग आधी संघटना काढायच्या, मग पक्ष काढायचे आणि त्या ठिकाणी विद्यमान मुख्यमंत्र्यांना, विद्यमान उपमुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना वेठीस धरायचं, हे काम या माझ्या आपल्या राज्यामध्ये आणि माझ्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. आणि मला एक खंत व्यक्त करावीशी वाटते की का आपण हे सहन करतोय, कशासाठी सहन करतोय. राजकीय पक्ष हा कुणा एका व्यक्तीमुळे मोठा नसतो. तो तळागाळात, खेड्यापाड्यात, वाडी वस्तीत, शहरामध्ये गल्लीबोळात, वार्डात काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्यावर उभा असतो. परंतु त्या कार्यकर्त्याला किंमत न देता काही बगलवच्च्यांच्या माध्यमातून या सत्ता वापरण्याचं काम सगळ्या सरकारांच्या काळामध्ये होत आलेलं आहे, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. आणि हे बदलण्यासाठी अध्यक्ष महोदय आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. अल्पवयीन मुले मुली यांच्यावर अत्याचार झालेली वाढ, कॉलेजच्या प्रेमाशेस मध्ये मिळणारा गुटखा, पान, बिडी, तंबाखू, सिगरेट, आता अंमली पदार्थ. माझ्या जवाहरपर्यंत साहेब, महाराष्ट्र राज्याच्या लेखी जव्हार मोखाडा अतिदुर्गम भाग आहे. कुपोषणाच्या ठिकाणी मागच्या धुमाकूळ घातला होता, परंतु मधल्या काळामध्ये तो असा आकडा कमी होत आलाय. सरकार मी म्हटलं येतात आणि जातात, परंतु काम करणारा माणूस असेल जसं आपण काम करता आपल्या मतदारसंघात, आमच्या समोर बसलेले दोन्ही नेते आपल्या मतदारसंघात काम करतात. शेवटी त्या ठिकाणी जनतेने निवडून दिलेलं किती सजग आहे, किती सक्षम आहे, त्याच्या कार्यक्षमतेवर त्या भागाचा विकास अवलंबून असतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. सरकार कुणाचंही असो, मला असं वाटतं की काही फरक पडत नाही. एक आमच्या मराठीमध्ये म्हण आहे, तेथे पाहिजे जातीचे येड्या गबाळाचे काम नव्हे. आणि मग कधीतरी लोकांकडे एखादा अपघात होतो आणि मग त्या ठिकाणी भलतेच आले की मात्र मग अशा अनेक गोष्टी होतात ज्या घडून आहेत. शेवटी जनता जनार्दन तुम्हाला आणि आम्हाला या ठिकाणी त्यांच्या अपेक्षा, आकांक्षा पूर्ण करण्यासाठी पाठवते. आणि लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही असेल तर मंत्री कुठल्याही पक्षाचे असोत, कुठल्याही जाती धर्माचे असोत. या देशाचं संविधान ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, आपण ज्यांना महामानव म्हणतो, त्यांचे विचार घेऊन आपण हे कामकाज चालवतोय. आदरणीय मोदीजी ज्या वेळेला प्रथम संसदेमध्ये गेले त्यावेळेला त्या लोकशाहीच्या पवित्र मंदिराच्या पायरीवर डोकं ठेवून त्यांनी आतमध्ये प्रवेश केला. राज्याचे आधीचे मुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी या पवित्र मंदिराचा जेव्हा मान सन्मान ठेवतात, सगळे मंत्री ठेवतात, सगळे आमदार खासदार ठेवतात, मग तो तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये नेमला अधिकारी ठेवायला नको का? कायदा आणि सुव्यवस्था कुठे गेली आहे? मग जर आपण इथे बसून त्यांना पाहिजे तेवढा निधी देतो, सगळ्या प्रति मागण्या मंजूर करतो, सर्व व्यवस्था देतो, गाडी घोडा बंगला नोकर चाकर सगळं देतो, मग सर्वसामान्य गोर गरीब माणसाला न्याय देण्याचं काम का होत नाही अध्यक्ष महोदय? हा या नेमका माझ्या सरकारला सवाल आहे. आमदाराला गाडी नाही, खासदाराला गाडी नाही, ऑफिस सुद्धा नाही. पीएला तुम्ही पगार 30,000 देता, त्यात आपला आमदार 3 पीए ठेवतो. 10,000 खरंच काम होतं का? नाही होत शेलार साहेब. आता आमदाराला 2.5 लाख पगाराचं किती वेळा कोणी म्हणतो पेन्शन सोडा, अरे बाबा सोडू रे बाबा सोडू, काही अडचण नाही, सोडू पेन्शन आम्ही, काही अडचण नाही. पण रात्री 2 ला जरी फोन उचलला नाही तर आमदार त्या अकार्यक्षम असं म्हणतात. मग अधिकाऱ्यांचं काय? आम्ही त्या ठिकाणी लाखो रुपये देऊन ज्या लोकांना आमचे मंत्री महोदय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सरकारमधले सगळे मंत्री लाखो कोटीचा निधी देतात, पण त्या निधी पुढे काय होतं? बगल बच्च्यांनी, कॉन्ट्रॅक्टरनी पुढे केलेले, प्रचार केलेले कामच होतात. तुमच्या माझ्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम त्या ठिकाणी मात्र मागे पडतं. ही लोकशाहीची थट्टा आहे साहेब, आपण ती रोखण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. अनेक विषयावर बोलता येईल. सायरस मिस्त्री साहेब आपले त्या ठिकाणी 70,000 कोटीचे त्या ठिकाणी मालक होते. कितीतरी 23.6 ट्रिलियन वार्षिक टर्नओव्हर होता. सागर साहेब आपल्याला माहिती आहे सगळं. रतन टाटा साहेब ज्यावेळी निवृत्त झाले, या सायरस मिस्त्रींनी कारभार त्या ठिकाणी घेतला.
त्यांचा मृत्यू माझ्या भागामध्ये मंत्री महोदय झाला चारोटी नाक्यावर. का झाला? मर्सिडीज बेंझ गाडी ज्या वेळेला 6 लेन वरून थेट 2 लेनवर आली, चालकाला समजलं नाही, गाडी म्हणजे बाहेर गेली आणि त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी मयत झाले. या देशाच्या जडणघडणीमध्ये, उद्योगधंद्यामध्ये, रोजगारामध्ये काम करणारा माणूस त्या ठिकाणी गतप्राण झाला. 70,000 कोटीचा मालक साहेब त्या ठिकाणी निश्चित पडला होता. मी डोळ्याने बघितलेला आहे. मी 2 तासांनी तिकडे गेलो होतो, 2 तासांनी गेलो होतो. जर त्याची परिस्थिती अशी असेल, तुमचं आमचं काय आहे? आणि काय झालं? 6 लेनचा रस्ता केला, 1 लेन कुठे गेली साहेब? 1 लेन गेली नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी असे हजारो लोक त्या ठिकाणी या सगळ्या ही आपल्या व्यवस्थेचा अडचण आहे. का नाही कोणी विचारलं की बाबा 3 लेनचा रस्ता 2 लेनचा का झाला? तुम्ही आम्ही रोज फिरतो, आपण आमदार महोदय, आपणही आमदार आहात, परंतु आपण मंत्री होणार पुढे दोघं पण, शेलार साहेबांनी तुम्ही. तर आपण 24 तास गाडीमध्ये असतो, 4 व्हीलरमध्ये आपल्या मतदारसंघात जाणार, वेगवेगळ्या भागात जाणार, कमिटीचे दौरे करणार. आपल्या सुरक्षिततेचं काय? आता तुम्हाला आम्हाला काय वाईट सिक्युरिटी नाही साहेब, बाकीच्या लोक आमचं त्याबद्दल काय म्हणणं नाही, परंतु 5.5 लाख लोकसंख्येच्या प्रतिनिधीचं सुरक्षा महत्वाची नाही? इथे म्हटलं की मगाशी माझे मित्र भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी सांगितलं की कोणाला संरक्षण जातं, असं पण द्यावं हो, पण आमदार माझ्या मताप्रमाणे या देशामध्ये आमदार आणि खासदार ही 2च पदं महत्वाची आहेत मंत्री महोदय. कारण खासदारामधून या देशाचा पंतप्रधान होतो आणि आमदारामधून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. धन्यवाद. परंतु या आमदारांचा अवमान करण्याचे धारिष्ट या सत्तेतले, या प्रशासनातले अनेक अधिकारी करतात त्या ठिकाणी साहेब. आणि मग आम्ही हक्कभंग करतो, आम्ही वाजो, काहीच होत नाही. कधी होणार? झालं पाहिजे. हे जनते सरकार आहे असं आपण नेहमी सांगतो साहेब. या राज्याचा मुख्यमंत्री जर संवेदनशील आहे तर या लहान लहान गोष्टी झाल्या पाहिजेत, आपण त्या केल्या पाहिजेत. शेवटी आज आम्ही, आज तुम्ही आहात, उद्या अजून कोणतरी असेल. ही संगीत खुर्ची असं माझं वैयक्तिक मत आहे शेलार साहेब. धन्यवाद. त्यामुळं आपण जिथे आहोत तिथे परमनंट नाही हे प्रत्येक लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या पण लोकांनी ठेवलं पाहिजे. आम्ही पण आमचं काही काय खरं नाही, आम्ही आमदार म्हणून आमच्या जीवावर आलाय, तर कधी काय विषय नाही. परंतु मी पुन्हा एकदा साहेब सांगतो की लोकांसाठी जर चालवलेलं हे राज्य असेल तर सर्वसामान्य माणसाला देण्याचं काम मायबाप सरकारने केलं पाहिजे. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. वा बढिया. ससाणे 2 मिनिटं. जोरदार आहे. अध्यक्ष महोदय, बुलंद आपण आवाज. मला 2 मिनिट संधी दिली त्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानतो. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाने आणलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावास विरोध करण्यास मी या ठिकाणी उभा आहे. मग शेवट आहे जयंतराव आहे. अध्यक्ष जयंतरावला महोदय, काही वेळेची बंधन नाहीये. महाविकास ते आघाडी तुमच्या सरकार विनंतीवरनं असताना बोलतील. या महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचं शासन या लोकांनी केलं हे आपण या ठिकाणी अतिशय बारकाईनं बघितलं आहे. मग यामध्ये सचिन वाझे असो, कंगना राणावत असो, का अजून जी इतर प्रमुख प्रकरणं आहेत ही आपल्या डोळ्यासमोर आपण या ठिकाणी बघितलेली आहे. आणि त्यासोबतच एक माझा मतदारसंघ हा उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघ आहे. अध्यक्ष महोदय, या माझ्या उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये ट्रॅफिक पोलीस हे अतिशय बारकाईने त्या ठिकाणी काम करत होती. माझ्या मतदारसंघातील प्रमुख रस्त्यावर ही ट्रॅफिक पोलीस सकाळच्या 7 वाजेपासून ते रात्रभर त्या ठिकाणी जे काही टू व्हीलरनं चालणारी माझ्या मतदारसंघातील माणसं होती, या सगळ्या लोकांचे आयडेंटिटी कार्ड आणि लायसन्स अतिशय बारकाईने तपासायचे. पण अध्यक्ष महोदय, हे काम अतिशय बारकाईने करत असताना सुद्धा मला एक प्रश्न त्या ठिकाणी नेहमी पडायचा की माझ्या मतदारसंघामध्ये मग गुटखा आणि गांजा येतो कुठून? कारण ही मंडळी जेव्हा रात्रंदिवस त्या ठिकाणी अतिशय रस्त्यावर काम करतात, मग गुटखा आणि गांजा त्या ठिकाणी यायचा कुठून? तर या संदर्भात महाविकास आघाडी सरकार असताना SP साहेबांना मी बऱ्याच वेळ बोललो, DPC मध्ये हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला, पण मला त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा मला तिथं न्याय मिळाला नाही. तर अध्यक्ष महोदय, आता जी बाब झाली जेव्हापासून या ठिकाणी
या महाराष्ट्रामध्ये शिंदे फडणवीस सरकार या ठिकाणी आलं, ही युती झाली आणि आपण जे बघतो यामध्ये बऱ्याच प्रमाणात त्या ठिकाणी फरक पडला आणि तिथं जी काही ही मंडळी त्या ठिकाणी जी वसुली करत होती काही लॉजिकच नाही त्यात. ही वसुली त्या ठिकाणी बंद झाली. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे एक बाब अतिशय महत्वाची आहे, कारण या सगळ्या गोष्टीमध्ये सध्या मागच्या या सगळ्या संपूर्ण कालखंडामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गांजाची तस्करी अतिशय वाढलेली आहे आणि गांजाची तस्करी ही आपल्या सर्वांसाठी अतिशय घातक अशा प्रकारची आहे. कारण सध्या आपण बघितलंय माझ्या मतदारसंघामध्ये मागच्या या अडीचव्या कालखंडामध्ये साधारणतः पानटपरीवर त्या ठिकाणी गांजा मिळायचा आणि अध्यक्ष महोदय, गांजाची नशा अशा प्रकारची आहे, गांजाची पुडी फक्त 20 रुपयात भेटते आणि जोपर्यंत ती गांजाची नशा उतरत नाही तोपर्यंत तो व्यक्ती काय करते हे त्याला समजत नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आज या सगळ्या गोष्टीवर या ठिकाणी बंधन पडत आहेत आणि निश्चितच हे सरकार या ठिकाणी आल्यामुळं या सगळ्या गोष्टीवर बंधन पडली आणि म्हणूनच मी जो या ठिकाणी विरोधकांनी हा जो ठराव मांडला या ठरावास मी या ठिकाणी विरोध करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आणि आज या सगळ्या बाबीमध्ये महाराष्ट्रात आज जे गतिमान सरकार आहे देवेंद्रजी आणि शिंदे साहेबांचं, ही मंडळी या ठिकाणी रात्रंदिवस काम करत आहेत. मागचे जे मुख्यमंत्री होते ते फेसबुक लाईव्ह होते आणि आताची ही जी जोडी आहे ही जोडी गल्लीपर्यंत लाईव्ह आहे. त्यामुळे निश्चितच जे काम आहे हे अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी होत आहे. त्यामुळं या त्यांनी जो ठराव मांडला त्या ठरावास मी या ठिकाणी विरोध करत आहे. जयंत पाटील साहेब. उद्या आज चर्चा संपेल. उद्या आपण जर सकाळी बोलतो नको. हा, मग ते आपण उद्या मी एक अर्धा तास बोलेन आणि मग उत्तर देता नको नको. आज तुम्ही प्रस्तावावरची चर्चा आपल्याला डॉक्टरकडे जायचंय साहेब. आज चर्चा संपायची आहे. उद्या बोलतो. ह्या चौघांची शिफारस आहे साहेब. ठीक आहे, चला. मी सुरू करतो. अध्यक्ष महोदय, बरोबर आहे, तुमचा मला पाठिंबा आहे याच्यातच सर्व काही आहे. आपण जोपर्यंत पाठीमागे आहात तोपर्यंत मला घाबरण्याची गरज नाही. नको ते आता इथे ते झालेलं आहे म्हणून इथे नको. तुम्ही मला माझं एक भाषण इकडे बघा, ते काम सांगत राहतील. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या वतीने अंतिम आठवडा प्रस्ताव जो आम्ही मांडलेला आहे त्या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था कशी आहे या राज्यातले वेगळे माझी विनंती आहे जयंतराव, आपल्याला जेवढं बोलायचं तेवढं बोला, नाहीतर काय होईल उद्या आपण उभे राहिले की परत आणखीन लोक याच्यामध्ये जॉईंट होतील. नाही, आता आपण निर्णय द्या. येणार नाही ते अध्यक्ष महोदय, आपण आता निर्णय द्या की हे ऑन लेग आहेत, यांचं भाषण झाल्यावर उत्तर होईल आणि तुम्ही सगळ्यांना आवाहन केलेलं आहे ते आता जे कोणी हजर होते त्यातला मी शेवटचाच आहे की आपण ते इकडच्या लोकांना तुम्ही सांभाळा, बाकी सगळ्यात सांभाळून त्यांना सांभाळू आपण. चालेल. आता ऑनलेग राहत आहेत आणि उद्या चर्चा ती जयंतराव बोलतील आणि उद्या चर्चा संपेल. जयंतराव बोलल्यावर जयंतरावांच्या बोलल्यानंतर उत्तर सुरू होईल. चला, लक्षवेधी क्रमांक 3 समाधान अवताडे सभागृहात नाहीये. लक्षवेधी क्रमांक 4 रमेश कोरगावकर. नाही, आता त्यांचं किती ठेवणार होता, शेवटचा दिवस आहे. नाही, पण आता ती लक्षवेधी लॅब्स होणार, कारण ती लक्षवेधी कॅरी फॉरवर्ड कसे करत राहणार. अध्यक्ष महोदय, मग लॅब्स करत असेल तर विचारू द्या, न्याय द्या, सभागृहाची प्रॉपर्टी आहे. चला ठीक आहे, विचारा आशिषला. कुठला विषय? लक्षवेधी क्रमांक 3. लक्षवेधी क्रमांक 3 वितरित केल्याप्रमाणे एक प्रश्न विचार. अध्यक्ष महोदय, हे सोडमध्ये अनधिकृत बांधकाम अनधिकृत बांधकाम आणि मुंबई शहर याचं नातं आहे, तुम्हाला काही वेगळं आहे मी सांगण्याची आवश्यकता नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी एसवॉर्ड मध्ये अनधिकृत बांधकामाच्या बाबत जी वाढ झाली आणि त्यातनं जे मिळणारं एका अर्थाने प्रशासनाकडून योग्य प्रतिसाद न मिळणं आणि त्याची दाद मागायला जर वरिष्ठ नागरिक गेले, तक्रारदार म्हणून जरी कोणी गेलं
तर मुंबई महानगरपालिकेच्या कुठल्याही वॉर्डामध्ये आले का नाही. त्या पद्धतीने कंप्लेनंटचं नावच अध्यक्ष महोदय त्या अनधिकृत बांधकाम करणाऱ्या व्यक्तीला सांगितलं जातं. आयदर तक्रारदाराला त्यानंतर मानसिक आणि शारीरिक त्रास सुद्धा सहन करायला लागतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी उत्तरामध्ये म्हटलेलं आहे की 301 तक्रारी प्राप्त झाल्या, 137 तक्रारी इतर नियोजन प्राधिकरणाच्या अखत्यारीतल्या असून 42 तक्रारी पुनरुक्त स्वरूपाच्या होत्या. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये ही एक मोठी अडचण आहे की प्लॅनिंग ऑथॉरिटी मुंबई शहरामध्ये एक शहर पण वेगवेगळे आहेत. कुठे कलेक्टर आहे, कुठे म्हाडा आहे, कुठे MMRD आहे, कुठे MSRDC आहे, कुठे रेल्वे आहे, कुठे एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया आहे. आणि मग पासिंग द बक, या पासिंग द बक प्रमाणे तक्रारदाराच्या तक्रारी अनधिकृत बांधकामाच्या बाबतीतल्या एका ठिकाणून दुसरीकडे, दुसरीकडून तिसरीकडे न्याय मिळण्यासाठी दारोदार फिरायला लागतं. अशा पद्धतीची स्थिती ही मुंबई शहरामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, तक्रारदाराचं नाव लपून राहत नाही. त्या तक्रारदाराला न्याय मिळवण्यासाठी दारोदारी फिरावं लागतं. अध्यक्ष महोदय, या पद्धतीने मुंबईतल्या सगळ्याच वॉर्डांची परिस्थिती आहे. माझे स्पेसिफिक प्रश्न असे आहेत की आम्ही वर्तमानपत्रामध्ये गेल्या सरकारच्या वेळेला एक बातमी वाचली की GIS मॅपिंगच्या माध्यमातून सॅटेलाइटद्वारे जो G साऊथ का G नॉर्थ, वरळीचा कुठला वॉर्ड आहे मी चुकत असेल तर G साऊथ असेल का G नॉर्थ असेल, त्या G साऊथ किंवा G नॉर्थ मध्ये प्रायोगिक तत्वावर आता मॅपिंग करण्याचं काम, 3D मॅपिंग हे महापालिका करणार. तसे टेंडर निघाले. वरळी हा स्पेशलाइज प्रिव्हिलेज्ड मतदारसंघ असेल, त्यांचं करा, आमचा विरोध नाही. तर असंच वरळीमध्ये अनधिकृत बांधकामावर रोख देण्यासाठी जसं GIS किंवा सॅटेलाइट मॅपिंग हे वरळीत केलं जाणार आहे, तसं मुंबईतल्या सर्व वॉर्डात, माझ्या HS वॉर्डात विशेषतः करण्याचे निर्देश सरकार महापालिकेला देणार का? नंबर 1. नंबर 2, अनधिकृत बांधकामावर तक्रार करणाऱ्या तक्रारदाराचं नाव काही केल्या प्रशासकीय सेवा सोडून गुपित ठेवलं पाहिजे आणि त्याला त्रास होता कामा नये, यासाठी ते निर्देश महापालिकेला देणार का? नंबर 2. आणि नंबर 3, BMCच्या वॉर्डातच भले त्या विभागामध्ये वेगवेगळ्या ऑथॉरिटीची लँड असल्यामुळे त्यांच्या तक्रारीवर कारवाई करायला वेगवेगळ्या प्राधिकरणाकडे जायला लागतं, तरी एकत्रित एकाच ठिकाणी कंप्लेंट केल्यानंतर तिथून डिस्ट्रीब्यूट केल्या जातील असं BMCच्या वॉर्डात सिस्टीम सुरू करणार का? मी 3 प्रश्न विचारतोय. एकाच महापालिका वॉर्डात सर्व अन्य ऑथॉरिटीजच्या अनधिकृत बांधकामाबद्दल तक्रारी केल्या तरी त्या कलेक्ट करून डिस्ट्रीब्यूट केल्या जातील का? 2, तक्रारदाराचं नाव गुपित ठेवून त्यांना त्रास होणार नाही अशा पद्धतीची कार्यपद्धती करावी असं महापालिकेला कळवणार का? आणि G साऊथ G नॉर्थ प्रमाणे 3D मॅपिंग सॅटेलाइटचं अनधिकृत बांधकामावर रोख देण्यासाठी जे वरळीत होणार होतं ते आमच्या बांद्रा कार, सांताक्रूज किंवा मुंबईतल्या अन्य वॉर्डांमध्ये करण्यासाठीची आवश्यकता आहे, त्याचे निर्देश देणार काय? 3 प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आशिष शेलार साहेबांनी 3 महत्वाचे मुद्दे या ठिकाणी उपस्थित केलेत. त्याच्यामध्ये संगणक प्रणालीद्वारा जे काही मॅपिंग केलं जातं ते एकाच एरियापुरतं मर्यादित होतं असं आशिष शेलार साहेबांनी या लक्षवेधीतनं या ठिकाणी मांडलंय. परंतु ते देखील पायलट होतं, पायलट प्रकल्प म्हणून त्या ठिकाणी तो सुरू केलेला होता वरळीमध्ये. परंतु तसाच दुसरा पायलट प्रोजेक्ट H वेस्टला देखील सुरू केला जाईल. दुसरी महत्वाची गोष्ट की जे नाव गुप्त ठेवायचं आहे तक्रारदाराचं आणि ते ठेवलं जात नाही ही वस्तुस्थिती आहे, तर ते देखील महानगरपालिकेला निर्देश दिले जातील की अशा अनधिकृत बांधकामाची तक्रार केलेल्या माणसाचं नाव हे कायमस्वरूपी गुप्त ठेवलं गेलं पाहिजे अशा पद्धतीचे निर्देश दिले जातील. आणि तिसरा मुद्दा शेलार साहेब आपला असा होता की या संपूर्ण संगणक सगळ्या ज्या संगणकाद्वारा होणाऱ्या ज्या तक्रारी आहेत त्या एका वॉर्डमध्ये जरी बाकीच्या शहराच्या तक्रारी आल्या तर त्याच्यावर कार्यवाही केली जाणार का? तर तशी यंत्रणा देखील डेव्हलप करावी अशा सूचना महानगरपालिकेला दिल्या जातील. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न एवढा जटिल झालेला आहे कल्याण, डोंबिवली आणि मुंबई शहरात. मला आठवतं की मागच्या टर्ममध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी होते त्यावेळी त्यांच्याकडे मी एक 17 प्लॉट दिलेले जिथं स्कायस्क्रेपर बांधलेले आहेत ह्या क्रॉफर्ड मार्केट वगैरे ह्या भागातून सगळीकडे.
आणि तिथं ते नंबरवर जागा ओपन स्पेस आहे पण बिल्डिंग आहेत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, सन्माननीय शेलार साहेबांनी मागणी केली त्याप्रमाणे आपण करता ही अतिशय चांगली बाब आहे. त्याचबरोबर आपण वॉर्ड अधिकाऱ्याला जबाबदार धरू, त्याच्या बाबतीत काही अनधिकृत बांधकाम वॉर्ड ऑफिसरच्या ह्याच्यात होईल त्याला काहीतरी प्रायश्चित्त व्हायला पाहिजे. तर तशी काही कधी झालेलं दिसत नाही. आणि तिसरा सगळ्यात महत्वाचा बाब म्हणजे आता ड्रोनचा एवढा हे आहे, तर वॉर्ड ऑफिसर काय काम करतोय आणि कुठलंही बांधकाम चालू असेल त्या वॉर्डात तर ते सॅटेलाइटने किंवा ड्रोनने जर डिटेक्ट केलं तर ते अधिकृत आहे किंवा नाही, त्याला परवानगी दिलेली असेल तर ते ऑटोमॅटिक त्याच्यात यायला पाहिजे. असं जीपीएसचं मॅपिंग करून, GISचं मॅपिंग करून आपल्याला एक चांगला प्रोग्राम करता येईल. तसं जर केलं तर आता आपल्या माहितीसाठी हे जे कफ परेड आहे ना, तिथे तर मी कमिशनर मुंबई, म्युन्सिपल कमिशनर मुंबई आणि पोलीस कमिशनर या दोघांना घेऊन एका गच्चीवरून नेऊन दाखवलेलं की त्या कफ परेडच्या मागच्या बाजूला माणसं बोटीतनं माती आणतात, दगड आणतात, घालतात आणि त्याच्यावर झोपड्या बांधतायत. हे व्हेरी शॉकिंग. सगळीकडे समुद्राच्या काठी असं जर होत असेल तर त्याच्यावरही उपाययोजना म्हणून एक विजिलन्स स्क्वॉड पूर्ण मुंबई शहरासाठी आणि कल्याण डोंबिवली ग्रेटर मुंबईसाठी करून एक 15-20 ड्रोनने ते ऑब्झर्वेशन्स रेग्युलर होणं आणि कुठेही बांधकाम असेल ते जर त्या याच्यात मॅपिंगमध्ये जर अधिकृत नसेल ताबडतोब त्यांनी त्या याला वॉर्ड अधिकाऱ्याला जाब विचारणं आणि अशी काहीतरी पोलीस जसे काम करतात तसे काम केलं पाहिजे. आणि अनधिकृत बांधकामं आपण रेग्युलरच करतो कारण त्यात राहिलेल्यांचं मत नोंदणी असतं आणि ते आपल्याला पाहिजे. म्हणून त्यात राहिलेल्या माणसांना पुनर्वसन त्यांचं कसं करायचं हा एक प्रश्न आपण हाताळावा. तो हाताळण्याचा विचार करेल का? आणि ती बिल्डिंग उतरवून पुन्हा नवीन बांधताना त्याचं कायदेशीर काही मार्ग निघेल का याच्याविषयी एखादी सत्यशोधन किंवा सत्यशोधन नाही एखादी कमिटी करावी की जी याच्यावर ऍडवाइस करेल आणि त्यात शेलार साहेबांना घ्यावं. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी जो मुद्दा मांडला तो मुंबई पुरता नसून MMR रिजन पुरता आहे आणि म्हणून मी आपल्या मार्फत सन्माननीय जयंत पाटील साहेबांना देखील आश्वस्त करतो की खरोखरच MMR रिजनमध्ये अशी एक कमिटी करणं गरजेचं आहे जेणेकरून या सॅटेलाइटद्वारा असेल किंवा ड्रोनद्वारा असेल ही अनधिकृत बांधकामं तातडीनं आपल्याला कळू शकतील आणि यासाठी एक सविस्तर समिती खरोखरच त्याचं नियोजन केलं जाईल. 60 दिवसाच्या आत त्याचा अहवाल घेतला जाईल आणि भविष्यामध्ये सॅटेलाइटद्वारा किंवा ड्रोनद्वारा कशा पद्धतीने ही यंत्रणा तयार करायची या संदर्भामध्ये प्रत्येक महानगरपालिकेला निर्देश दिले जातील. सागर साहेब. अध्यक्ष महोदय, मुंबईची दुर्दशा आहे, दुर्दशा अशासाठी दुर्दशा आहे की या एका 450-450 किलोमीटरचा मुंबईला प्लॅनिंग ऑथॉरिटी किती आहे ते बघा. मुंबई महानगरपालिका प्लॅनिंग ऑथॉरिटी, MMRDA प्लॅनिंग ऑथॉरिटी, म्हाडा प्लॅनिंग ऑथॉरिटी, SRA प्लॅनिंग ऑथॉरिटी, SRA MIDC प्लॅनिंग ऑथॉरिटी, एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया प्लॅनिंग ऑथॉरिटी, बॉम्बे पोर्ट ट्रस्ट प्लॅनिंग ऑथॉरिटी. अध्यक्ष महोदय, याला उत्तरमध्ये बघा काय दिलं आहे. एकूण ज्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत त्यापैकी 137 तक्रारी या इतर नियोजन प्राधिकरणाच्या अखत्यारीत असून म्हणजे इतर प्राधिकरण कोण म्हणजे इतर प्राधिकरण म्हणजे अध्यक्ष महाराज म्हाडा. अध्यक्ष महोदय, म्हाडा, कलेक्टर हे आता इतर प्राधिकरणामध्ये आले. अध्यक्ष महाराज म्हणजे महापालिकेच्या एकूण तक्रारीपैकी 42 तक्रारी पुनर्स्वरूपाच्या आहेत म्हणजे रिपीटेड आहेत आणि 40 तक्रारीपैकी 29 तक्रारीला नोटीस बजावणी आहेत. मंत्री महोदय, प्रश्न हा प्रश्न कुठल्या प्राधिकरणाच्या त्याच्या संदर्भात नाही आहे. मी वारंवार या सभागृहात सांगतोय आणि भुजबळ साहेबांनी त्याचा विरोध पण सुद्धा एकदा केला होता. अध्यक्ष महोदय, म्हणजे हे मुंबई शहर म्हणजे काय आहे अध्यक्ष महाराज? याचा वाली कोण आहे? याचा कोण वाली नाही आहे. आणि त्यामुळे अशा अनधिकृत बांधकामाच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय जे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली या मुंबईच्या सर्व ऑथॉरिटीच्या आयुक्त असतील किंवा त्यांचे जे कलेक्टर असतील त्यांची एक कमिटी तयार करून त्या विभागाला कंप्लेंट कुठल्याही विभागाला आली तर त्याची जबाबदारी हे नगरविकास खाता घेणार का? आणि अध्यक्ष महोदय,
आता याच्या संदर्भामध्ये आपण म्हणणार की कलेक्टरची जबाबदारी हे रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये येते, महसूल खात्यात येते, त्यामुळे आम्ही करू शकत नाही. SRA डिपार्टमेंट हे गृहनिर्माणकडे जाते, पण मुंबई शहराची वाट लागते ना. त्यामुळे आपण त्या संदर्भामध्ये कुठली अशी काही योजना तयार करून अनधिकृत बांधकामाला आळा घालण्यासाठी किंवा अनधिकृत बांधकामाला तोडण्यासाठीच्या व्यवस्था आपण उभे करणार आहात का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य योगेश सागर साहेबांनी जो मुद्दा मांडला तो अतिशय महत्त्वाचा आहे. तोच मुद्दा आशिष शेलार साहेबांनी मांडलेला होता. कुठच्याही वॉर्डमध्ये कुठच्याही प्राधिकरणाच्या संदर्भामध्ये म्हणजे अथॉरिटीच्या संदर्भामध्ये जर तक्रार दाखल झाली तर ती स्वीकारण्याची यंत्रणा हे करण्यासंदर्भातले निर्देश देण्यात येतील असं मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. आणि मी योगेश सागर साहेबांना सांगू इच्छितो की दोन्ही म्हणजे मुंबई आणि मुंबई उपनगरचे जे पालकमंत्री आहेत या दोघांनाही सगळ्या सदस्यांना बरोबर घेऊन सगळ्या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन ही यंत्रणा अजून सक्षमपणानं कशा पद्धतीने राबवायची यासाठी दोघे पालकमंत्री म्हणून बैठक घेतील. आणि त्याच्यात जर मुख्यमंत्र्यांना जर आवश्यकता असेल मीटिंग घ्यायची तर ती देखील घेतली जाईल. पण परंतु हे दोन्ही पालकमंत्री या मुंबईच्या संपूर्ण अनधिकृत बांधकामासंदर्भातली एक विस्तारित बैठक आयोजित करतील. धन्यवाद. लक्षवेधी क्रमांक 4. लक्षवेधी क्रमांक 4 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, सदर विषयामध्ये सन्मान्य सदस्यांनी भांडूप पश्चिमच्या विषयासंदर्भात प्रश्न विचारला आहे आणि त्याचा गाभा जो आहे तो त्यांच्या प्रश्नाचा हा आहे की NDZ मध्ये दाखवलेली जागा नंतर स्पेशल डेव्हलपमेंट झोन 1 मध्ये प्रस्तावित केली आणि प्रत्यक्षामध्ये 31(1) अंतर्गत एक्सक्लुडेड पोर्शन जे असतात त्याला EP म्हणतात. EPS 129 द्वारे पुनर्प्रसिद्ध करताना ती SDZ 1च्या ऐवजी SDZ मध्ये पुनर्प्रसिद्ध केली. अध्यक्ष महोदय, असे NDZ to SDZ आणि SDZ 1 to SDZ असे किती भूखंड हे मुंबई शहरातल्या ह्या भांडूप सारखे EP मध्ये बदलण्यात आले त्याची माहिती घेऊन ती पटलावर ठेवण्यात येईल का, हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, असे एक्सक्लुडेड पोर्शन्स EP मुंबईचा DP ज्या वेळेला झाला त्यात बऱ्याच अंशी पेंडिंग राहिला. माझ्या मतदारसंघामध्ये HOS मध्ये वांद्रे रेक्लेमेशन भागामध्ये पूर्ण रेक्लेमेशनचा भाग माझं राहतं घर आणि आजूबाजूचा जो आहे तो EP मध्ये अजून पेंडिंगच आहे. तो DP फायनल करून प्रसिद्ध झालेला नाही, विकास आराखडा प्रसिद्ध झालेला नाही आणि त्यामुळे त्या ठिकाणी असलेलं खेळाचं मैदान असेल, डिस्पेन्सरी असेल, गार्डन असेल, वेलफेअर सेंटर असेल, शाळा असेल, कॅन्सर हॉस्पिटल असेल अशी आरक्षणं प्रस्तावित जी महापालिकेतना करून नगर विकास विभागापर्यंत गेली आणि आता EP प्रसिद्ध न झाल्यामुळे पेंडिंग आहेत. तर HOS मधल्या बांद्रा रेक्लेमेशनचा EP सुद्धा जो पेंडिंग आहे तो पुढच्या महिन्याभरात बैठक घेऊन प्रसिद्ध करण्याची भूमिका सरकार घेणार का, हा प्रश्न क्रमांक 2. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला तो बरोबर आहे की CTS क्रमांक 1 2034 विकास योजना जी आहे त्याच्यामध्ये नो डेव्हलपमेंट झोन म्हणून 72,000 स्क्वेअर मीटरचा एक भूखंड आरक्षित करण्यात आला होता आणि NDZ जाहीर झाल्यानंतर 2016ला हरकती सूचना मागवल्या. त्याच्यानंतर त्याच्यातनं परिस्थिती अशी निर्माण झाली की NDZच्या ऐवजी स्पेशल डेव्हलपमेंट झोन त्या ठिकाणी करावा अशा पद्धतीच्या सूचना आल्या आणि या सूचना येण्याचं कारणच एवढं आहे की नो डेव्हलपमेंट झोन जर असता तिथे डेव्हलपमेंट झाली नसती आणि स्पेशल डेव्हलपमेंट झोन तिथं झाल्यानंतर रस्ते असतील, शाळा असतील, अन्य ज्या काही गोष्टी विकासाच्या असतील त्या ठिकाणी होऊ शकतील असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या सगळ्या हरकती आणि सूचना मागवलेल्या होत्या. SDZचा झोन झाल्यामुळे विकासासाठी ज्या काही वेगळ्या तरतुदी आहेत त्या देखील या संपूर्ण परिसराला मिळणार होत्या आणि SDZच्या संदर्भातला निर्णय हा शासनाकडे प्रलंबित आहे. लवकरात लवकर SDZच्या बाबतीमध्ये शासन निर्णय घेईल आणि सन्माननीय सदस्य आशिष शेलार साहेबांनी जे बांद्राच्या बाबतीमध्ये सांगितलं त्याच्यावर देखील सकारात्मक विचार केला जाईल. राहिला मी असं म्हटलं असे NDZ to SDZ 1 आणि नंतर SDZ असे झालेले मुंबई शहरात किती भूखंड आहेत आणि बदल असे झालेत त्याची माहिती पटलावर ठेवणार का, नंबर 1. त्याचं उत्तर माननीय मंत्री महोदयांनी द्यावं.
आणि दुसरं बांद्रा रेक्लेमेशन याचा ईपी पेंडिंग आहे. महिन्याभरात बैठक घेऊन त्याला प्रसिद्ध करण्याची कारवाईला गती देणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आशिष शेलार साहेबांनी जे सांगितलं की बांद्राच्या ईपीच्या बाबतीत त्या संदर्भात 1 महिन्याभराच्या आत त्याची बैठक घेऊन तो देखील लवकरात लवकर करण्याच्या संदर्भामध्ये सूचना दिल्या जातील. आणि दुसरा हा जो भांडूपपुरता मर्यादित स्पेशल डेव्हलपमेंट झोन करण्याच्या संदर्भात शासनाकडे जे प्रलंबित आहेत असे मुंबईतले किती अजून आहेत ती माहिती पटलावर ठेवली जाईल. लक्षवेधी क्रमांक 5. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 5. प्रमाणे अध्यक्ष महोदय, पनवेल सकाळी लक्षवेधी घेतल्यानंतर 2 लक्षवेधी घेतल्या गेल्या अध्यक्ष महोदय, 2 आणि बाकीच्या लक्षवेधी अध्यक्ष महोदय अंतिम आठवडा प्रस्तावानंतर म्हणजे घेणार आहे सांगितलं. अचानक लक्षवेधी आता सुरू केल्या, आम्हाला याची काही कल्पना नाही. हो केल्या, ठीक आहे ना, बरं असं अचानक कसं असं करू शकता? ठीक आहे. बोला ठाकूर साहेब. सन्माननीय अध्यक्ष महोदय, पनवेल इथल्या राज्य परिवहन मंडळाच्या बस आगाराच्या संदर्भामध्ये गेली अनेक वर्ष ही स्थिती उत्तरोत्तर दयनीय बनत चाललेली आहे. अध्यक्ष महोदय, पनवेलचा एसटी स्टँड हा कोकणातल्या सर्व या ठिकाणी जाणाऱ्या लोकांच्या दृष्टिकोनातून आणि नव्या मुंबईपासून सगळ्या क्षेत्रात राहणाऱ्या सर्वसामान्य लोकांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असा एसटी स्टँड आहे. आणि मग अध्यक्ष महोदय की वर्षानुवर्ष या एसटी डेपोचा इथल्या एसट्यांच्यासाठी वापर तर होतोच, पण त्याचबरोबर बाहेरून येणाऱ्या एसट्या यांच्यासाठी त्या ठिकाणी आगार आणि कार्यशाळा आहे. या सगळ्या मिळून या ठिकाणी अध्यक्ष महोदय आता जेव्हा 2016 साली या बसस्थळाच्या अत्याधुनिक सोयीसुविधांयुक्त अशा बसस्थळाच्यासाठी मान्यता देण्यात आली 2016 साली. अध्यक्ष महोदय, PPP मॉडेलवरती या ई निविदा काढण्यात आलेल्या आहेत. उत्तरात म्हटलंय 4.25 हेक्टरचं क्षेत्रफळाचा भूखंड आहे अध्यक्ष महोदय, की ज्याच्यामध्ये 33 फलाटांचं बसस्थानक असणार आहे. सर्व आधुनिक सोयीसुविधा असणार आहेत. आगार कार्यशाळा असणार आहे. तिथे कार्यरत असणाऱ्या लोकांच्या सेवा सदनिकांची सुद्धा पुनर्बांधणी होणार आहे. अध्यक्ष महोदय, 235 कोटी रुपयाचा खर्च या प्रकल्पासाठी या ठिकाणी अध्यक्ष महोदय या निश्चित केलेला आहे. आणि मग अध्यक्ष महोदय अशा वेळेला 2018 साली याला ऍक्सेप्टन्स ऑर्डर दिलेली आहे, म्हणजे इडूस पार्क इंटरनॅशनल म्हणून आहे, यांना स्वीकृती पत्र म्हणजे ऍक्सेप्टन्स लेटर दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय 28 मार्च 2018 म्हणजे 2-3 दिवसामध्ये या ठेकेदाराला हे स्वीकृती पत्र देऊन आता 5 वर्ष पूर्ण होतील. अध्यक्ष महोदय, ज्याला 28 मार्च 2018 स्वीकृती पत्र दिलं त्याला विकास करार करायला 8 मार्च 2022 निघाली. म्हणजे याचा अर्थ अध्यक्ष महोदय की याला केवळ स्वीकृती पत्रापासून विकास करार करायला 4 वर्ष अध्यक्ष महोदय गेली. 4 वर्ष अध्यक्ष महोदय जर एखाद्या बस स्थानकासाठी आणि पनवेल जे आज सर्व बाजूनी विकसित होत आहे त्या ठिकाणच्या एसटी डेपोच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय ही अवस्था असेल तर त्या नागरिकांनी करायचं काय? अध्यक्ष महोदय, दरवर्षी तिथले नागरिक वेगवेगळ्या प्रवासी संघटना आंदोलन करतायत, राजकीय पक्ष आंदोलन करतायत. माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला तिथले सर्वसामान्य प्रवासी हे सातत्यानं त्या ठिकाणी विचारत राहतात की ह्या एसटी डेपोचा विकास होणार आहे का? आणि म्हणून अध्यक्ष महोदय ही स्थिती आहे की 8 मार्च 2022 याचा विकास करार झाला. आता 1 वर्ष अध्यक्ष महोदय झालंय, 1 वर्ष झालंय, अजूनपर्यंत उत्तरात म्हटलंय की नवीन नकाशे विकासकाकडून बनवण्याची कार्यवाही सुरू आहे. 1 वर्ष झालं. अध्यक्ष महोदय किती काळ वाट बघणार? इथं उत्तरात म्हटलं की डिसेंबर 2020 नवीन UDCPR जाहीर झाला म्हणून तांत्रिक छाननी चालू आहे.
अध्यक्ष महोदय, UDCPR जर जाहीर झाला तर त्याच्यातून कोणाचा FSI कमी झाला का? विकासकाचा FSI कमी झाला होता का? याचा उत्तरात काही मेन्शन नाहीये. आणि मग अध्यक्ष महोदय, हा विकासक जो आहे, हा विकासक माझ्या मते काम करण्यासाठी लायक नाही. त्यामुळे याची हकालपट्टी केली पाहिजे. शासनानं इतका अक्षम्य अशा पद्धतीची कुचराई करणारा ठेकेदार आहे, याला तात्काळ त्याची हकालपट्टी केली पाहिजे आणि तात्काळ नव्या निविदा मागवल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जवळपास साडेचारशे फेऱ्या दिवसाला होत आहेत या ST डेपो मधून. प्रश्न आता अध्यक्ष महोदय हा आहे की 450 फेऱ्या जिथून होत आहेत तिथं काय सुविधा या ठिकाणी देत आहे? अगदी तुटपुंज्या सुविधा चालल्या आहेत, लोकांची बोंब आहे रोजच्या रोज. आणि त्यामुळे या ठेकेदारानं अद्यापर्यंत कुठल्याच कामाला जर सुरुवात केलेली नाही तर या ठेकेदाराचा हा ठेका तात्काळ शासन रद्द करणार का? आणि नव्यानं किती कालावधीमध्ये अध्यक्ष महोदय या कामाला सुरुवात होणार? आणि या सगळ्या कामाला ज्यांनी विलंब केला त्या सर्व शासकीय अधिकाऱ्यांवरती जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावरती शासन कारवाई करणार का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्याच्या बस स्थानकांच्या आधुनिकीकरणाच्या मोहिमेअंतर्गत राज्यामध्ये 13 ठिकाणी साधारणपणे पुनर्बांधणी सार्वजनिक खाजगी सहभागातून म्हणजे PPP मॉडेल याप्रमाणे मान्यता देण्यात आलेली होती महामंडळाच्या ठरावाप्रमाणे. आणि त्याच्यामध्येच आपल्या पनवेलच्याही बस स्थानक, आगार, कार्यशाळा आणि आस्थापनांची पुनर्बांधणी या सर्व बाबींना त्या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली होती. आणि साधारणपणे 235 कोटी रुपयांचा हा PPP मॉडेलवरचा प्रकल्प त्या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, आता जसं सन्माननीय सदस्य महोदय ठाकूर साहेबांनी सांगितलं, इडूस पार्क इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड याचे निवड त्या ठिकाणी करण्यात आली आणि विकासकाला 28 मार्च 2018 मध्ये स्वीकृती पत्र देण्यात आलं. अध्यक्ष महोदय, मी जेव्हा या सगळ्या विषयाचं ब्रीफिंग घेतलं तर थोडस उशीर होण्याची 2 कारणं होती. मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की करोनाचं संकट होतं आणि याची ही जी काही कॉस्ट आहे 235 कोटी रुपयाची, तर याच्यावर मुद्रांक शुल्क हे किती आकारायचं? रुटीन प्रोसेसमध्ये आपलं 5-6% असतात आणि विकासकाचं म्हणणं होतं की बाबा हा 30 वर्षाच्या साठी फक्त करार त्या ठिकाणी आहे आणि म्हणून याच्यामध्ये सुद्धा काही कालावधी निश्चितपणे त्या ठिकाणी गेलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. तत्राप याचाही निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे आणि विकासाचा करारनामा संपन्न करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, ही पण वस्तुस्थिती की या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीने ते काम सुरू व्हायला पाहिजे होतं किंबहुना आतापर्यंत ते काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं त्याच्यामध्ये उशीर झालेला ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून जे कोण कंपनी आहे मेसर्स इडूस पार्क इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड, तर यांना या संदर्भातलं कारणे दाखवा नोटीस त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि ताबडतोबीने जर ते काम सुरू झालं नाही तर जसं सन्माननीय सदस्य ठाकूर साहेबांची जी अपेक्षा आहे आणि ही वस्तुस्थिती आहे की 4-4 वर्ष जर प्रकल्प सुरू होत असेल, काम चालू होत असेल, काम पूर्ण होत असेल तर त्या ठिकाणी प्रवाशांना अनेक असुविधांना तोंड द्यावं लागतंय. अर्थात आजची ही परिस्थिती तिथले काय बस स्थानकाची आहे त्याची पण मी माहिती त्या ठिकाणी घेतली आणि आपली जी काही अपेक्षा आहे की हे काम लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे त्या दृष्टिकोनातनं काम जर सुरू झालं नाही तर हा या प्रकल्पाच्या ज्या काही करारनाम्यामध्ये अटी शर्ती आहेत त्याप्रमाणेच ते काम पूर्ण केलं जाईल आणि संबंधित जे कोण एजन्सी असेल त्याला जर ते काम करायचं नसेल तर जी काही शासकीय पद्धत आहे त्या उद्या कोणाला संधी उपलब्ध व्हायला नको आणि म्हणून नोटीस आपण त्या ठिकाणी दिलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचं टर्मिनेशन करण्याची जरी गरज पडली तर ते कॉन्ट्रॅक्ट रद्दबादल केलं जाईल आणि याच्यामध्ये ज्याने कोण
उशीर केलेला असेल तर त्याची सुद्धा चौकशी केली जाईल. ठाकूर साहेब बोला ना. सन्मान्य मंत्री महोदयांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी सांगितलं की प्रोसिजर पूर्ण करून या कंत्राटदारावरती कारवाई करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, माझं एवढंच म्हणणं आहे की त्याला आपण कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे. आता कारणे दाखवा नोटीस दिल्यानंतर शेवटी एक आपण त्याच्याबरोबर एक ॲग्रीमेंट केलेलं आहे आणि त्या ॲग्रीमेंटच्या अंतर्गत असलेल्या अटी शर्तीचा आपल्याला अवलंब करावाच लागेल. पण अध्यक्ष महोदय, अक्षम्य अशा पद्धतीची दिरंगाई आहे. म्हणजे आपण म्हणाला की मुद्रांक शुल्क किती असावं हे ठरवण्यासाठी जर वेळ जातोय. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये वारंवार आपल्याला या सभागृहाला अनुभव आलेला आहे की लोकांनी किती खस्ता खायच्या शासनाच्या सगळ्या प्रक्रियेमधल्या दिरंगाईच्यासाठी. आणि अध्यक्ष महोदय, कंत्राटदारानं तरी कुठल्या अटीचं असं पालन केलेलं आहे की त्याला आपण याच्यामध्ये कारण दाखवा नोटीसच्या नंतर त्याला काही सहानुभूती दाखवणार आहोत. त्यामुळे किती कालावधीमध्ये आता ही नोटीस दिल्यानंतर किती कालावधीमध्ये पुढची प्रक्रिया पूर्ण करणार आणि किती कालावधीमध्ये हे काम सुरू होईल हे माहिती असण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. आणि ज्यांनी कोणी या संदर्भामध्ये या सर्व कंत्राटाला किंवा या काम सुरू व्हायला उशीर केलेला आहे या सगळ्या अधिकाऱ्यांवरती कोणत्या पद्धतीनं कारवाई करणार याची माहिती अध्यक्ष महोदय माननीय मंत्री महोदयांकडून मिळावी. अध्यक्ष महोदय, मी हेच या ठिकाणी सांगितलं की करारनाम्याच्या ज्या काही अटी शर्ती आहेत त्या अटी शर्तींप्रमाणे आपल्याला शेवटी हे आपलं कायद्याचं राज्य आहे त्या पद्धतीप्रमाणे त्याला नोटीस देणं, त्याचं म्हणणं ऐकून घेणं, एक नैसर्गिक न्याय तत्वानुसार आपण ही प्रक्रिया पूर्ण करणार. आणि ऑलरेडी नोटीस देण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही कालावधी दिला असेल की तुमचं म्हणणं मांडा, त्या कालावधीमध्ये त्यांचं म्हणणं आलं आणि ते जर योग्य नसेल तर ताबडतोबीने शेवटी प्रवासी हे आपलं त्या ठिकाणी दैवत आहे आणि म्हणून या प्रवाशांना चांगल्या सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं अतिशय लवकरात लवकर अगदी शोकॉज नोटीसचं उत्तर तपासून घेण्यात येईल आणि कायदेशीर मार्गदर्शन घेऊन ताबडतोबीने त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. सन्मान्य धर्मवीर साहेब बोला. मंत्री महोदय, थोडासा स्कोपच्या बाहेरचा विषय परंतु अत्यंत संवेदनशील आणि जनमानसाच्या भावना राजकारण विरहित जाणणारे मंत्री महोदय आपण आहात म्हणून थोडं स्कोपच्या बाहेरचं विचारतो. माझं राहुरी शहरामध्ये अगदी नगर मनमाड खूप वर्दळीचा चौपदरी रस्ता आहे. आता नॅशनल हायवे झालाय आणि राहुरी शहरातलं बस स्थानकाची अवस्था अत्यंत कधी पडेल अशी झालेली आहे. मागच्या सरकारच्या काळात माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलं होतं परंतु दुर्दैवानं एसटी संप असेल किंवा त्याच्यामध्ये बहुधा ते पैसे इतरत्र वळवावे लागले असावेत. त्यामुळं अत्यंत खरं मोठ्या शहर आहे, तालुक्याचं शहर आहे आणि मोठ्या महामार्गावरचं आहे. त्यामुळे त्याला देखील आपण न्याय द्यावा, निधी उपलब्ध करून द्यावा. भले तो आपल्या बीओटी तत्वावर असेल किंवा याच्यावर आपण निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आपल्याकडे आहे. निश्चितपणे अध्यक्ष महोदय, आपण पाहतो की महाराष्ट्रातल्या बऱ्याच बस स्थानकाची अवस्था अतिशय बिकट आहे आणि त्या संदर्भामध्ये एक धोरण मला वाटतं की पाठीमागच्याही काळामध्ये या संदर्भातला अभ्यास केला गेलेला होता. परंतु मी पाहतो की आत्ताच्या घडीला हे जे काही या प्रश्नाचं ब्रीफिंग घेत असताना जी काही माहिती मी पण घेतली तर जे 13 ठिकाणचे जे काही पीपीपी मॉडेलवर जे काही प्रस्ताव करण्यात आलेले होते तर त्यालाही खूप प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला दिसून येत नाही आणि म्हणून या संदर्भामध्ये निश्चितपणे म्हणजे कुठे काय कमतरता आहे किंवा कुठे काय करण्याची आवश्यकता आहे याचा एक अभ्यास गट तयार करून ताबडतोबीने आता एसटीची परिस्थिती महामंडळाची काय आहे ती आपल्याला पण ज्ञात आहे. एसटीच्या कर्मचाऱ्यांना पगार हा शासनाच्या याच्यातनं द्यावा लागतो ही वस्तुस्थिती आहे. तत्राप आपण जी काही सूचना केलेली आहे त्या बसस्थानकाच्या संदर्भामध्ये ताबडतोबीने त्या ठिकाणी तातडीच्या काय सुविधा आपण कमीत कमी याच्यामध्ये देऊ शकतो त्या दृष्टिकोनात सूचना करण्यात येईल आणि अगदी मर्यादित स्वरूपात जर त्याला निधीची आवश्यकता असेल तर ते ताबडतोबीने करण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक 11. एक मिनिट काय लक्षवेधी क्रमांक 6 आज होणार आहे का नाही? नाही, निरोप दिलाय आपण इथं
मंत्री महोदय येतात आपलं उत्तर द्यायला लागेल ना. हो म्हणजे सांगितलं पाहिजे ना आम्हाला. थांबा असं ना. काय मग घोषणा तुम्ही सांगितलं हो. पाहिजे. लक्षवेधी साहेब पुढे ढकलली नंतर होईल काहीतरी माहिती मिळायला पाहिजे ना. एक मिनिट. होणार असेल एक मिनिट केलं जाईल. 12 थांबतो पण नसेल तर काय झालं महसूल पुढे ढकलायची आहे का? होणार आहे का नाही. उद्या घेऊया. ठीक आहे मग उद्या घेऊया आपण. उद्या घेऊया मंत्री महोदय उद्या घेऊया. होय. लक्षवेधी क्रमांक 11. अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक 11. अध्यक्ष महोदय निवेदन वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय लक्षवेधी अतिशय महत्वाची आणि संपूर्ण राज्यभरातल्या आदिवासींच्या संस्कृतीच्या संदर्भाने ही लक्षवेधी आहे. अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये जवळपास 45 जमातीचे आदिवासी जमातीचे समूह या ठिकाणी वास्तव्यास आहेत. त्यांच्या जवळपास 181 उपजमाती अध्यक्ष महोदय या ठिकाणी वास्तव्यास आहेत. अनेक वर्षापासूनची खरं म्हणजे ही जी आदिवासी जमात आहे यांची एका वेगळ्या स्वरूपाची असणारी यांची संस्कृती आहे. जगाच्या पाठीवर अतिशय वैभवसंपन्न अशा पद्धतीची संस्कृती असताना सुद्धा त्यांच्या चालीरीती त्यांच्या परंपरा त्यांची जी संस्कृती त्याचं संवर्धन झालं पाहिजे अशा पद्धतीची असणारी भूमिका अनेक वर्षापासून आदिवासी समूहामध्ये त्या ठिकाणी मागणी केल्या जाते. अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत सरकारला माझी विनंती आहे आणि सांगणं आहे की 2002 मध्ये अशा पद्धतीची घोषणा झाली. त्या अगोदर 1966 मध्ये आदिवासींची संस्कृती आणि त्यांचं संवर्धन होण्यासाठी म्हणून पुण्याला एक त्या ठिकाणी आदिवासी संशोधन प्रशिक्षण केंद्राच्या अंतर्गत हे संग्रहालय या ठिकाणी उभं करण्यात आलेले आहे. जागा अपूर्ण कमी पडते म्हणून हे कारण सांगून त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने या 45 जमातीचं असणारं हे वैभवशाली असणारे त्यांच्या चाली रूढी परंपरा केशभूषा वेशभूषा त्यांची संस्कृतीचं संवर्धन त्या ठिकाणी केलं गेलं नाही. अध्यक्ष महोदय परंतु आनंदाची गोष्ट आहे अध्यक्ष महोदय 2002 मध्ये जर या ठिकाणी नागपूर या ठिकाणी उपराजधानीच्या गोंडांच्या उपराजधानीच्या ठिकाणी या ठिकाणी हे संग्रहालय उभं करण्यासाठीची घोषणा झाली असेल परंतु तब्बल 9 वर्षाच्या नंतर केंद्र सरकारच्या माध्यमातून 14 आणि 16 या 2 कालखंडामध्ये एकदा 10 कोटी दुसऱ्यांदा 11 कोटी असे 21 कोटी रुपये त्या ठिकाणी मिळाले. अध्यक्ष महोदय परंतु आतापर्यंत या गोंडवनाच्या भूमीमध्ये गोंडवना आदिवासी संग्रहालय त्या ठिकाणी उभं करण्यामध्ये सरकारला अपयश आलेलं आहे. एकमेव कारण त्या ठिकाणचं अध्यक्ष महोदय की फक्त त्या ठिकाणी जागा मिळाल्या नाही. तरी पण त्या ठिकाणी त्या काळाचे तत्कालीन माननीय जिल्हाधिकारी यांनी प्रयत्न करून त्या ठिकाणी 1/7/2018 मध्ये मौजे सुराबर्डी या ठिकाणी मला वाटतं 10 एकर जमीन त्या ठिकाणी उपलब्ध करून घेतलेली अध्यक्ष महोदय. त्याच्यानंतर 15/1/2021 मध्ये परत एकदा 5 एकर जागा उपलब्ध त्या ठिकाणी करून मिळून घेतलेली आहे अध्यक्ष महोदय. परंतु ही जे ठिकाणी या ठिकाणी जागा उपलब्ध करून घेतलेली आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी या परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचं आदिवासी समूहाचं वास्तव्य नाही कुठल्याही आदिवासी लोक नाहीत. नागपूरच्या अतिशय दूरच्या ठिकाणी आहे. खऱ्या अर्थाने जगाच्या पाठीवर ज्यांची वैभव संपन्न अशा पद्धतीची आदिवासींची संस्कृती असताना सुद्धा त्यांचं संस्कृतीचं संसर्ग करण्यासाठी म्हणून शासन जर दूरदृष्टिकोनातून त्यांची संस्कृती जपण्याच्या दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय दुर्दैवानं आपल्या मार्फत या राज्याला आणि या सभागृहाला सांगू इच्छितो की आदिवासींची संस्कृती आणि त्यांची परंपरा वैभवशाली त्यांचा असणारा इतिहास हळूहळू हे नामशेष होण्याच्या मार्गावर त्या ठिकाणी होत आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून उशिरा का होईना 9 वर्षाच्या नंतर शासनाने या ठिकाणी उपलब्ध जरी करून घेतले असते तर त्या ठिकाणी सुरुवातीच्या मिळालेल्या 10 कोटीमध्ये फक्त त्या सुरबार्डी या ठिकाणच्या असणाऱ्या जागेला कंपाऊंड करण्याचं तेवढं टेंडर त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय केले गेले आणि उर्वरित पुन्हा 5 एकर जमीन उपलब्ध झाली त्याला कंपाऊंड करण्यासाठी म्हणून टेंडर प्रस्तावित आहे आणि पुन्हा पुढे काय म्हणतात की या ठिकाणी सदर प्रस्तावाला मान्यता देण्याच्या स्तरावर शासनाच्या स्तरावर विचाराधीन आहे. अध्यक्ष महोदय जागा उपलब्ध केल्यानंतर केवळ त्या ठिकाणी कंपाऊंड 2-2 वेळेस कंपाऊंड केल्या जाते. संस्कृतीचं संवर्धन केव्हा होऊ गोंडवनाच्या भूमीवर
3.5 वर्षापूर्वी भक्त बुलंदशाह गोंडराज यांनी त्या ठिकाणी नागपूर ही राज्याची उपधानी असलेलं नागपूर शहर बसवलंय. गोंडवानाच्या भूमीमधलं हे कुठल्या गोंडांपुरती मर्यादित नाही. 45 जमातीच्या अस्मितेचा जो विषय आहे त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने या आदिवासी समूहाचं असणारं संस्कृतीचं संवर्धन होण्याच्या दृष्टिकोनाचं, संस्कृतीचं संगोपन होण्याच्या दृष्टिकोनातून हे संग्रहालय त्या ठिकाणी उभं होते. अध्यक्ष महोदय, आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उभं करण्यासाठी सरकारने या 21 कोटीमध्ये हे संग्रहालय उभं करून त्या ठिकाणी आदिवासींच्या या राज्यामधल्या 1,35,00,000 लोकांचं त्या ठिकाणी त्यांच्या संस्कृतीचं संवर्धन होणार नाही. अध्यक्ष महोदय, म्हणून आपल्या वतीत आपल्या माध्यमातून सरकारला, माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे, ज्या ठिकाणी बहुल आदिवासी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी परत या ठिकाणी जागा उपलब्ध करून 100 ते 150 कोटी रुपये त्या ठिकाणी बजेटमध्ये प्रोव्हिजन करून हे भव्य आणि दिव्य अशा पद्धतीचं गोंडवानाच्या भूमीमध्ये संपूर्ण 45 जमिनींचा ऐश्वर असलेला त्यांची केसभूषा, वेशभूषा, राहणीमान, बोलीभाषा, त्यांचे जे वेगवेगळ्या जे नाम असणाऱ्या ज्या काही संस्कृतीच्या परंपराच्या जतन आणि संवर्धन करण्यासाठी हे संग्रहालय उभं करावं अशी विनंती करतो. आणि हे संग्रहालय उभी करण्यासाठी आपलं सरकार या ठिकाणी वचनबद्ध राहणार आहेत का आणि केव्हा संग्रहालय उभं करणार, मान्य मंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगावं एवढी माझी विनंती आहे. सन्माननीय मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय केराम साहेबांनी एक चांगला विषय या ठिकाणी मांडला आणि तसं म्हणायला गेलं तर आदिवासींच्या दृष्टिकोनातून अतिशय संवेदनशील असा हा विषय आहे. कारण की आपण 1965 साली आदिवासी संस्कृतीचे संग्रहालय आपण पुण्याला उभं केलं आणि त्या ठिकाणी आपण प्रयत्न केला. हे 45 जातीचे त्या ठिकाणी संस्कृती आहे प्रत्येकाची, त्याचे वेशभूषा असेल, दागिने असतील, जेवण वगैरे वेगवेगळे आपण वाद्य आहेत, हे सर्व संकलित करून तिथे ठेवण्याचा प्रयत्न केला आपण. परंतु या ठिकाणी गोंडवाना म्युझियम करण्याच्या दृष्टीने तशी घोषणा 2013ला झाली. परंतु एकंदरीत जेव्हा आपण जागेच्या बद्दल विचार करायला लागलो तेव्हा NITला जमीन होती ती कमी होती. त्याच्यानंतर मग तिथे नंतर एक जागा होती त्याचं पण इन्स्पेक्शन केलं, पण ती जागा सुरुवातीला सर्वांनी बघितल्यानंतर इथे करावं अशा पद्धतीचं निर्णय करायचं ठरलं, पण ती जमीन कमी त्या ठिकाणी निघाली. म्हणून शेवटी TRTIच्या कमिशनरने 22/2/2016ला जिल्हाधिकारी नागपूर यांना विनंती केली आणि त्यांनी सुराबर्डी येथे 10 एकर दिली, त्याच्यानंतर 5 एकर दिली. तिथे अतिक्रमण होऊ नये म्हणून आपण त्या ठिकाणी हे बांधलेले आहे. आता आपण हा जो प्रस्ताव आहे हा प्रस्ताव आपण प्रशासकीय मान्यतेसाठी पाठवला आहे. 22 नोव्हेंबर 2022 रोजी शासनास सादर झाला आहे आणि तो अंतिम करण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्र्यांबरोबर बसून त्याच्यावर अंतिम निर्णय होईल. आणि याच्यासाठी सर्वसाधारणपणे जो प्रस्ताव सादर केला आहे तो 191 कोटीचा आपण सादर केला आहे. आणि आपला प्रयत्न आहे की या 45 ज्या जमाती आहे या 45 जमातीचं संपूर्ण हुबेहूब चित्रीकरण त्या ठिकाणी होईल आणि सर्व वस्तूंचं प्रदर्शन त्या ठिकाणी त्या म्युझियम मध्ये ठेवलं जाईल. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या जमाती आहेत, त्यांची भाषा आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी ट्रेनिंग सेंटर सुद्धा आपण उभं करायचं ठरलं आहे. हे मल्टी स्टोरेज त्या ठिकाणी असणार आहे. बाकीचे हॉल्स वगैरे सर्व त्या ठिकाणी असेल. त्याचबरोबर वेगवेगळे स्टॉल्स असतील, हुबेहूब त्या ठिकाणी आपल्याला जे काही आर्टिझन्स असतील त्यांच्यासाठी त्या ठिकाणी आपण सुविधा करून त्याचं सुद्धा प्रदर्शन त्या ठिकाणी आपण ठेवू आणि विक्रीसाठी पण ते उपलब्ध होईल. एक मिनिट केराम साहेब बोला. एकच मिनिट केराम साहेब बोला ना. अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा मी माननीय मंत्री महोदयांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो. परत एकदा माझा दुसरा एक प्रश्न आहे. मौजे सुराबर्डे या ठिकाणी जी जागा आपण उपलब्ध करून दिलेली आहे ही नागपूर पासून अतिशय दूर अंतरावर आहे. ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं ते गोंडवानाच्या या भूमीमधले असणाऱ्या राजधानीच्या ठिकाणी नागपूरमध्ये मोठ्या संख्येने आदिवासी जमातीची वस्ती आहे. ज्या वस्तीमध्ये जे संग्रहालय नाही, जिकडे कुठला आमचा समाजच राहत नाही, त्या ठिकाणी हे गोंडवाना संग्रहालय एवढं मोठं उभं करून काहीच फायदा होणार नाही.
आणि हे जागेऐवजी दुसरी नागपूरला लागून असणाऱ्या जागेमध्ये किंमत किती लागू दे, एवढं मोठं त्या ठिकाणी संग्रहालय आपण उभे करत आहात, तर त्यासाठी जागा मध्यवर्ती ठिकाणी उपलब्ध करून, नाहीतरी 3.5 वर्षापूर्वी ही खरं म्हणजे त्या काळामधला ऐशारिक वारसा असणारा गोंडवानांच्या राजधानीचं नागपूर हे ठिकाण आहे. प्रश्न घ्या. प्रश्न ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी हे जागा बदलून या संग्रहालय या ठिकाणी आपण उभे करणार आहात, एवढी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आपण त्या ठिकाणी जागा शोधण्याचा प्रयत्न केला, पण पुरेशी जागा शहरामध्ये अवेलेबल नसल्यामुळे नाईलाजानं आता आपल्याला सुराबर्डीला जावं लागत आहे. कारण 15 एकर जागेमध्ये आपण एवढं भव्य उभारणार आहे आणि त्याच्यासाठी तेवढी जागा नागपूरमध्ये उपलब्ध नसल्यामुळे आपण सुराबर्डीला उभं करतोय. बोला. अध्यक्ष महोदय, गोंडवाना संग्रहालय माझ्यासाठी अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, मी 2013-14 मी आमदार होतो आणि 2014चे तत्कालीन मंत्री, नंतर विष्णू सावरा साहेब, नंतर उईके साहेब, नंतर सातत्याने किमान 10 ते 15-20 वेळा मी घावे साहेबांची देखील या विषयावर भेट घेतलेली आहे आणि या विषयाचा मी सातत्याने पाठपुरावा करत आहे. परंतु अत्यंत दुःखी अंतःकरणाने मी सांगू इच्छितो की या विषयाकडे सर्वांचं दुर्लक्ष झालं आहे. अध्यक्ष महोदय, इतकं प्राचीन पुरातन संस्कृती, एक दैदिप्यमान इतिहास आणि प्रत्येक आपली मूल निवासी संस्कृती आणि या संस्कृतीच्या काम 2014 पासून रखडलेलं आहे. हे अध्यक्ष महोदय, याच्यापेक्षा मोठं दुर्दैव राहू शकत नाही, हे मी प्रथमतः या ठिकाणी सांगतो. दुसरं माझं महत्वाचं आहे की मी या विषयाचा सुरुवातीपासून पाठपुरावा करत आहे. पहिले अध्यक्ष महोदय, ही जागा पहिले पारडीला निवडली, त्या पार्टीचा काही संबंध नाही, नागपूरच्या बाहेर पारडीला या ठिकाणी. प्रश्न घ्या. प्रश्न नाही, मला वेळ द्या अध्यक्ष महोदय. दुसरं, नंतर त्यांनी त्या सिव्हिल लाईन्स मध्ये जे कर्मचाऱ्यांची कॉलनी होती तिथं, मग तिथे काही झालं नाही. नंतर आता शेवटी कुठेतरी करायचं म्हणून ते सुराबर्डीची जागा निवडली. मी नंतर अध्यक्ष महोदय त्या जे आर्किटेक्ट वास्तुशास्त्रज्ञ आपण नियुक्त केलं, मी त्यांच्या घरी गेलो, त्यांच्याशी बसून मी 4 तास पूर्ण प्रेझेंटेशन त्यांचं पाहिलं. माझी एकच विनंती आहे माननीय अध्यक्ष महोदय, सर्वात पहिले मला सभागृहात एकच आश्वासन असावं की माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी सुद्धा नागपूरमध्ये गोंडवाना म्युझियम करून अशा पद्धतीचा घोषणा केली होती 26 जानेवारीला, जेव्हा गोरेवाडा पार्कचं उद्घाटन करायला गेले होते. बजेटमध्ये तरतूद करून तो दुर्दैवाने ते झालं नाही. पहिला विषय की या संस्कृती आपल्या राज्यामध्ये वेगवेगळे समाजाचे वेगवेगळे थीम पार्क झाले, सर्व झालं, परंतु इतकं मोठं आपण 9.6% बजेट खर्च करत असताना आज फक्त केंद्र सरकारच्या 21 कोटी रुपयावर गोंडवाना म्युझियम अवलंबून राहू शकत नाही. तर राज्य सरकारच्या तिजोरीतून किती निधी लागला तरी गोंडवाना संग्रहालय हा निधी मिळाला पाहिजे. दुसरं, तो संग्रहालय करत असताना त्याला एक टुरिझम व्हॅल्यू आहे. फक्त आदिवासी समाज नाही तर संबंध देशातील लोक ते म्युझियम पाहायला आले पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि संबंध वेगवेगळे जे आदिवासी समाजाच्या ज्या जमाती आहे त्यांची तो राहणं कसं होतं, त्यांचे शस्त्र कसं होते, त्यांचं घर कसं होतं आणि त्याला एक एम्बियन्स कसं, त्यालाही महत्व आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी माननीय मंत्री महोदयाला विनंती केली आहे आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांकडे देखील हा प्रस्ताव आहे, वारंवार या संदर्भात चर्चा झाली की गुणवत्तेवर याचा निर्णय झाला पाहिजे की हा संग्रहालय कुठं बनणार. कारण की अध्यक्ष महोदय, कुठेतरी जागा मिळत नाही म्हणून कुठेतरी बनवण्यात त्याला अर्थ नाहीये. त्या संग्रहालयाला न्याय मिळाला पाहिजे आणि जगातील पर्यटक त्या ठिकाणी येऊन पाहिलं पाहिजे त्यांनी की अशा पद्धतीचा संबंध. आणि देशाच्या इतर राज्यामध्ये, मध्य प्रदेश पासून इतर राज्यामध्ये जे ट्रायबल म्युझियम झालेले आहे त्याच्यापेक्षा महाराष्ट्र हा आपला पुरोगामी राज्य, याचा म्युझियम त्याच्यापेक्षा उत्तम झालं पाहिजे. म्हणून माझी विनंती आपल्याला दुसरी अशी राहणार आहे की जागा पहिली आहे की आपण जागा योग्य निवडा, आपण निवडा. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करा, त्यांचा देखील याच्या संदर्भामध्ये माझी चर्चा झालेली आहे, मागच्या आठवड्यात देखील झाली. परंतु दुसरा माझा महत्वाचा विषय असा आहे की या पूर्ण संग्रहालयातून त्या संग्रहालयाला देखील न्याय मिळाला पाहिजे आणि देशातील सर्व लोकांना बोलून परत एकदा एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट बोलून हे चांगल्यातलं चांगलं कसं होऊ शकतो. कारण की सरकारची जी प्रक्रिया आहे, तुमचे जे वास्तुशास्त्र निवडण्याची प्रक्रिया, मी कोणाला आरोप करत नाही अध्यक्ष महोदय, प्रश्न घ्या ना आपल्याला. परंतु हा निर्णय करताना ज्याचा प्रेझेंटेशन चांगला असेल त्याच्या मार्फत एक कमिटी करून याचा आपण निर्णय करायला पाहिजे, जेणेकरून आपलं काम उत्तम असलं पाहिजे आणि संबंध आदिवासी समाजाच्या लोकांना अभिमान वाटला पाहिजे. अशा पद्धतीचं संग्रहालय आपण करावं. तर याची एक समिती करून तो संग्रहालय उत्तम दर्जाचा होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करणार का, हा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी 2 समित्या नेमल्या आणि समित्या नेमून त्या ठिकाणी वास्तुशास्त्रज्ञांचे आपण वेगवेगळे त्या ठिकाणी संकल्पित चित्र आपण त्या ठिकाणी मागणी केली
आणि ते मागणी केल्यावर त्या ठिकाणी 31 लोकांनी अर्ज केले होते आणि 31 लोकांनी केल्यानंतर त्याच्यामधून आपण एक निवडलेला आहे आणि त्यांनी त्या पद्धतीनं या ठिकाणी संपूर्ण आराखडा संकल्पित चित्र वगैरे त्यांनी देऊन प्रस्ताव या ठिकाणी सादर केला. सन्मान्य सदस्य जयस्वालजींनी सांगितलं ही गोष्ट खरी आहे की एक उत्कृष्ट सर्वात चांगलं असं म्युझियम या ठिकाणी झालं पाहिजे. आमची संकल्पना तीच आहे की जितके काही म्युझियम ट्रायबल म्युझियम असतील किंवा इतर म्युझियम या देशामध्ये आहे त्याच्यापेक्षा एक चांगलं सर्वोत्कृष्ट देखणं आणि माणसाला सहज यावंसं वाटेल अशा पद्धतीचं म्युझियम करण्याचा निश्चितपणानं आपलाही प्रयत्न आहे. तर त्या अनुषंगानं सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांशी एकदा चर्चा करू, त्यांना दाखवतो आणि मग वाटलंच तर आपण म्हणतात तसं पुन्हा एकदा करू आणि त्याच्यामध्ये निश्चितपणानं चांगलं करण्याच्या दृष्टीने प्रयत्न राहील आणि मग ते करण्यासाठी शासनाकडून जितकं काही निधी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे तेवढा निधी आपण उपलब्ध करून देऊ. सन्माननीय सुनील राणे. महोदय, अतिशय महत्वाचा असा हा प्रश्न आहे आणि महाराष्ट्राच्या आदिवासी संस्कृतीचं जतन आणि संवर्धन थोडक्यात आपल्या बोरिवली मतदारसंघामध्ये मुंबईमध्ये समुद्राच्या पलीकडे असलेल्या गोराई आणि मनोरी या भागामध्ये जवळजवळ 9 आदिवासी पाडे आहेत आणि म्हणून हा प्रश्न का महत्वाचा आहे कारण का सतत आमचा एक दौरा झाला आणि सन्माननीय मंत्री महोदयांचं मी अभिनंदन पण करतो की 5 तास त्यांनी मुंबईच्या या आदिवासी भागांमध्ये दौरा केला. अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावण्याचा प्रयत्न केलाय आणि अध्यक्ष महोदय या संग्रहालयाची वस्तुस्थिती जी आता मांडली हे संग्रहालय तो उत्तम झालंच पाहिजे आणि अशा पद्धतीने झालं पाहिजे की आदिवासी समाजाच्या आजच्या पिढीला मग त्यामध्ये जसं आपण म्हटलं की 19व्या शतकामध्ये महान क्रांतिकारक बिरसा मुंडा यांनी इंग्रजाविरुद्ध उलगुलांचा नारा देत लढा दिला. मग हा लढा दिल्यानंतर वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी एका ठिकाणच्या भीषण युद्धामध्ये म्हणजे इंग्रजाविरुद्धच्या भीषण युद्धामध्ये त्यांचा 25व्या वर्षी महानायकाचा अंत झाला. अध्यक्ष महोदय, तर या महानायकाचं बिरसा मुंडाचं या संपूर्ण मुंबईमध्ये जिथे आदिवासी पाडे आहेत अध्यक्ष महोदय सन्माननीय मंत्री महोदयांना त्याची कल्पना आहे तर त्या ठिकाणी सुद्धा जिथे बाबरपाडा आहे ज्या बोरिवलीची मी गोष्ट आपल्याला सांगतोय त्या बाबरपाड्यामध्ये जामदार पाड्यामध्ये अशा ठिकाणी छोटी छोटी संग्रहालय हे मोठं संग्रहालय तर झालंच पाहिजे. या संग्रहालयामधून संपूर्ण महाराष्ट्राच्या आदिवासी समाजाला प्रेरित होणारं असं संग्रहालय संस्कृतीचा वारसा जतन संवर्धन सगळं झालं पाहिजे. पण अध्यक्ष महोदय मुंबई सारख्या ठिकाणी या आदिवासींचे अनेक पाडे आहेत त्यामुळे या पाड्यांमध्ये सुद्धा अशी छोटी संग्रहालय करण्यासाठी निधी प्रस्तावित आहे आणि मी तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय आपल्या या वर्षीचा आदिवासी विकास विभागाचा निधी जवळजवळ 60% आपल्याकडे आहे. म्हणजे अजूनही तो निधी आपण पुढच्या आठवड्याभरामध्ये जरी दिला तरी सन्माननीय भीमरावांनी जो प्रश्न केला किंवा आशिषजींनी जो प्रश्न केला त्याला कुठे ना कुठे आपल्याला जोड देऊन हा प्रकल्प तर झालाच पाहिजे आणि मुंबईमध्ये या विशेष करून बोरिवली सारख्या आदिवासी पाड्यांमध्ये आपण ह्या पद्धतीने छोटे छोटे विकास करून संग्रहालयाच्या माध्यमातून आदिवासींच्या संस्कृतीचं जतन करणं त्यांची परंपरा आजच्या पिढीला दाखवणं आणि त्यातून प्रेरणा घेऊन आदिवासींची मुलं मुली शिकून मोठी होऊन या देशाला आधुनिकतेच्या दिशेने पुढे जात असताना त्याच्यामध्ये त्या मूळ प्रवाहामध्ये आदिवासींनी येणं याच्या बाबतीत सन्माननीय मंत्री महोदय प्रयत्न करतील का? अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की पाडे आहेत किंवा मुंबई सारखं शहर आहे अशा ठिकाणी पण हे लहान लहान म्युझियम केले पाहिजे. तर या ठिकाणी आम्ही यावर्षी ग्रामीण भागामध्ये सांस्कृतिक भवन बांधतोय त्याच्यामध्ये ब्लॉक लेवलला आपण त्या पद्धतीचे म्युझियम लहान त्याच्यामध्ये उपलब्ध करून देण्याचा आपण प्रयत्न करू. त्याचबरोबर जिल्हा स्तरावरचे जिथे जिथे बांधतोय आम्ही त्या जिल्हा स्तरावर म्युझियम आणि ट्रेनिंग सेंटर आणि सर्व याची व्यवस्था आपण त्या ठिकाणी निश्चितपणानं करणार आहोत आणि काही डिव्हिजन प्लेसला पण आपण करतोय. म्हणजे ज्या पद्धतीने आपण गोंडवाना नागपूर रिजनला करतोय तशाच पद्धतीचं नाशिकला सुद्धा आम्ही करण्याचं आमचं प्रस्तावित आहे. तर अशा पद्धतीनं सर्व दृष्टिकोनातून
त्या ठिकाणी सोय असेल. एक त्या जिल्ह्यातलं हुबेहुब त्या वेगवेगळे समाज आहे आदिवासी, त्यांचं चित्रीकरण त्या ठिकाणी उभं करून एक ट्रेनिंग सेंटरही असणार आहे. त्याच्यामुळे त्याचीही व्यवस्था त्या ठिकाणी असेल. त्याचबरोबर बाकीच्या सर्व व्यवस्था, लायब्ररी वगैरे, ट्रेनिंग सेंटर आणि जे काही त्या जिल्ह्यातल्या संस्कृती आहे, पोशाख आहे, दागिने आहे, त्यांचे शेतीचे अवजार, पूर्वी जे जे आपण यूज करत आलेलो आहोत त्या सर्वांचं प्रदर्शन आपण त्या ठिकाणी राहील याची व्यवस्था आपण करणार आहोत. विक्रम सावंत. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या सामाजिक न्यायाच्या या प्रश्नाशी किंवा या संबंधित जो आदिवासी विकासच्या संदर्भातल्या पश्चिम महाराष्ट्रात या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रश्नच घेतो अध्यक्ष महोदय. मोठ्या प्रमाणावर महादेव कोळी समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे. मग पुन्हा, सांगली, सातारा, कोल्हापूर, त्याचबरोबर सोलापूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे. आणि अध्यक्ष महोदय, या महादेव कोळी समाजाला आज दाखले या ठिकाणी बंद झालेले आहेत. ते दाखले कमीत कमी व्हेरिफिकेशनसाठी नंतर, मंत्री महोदय आमचं म्हणणं आहे की व्हेरिफिकेशन नंतर करावं, पण कमीत कमी त्यांचे जे प्रस्ताव आहेत ते प्रस्ताव तरी कमीत कमी तालुका लेवलला आणि प्रांत लेवलला स्वीकारण्यास सांगतील का? त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, या संदर्भातल्या या कोळी समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मंत्री महोदय या येणाऱ्या काळात लवकरात लवकर बैठक लावतील का? हा दुसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर पारधी समाज आहे आणि या समाजाच्या उच्चाटनासाठी या ठिकाणी त्यांना 2013 साली 189 घरं मंजूर झाली. मंत्री महोदय आपल्याला ते पत्रही दिलेलं आहे. तर 2013 साली मंजूर झालेली घरं आजही त्याचा फक्त पायाच आहे आणि तिथनं परत ती बंदच झालेली. एक, त्या नवीन नियमानुसार त्याचं व्हॅल्युएशन करून त्याचं नवीन नियमानुसार त्याचं घराचं समाविष्ट करतील का? आणि या संदर्भातली लवकरात लवकर मिटिंग लावतील का? अध्यक्ष महोदय, हा प्रश्न तसा स्कोपच्या बाहेरचा, परंतु तरी पण सन्मान्य सदस्यांच्या भावना लक्षात घेऊन याची एक बैठक घेण्यात येईल. ठीक आहे. हिरामन खोसकर साहेब. माननीय अध्यक्ष महोदय, केराम साहेबांनी तो मुद्दा उपस्थित केला आणि आशिष साहेबांनी प्रश्न म्हणजे विनंती आहे की नाशिक जिल्हा, नाशिक असेल, धुळा असेल, नंदुरबार असेल, या ठिकाणी पुणे, पुरंदर, मोठ्या, आता नाशिक जिल्ह्यामध्ये कमीत कमी 8 जिल्हे, 8 तालुके आदिवासी आहे आणि त्या ठिकाणी हे काही अशा वस्तू झाल्या तर त्या ठिकाणी काय आदिवासी बांधव, मुलं, तरुण मुलं सगळे विसरून गेलेले. तर ह्या बाबतीमध्ये आपले मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहे. जर प्रत्येक गावाला छोटे मोठे जे संग्रहालय झाले किंवा तालुक्याच्या ठिकाणी झाले, तिथे काही विसर पडला तरुण मुलांना, त्या ठिकाणी त्यांना ते सगळं याच्यात येतील सगळ्या वस्तू मागच्या पिढीतल्या जे काही आता बरेच मुलं विसरून गेले. तर या ठिकाणी खरोखर तालुक्याच्या ठिकाणी तरी मानलं पाहिजे. आणि संस्कृत भवनच्या बाबतीमध्ये आत्ताच मंत्री महोदय सांगितलं, आज परिस्थिती अशी आदिवासी भागामध्ये या ठिकाणी काही संस्कृत कार्यक्रम असतील, धार्मिक कार्यक्रम असतील, तर त्या ठिकाणी त्या गावामध्ये त्या ठिकाणी आदिवासी लोकांना त्या ठिकाणी तर माझी विनंती आहे का त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये 40 लाख म्हणा, 50 कोटीपर्यंत असं छोट्या छोट्या गावामध्ये जर झालं तर त्या लोकांना त्याचा फायदा होईल. आणि ते आता महागाई झालेली आहे, कुठं कार्यालयामध्ये ते लोक काही घेऊ शकत नाही. तर म्हणून माझी विनंती आहे गावी साहेब, आपल्या मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी प्रत्येक गावाला बांधून द्याल का, अशी माझी विनंती. अध्यक्ष महोदय, मी सांगितलं की सुरुवातीला बाजाराची गावं आहेत मोठे, त्या ठिकाणी अशा पद्धतीचं व्यवस्था आम्ही करायचं ठरवलेलं आहे. कारण आता नवीन मी सांगितलं ग्रामीण भागातील तालुका लेवल, जिल्हा लेवलच्या पद्धतीचे हे सांस्कृतिक भवन त्या ठिकाणी बांधणार आहे आणि त्या ठिकाणी प्रामुख्यानं जिल्हा स्तरावरचं म्युझियम आणि तालुका स्तरावरचं म्युझियम त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. त्याचबरोबर ट्रेनिंग सेंटरही त्या ठिकाणी असणार आहे आणि सर्व समाजाची काही लग्न असतील, काही वेगवेगळे मेळावे